जरूर प्रश्न हा प्रश्नाच्या स्कोपच्या बाहेरचा आहे, त्याची माहिती घेऊन पटलावर ठेवली जाईल. ठीक आहे. शेवटचा प्रश्न मिहीर कोटेचा जी बोला. C1 कॅटेगरीची बिल्डिंग जे तोडण्यात आल्यानंतर शेकडो परिवार हे बेघर होतात. 2 वर्ष 3 वर्ष 4 वर्ष 5 वर्ष देतो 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 बसा. मकान मालक त्याची आयोडी सुद्धा टाकत नाही. या लोकांना देतो, कोणी बसा. भाडा सुद्धा देत बसा, नाही. बसा, देतो. माझा खूप स्पेसिफिक प्रश्न त्यांचं आहे होऊ मंत्री दे. महोदयांना. त्यांचं होऊ दे. ज्या प्रकारे त्यांचं होऊ दे. मुंबई शहराचे प्रलंबित प्रकल्पांना म्हाडाद्वारे संरक्षण देण्यात आलेलं आहे, त्याच आधारावरती बैठकच मुंबई लावूया आता. उपनगरामध्ये जे C1 बैठक कॅटेगरीची लावूया ना. बिल्डिंग तोडण्यात आली आणि वर्षानुवर्ष तिकडे काहीच होत नाही, तर अशा बेघर मुंबईकरांना आपण संरक्षण देणार का? त्यांना काय भाड्याचं नियोजन करणार का? कारण तोडताना महानगरपालिकाचे अधिकारी मकान मालकांबरोबर बिल्डर बरोबर सेटिंग करून हे तोडतात. तर या मध्यमवर्गीय परिवारांना आपण न्याय कसा देणार याचं उत्तर आपण द्यावं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सदरू लक्षवेधी नगर विकासकडनं आता म्हाडाकडे मार्गक्रमण करते. माझी विनंती एवढीच आहे की हे सगळे प्रश्न जे आहेत ते माझ्या प्रश्नाच्या स्कोपच्या बाहेरचे आहेत. सन्माननीय सदस्य मेहरीबाईंनी जो प्रश्न या ठिकाणी मांडला या संदर्भातली माहिती पटलावर ठेवण्यात येईल. बोला. सागर साहेब बोला, काय हरकत आहे हा आपली? प्रश्न अध्यक्ष महोदय नगर विकास खात्याशी संबंधित आहे, म्हाडाचा संबंधित नाही. प्लीज ऐका अध्यक्ष महोदय. मंत्री महोदयांनी जो उत्तर दिलाय तो सकारात्मक आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री फायनान्स मिनिस्टरनी उत्तर दिलाय तो अतिशय सकारात्मक आहे. पण ते मुंबई शहराला लागू आहे. बेट मुंबई, तळ मुंबई. आम्ही मुंबई उपनगरची लोक आहोत. मंत्री महोदय, याच सभागृहाने कायदा मंजूर केला. परागळवणीने खासगी कायदा आणला होता की विकासकांनी किंवा डेव्हलपर्सनी किंवा मकान मालकांनी जर एका वर्षाचा आत डेव्हलपमेंट नाही घेतला तर सरकार त्या भाडोत्रीना स्वयं अधिकार देणार. पण त्याचा DCR तयार कन्वर्ट नाही केला, त्याचा कुठलाही कायदा नियम तयार करण्यात आले नाही आणि त्यामुळे 10 वर्षापर्यंत आपण करायचे. नगर विकास विभागाने DCR आपण अमेंड करायचा आहे, आपण नियमावली तयार करायची आहे, आपण करत नाही. म्हणून ज्यांची घरं तुटली ते 10-12 वर्ष, माझ्या मतदारसंघात 10 बिल्डिंग आहेत, 10 इमारत आहेत, लोक घराच्या बाहेर आहेत, लँडलॉर्ड डेव्हलप करत नाही. आपण DCR मध्ये ती प्रोव्हिजन केली पाहिजे आणि त्या प्रोव्हिजन मध्ये त्याचा लँडलॉर्डचा हिस्सा कसा सेव्ह करता येईल त्याशिवाय बांधता येणार नाही. तर आपण जशी ही काम मुंबई शहरामध्ये म्हाडाला दिलंय तशा पद्धतीने हा काम BMC ला द्या. विषय संपला. सागर साहेब तुमची हरकत खूप मोठी झाली. आता बसा. स्पेसिफिक प्रश्न असा आहे बस, बस. की आपण या संदर्भामध्ये मुंबईला जाऊन उपनगराच्या सर्व पक्षीय आमदारांना घेऊन बैठक घेऊन याचा DCR संदर्भात निर्णय करणार का? अध्यक्ष महोदय, मगाशी देखील सांगितलं की हा संपूर्ण मुंबई शहराचा प्रश्न आहे आणि मुंबई शहराचा प्रश्न जो मांडलेला आहे त्या प्रश्नाच्या बाहेरच्या स्कोप मधले प्रश्न आहेत. तर मी सगळी माहिती घेऊन पटलावर ठेवेल. प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 74 ठीक आहे. 948. हो तुम्हाला बोला ताई, बोला आपण. प्रश्न क्रमांक 74 948. अध्यक्ष चला महोदय, उत्तर काय झालं? अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे सांगितलं ना, अध्यक्ष झालं आता. महोदय, सांगितलं माझ्या त्यांनी, सांगितलं पैसा. मतदारसंघातील वाल्हेकरवाडी येथील आर्थिक दुर्बल घटकातील नागरिकांसाठी 2016 मध्ये 760 सदनिकांचा गृहप्रकल्प बांधण्याचे कंत्राट एलोरा कन्स्ट्रक्शन पार्ली यांना देण्यात येताना 42 महिन्यात म्हणजे 6/7/2019 पूर्वी पूर्ण करण्याची अट घालण्यात आली होती. अध्यक्ष महोदय, अधिकाऱ्यांच्या मेहरबानीमुळे कंत्राटाला 4 वेळा मुदतवाढ दिली. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी 2 क्रमांकांचे दिलेल्या उत्तरात कबूल केले आहे की कंत्राटदाराची अपेक्षा कामाची कमी गती आणि दुसरे कारण दिले आहे की कोविडच्या प्रादुर्भावामुळे. परंतु अध्यक्ष महाराज, कामाची मुदत 6/7/2019 पर्यंत होती, म्हणजे कोविडचा प्रादुर्भाव होण्यापूर्वी प्रकल्प पूर्ण करणे गरजेचे होते. अध्यक्ष महाराज, कंत्राटाला 4 वेळा मुदतवाढ देऊनही ती मुदत 31/5/2023 असतानाही जवळपास 7 महिने उलटून जाऊनही अद्यापही गृह प्रकल्पातील नागरिकांना सदनिका देण्यात आल्या नाहीत.
त्यांना एकीकडे गृह कर्जाचे हप्ते भरावे लागत आहेत तर दुसरीकडे घरभाडे भरावे लागत आहे आणि 20 मीटर करता 2 ते 2.5 लाख रुपयाची मागणी करण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, माझे स्पेसिफिक प्रश्न असे आहेत की एक, एलोरा कन्स्ट्रक्शनच्या ठेकेदाराला नियमबाह्यरित्या परत करण्यात आलेली दंडाची रक्कम व भाववाढच्या नावे जादा देण्यात आलेली 16 कोटी रुपयाची रक्कम शासन वसूल करणार का? 2, कंत्राटाला दंड माफ व 16 कोटी रुपये देण्याची शिफारस करणाऱ्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई करणार का? प्रश्न क्रमांक 3, MSEDCL कडून 20 मीटर करिता लाखो रुपयांची मागणी करणाऱ्यावर काय कारवाई करणार? आणि प्रश्न क्रमांक 4, गृह प्रकल्पातील सदनिकांना किती दिवसात सदनिकाचा ताबा देणार? आणि प्रश्न क्रमांक 5, प्राधिकरणाच्या कमीत कमी देण्यात येत असलेल्या गृह प्रकल्प त्या भागातील बिल्डर लॉबीच्या दबावामुळे रखडला असल्यास त्याची चौकशी करणार का? धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी वाल्हेकर वाडीचा जो 792 घराच्या प्रकल्पाच्या संदर्भात प्रश्न या ठिकाणी मांडला, त्याच्यामध्ये 1 रूम किचन 378 घरं आहेत आणि 1 BHK 414 घरं आहेत. आता हा प्रकल्प थोडाफार स्थानिकांच्या विरोधामुळे पुढे गेला, त्यावेळी काय घडलं, कशा पद्धतीने घडलं त्याचा उहापोह मी या ठिकाणी करत नाही, परंतु सदर प्रकल्पाला विद्युत पुरवठा, पाणी पुरवठा, STP सगळी कामं पूर्ण झालेली आहेत. डिसेंबर 2023च्या अखेरपर्यंत 115 लाभार्थ्यांना पहिली लॉटरी काढून घरही अदा केली जाणार आहेत आणि दुसरी लॉटरी देखील 2024 जानेवारीला काढण्याचं नियोजन आहे. जयकुमार गोरेजी. मंत्री महोदयांनी उत्तर दिलं आणि उत्तरात आत्ताच सांगितलं की पाणी आणि लाईटची व्यवस्था झालेली आहे. अध्यक्ष महोदय, उत्तरात स्पष्ट सांगितलेलं आहे की अजून बिल्डिंगला पाणी, त्या प्रोजेक्टला पाणी महापालिकेकडून मिळालेलं नाही, लाईट मिळालेली नाही. हा तर विषय आहे, मंत्री महोदयांनी हे स्पष्ट करावंच. पण अध्यक्ष महोदय, संबंधित कॉन्ट्रॅक्टर बद्दल ही महापालिकेचं प्रशासन एवढं उदार आहे की या प्रकल्पामध्ये अध्यक्ष महोदय 4 वेळा मुदतवाढ दिली. मध्येच कारण दिलं की कोविडचा कालखंड, त्याच्या अगोदर त्याची मुदत संपत होती आणि हे झाल्यानंतर संबंधित कॉन्ट्रॅक्टरला पेनल्टी केली अध्यक्ष महोदय. आणि पेनल्टी केली असताना अध्यक्ष महोदय, संबंधित कॉन्ट्रॅक्टरला शासनाच्या निर्धारित प्रत्यक्ष भाववाढीच्या निर्देशांकानुसार 16 कोटीची अतिरिक्त रक्कम अदा केली. अध्यक्ष महोदय, संबंधित कॉन्ट्रॅक्टरनं कामाला विलंब केला. संबंधित विलंब करण्यामुळे संबंधित लाभार्थीचं एवढं प्रचंड मोठं नुकसान झालं, त्याला पेनल्टी केली. पेनल्टी केल्यावर अध्यक्ष महोदय त्याला भाववाढीनुसार अध्यक्ष महोदय रक्कम वाढवून दिली. अध्यक्ष महोदय, संबंधित प्रकल्पामध्ये संबंधित अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरनं साठगाठ करून 16 कोटी रुपये तर हडप केलेच केले. संबंधित आज अखेर त्या सदनिकांचा अध्यक्ष महोदय ताबा मिळालेला नाही. अध्यक्ष महोदय, या प्रक्रियेमध्ये अधिकारी आणि संबंधिताची चौकशी करणार का? जे पैसे 16 कोटी रुपये अदा केलेले आहेत त्या 16 कोटीची वसुली करणार का? आणि संबंधितांना आजपर्यंत कॉन्ट्रॅक्टरनं ज्या सदनिका वेळेत द्यायला पाहिजे होत्या त्या दिल्या नाही, त्या संदर्भात काय कारवाई करणार? अध्यक्ष महोदय, संबंधित स्थानिकांचा विरोध होता, या सगळ्या गोष्टी होत्या. आता या सगळ्या गोष्टीवर मार्ग निघालेला होता त्याच वेळी आणि संबंधित कालावधी देत असताना याचा सगळ्याचा विचार केला होता. या संदर्भात अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा त्यांनी लिहिलेला आहे याच्यामध्ये की भाववाढीचा प्रस्ताव पेंडिंग आहे अध्यक्ष महोदय, आणि तो प्रस्ताव पेंडिंग आहे. फक्त आता प्रश्न आला म्हणून त्यांनी सांगितलं की अदा केली नाही रक्कम, ती सुद्धा रक्कम अदा करण्याचा यांचा डाव होता. अध्यक्ष महोदय, संबंधित 16 कोटीची वसुली सरकार करणार का? संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करणार का? आणि मंत्री महोदय, अजूनही हा प्रोजेक्टला लाईट पाणी नाही. आपण उत्तरात असं कसं म्हणू शकता की प्रोजेक्ट कंप्लीट झालाय? याचं स्पष्टीकरण मंत्री महोदय देणार का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडला, हे काम 2016ला सुरू झालंय आणि 2019 अखेरीस हे काम संपूर्ण आवश्यक होतं. कोविडचा कालावधी बघता आणि त्याच्यानंतर कोविडमध्ये जे सरकारनं निर्णय घेतलेले होते, GR काढलेले होते, त्याच्यामुळेच त्यांना 16 कोटी रुपयाची वाढ मिळालेली आहे. अतिरिक्त वाढ महानगरपालिकेनं स्वतःहून कुठेही दिलेली नाही, शासनाच्या GR प्रमाणे दिलेली आहे. आणि दुसरी महत्वाची मी गोष्ट या ठिकाणी सांगेन की जे अदा करायचं बिल आहे या संदर्भामध्ये, साहेब अध्यक्ष महोदय, मी पूर्ण प्रश्न शांतपणाने त्यांचं ऐकून घेतलेलं आहे, माझं देखील त्यांनी शांतपणाने ऐकून घ्यावं. आणि याच्यामध्ये पाणी पुरवठा, वीज ही सगळी जोडणी करण्यात आलेली आहे.
अदा करायचं जे बिल आहे त्याची क्वांटिटी किती आहे काय आहे हे नक्की तपासलं जाईल. परंतु कुठेही महानगरपालिकेनं एखाद्या ठेकेदाराला फेवर करावं यासाठी शासनाच्या निर्णयाच्या पुढे जाऊन काही काम केलेलं नाही हे देखील मला या ठिकाणी नमूद करायचं आहे. कॉन्ट्रॅक्टरनं कामाला उशीर केला आणि उशीर केल्यामुळं अध्यक्ष महोदय भाववाढ देणं हे कायद्यात आहे का? संबंधित काम वेळेत न करणं ही कॉन्ट्रॅक्टरची चूक आहे. एका बाजूला त्याला पेनल्टी करता आणि दुसऱ्या बाजूला भाववाढ अध्यक्ष महोदय देता. हे कुठल्या कायद्यात बसतं अध्यक्ष महोदय? आणि मंत्री महोदय त्याचं समर्थन कसं काय करू शकतात? अध्यक्ष महोदय, संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी होणं अपेक्षित आहे आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करत असताना संबंधित अधिकाऱ्यांच्यावर झाली पाहिजे. आपण समर्थन कसं करतो सावरतात अध्यक्ष महोदय याचं स्पष्टीकरण करा. अध्यक्ष महोदय, मी कुठच्याही गोष्टीचं समर्थन केलेलं नाही. सन्माननीय सदस्यांनी सांगितलेली माहिती ही योग्य आहे ती तपासून घेऊ, परंतु काही नियमबाह्य झालेलं नाही हे मला स्पष्टपणानं सांगितलं पाहिजे. मुद्दा असा राहतो, अधिकाऱ्यांनी जर चूक केली तर त्याच्यावर कारवाई करायला शासन काही पाठीपुढे बघणार नाही. परंतु शासनानं, सन्माननीय अध्यक्ष महोदय आपण आता मला संरक्षण द्या, शासनानं जे निर्णय घेतलेले आहेत, शासनाने जे GR काढलेले आहेत त्याच पद्धतीनं अंमलबजावणी झालेली आहे. आणि मी दुसरं देखील सांगितलं की अदा करायचं बिल जे शिल्लक आहे त्याच्या संदर्भातला तपास करून त्याला अदा करू. प्रश्न क्रमांक 5. ठीक आहे, 1 मिनिट. भीमराव अण्णा आपण विचारा. चला. अध्यक्ष महोदय, खर तर हा गृह प्रकल्प सुरू होण्यापूर्वी त्याचं टेंडर काढलं जात असतं आणि टेंडर काढल्याच्या नंतर त्याच्यामध्ये अटी शर्ती ठरलेल्या असतात. ज्यावेळेस टेंडर काढला असेल त्यावेळेस आपण त्याचे वृत्तपत्रामध्ये जाहिरात देत असतो. ज्यावेळेस ज्यांचा विरोध होता अशा विरोधकांनी त्यावेळेस त्यांचा विरोध पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये नोंदवला का, हा माझा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न माझा असा राहील की या ठिकाणी आता हा गृह प्रकल्प सुरू झाल्याच्या नंतर ह्याला उशीर झाले तर आपण त्याला दंड आकारत असतो. दंड आकारल्याच्या नंतर त्या दंडाची रक्कम पुन्हा परत त्या मूळ ज्यांनी दंडाची रक्कम ही पुन्हा परत करावी लागत असते. तर ही अशा दंडाची रक्कम आपण पुन्हा वसूल करणार का? आणि हा गृह प्रकल्प किती दिवसामध्ये, आता आपण सांगितलेलं की हा गृह प्रकल्प पूर्ण झालेला आहे, तर या ठिकाणी हा केव्हा पूर्ण होणार आहे असे? अध्यक्ष महोदय, दंडाची रक्कम वसूल केली नाही हे चुकीचं रेकॉर्डर येऊ नये. कारण दंडाची रक्कम ही 1,60,00,000 रुपये होती आणि शासनानं जो निर्णय घेतला, GR जो काढला त्याच्यातनं त्यांना 58,00,000 रुपयाची सूट मिळाली आणि 1,10,00,000 रुपये दंड त्यांनी जमा केलेला आहे. तरी देखील सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला तो तपासून बघण्यात येईल. विरोधी पक्ष नेते. अध्यक्ष महोदय, प्रश्न अगदीच म्हणजे मंत्री महोदय, आपण त्या विषयाचा रोख आपण बघितला पाहिजे की हा प्रकल्प 2019 मध्ये पूर्ण व्हायला पाहिजे होता. कारण 2019 मध्ये हा प्रकल्प पूर्ण झाला असता, कारण त्याची मुदतच 42 महिने होती. आणि कोविड कधी आला आपल्या सगळ्यांना माहित आहे. 20 मध्ये कोविडची सुरुवात झाली, 19 मध्ये सुरुवात झाली. जवळपास 46 महिने हा प्रकल्पाला विलंब झाला. आता पहिले 42 महिने, नंतर हे 46 महिने, आता 23 मध्ये प्रकल्प पूर्ण नाही. आणि वरून त्याला आपण जे दंड आकारलाय त्याच्यातूनही कोविडचं कारण दाखवून जो GR काढला त्यामध्ये अर्थात त्यांनी जमा केले, ह्या गोष्ट वेगळी, पण त्यामध्ये सूट दिली अध्यक्ष महोदय. 58,70,000 रुपये ही त्यामध्ये त्याला सूट दिली. 1,61,61,00,000चा दंड आकारला होता त्यातून. प्रश्न असा आहे की त्या मुदतीमध्ये कुठलाही कोविड नव्हता. 19 पर्यंत प्रकल्प पूर्ण होणे अपेक्षित होता. आता तो म्हणेल वाढीव रक्कम पुन्हा मागणार, तो क्लेम करणार, तुम्ही मुदतवाढ देत आहात. म्हणजे साधारणतः 16चा प्रकल्प 2016ला या प्रकल्पाला मंजुरी मिळाली, कार्यादेश दिला 7 जानेवारी 2016ला. आणि 72 कोटीचा प्रकल्प आता पुन्हा 200 कोटीवर जाईल. ही वाढीव या महानगरपालिकेवरचा बोजा कोण सहन करेल? या सगळ्याचं उत्तर एवढंच आहे की मुदतीत त्यांनी काम पूर्ण केलं नाही, तो कंत्राट रद्द करावा, कंत्राटदारावर आपण कारवाई करावी, त्याला ब्लॅकलिस्टेड करण्याची आवश्यकता आहे. आणि तिसरा महत्वाचा प्रश्न, हे प्रकल्प वाढीस जे जबाबदारी अधिकारी आहेत त्यांना सुद्धा जबाबदार धरून आपण कारवाई करणार का? महोदय, विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार साहेबांनी जो मुद्दा मांडला त्याचं उत्तर मी
हो दादा, त्याचं उत्तर मी ऑलरेडी दिलेलं आहे. जरी 2019ला हा कोविड आला नसला, 2020ला जरी आला असला, तरी स्थानिकांच्या विरोधामुळे देखील हा प्रकल्प पुढे गेलेला आहे. म्हणजे ज्यावेळी भूमिपूजन होतं त्या भूमिपूजनाच्या दिवशी देखील भूमिपूजनाचा मंडप पाडून टाकण्याचं काम तिथल्या स्थानिकांनी केलेलं होतं. तो रोष होता, त्याच्यामुळे काम सुरू करायला त्यावेळीच 8 ते 10 महिने उशीर झाला. त्याच्यानंतर स्थानिकांना समजवण्यात आलं आणि मग काम सुरू करण्यात आलं आणि नियमाप्रमाणेच त्यांना सूट देण्यात आलेली आहे. चला आता पुढे जाऊया. शेवटचा प्रश्न अमित देशमुखजी. अध्यक्ष महोदय, आणि आता पुढे जाऊ. मंत्री महोदयांनी राज्यातील या बसस्थानकांच्या संदर्भामध्ये हा प्रश्न आहे. मंत्री महोदयांना मी चौथा. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 5. अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक 5. अध्यक्ष महोदय, छाप्याप्रमाणे. अध्यक्ष महाराज, बसस्थानकाच्या संदर्भात मी स्पेसिफिक असा प्रश्न विचारलेला होता की अनेक बसस्थानकाची दुरावस्था झालेली आहे. बसस्थानक बांधून विशेषतः श्रीरामपूर मधील 50 वर्षापेक्षा अधिक काळ लोटलेला आहे. बसस्थानकाच्या आजूबाजूला जे रस्ते आहेत त्याची उंची वाढली आहे. बसस्थानकाची जी जागा आहे ती खाली गेलेली आहे. त्याचा परिणाम थोडासा जरी पाऊस झाला तरी बसस्थानकाच्या परिसरात प्रचंड पाणी साचतं. 50 वर्षापूर्वीच्या जुन्या इमारती असल्यामुळे त्या मोडकळी झाल्यात, जीर्ण झाल्यात. त्यामुळे प्रवाशाची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होते. या संदर्भात बसस्थानकाच्या दुरुस्तीसाठी आम्ही मागणी केली तेव्हा निधीची अडचण सांगण्यात आली. बऱ्याच सदस्यांना या विषयावरती प्रश्न विचारतात, त्यामुळे थोडक्यात विचारलं तर सगळ्यांना संधी मिळेल. विशेषतः श्रीरामपूर येथील बसस्थानकाबाबत बसस्थानकाच्या शेजारी महामंडळाची 8 एकरापेक्षा अधिक जागा आहे. ती जागा आणि बसस्थानकाची जागा एकत्रित करून तिथे बीओटी तत्वावर मोठ्या चांगल्या पद्धतीचं एक संकुल बांधता येऊ शकतं. प्रवाशासाठी सोयीचं बसस्थानक बांधता येऊ शकतं आणि ती विकसित करावी अशी मागणी आम्ही 2020 साली केली. त्यासाठीचे सर्व आराखडे, त्याच्या सर्व मान्यता विभागामार्फत पाठवण्यात आल्या. सातत्याने त्याबाबत आम्ही पाठपुरावा करतो आहोत. परंतु यामध्ये केवळ विकासकाचा प्रतिसाद नाही असं कारण देऊन ते होत नाहीये. शासनाकडे आम्ही वारंवार पाठपुरावा करत असताना शासनाने एकतर निधी उपलब्ध करून द्यावा किंवा बीओटी तत्वावरचा प्रस्ताव तातडीने मंजूर करावा ठीक अशा आहे, स्वरूपाचा चला प्रश्न उत्तर विचारला. घेऊया. त्यांना समजला प्रश्न. अध्यक्ष महोदय, आपण राज्यव्यापी जर बसस्थानकांच्या संदर्भामध्ये विचार केला तर साधारणतः 577 एकूण बसस्थानक आपल्या राज्यामध्ये एसटी प्रशासनाचे त्या ठिकाणी आहेत. या 577 पैकी 45 बसस्थानक यापूर्वीच बीओटी तत्वावर पूर्ण करण्यात आलेले आहेत. विभागाच्या माध्यमातून जो निधी विभागाला उपलब्ध होतो त्या निधीच्या माध्यमातून साधारणपणे 72 बसस्थानकांचं त्यात चांगलं काम त्या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेलं आहे. 70 बसस्थानकांचं काम त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे आणि चालू वर्षाला साधारणपणे 402 कोटी रुपयाची तरतूद प्रस्तावित करण्यात आलेली असून या माध्यमातून 97 बसस्थानकांचं नूतनीकरण त्या ठिकाणी केलं जाणार आहे. अध्यक्ष महोदय, प्रश्न प्रमुख जो होता हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान, खरं म्हणजे प्रश्न या संदर्भातला विचारण्यात आलेला होता. या अभियानाच्या अंतर्गत साधारणपणे लोक सहभागातून आणि आपलं गाव आपलं बसस्थानक या संकल्पनेतनं त्यातल्या त्यात स्वच्छतागृह असेल, तो परिसर त्या ठिकाणी दुरुस्त करण्याच्या संदर्भातला विषय असेल आणि या अभियानाच्या अंतर्गत लोकसहभागातनं मोठ्या प्रमाणात रंगरंगोटी दुरुस्तीकरण या माध्यमातून संपन्न होत आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, राज्यभरातील साधारणतः 193 बसस्थानकाचा परिसर
कॉन्क्रिटीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून साधारणतः 500 कोटी रुपये आणि बस स्थानक रंगरंगोटी करण्याच्या आणि दुरुस्तीच्या संदर्भामध्ये 100 कोटी कालच माननीय मुख्यमंत्री महोदय आणि MIDCचे उद्योग मंत्री महोदय यांच्यामध्ये एक सामंजस्य करार त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि या निधीच्या माध्यमातून आपली सूचना अतिशय रास्त आहे की जे काही बस स्थानक आहे त्या परिसरामध्ये पाणी साचतंय, स्वच्छतेची काही दुरावस्था आहे आणि म्हणून या निधीच्या माध्यमातून या समंजस कराराच्या माध्यमातून साधारणतः 193 बस स्थानकांचं कॉन्क्रिटीकरण त्या ठिकाणी संपन्न केलं जाईल आणि 100 कोटी रुपयाच्या माध्यमातून किरकोळ दुरुस्ती आणि रंगरंगोटीचे काम त्या ठिकाणी केली जातील. गुट्टे साहेब बोला. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये पूर्णा तालुक्यामध्ये बसस्टँडला जागा आहे, सगळं आहे, पण एवढं जीर्ण झालेलं आहे बसस्टँड, त्या बसस्टँडला पूर्ण मोडकळीस आलेलं बसस्टँड आहे आणि कुठलीही तिथं म्हणजे यात्रेकरूसाठी सुविधा नाहीये. तर ते आपण बसस्टँड बांधून देणार का आणि तिथं सगळी सुख सुविधा उपलब्ध करणार का? नंबर 1. नंबर 2, पालम तालुका होऊन जवळजवळ 22-23 वर्ष झालं त्या पालम तालुक्यामध्ये बसस्टँडला जागाही नाही आणि बसस्टँडही नाही. ते आपण जागा उपलब्ध करून बसस्टँड बांधून देणार का? असे माझे स्पेसिफिक 2 प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला जे यापूर्वीच उत्तर दिलेलं आहे त्याच्यामध्ये पहिलं जो काही काम आपण सांगितलंय त्याचा समावेश करता येईल का ते तपासून बघू आणि नवीन बस स्थानकाच्या संदर्भामध्ये माहिती घेऊन पटलावर ठेवली जाईल. मनीषाताई. अध्यक्ष महोदय, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अंतर्गत माझ्या दहिसर विधानसभेतील सुकरवाडी बस डेपोची दयनीय अवस्था झाली आहे. अध्यक्ष महोदय, सदर बस डेपो मधून रत्नागिरी, पालघर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, पुणे, धुळे, नाशिक, नंदुरबार या भागात जाणाऱ्या प्रवाशांची गैरसोय होते. तरी सन्माननीय मंत्री महोदयांना माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत की दहिसर विधानसभेतील सुकरवाडी बस डेपो विकसित करण्यासाठी BOT धोरणानुसार आराखडा तयार करून विकसित करणार का? हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे, सदर डेपो विकसित करण्यासाठी शासनाकडे पत्रव्यवहार करून सुद्धा त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. ती कारवाई दिरंगाईचे कारण काय? उत्तर. अध्यक्ष महोदय, BOT या संदर्भामध्ये 186 बस स्थानकांचे प्रस्तावित आहेत. त्याच्यापैकी 40 निविदा आता लवकरच त्या ठिकाणी काढण्यात येणार आहेत. अध्यक्ष महोदय, BOTच्या संदर्भामध्ये जे काही यापूर्वी दुर्दैवाने त्याला प्रतिसाद फारसा मिळालेला नाही. यापूर्वी 11 निविदा BOTच्या संदर्भात काढल्याच्या नंतर फक्त 2 प्रकल्पांना त्या ठिकाणी प्रतिसाद मिळालेला आहे आणि म्हणून या संदर्भामध्ये काय सुधारणा करणं गरजेचं आहे यासाठी सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली एक BOT च्या संदर्भामध्ये कमिटी स्थापन करण्यात आलेली आहे. त्या कमिटीच्या अहवालाच्या नंतर त्याच्यामध्ये निश्चितपणे काय काय त्रुटी आहेत त्या त्रुटी दुरुस्त केल्या जातील. साधारणपणे आताच्या घडीला BOT तत्वावर 30 वर्षाचा जो कालावधी दिला जातो लीजचा त्याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे अशा प्रकारच्या सूचना विकासकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी येत असतात आणि म्हणून या कमिटीच्या माध्यमातून जो काही अहवाल प्राप्त होईल त्या पद्धतीने त्या ठिकाणी त्याच्यात सुधारणा करून BOT तत्वावर ही कामं घेतली जातील. प्रकाश आंबेडकरजी बोला. अध्यक्ष महोदय, राज्यातल्या ST स्टँडना दुरुस्तीसाठी आणि नवीन बांधण्यासाठी सरकारने अत्यंत चांगल्या पद्धतीने पैसे दिलेत आणि त्या पैशाचा योग्य विनियोग व्हावा अशा पद्धतीची अपेक्षा असते. परंतु दुर्दैवानं या ST विभागातल्या ज्या पद्धतीचं कामकाज चाललंय त्या कामकाजाची चौकशी करण्याची खूप आवश्यकता आहे. माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या गावामध्ये 40 वर्षांपूर्वी बांधलेल्या ST स्टँडला 1-1.5 कोटी रुपये खूप मेहनत करून मी लावले. परंतु दुर्दैवानं पहिलं बरं होतं पण आताच नको अशी म्हणायची पाळी आली. अशा पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये क्वालिटी कंट्रोल तिथलं काय करतंय, तिथले अधिकारी आणि इंजिनियर यांचे लागेबांधे असल्यामुळे अशी अनेक कामं जी सिव्हिल वर्क्स आहेत त्याच्याबाबतची तक्रारी अनेक आहेत. माझी अशी विनंती आहे मंत्री महोदयांना की या प्रश्नाच्या अनुषंगानं कोल्हापूर जिल्ह्यातली जी काही ST स्टँडची दुरुस्तीची आणि विभागातली सगळी कामं असतील
त्या कामाची क्वालिटी कंट्रोलच्या किंवा एकूण सगळ्या यंत्रणेबद्दल ज्या पद्धतीने गंभीर असे आक्षेप आहेत त्याची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा सस्पेंड करण्याबद्दल, जर चुकीचे आणि दोषी असतील तर. कारण माझ्या इथं माझ्या गावातलं स्टँड खूप आत्मीयतेने मी बांधलं, परंतु दुर्दैवानं आमचं गाव मला नावं ठेवायला अशी अवस्था झाली. तर माझी विनंती आहे की चुकीचं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याबद्दल अत्यंत चांगल्या पद्धतीची कडक भूमिका घेऊन 1 महिन्यामध्ये कोल्हापुरातल्या सिव्हिल वर्क्स ज्या असतील एसटीची त्याच्याबद्दलचा निर्णय आपण घ्याल काय? सन्माननीय आमदार उत्तर होते. आंबेडकर साहेबांनी जो कोल्हापूर जिल्ह्यातला मुद्दा उपस्थित केलेला आहे त्या कामाची निश्चितपणे तांत्रिक पद्धतीने चौकशी केली जाईल आणि त्या चौकशीमध्ये जो दोषी असेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. खोडकेताई मध्ये बसलाय. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आमच्या अमरावती शहरामध्ये मध्यभागी बस स्थानक आहे आणि हे 70 वर्षाचं जुनं आहे. इतकं शिकस्त झालंय की त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांना पावसाळ्यामध्ये उभं राहता येत नाही, बसता येत नाही, विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. स्वच्छतागृह सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्थित नाही आहे. परंतु या बस स्थानकाला लागून असणारं गॅरेज आहे आणि अमरावती शहरामध्ये दुसरं गॅरेज आहे. म्हणून या ठिकाणी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, माझा प्रश्न असा आहे की अमरावती शहरामध्ये जे एकदम पॉइंटेड प्रश्न विचारा. बऱ्याच लोकांना जे गॅरेज आहे ते दोन्ही मिळूनचा एक प्रस्ताव आपल्याकडे पाठवलाय. म्हणून अमरावती शहरामध्ये नवीन बस स्थानक बनत असताना जे असणारं गॅरेज आहे आणि त्याच्यासोबत असणारे जे बस स्थानक आहे या दोन्ही मिळूनचा एक नवीन प्रस्ताव पाठवला आहे. त्याला आपण लवकरात लवकर मान्यता देणार काय आणि किती दिवसात त्याचे आपण काम चालू करणार? ठीक आहे मंत्री महोदय, एकच मिनिट. अध्यक्ष या महोदय. प्रश्नावरती एकूण मला या विषयावरती 20 प्रश्न प्राप्त झाले आहेत आणि या 44 सदस्यांनी हे प्रश्न मांडलेले आहेत. असं असताना हा अत्यंत विषय महत्वाचा असल्यामुळे उद्या या विषयातली आपण लक्षवेधी लावून चर्चा घेऊ. मंत्री महोदय उत्तर उद्या स्पेशल सिटिंगला घेऊ. अध्यक्ष महोदय, बोला. सभागृहाच्या भावना बघितल्याच्या नंतर थोडस विस्तृतपणे या प्रश्नाचं मी उत्तर देऊ इच्छितो. म्हणून लावली आहे. अध्यक्ष महोदय, राज्यव्यापी जर आपण विचार केला तर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे एकूण 251 बस आगार आहेत आणि 577 बस स्थानक त्या ठिकाणी आहेत. अध्यक्ष महोदय, भाडे तत्वावर साधारणतः 467 बसेस आणि स्वमालकीच्या 15,795 बसेस आहेत आणि साधारणपणे प्रतिदिन प्रवासी 54 लाख प्रवासी या बसेसमधनं अध्यक्ष महोदय प्रवास करत असतात. अध्यक्ष महोदय, बोला मंत्री महोदय बोला. अध्यक्ष महोदय, 1.5 मिनिटं राहिले. बीओटी तत्वाच्या संदर्भामध्ये जी काही त्याच्यामध्ये ज्या काही त्रुटी आहेत मी आताच आपल्याला उत्तर देताना सांगितलं की साधारणपणे या संदर्भामध्ये एक कमिटी गठीत करण्यात आलेली आहे सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली आणि साधारणतः एवढ्या महिन्याभरामध्ये त्याच्या आत त्या कमिटीचा अहवाल सादर होईल आणि एकंदरीत सगळ्या सभागृहाच्या ज्या भावना आहेत येणाऱ्या 2 महिन्याच्या आत संपूर्ण राज्याच्या बस स्थानकांचं चित्र कसं बदलेल त्या दृष्टिकोनातून एक निर्णायक निर्णय त्या ठिकाणी घेतले जातील. नितेश राणे देतो त्यांचा. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय सकारात्मक उत्तर देत आहेत, त्याचा काय विषय नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हे जे काय काम हे बोलतायत की 2 महिन्यामध्ये सुरू होणार. अध्यक्ष महोदय, 22-23च्या अर्थसंकल्पामध्ये या सगळ्या गोष्टी जाहीर झाल्या. आतापर्यंत जे काही सगळ्या पद्धतीने कामं सुरू झाले ते झालेले नाहीत. ते कधी सुरू होणार? एक कारण का 2 महिन्याचा काळ दिला असला तरी पण अध्यक्ष महोदय आत्ताच्या ह्या बसस्थानाची परिस्थिती अतिशय वाईट आहे. दुसरा अध्यक्ष महोदय, बसस्थानाबरोबर एकंदरीत एसटीची जे काय म्हणजे फेऱ्या असतील किंवा ग्रामीण भागामध्ये चालणार त्याच्या अनियमितता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणून येणाऱ्या महिन्यामध्ये 15 दिवसामध्ये मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. लावणार का? उद्या त्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उद्या लक्षवेधीत उत्तर द्या. चला लेंग घ्या लेंग. उद्या लक्षवेधीत पहिला प्रश्न तुमचा. गुरुवार दिनांक 7 डिसेंबर 2023 रोजीची तारांकित प्रश्नोत्तराची यादी सभागृहाच्या पटलावर ठेवणे. महोदय, मी आपल्या अनुमतीने गुरुवार दिनांक 7 डिसेंबर 2023 रोजीची तारांकित प्रश्नोत्तराची यादी सभागृहाच्या पटलावर ठेवते. गुरुवार दिनांक 7 डिसेंबर 2023 रोजीच्या तारांकित प्रश्नांची यादी सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली.
कागदपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवणे गृहनिर्माण मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास अधिनियम 1976च्या कलम 170च्या पोट कलम 2 अन्वये महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण यांचा सन 22-23 या वर्षाचा वार्षिक प्रशासन अहवाल सभागृहासमोर ठेवतो. वार्षिक प्रशासन अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. स्थगन प्रस्ताव. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. पुढे घ्या. प्रत्येक विषय आता आज आपल्याला लक्षात असेल अध्यक्ष महाराज की राज्यातील 32 जिल्ह्यातील सेवानिवृत्त पोलिसांनी सादर करा. मी तपासून समितीकडे उतरत्या वयातील व अरात्र 24 तास मी कुटुंबाकडे तपासल्याशिवाय कसं बोलायला दुर्लक्ष देऊ मी करून तुम्हाला? जनसेवा करून सन्मानाने सेवानिवृत्त झालेल्या पोलिसांच्या अनेक समस्या आहेत अध्यक्ष महाराज. पोलिसांना मिळत असलेले महाराष्ट्र राज्य पोलीस आरोग्य कुटुंब योजना सेवानिवृत्त पोलिसांनाही लागू करण्याची आवश्यकता असणे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, सध्या केंद्रीय सुरक्षा निवृत्त कर्मचाऱ्यांना अशी योजना चालू आहे. तशीच सेवानिवृत्त पोलीस 500 रुपये व एसपी डीवायएसपी पर्यंत पोलीस अधिकारी 1000 रुपये प्रति महिना पेन्शन मधून कपात करून देण्यास तयार असल्याने तसेच शासनावर त्याचा भार देखील पडणार नसल्याने अशी योजना लागू करण्याचे मागणी होत आहे अध्यक्ष महाराज. आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज की काही वर्ष अगोदर पासून मुंबई महानगरपालिका सारखी पोलिसांच्या एका मुलास भरती करून घेतले जात आहेत. त्याच धर्तीवर भरतीत कोटा न देता पोलिसांच्या एकतरी मुलास भरती करण्याची गरज या ठिकाणी आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, आपण पाहतोय की पोलीस वेलफेअर फंडामार्फत चालवित असलेले मीटिंग लग्न कार्य हाल 2 महिन्यापासून एक वेळ सेवानिवृत्त पोलीस संघटनेस मीटिंग करिता मोफत देण्याच्या बाबतही अध्यक्ष महाराज त्यांची एक मागणी आहे. अध्यक्ष महाराज, पोलीस कर्मचारी वर्गामध्ये पसरलेली तीव्र नाराजी अशा या गंभीर विषयी चर्चा करण्यासाठी अध्यक्ष महाराज सरकारने लक्ष घालावं. कारण की हे आपल्या 24 तास आपण आता पाहतो अध्यक्ष महाराज की आपल्या या अधिवेशनाच्या काळात नागपूरमध्ये जे काही मोर्चे येतात ते आम्ही रोज पाहतो अध्यक्ष महाराज. ते आपल्या पोलिसावर किती मोठा भार असतो. रात्रभर ते बिचारे जागत असतात आणि ते आपल्या वयाचं सगळं आयुष्य याच्यामध्ये टाकतात. आणि म्हणून त्यांच्या सेवानिवृत्तीच्या नंतर पोलिसांना ज्या पद्धतीनं आपल्या राज्यामध्ये एक सुरक्षितता असली पाहिजे ती आपल्या राज्यामध्ये नाही आहे अध्यक्ष महाराज. ते त्याच्यामध्ये थोडंसं सरकारने लक्ष घालावं. त्याचप्रमाणे अध्यक्ष महाराज, पंचायत समिती सदस्यांचा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, आपण जिल्हा परिषदला निधी देतो, ग्रामपंचायतला निधी देतो, पण ही जी काही पंचायत समितीचं एक आपलं स्ट्रक्चर आहे अध्यक्ष महाराज, त्याच्यामध्ये या पंचायत समितीमध्ये कुठली निधी येत नाही अध्यक्ष महाराज. आणि म्हणून पंचायत समिती सदस्यांनाही सुद्धा आणि ज्याप्रमाणे आपण अध्यक्ष महाराज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये जिल्हा परिषद सदस्यांना मतदानाचा अधिकार देतो, सभापतींना देतो, तसं पंचायत समिती सदस्यांना सुद्धा मतदानाचा अधिकार मिळावा ही भूमिका. पृथ्वीराज चव्हाण साहेब. अध्यक्ष, अत्यंत महत्वाच्या विषयाकडे सभागृहाचं लक्ष या स्थगन प्रस्तावाच्या माध्यमातून मांडू इच्छितो. अध्यक्ष महोदय, 15व्या वित्त आयोगाच्या नियमाप्रमाणे 2021 ते 2025-26च्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राला एकूण 22,713 कोटी निधी हा फक्त ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांना मिळणार आहे. 22,000 कोटी हा महाराष्ट्राचा हक्काचा निधी आहे. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे की ज्या ग्रामपंचायती, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या नाहीत, ज्या ठिकाणी प्रशासक आहे त्या ठिकाणी केंद्राचा निधी मिळणार नाही. त्यानुसार आपल्या ग्रामीण विकास मंत्रालयाने GR काढलेला आहे. GR काढलेले ते मिळणार. अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यामध्ये जवळजवळ 2 वर्ष या ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यामुळं हा जवळजवळ 8,000चा हक्काचा निधी ग्रामीण भागातल्या जनतेला मिळणार नाही. मग त्यामुळं शासनाला माझी विनंती आहे की हा निधी तर मिळाला पाहिजे, परंतु त्यापेक्षा महत्वाचे म्हणजे निवडणुका झाल्या पाहिजे.
या निवडणुका अंतर्गत जे राजकीय आरक्षण आहे SC ST ओबीसीना देतो हे पण प्रगत झालेले मिळालेलं नाहीये आणि हा राज्याच्या ग्रामीण भागावर राज्यावर फार मोठा अन्याय आहे आणि त्यामुळे ताबडतोब या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका घेण्याबद्दल आणि हा निधी हा केंद्र शासनातून आपल्याकडे मिळण्याबद्दल प्रयत्न केले पाहिजेत आणि जोपर्यंत या निवडणुका होत नाहीत तोपर्यंत केंद्र सरकारची आपण संपर्क साधावा आणि जो राज्याचा हक्काचा निधी आहे तो येऊन समजा जिल्हा परिषद सदस्य नसतील किंवा ग्रामपंचायत पंचायत सरपंच नसतील तर तो आमदारांच्या माध्यमातून निधी वितरित जावा अशी विनंती केंद्राला करावी अशी माझी विनंती. चला आता तुम्हाला स्थगनवर बोलायचं नाही विरोधी पक्ष नाही स्थगनवर बोलणार आहात का? नाही एक महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय की मी एक महत्वाचा विषय ते म्हणतो अध्यक्ष महोदय. मागच्या वेळेस ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या अध्यक्ष महोदय. ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये ओबीसीच्या आरक्षणाशिवाय निवडणुका झाल्या अध्यक्ष महोदय. आताही सरकारने लक्षात आणलं सरकारने लक्ष घातलं तर या निवडणुका होण्यामध्ये कुठेही अडचण नाही अध्यक्ष महोदय. संपूर्ण भोंगळ कारभार सगळ्या ठिकाणी झालाय प्रशासकाच्या भरोशावर. आता या पंचायत समित्या जिल्हा परिषदा महानगरपालिका नगर परिषदा अध्यक्ष महोदय महाराष्ट्रात आतापर्यंत इतक्या कालावधीसाठी निवडणुका न झालेलं एकमेव राज्य आहे. आपण सत्तेचं विकेंद्रीकरण केलं अध्यक्ष महोदय आणि हा प्रसंग आता आपल्या राज्यावर ओढवला की आपला हक्काचा निधी मिळत नाही. आज लक्षवेधी मधले 2-3 विषय आपण पाहिलेत अध्यक्ष महोदय. तिकडे प्रशासकाच्या चुकामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार त्या ठिकाणी दिसतोय अध्यक्ष महोदय वाढलेला दिसतोय नियंत्रण नाही. आणि या स्थितीमध्ये माझी आपल्याला विनंती आहे की उद्या यावर आपण तिथून खरं तर एक संरक्षण आपण सगळ्यांचं करताय आपण संरक्षण करते आहात. महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांचं लक्ष अध्यक्ष महोदय या सगळ्यामध्ये आहे. माझी विनंती आहे की सरकारला विनंती आहे की आपण एकदा स्पष्टता सांगा ना. एक एफिडेव्हिट दिलं ना सर्वोच्च न्यायालयात उद्या निवडणुका लागतात अध्यक्ष महोदय. यावर अधिक विस्तृत चर्चा होण्याची आवश्यकता मी नंतर बोलेल त्यावर. पण आपल्याकडून आपल्याला माझी नम्र विनंती आहे या निवडणुका लावण्यासाठी सरकारनं काही प्रयत्न केलेत का करणार आहे का करत आहेत का या संदर्भात तरी कुठेतरी खुलासा करावा आणि सांगावं सभागृहातील सर्व या ठिकाणी असलेल्या सदस्यांना अशी माझी विनंती आहे अध्यक्ष. बोला देवयानी ताई. महोदय नियम 273 व 274 अन्वये मला हक्कभंगाची सूचना मांडण्याची अनुमती द्यावी. बोला. सन्माननीय अध्यक्ष महोदय उबाठा सेनेच्या नेत्या सुषमा अंधारे ह्या गल्लीबोळामध्ये लढणाऱ्या नेत्या असतील परंतु सन्माननीय अध्यक्ष महोदय त्यांच्याकडे आलेल्या एका निनावी पत्राच्या आधारावरती त्यांनी पुण्यामध्ये माझ्या विरोधामध्ये एक पत्रकार परिषद घेतली. उदाहरणार्थ तुमच्याकडे एखादं निनावी पत्र नाना पटोलेंच्या नावाने आलं आणि तुम्ही मुंबईमध्ये बसून पत्रकार परिषद घ्यावी आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये नाना पटोलेंचं नाव नको घेऊत नाही तर परत ते उभे राहतील. नाही उभे राहणार अध्यक्ष महोदय. आणि नंतर ते पत्र तुम्ही सगळ्या पत्रकारांना वितरित करणं आणि ते पत्र मग नाना पटोलेंच्या मतदारसंघामध्ये जाणं. सन्माननीय अध्यक्ष महोदय ही माझ्या बाबतीमध्ये घटना घडली. ह्या पत्रामधला मजकूर अत्यंत चुकीचा. मी गेली 30 वर्ष राजकारणामध्ये विविध पदावरती लोकप्रतिनिधी या नात्याने निवडून येते. आजपर्यंत कधीही कोणावरती पुरावा नसताना कधी आरोप केला नाही. ह्या ताईंकडे काही पुरावे असतील तर त्यांनी गृहमंत्र्यांना द्यावं. त्यांनी 28/11 पुण्यामधून पत्रकार परिषद घेतल्यानंतर मी त्याच दिवशी गृहमंत्र्यांना सदर प्रकरणाची चौकशी करण्याचं पत्र दिलं. आमच्या पोलीस आयुक्तांना मी त्या प्रकरणाचं चौकशी करण्याचं पत्र दिलं. सन्माननीय अध्यक्ष महोदय आपल्याला आठवत असेल तर गेली 4 अधिवेशन सातत्याने ड्रग्सच्या विरोधामध्ये मी लढा देतीये. मी नाशिकला ड्रग्ज मुक्त करण्यासाठी सातत्याने लढती आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय माझ्याकडे ड्रग्ज पेडलरचे असलेले नाव त्यांचे फोन नंबर त्यांचे पुरावे मी गृह खात्याचे आपल्या शिखर परदेशी साहेबांकडे देऊन गृह खात्याच्या माध्यमातून चौकशी करायला लावली आणि सोलापूर पासून नाशिक पासून सगळे ड्रग्जचे कारखाने उघडकीस आले. मी ह्या विषयावरती सातत्याने बोलतीये
आणि हे ललित पाटील उबाटा सेनेचे असल्या कारणाने माझ्यावरती असे खोटे आरोप केले ठीक आहे जात ताई, आहेत. आपण माझ्याकडे आणि अध्यक्ष महोदय नाही म्हणून याच्यावरती माझी- बोलता येणार नाही. अध्यक्ष बसा. महोदय म्हणून माझी फक्त एक मागणी लक्षात एवढी घ्या, आहे. एक दोनच लक्षात मिनिटं. घ्या, माझी एक तुम्ही मिनिटं, एकाच तुम्ही मिनिटं. माझ्याकडे तुमच्या हक्कभंगाचा मी भंगाचा CD प्रस्ताव जोडलेली सादर आहे, करा. पत्र मला तो जोडलेलं आहे. तपासायला लागेल, तपासून मी उचित निर्णय घेईन. चला पुढे बोला. असलम शेखजी बोला. अध्यक्ष महोदय मी पहिलीच साईडला घेऊ नका, आता तुम्हाला मी संधी देऊ शकत नाही. बसा. बोला असलम भाई बोलो. अध्यक्ष महोदय नको ना. अध्यक्ष महाराज, ताईने माझं नाव उदाहरणार्थ नाही तुम्ही उदाहरणार्थ घेतलं काय? माझं नाव एकदम सोपं आहे ना अध्यक्ष महाराज, ते घेतलं तर काही बरं. अध्यक्ष महाराज घेतलं तर काही अडचण नाही, पण अध्यक्ष महाराज ताईने जो विषय मांडला ड्रगवाला, मी स्वतः नाशिकला गेलो होतो, असंख्य कुटुंब उद्ध्वस्त झाले अध्यक्ष महाराज. जेव्हा आम्ही आवाज उचलल्यानंतर पोलीस जी सरकारने कमिटी जी बनवली अनेक दिवसानंतर बनवली अध्यक्ष महाराज. ललित पाटील तर आरामात ससूनमध्ये आराम करत होता अध्यक्ष महाराज. ते मला चर्चा घडवायची आहे का आपल्याला? नाही ना, मला ड्रगवर चर्चा आलीच पाहिजे. बसा आपण. वाटून बोला. अध्यक्ष महोदय हा मी तपासून बघतो. अध्यक्ष महोदय मी बघतो, तपासून बघतो. आणि अध्यक्ष महोदय काय मालाडमध्ये गायकवाड नगर म्हाडा कॉलनी आहे आणि म्हाडा कॉलनीमध्ये गेले 50 वर्षापासून तिकडे लोक राहतात. काय ट्रान्झिट कॅम्प आहे, त्यामध्ये पण गेले 50 वर्षामध्ये कुटुंब झालेले आहेत. आणि ते जे राहणारे घर आहेत त्याचे रेडी रेकनरच्या हिशोबाने ते पैसेही द्यायला तयार आहेत. आता म्हाडातर्फे त्यांना जे आहे ना 50 वर्षानंतर 5-5, 10-10 हजार महिन्याची नोटिसेस देण्यात येतात की त्यांनी ते भाडा भरावा. अध्यक्ष महोदय, एका ठिकाणी मुंबई शहरामध्ये आपण वसाहत बांधतोय आणि लोकांना लॉटरी करून त्यांनी घरं द्यायची कामं करतोय, आणि एका ठिकाणी जे 50 वर्षापासून राहत आहे त्यांना बाहेर काढण्याचं षडयंत्र चालू आहे. आणि हा फक्त मुंबई मालाडपुरता नाही, अख्ख्या मुंबईमध्ये हजारो संख्येने असे म्हाडाचे जे घर आहेत त्यामध्ये लोक 50 वर्षापेक्षा जास्त राहतात. त्यांच्याकडून वारंवार सांगण्यात येत आहे की बाबा त्यांच्याकडून जे टायमामधून ते राहत आहेत त्या टायमाचा रेडी रेकनरच्या हिशोबाने पैसे घ्या आणि त्यांना मालकीचा हक्क देऊन टाका. मंदाताई धन्यवाद. एक मिनिट मंदाताई, माझ्याकडे एकूण 4 हक्कभंगाचे प्रस्ताव सादर केले गेले आहेत. त्यावरती मी उचित निर्णय घेतल्यानंतर आपल्या सादर सभागृहात मांडण्यासंदर्भातले परवानगी दिली जाईल. आता बसा. अध्यक्ष महोदय धन्यवाद. बेलापूर विभागामध्ये पालिकेचं कार्यालय मोठं आहे आणि त्या कार्यालयाला जायसाठी बेलापूर हायवे मधून रस्ता क्रॉस करावा लागतो आणि रोज तिथे नवीन अपघात होत असतात. काल पण आमच्या इथे सीमा मुकादम हिला गाडीने तिथे उडवलं आणि फार मोठा अपघात झाला. मला आपल्याला सांगायचं आहे की बेलापूर हायवेला अंडरग्राऊंड जर तुम्ही आम्हाला ब्रिज दिला तर बरेचसे अपघात हे टाळले जातील आणि तसा आपण नवी मुंबई महानगरपालिकेला आदेश द्यावा जेणे त्या अपघाताची संख्या कमी होईल. धन्यवाद. नारायणराव बोला. आता चालू करतो औचित्य. अध्यक्ष महोदय, राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांची गेली 15 ते 10-15 दिवसापासून संप चालू आहे. तुम्ही आज 3 वाजता मांडा भूमिका. सोबत तुम्ही 3 वाजता भूमिका मांडा. सारखे अतिरिक्त काम असणे त्यामुळे संपामध्ये माझ्या बदनापूर अंबड किंवा राज्यातल्या साधारणतः हजारो लाखो बालकांचं पोषण आहार बंद झालेला असणे हीच परिस्थिती इतर संपूर्ण तालुक्यात जिल्ह्यात राज्यात याचा परिणाम आता कुपोषण वाढीवर होण्याची शक्यता असणे त्यामुळे राज्य अंगणवाडी कृती समितीतून अंगणवाडी मदतनीस यांच्या बाबतीत सरकारनं विचार करावा. ताबडतोब हा संप वापस घेण्यासाठी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा विचार करावा अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय धन्यवाद. आपण जागेवर बस, आम्ही संधी देतो. बोला. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ प्रोसिजर 1 मिनिट बोलायचं. अध्यक्ष महोदय आजचं कामकाज मी बघितलं. अध्यक्ष महोदय 22 लक्षवेधी आहेत.
त्यानंतर अध्यक्ष महोदय माननीय वडेट्टीवार साहेबांचा 293 पदाचं उत्तर आहे. त्यानंतर मराठा आरक्षणाच्यावर उत्तर आहे. त्यानंतर अध्यक्ष महोदय माननीय आशिष जयस्वाल, डॉक्टर संजय कुटे आमचा विदर्भाच्या विषयावर प्रस्ताव आहे. नंतर अंतिम आठवडा प्रस्ताव आहेत, काही बिलं आहेत अध्यक्ष महोदय. त्यानंतर अर्धा तास चर्चा आहे. मला वाटतं की या कामकाजाचं आपण आता औचित्य घेतोय, कुठंतरी कसं आपण याचं हे करणार अध्यक्ष महोदय, कारण विदर्भाचा विषय महत्वाचा आहे. शेतकऱ्यांचं उत्तर येणे अपेक्षित आहे, आरक्षणाचं उत्तर येणे अपेक्षित आहे. विरोधी पक्षांचा पुन्हा अंतिम आठवडा प्रस्ताव अध्यक्ष महोदय, याचा कशा प्रकारे आपण प्रोसिजर करणार हीच आम्हाला माहिती हवी अध्यक्ष महोदय. आणि आमचा विदर्भाचा प्रस्ताव आज येणार आहे की नाही? बघा, आता आपण सर्वप्रथम औचित्य संपवू. औचित्य काय बॅलेट प्रमाणे असल्यामुळे जास्त नाही आहेत. औचित्य संपवू. औचित्य झाल्यानंतर एक मिनिट औचित्य झाल्यानंतर आपण लक्षवेधी सूचना 1 तासभर चालू. 1 तासात जेवढ्या लक्षवेधी सूचना होतात तेवढ्या घेऊ आपण, आणि त्या एकूण सकाळच्या बॅलन्स असतील, आजच्या फ्रेश असतील, ते ठरवू आपण, ते घेऊ. आणि त्यानंतर आपण प्रस्तावाला सुरुवात करू आणि 4 वाजेपर्यंत प्रस्ताव चालू. 4 वाजता सन्माननीय मुख्यमंत्री या विषयातलं, आपल्या आरक्षणा विषयातलं उत्तर देतील आणि त्यानंतर आपण ठरवू की प्रस्ताव घ्यायचा की उर्वरित लक्षवेधी घ्यायच्या. चला पुढे. महोदय, एक तर ते 293चा जो विरोधी पक्षाचा प्रस्ताव आहे त्यावर मला बोलण्याचं आपण कबूल केलेला आहे. तुम्हाला पण त्यात मला एक सांगायला लागला वडेट्टीवार साहेब, त्या संदर्भात काल आपण इकडे घोषित केलेलं चर्चा संपली आहे. काल रात्री जवळजवळ 1 वाजेपर्यंत चर्चा चालू होती. जे उपस्थित होते ते बोलले. तरीही आपण विरोधी पक्ष नेते आहात, आपल्याला संपूर्ण विरोधी पक्षाची भूमिका मांडण्याचा अधिकार असल्यामुळे अपवाद म्हणून मी 10 मिनिटं तुम्हाला बोलायला देईन. चला पुढे. नाही, ह्याच्यात निगोसिएशन नको. मी अपवाद म्हणून आपल्याला देतोय. चला औचित्य घ्या. श्री प्रकाश आंबेडकर, प्रश्न क्रमांक 42. अध्यक्ष महोदय, एक पॉइंट इन्फॉर्मेशन असं आहे की तिथे दादा बसून आहे. त्यांच्या जिल्ह्यातील पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास आता 70 दिवस झाले, 70-90 दिवस म्हणून 3 महिने होत आहेत. जनरल मोटर्स प्रायव्हेट लिमिटेड ही अमेरिकन कंपनीचे जवळपास, मी स्वतः ठरवू उत्तर झाल्यानंतर, 2000 ही कंपनीतले दादा 4च्या आधी 1119 कामगार गेली 14 वर्षापासून कायमस्वरूपी कामगार आहेत अध्यक्ष महोदय. आणि या जनरल मोटर्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड अमेरिकन कंपनी अध्यक्ष महोदय, या कामगारांनी 70 दिवसापासून बायका पोरासह उपोषण सुरू केलं. यांची काय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे? पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. आणि तुम्ही अध्यक्ष महोदय, या जवळपास 1100 कामगारांना अंतिम आठवडा चालू करू. या कामगारावर दबाव तंत्र वापरून सेपरेशन पॅकेज न देता जवळपास या कामगारांना बेकायदेशीर कामावरून काढून टाकलं अध्यक्ष महोदय. याबाबत औद्योगिक न्यायालयाने 5 जानेवारी 2022 रोजी कंपनीने काढून टाकलेल्या कामगारांना 50% पगार केचा अंतिम निवाडा होईपर्यंत आदेश दिला. 50% पेमेंट द्या म्हणून. अध्यक्ष महोदय, यानंतर संबंधित आदेशानुसार 50% वेतन दिलंच नाही आणि उच्च न्यायालयात अवमान याचिका कंपनी विरोधात आम्ही त्या कामगारांनी दाखल केली. अध्यक्ष महोदय, यानंतर 1000 कामगारांना हा अवमान याचिकेमध्ये कंपनीच्या अधिकाऱ्यांना तसेच अमेरिकामधील कंपनीच्या सीईओ यांना उच्च न्यायालयाने नोटीस काढल्यामुळे 2 वर्षापूर्वीच्या तारखेचा क्लोजर रिपोर्ट अर्ज मान्य करून घेतला अध्यक्ष महोदय, आणि 1000 कामगारांना बेरोजगार केले. विषय असा अध्यक्ष महोदय की ही कंपनी आता दुसऱ्या कंपनीला, हा महाविकास आघाडी सरकारमध्ये तो जनरल मोटर्सचा पहिला क्लोजर आणि त्यांनी रिजेक्ट केला होता. औद्योगिक न्यायालयाने रेफर केला. त्याची ऑर्डर होण्याआधी कंपनीनं 27 जून 2023 रोजी दुसरा क्लोजर अर्ज सादर केला. क्लोजर अर्जाची कॉपी 4 जुलै 2023 रोजी दुसऱ्या युनियनला देऊन दुसऱ्याच दिवशी 5 जुलै 2023ला बैठक बोलावून युनियनचा नैसर्गिक न्याय तत्वानुसार कोणताही मुद्दा विचारात न घेता शासनाने तो क्लोजर रिपोर्ट मंजुरी दिली. अध्यक्ष महोदय, विषय असा आहे की 4 डिसेंबर 2023 रोजी या संपूर्ण प्रकरणात दादा 1119 कामगार आहेत.
त्यांना कुठे ते बेघर झालेत, काम गेलाय त्यांचा आणि ही कंपनी दुसऱ्या कंपनीला MID आपला ट्रान्सफर झाली. किमान यांचं संरक्षण व्हावं, या लोकांना कामावर घ्यावा, यांना काही क्लेम्स द्यावेत अशी या कामगारांची मागणी आहे. 70 दिवसापासून उद्ध्वस्त झाले ते सगळे कामगार. अध्यक्ष महोदय, आपण सरकारला निर्देश द्या की या संदर्भात लक्ष नको, घातलं आता पाहिजे. याच्यावर चर्चा नको. याच्यावर एक तर त्यांनी माहितीच्या मुद्द्याच्या आधारावरती मांडलेलं आहे, आता परत चर्चा नको. अमीन पटेल जी आपलं राम कदमजी, तुम्ही. अध्यक्ष महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, जो पण त्यांना सांगितली पाहिजे, सभागृहाला लक्षात आली पाहिजे. बोला. आज त्यांनी जो मुद्दा मांडला, 90 दिवस जरी झालेले असले तर ह्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मी स्वतः पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने आम्ही अनेकांनी याबद्दलची चर्चा केली. तिथले लोकप्रतिनिधी सुनील शेळके सन्माननीय सदस्य, त्यांनी पण प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, जनरल मोटर्स कंपनी चांगल्या भावनेने आपण तळेगावच्या परिसरामध्ये आणली होती. दुर्दैवाने ती कंपनी बंद पडली. आता ती हुंदाई म्हणून कंपनी आहे, ती सगळी जागा ती कंपनी टेकओव्हर करते. आता त्यांनी जे सांगितलं कामगारांच्या बाबतीमध्ये, ते कामगार बरेचसे पश्चिम महाराष्ट्रातले आणि आपल्या महाराष्ट्रातलेच आहेत. त्याच्यामुळे आम्ही ह्याच्यामध्ये जातीनं लक्ष घातलं. शेवटी त्याच्यामध्ये त्यांनी लमसम काहीतरी 25 लाख रुपये प्रत्येक कामगाराला देण्याचं कबूल केलं. परंतु आणि शिवाय नंतर बैठकीमध्ये असंही ठरलं की हुंदाई कंपनी आल्यानंतर हुंदाई कंपनीला त्याच्यातले असणारे टेक्निकल जे लोक असतील, जी हुंदाई कंपनी सिलेक्शन करेल, त्या लोकांना पुन्हा हुंदाईमध्ये आपण नोकरीला लावू, अशाही पद्धतीनं तिथं चर्चा झाली. मात्र एक गोष्ट खरी आहे, विजय वडेट्टीवार साहेबांनी सांगितलेली, हे सगळं होत असताना कामगार विभागाच्याकडनं एक त्याला अंतिम स्वरूप दिलेलं असल्यामुळे त्याला काही मर्यादा पडलेल्या आहेत. ते आम्हाला थोडंसं उशिरा कळलं, नाहीतर मी कामगार मंत्र्यांना पण सांगून ते थांबवलं असतं. त्यांना ते क्लोजर रिपोर्ट वगैरे करायला काही कुठली मान्यता दिली नसती. पण आज ह्या दोन्ही परदेशी कंपन्या आहेत, जनरल मोटर्स पण आणि हुंदाई पण. त्याच्यामुळे आपल्याला ते सगळंच बंद पडायच्या ऐवजी हुंदाई कंपनीला बोलून त्यांच्याकडेही आपण सगळी मदत करतो. जनरल मोटर्सची अजून रक्कम थोडी वाढवून द्यावी याकरता मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर बैठक झाली, त्यांनी तशा प्रकारचा प्रयत्न केला. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या स्तरावर तशा प्रकारची बैठक झाली, त्यांनी पण तसा प्रयत्न केला. आम्ही सर्वांनी आमच्या परीने प्रयत्न केला. परंतु एक गोष्ट खरी आहे, विरोधी पक्ष नेते ते कामगार मात्र त्यांचा हट्ट सोडायला तयार नाही. तिथले माजी आमदार, आजी आमदार सगळ्यांनी त्या बाबतीत प्रयत्न केला. सुनील शेळकेंनी तर त्या बाबतीत अनेकदा प्रश्न उपस्थित केले. ही वस्तुस्थिती खरी आहे. तरी देखील आज असणारी परिस्थिती लक्षामध्ये घेता अजून काही कुठल्या गोष्टीचा वापर करून त्या कामगारांना न्याय देता येईल का, अशा प्रकारचा प्रयत्न सरकार 100% त्या ठिकाणी करेल. राम शिंदेजी बोला, राम कदमजी बोला. अध्यक्ष महोदय, कशावरती? आपल्या या सदनाची परंपरा राहिलेली आहे. एक मिनिट महाराज, मी काल पण आपल्याला विधानसभेत सांगितलं अध्यक्ष महाराज की कामकाजाचं जे आपली भलमार आहे अध्यक्ष महाराज, एकही प्रश्नाला न्याय मिळणार नाही आणि एकही चर्चा होणार नाही. 293चं आमचं काल विदर्भ मराठवाडा अशी एक चर्चा होती, त्याचं उत्तर आलं नाही. आता सत्ता पक्षाचा पुन्हा विदर्भाचा एक ठराव आलेला आहे. अध्यक्ष महाराज, मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा जो वाद महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला हा भयानक अध्यक्ष महाराज. आणि म्हणून तुम्ही हा एका दिवसात आता हे सगळे रात्रीपर्यंत 12-1 वाजेपर्यंत चालवायचं. काल पण मी अध्यक्ष महाराज होतो, 1-2 मंत्री असतात ज्याला संबंधित मंत्री नसतात, त्याची नोंदही होत नाही अध्यक्ष महाराज. कामकाज करायचं म्हणून करायचं, आपलं कामकाज उरकलं असं करायचं असेल तर करू शकता अध्यक्ष महाराज, आपला अधिकार आहे तो. माझं आणि तुम्ही काल माझा अध्यक्ष महाराज काल पण तुम्ही म्हणालात की मी BSc आज आहे, मी त्या ठिकाणी मुद्दा मांडतो. आणि अध्यक्ष महाराज हे आतापर्यंत तुम्ही रेकॉर्ड काढा अध्यक्ष महाराज, हे महत्वाचे विषय आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा जो भडका झालेला अध्यक्ष महाराज, त्याला एवढं इझिली सरकार घेत असेल ना. आरक्षणाच्या विषयावरती 3 दिवस चर्चा झाली, अजून किती दिवस तुम्हाला चर्चा करायची आहे? उत्तर घ्यायचं नाही का आज? असं नाही ना, बरोबर अध्यक्ष 3 दिवस पूर्ण 3 रात्री 12 आणि 1-1 वाजेपर्यंत सभागृह चाललंय, आपण कामकाज केलं. अध्यक्ष महाराज अजून तुम्हाला सांगतो, हे अधिवेशन नागपूर कराराप्रमाणे होते अध्यक्ष महाराज.
विदर्भ आणि मराठवाडा या विकासाचं एक प्लॅन आणि त्याबद्दल अनेक सन्माननीय सदस्याला या ठिकाणी चर्चा करायची, त्यांच्या भावना मांडायच्या आहेत. अध्यक्ष महाराज का रात्री 12-12 1-1 वाजेपर्यंत भावना मांडतील अध्यक्ष महाराज? अंतिम आठवडा आहे, त्याच्यावर केव्हा बोलायचं मग अध्यक्ष महाराज? अंतिम राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था, आमच्या ताईने जो प्रश्न मांडला ड्रगचा, ही मोठी मोठी मुद्दे आहेत अध्यक्ष महाराज. त्यामुळे आम्हाला माझी विनंती आहे अध्यक्ष महाराज, आपल्याला अधिकार आहेत अध्यक्ष महाराज, की याला 2 दिवस सभागृह वाढवावं असा आमचा सेन्स आहे अध्यक्ष. ठीक आहे, चला. अध्यक्ष महोदय, या आपल्या ऐतिहासिक सदनाची परंपरा राहिली आहे की या ठिकाणी सभागृहामध्ये अधिवेशन होत असताना आपण महाराष्ट्राच्या हिताचे प्रश्न मार्गी लावत असताना जे अधिकारी कामचुकारपणे काम करतात त्यांना या सदनानं शिक्षाही दिली आहे, पण जे अधिकारी चांगलं काम करतात, संघर्षातून पुढे येत आहेत, त्यांचं अभिनंदनही या सभागृहाने यापूर्वी अनेकदा केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मनोज कुमार शर्मा नावाचे 2005च्या बॅचचे IPS अधिकारी आहेत. माझं आमदार अमीन पटेल यांच्याशी बोलणं झालं, अनेक सदस्यांशी बोलणं झालं. सगळ्या सदस्यांची भावना मी या ठिकाणी मांडतोय की 12th फेल नावाचा एक हिंदी चित्रपट विधू विनोद चोप्रानी आणला आणि आता हा चित्रपट, भारताचा चित्रपट, ऑस्कर मध्ये चाललाय. का चाललाय ऑस्कर मध्ये? त्या चित्रपटाचे जे नायक आहेत, त्या चित्रपटाची जी भूमिका आहे, मनोज कुमार शर्मानी कसं संघर्षातून आयुष्यात एक यश मिळवलं, त्यांच्या संघर्षाची ती कहाणी आहे. मनोज शर्मा या महाराष्ट्राच्या कॅडरचे आहेत, IPS अधिकारी आहेत. एक असा IPS अधिकारी जो चंबळच्या खोऱ्यात जन्माला आला, गरिबीच्या घरात जन्माला आला, शिपाई म्हणून काम केलं, इंग्रजी चांगलं येत नव्हतं, 12वी नापास झाला, पिठाची जी गिरणी असते त्या गिरणीमध्ये दळणाचं काम केलं. अनेक संघर्षाचे प्रवास त्या चित्रपटात दाखवलेत. अध्यक्ष महोदय, आज देशातल्या करोडो युवा वर्गांचा, अगदी थोडक्यात, देशातल्या करोडो युवा वर्गांचा हा चित्रपट, हा एक संघर्षमय चित्रपट, आयुष्यामध्ये हा चित्रपट पाहून आम्हाला देखील काही बनता येईल अशा प्रकारचा हा चित्रपट आहे. माझी आपल्याला एवढीच विनंती आहे, अनेक सदस्यांची भावना आहे, मनोज कुमार शर्मा आपल्या महाराष्ट्राच्या कॅडरचे आहेत, त्यांचा चित्रपट ऑस्कर मध्ये चाललाय, त्यांच्या संघर्षाची ती कहाणी अनेक युवकांना प्रेरित करते. तर अशा अधिकाऱ्याचं अभिनंदन या सभागृहानं करावं अशा प्रकारची माझी आपल्याला अमीन पटेल जी बोला. अशा प्रकारचा माझा ठराव आहे. सम्मान्य सदस्य राम कदम ने जो मुद्दा रखा है कि जो IPS डॉक्टर मनोज कुमार शर्मा 205 बैच के, उनका एक अभिनंदन प्रस्ताव आना चाहिए. उनके वजह से, उनकी फिल्म की वजह से लाखों युवा संघर्ष करना चाहते हैं. मेरी आपसे रिक्वेस्ट है कि कल के कल एक अभिनंदन प्रस्ताव डॉक्टर मनोज कुमार शर्मा के लिए आपको लाना चाहिए. अमीन पटेल जी, तुम्ही स्वतः बिझनेस ऍडवायझरी कमिटीचे सदस्य आहात. आज 3 वाजता BSE ची बैठक आहे, त्या बैठकीत आपण उपस्थित करा, आपण बैठकीत निर्णय घेऊ. चला. नाही, आता पुढे औचित्य घ्या. प्रकाश आंबेडकर जी, हे झाल्यावर देतो पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. एवढं गाव गाडवा चालवत असताना, चालू झालं, हे झाल्यावर देतो. अध्यक्ष महोदय, गाव गाडवा चालवत असताना जे काही अत्यंत महत्वपूर्ण असणारे जे घटक आहेत, 100% देतो. आणि दुर्दैवाने जे दुर्लक्षित अशा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाकडे मी आपल्याला या औचित्याच्या मुद्द्याद्वारे लक्ष वेधू इच्छितो. खरं म्हणजे अतिशय महत्वपूर्ण अशा पद्धतीच्या गावाच्या सगळ्या सेवा करत असणाऱ्या ह्या सगळ्या लोकांकडे कमालीचं दुर्लक्ष झाल्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रातले सगळेच्या सगळे ग्रामपंचायत कर्मचारी संपावर गेलेत. गावागावामध्ये आज पाण्याची सुद्धा सोय होत नाही, कारण सगळेच ग्रामपंचायतीचे कर्मचारी संपावर गेलेत. अध्यक्ष महोदय, त्यांच्या मागण्या काय आहेत? तर त्यातली पहिली मागणी आहे की अभय यावलकर समितीच्या शिफारशी ज्या पूर्वी सरकारनं मान्य औचित्य वाचून दाखवा, आपल्याकडे वेळ नाहीये. या सगळ्या शिफारसी मान्य करण्यासंदर्भाची काय सातत्यानं त्यांची मागणी आहे. माझी सरकारला विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये अभय यावलकर समितीच्या सगळ्या शिफारशी मान्य कराव्यात आणि या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा. दुसरा सगळ्यात महत्वाचा विषय आहे की आकृती बंधाचा जो काय अत्यंत महत्वाचा विषय आहे, अनेक वर्ष झाली आकृती बंधाबद्दलचा निर्णय घेतलेला नाही. पूर्वीच्या काळामध्ये आवश्यकता असणारी एकूण लोकसंख्या आणि त्या प्रमाणातलं ते एकूण कर्मचाऱ्यांचं प्रमाण आणि त्याच्या अनुषंगानं आकृती बंधामध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने या संपाच्या निमित्तानं सन्माननीय मंत्री महोदयांनी निवेदन करावं अशा पद्धतीची विनंती करतो. एकूण अनुकंपामध्ये 10% जो काही त्यांना शासकीय सेवेत घेण्याबद्दलचा निर्णय तो खूप रेंगाळलेला आहे.
त्या 10% सेवा सुद्धा एकूण सगळ्या सेवेत शासकीय सेवेत घेण्याचा निर्णय आहे. त्याच्यामध्ये सरकारनं गतिमानता आणावी आणि या सगळ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त होण्यापूर्वी शासकीय सेवेत घ्यावं आणि त्या सगळ्या लोकांना किमान वेतन कायद्याप्रमाणे वेतन द्यावं अशा पद्धतीची भूमिका मी मांडतो. आदरणीय सदस्य चिमणराव पाटील नाही आहेत का? ठीक आहे. श्री प्रताप सरनाईक. अध्यक्ष महोदय, मीरा भाईंदर शहराची लोकसंख्या 15 लाखाच्या आसपास पोहोचत एक मिनिट असताना नाव वाचून सांगतो कोण कोण बोलणार न्यायालयीन आहेत ते. कामकाजावर चिमणराव पाटील, प्रताप सरनाईक, मोहनराव अंबर्डे, अनिल देशमुख, कॅप्टन आर सेल्वन, सुनील शेळके, अशोक उईके, जयंत पाटील, गीता जैन, यशोमती ठाकूर, संजय गायकवाड, दत्तात्रय भरणे, सुरेश भोळे, ऋतुजा लटके, अजय चौधरी, भारती लवेकर, सहसराम करोटे, चंद्रकांत पाटील, अमीन पटेल, राहुल ढिकले, अभिमन्यू पवार, राजेश पाटील, पृथ्वीराज चव्हाण, नारायण कुचे, राजेश टोपे आणि प्रणिती शिंदे. इन्फॉर्मेशन. अध्यक्ष महोदय, मीरा भाईंदर शहराची लोकसंख्या 15 लाखाच्या आसपास पोहोचत असताना न्यायालयीन कामकाजाकरता जनतेला ठाणे येथे जावे लागते. त्यामुळे जाण्या येण्यासाठी सुमारे 3 तासाचा कालावधी लागत असल्या कारणाने नागरिकांना फार मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. सन 2014 पासून महापालिकेच्या हद्दीमध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याच्या माध्यमातून घोडबंदर येथे एक न्यायालयाच्या इमारतीचं काम चालू आहे अध्यक्ष महोदय. परंतु गेल्या 10 वर्षापासून लोकप्रतिनिधी या नात्याने मी पाठपुरावा करत असताना सुद्धा त्या न्यायालयाच्या इमारतीचं काम पूर्ण होत नव्हतं. मग पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना आणि संबंधित सर्व खाते प्रमुखांना मी विनंती करून त्या न्यायालयाच्या इमारतीचं काम पूर्ण करून घेतलं. अध्यक्ष महोदय, गेल्याच महिन्यामध्ये या न्यायालयाच्या इमारतीच्या बांधकामाला महापालिकेच्या माध्यमातून ओसीचं सर्टिफिकेट सुद्धा मिळालेलं अध्यक्ष महोदय. परंतु इमारत पूर्ण झाली, परंतु न्यायालयाचं मात्र कामकाज अद्यापपर्यंत होत नाही. अध्यक्ष महोदय, आपण ह्या सभागृहाचे सार्वभौम आहात. हे कायदे मंडळ आहे आणि कायदे मंडळाचे प्रमुख या नात्याने तुम्ही या ठिकाणी अध्यक्ष या नात्याने विराजमान झालेले आहे. अध्यक्ष महोदय, आजच्या या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून आपल्याला मी विनंती करतो की मीरा भाईंदर शहरातील न्यायालयाचं इमारतीचं काम हे लवकरात लवकर आता पूर्ण झाल्यामुळे ते न्यायालयाचे कामकाज जे आहे ते त्या ठिकाणी पुढील वर्षाच्या जानेवारी महिन्यामध्ये चालू करावं, जेणेकरून मीरा भाईंदर शहरातील जनतेला एक वेगळ्या प्रकारचा दिलासा मिळेल आणि लवकरात लवकर त्या न्यायालयाचं इमारतीचं काम चालू होईल अशी अपेक्षा मी आपल्या माध्यमातून या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून करत आहे अध्यक्ष महोदय. बस एवढेच द्या. चला नेक्स्ट. सुरेश भोळे नाही मोहनराव अंबर्डे नाही आहेत का? थांबा थांबा. अध्यक्ष महोदय, जालना ते नांदेड हा माझ्या मतदारसंघातून समृद्धी महामार्ग जात आहे. औचित्य होते पण त्या ठिकाणी येतो परत औचित्य होते. शेतकऱ्यांना भाव एकदम फार चुकीचा भेटत आहे. बघितलं असताना मागल्या 2 वर्षाच्या काळात करोनामुळे जमिनीचे मूल्यांकन करण्यात आलं नाही. त्यामुळे मूल्यांकन फेर करणे, नांदेड पासून 2 किलोमीटर अंतरावर जमीन असेल त्याला बिनशेती म्हणून भाव देणे, एका गावाला 3,80,000 व लगतच्याच गावाला 12,80,000 हा समान भाव देणे, विष्णुपुरी प्रकल्प, पूर्णा प्रकल्प कमांडियर असतील त्याला बागायती भाव देणे. अध्यक्ष महोदय, 20 वर्षापासून 25 वर्षापासून बोर विहीर बोर विहीर 20 वर्षापासून असून सुद्धा पण शेतकरी पेरा लावला नाही, तलाठी बांधावर गेला नाही आणि त्यांना त्या ठिकाणी पेरा चुकीचा लावला, घरी बसून लावला. तलाट्याच्या चुकीमुळे पेरा चुकीचा, जमीन बागायती असेल पण पेरा सोयाबीनचा लावला. ते पेऱ्यावर न धरता ज्या ठिकाणी विहीर बोर असतील त्यामुळे त्याला बागायती हा भाव देणं महत्वाचा आहे. अध्यक्ष महोदय, ते पण इकडनं आलो. ज्या ठिकाणी मूल्यांकन 4 लाख रुपये आहे पण तिथं जमिनीचा भाव 3 कोटी रुपये एकर आहे. 3 कोटी हे प्रत्यक्षात बघायला कलेक्टर साहेबांना खाजगी मूल्यांकन देऊन त्याला शेतकऱ्याला भाव देणे. कारण समृद्धी हा एक मोठा विकासाचा रोड आहे. ते शेतकऱ्याच्या कधी कामाला येत नाही.
शेतकऱ्याला जाता सुद्धा येत वाचून नाही. दाखवा फक्त. पण झाला देशामध्ये हाच महत्वाचा आहे. ज्या ठिकाणी 4 लाख रुपये एकर भाव आहे गव्हर्नमेंटचा, पण खाजगी भाव तिथं 3 कोटी रुपये एकर आहे. हे सुद्धा कलेक्टरला खाजगी मूल्यांकन खाजगी भावाप्रमाणे मूल्यांकन करण्यास सांगणे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मला आपल्या उपस्थितीमध्ये अभिनंदन करायचं होतं. आपण चेअर सोडून गेलात, मी पुन्हा आलात, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. अभिनंदन एवढ्या करता करायचं होतं, फक्त माझं 1 मिनिट शांतपणे ऐकून घ्या. मी मागच्या अधिवेशनमध्ये थोडस आपल्यावर नाराजी व्यक्त करत असताना मी असं म्हणालो होतो की आपण माझी एकही लक्षवेधी लावलीत नाही. त्याच्यानंतर आपण संपूर्णपणे सभागृहातल्या वेगवेगळ्या आयुधाच्या माध्यमातून मी सभागृहामध्ये कोणकोणत्या विषयामध्ये भाग घेतला आणि किती वेळ बोललो हे आपण सगळं दाखवलं. त्यावेळेला सभागृहामध्ये मी नव्हतो. नंतर आपलं सगळं भाष्य मी माझ्याकडे घेऊन ठेवलंय. पण त्या सगळ्या भाष्यामध्ये भास्कर जाधवांनी एकही लक्षवेधी लावली नाही हा जो आरोप होता, तो आरोप खोटा आहे आणि म्हणून भास्कर जाधवांची लक्षवेधी ही लागली हे कुठेही आपण सांगितलं नाही. मला सभागृहामध्ये बोलायला दिलं हे खरं आहे. आज मी आपलं अभिनंदन एवढ्या करता करतो अध्यक्ष महोदय की याही अधिवेशनमध्ये पहिल्या दिवशी 7 तारखेला माझी लक्षवेधी लागली होती. ती लक्षवेधी काही कारणास्तव पुढे गेली अध्यक्ष महोदय. सर्वसाधारणपणे या सभागृहाचा नियम असा आहे की एकदा लक्षवेधी पुढे गेल्यानंतर ती पुढच्या कुठल्या तरी पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या दिवशी लागते. आजचा शेवटचा दिवस आहे, उद्याचा कदाचित उद्या सुनो ना मेरी बात, आप क्यों बोल रहे हो? आप समजते? बोला साहेब प्लीज प्लीज प्लीज. उद्या कदाचित सभागृहामध्ये मी नसेन कारण मला जावं लागेल. आज सुद्धा 22 लक्षवेधी ह्या रेग्युलर सिटिंग मध्ये आहेत, 10 लक्षवेधी या स्पेशल सिटिंग मध्ये आहेत. अध्यक्ष महोदय, याही वेळेला पुढे गेलेली ढकललेली लक्षवेधी सुद्धा माझी लागली नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून हे सातत्यानं माझ्या बाबतीत घडतंय. अभिनंदन हा शब्द सोडून देतो मी, अभिनंदन सोडून देतो, कारण शेवटी चेअरवर पर्सन कोण आहे हे महत्वाचं नाही, तर त्या चेअरचं महत्व राखलं पाहिजे. आणि म्हणून अभिनंदन नाही, पण ही बाब पुन्हा मी आपल्याकडे लक्षात आणून देतो, अधोरेखित करतो की सातत्यानं माझा हक्क डावलला जातोय. लक्षवेधीचं डेफिनेशन फार निराळं आहे. लक्षवेधी कोणती ऍडमिट होऊ शकते, कोणती लक्षवेधी लागू शकते याचे नियम वेगळे आहेत. 2-2, 3-3, 4-4, 5-5 वर्षापूर्वी घडलेल्या घटनांच्या लक्षवेधी लागतात. आणि सभागृहाचं कामकाज सुरू असताना काही घटना घडल्या त्या संदर्भातली मांडलेली लक्षवेधी लागत नाही. भविष्यामध्ये आपण अशा पद्धतीचा माझ्यावर अन्याय करताय, याचा अर्थ माझ्या मतदारसंघातल्या जनतेवर आपण अन्याय करताय. तो आपल्याकडून होऊ नये हे आपल्या लक्षात आणून द्यावं. म्हणून मी आपल्याला विनंती केली की आपल्या उपस्थितीमध्ये मला अभिनंदन आपलं करायचं होतं. मी अभिनंदन करून या चेअरचा मी आपला अवमान करू इच्छित नाही, पण आपण याची नोंद घ्यावी. कारण शेवटी माझ्याही आपल्याला पीळ पडतो की माझ्यासारख्या सिनियर माणसाला अशा पद्धतीने वागणूक दिली जाते, हे होऊ नये एवढीच माझी विनंती आहे. सन्मान्य सदस्य भास्कर जाधव साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला की त्यांची लक्षवेधी पुढे ढकलण्यात आली, ती पुढे ढकलण्याचं कारण काय होतं या संदर्भातली मी चौकशी करीन. आपल्याकडे ज्या वेळेला सदस्य उपस्थित नसतात त्यावेळेला एकतर ती लक्षवेधी आपण लॅप्स करतो, एकतर आपण लॅप्स करतो किंवा सदस्यांनी विनंती केली असेल तर ती पुढे ढकलतो. तर आपल्या केसमध्ये नेमकं का ती पुढे ढकलली गेली होती? मंत्र्यांकडनं उत्तर आलं नव्हतं, मंत्री उपस्थित नव्हते किंवा सदस्य उपस्थित नव्हते, ह्याची आम्ही संपूर्ण तपास करू. आणि जर का ती लक्षवेधी मंत्री उपस्थित नसल्यामुळे अथवा मंत्र्यांचं उत्तर आलं नसल्यामुळे पुढे ढकलली गेली असली तर ती उद्याच्या कामकाजात मी दाखवीन. परंतु हे सांगत असताना मी परत एकदा आदरणीय भास्कर जाधव साहेबांना आणि सभागृहातील सर्व सदस्यांना आश्वासित करू इच्छितो, या सभागृहात काम करताना मी सोडा कोणताही अध्यक्ष कुठच्याही सदस्याला टार्गेट करून हेतुपुरस्पर काय त्याच्या लक्षवेधी किंवा त्याला बोलायची संधी न देण्याचं असं काही कार्य करत नाही. त्यामुळे आपण हा गैरसमज आपल्या समजातून काढून टाकावा आणि सभागृह चालवण्यासाठी तुमचा विश्वास परत एकदा या चेअरवर दर्शावा असं मी आपल्याला विनंती करतो. नाही आता औचित्य चालू कर, बोला काय. महोदय, खरं म्हणजे आम्ही जेवढे विधानसभा सदस्य आहेत,
जेवढे विधानसभा सदस्य ते वेगवेगळे मार्गाने या सभागृहामध्ये आपली प्रश्न मांडतात आणि त्या चेअरवरती बसून आम्हा सर्वांना आपण संरक्षण किंवा न्याय देण्याचा प्रयत्न करत असतात. कधी निर्देश देतात, कधी आदेश देतात, कधी सजेशन देतात. पण गेल्या 2 अधिवेशनामध्ये जे जे आपण निर्देश दिलेले आहेत, जे जे आपण आदेश दिलेले, मला वाटत नाही की त्या एकावरती पण कुठल्याही अधिकाऱ्यांवरती त्याचा हे बसत आहेत, सिरियस घेत आहेत. अध्यक्ष महोदय, माझा एकच फक्त विनंती आहे, आपण आपले डिपार्टमेंट मार्फत सगळी माहिती मागून घ्या. जेवढी आपण निर्देश दिलेले आहेत त्याच्यात किती पाठपुरावा झाला, निर्देश ते सिरियसली घेण्यात आले की नाही आले, आणि नाही घेण्यात आले असतील तर ज्या ज्या अधिकाऱ्यांनी हे केलेलं आहे, कारण आपण सुपिरियर आहेत आणि जर तुमचाच लोक ऐकत नसतील तर मला वाटतं या सभागृहाचा अवमान आहे. तर असे जे कोणी अधिकारी असतील, मग ते लहान असू दे की मोठे, त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि आपण या संदर्भातली योग्य कारवाई केली जाईल. चला पूर्ण आणि तसे आपले निर्देश काय अधिकाऱ्यांना नसतात, आपले निर्देश शासनाला असतात, हे मंत्र्यांना असतात. त्यांनी त्या दिलेल्या निर्देशाची पूर्तता करणं अपेक्षित असतं. मी यापूर्वीच सभागृहात सांगितलेलं आहे की गेल्या 6 अधिवेशनांमध्ये जेव्हापासून मी इथे अध्यक्ष म्हणून विराजमान आहे तेव्हा दिलेल्या निर्देशांसंदर्भातली काय कारवाई झाली आहे या संदर्भातला अहवाल मी सभागृहासमोर मांडेन. बोलून श्री अनिल देशमुख. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये जेवढे रिमांड होम आहे अध्यक्ष महोदय, जेवढे रिमांड होम आहे त्यामध्ये अध्यक्ष महोदय 18 वर्षावरील बेवारस अनाथ दिव्यांगांना, मुलं मुली यांना 18 वर्षानंतर बाहेर काढले जाते त्या रिमांड होम मधून. अध्यक्ष महोदय, ज्यांना 18 वर्षानंतरही रिमांड होम मध्ये राहू दिलं पाहिजे अशा पद्धतीनं या बालगृहामध्ये अध्यक्ष महोदय सामाजिक न्याय विभागाने यामध्ये निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, यामध्ये पुढे सामाजिक न्याय विभागाने हेही पाहिलं पाहिजे की अशी बेवारस मुले किंवा मुली 18 वर्षानंतर त्यांना रिमांड होम मधनं किंवा बालगृहामधनं बाहेर काढल्यानंतर ते पुढे जातात, कुठे जातात, त्यांचं पुढे काय होतं त्या मुलांचं, या बाबतीत सुद्धा सामाजिक न्याय विभागाने अध्यक्ष महोदय माहिती घेतली पाहिजे, त्याच्या नोंदी ठेवल्या पाहिजे. अध्यक्ष महोदय, आणि यांना पुनर्वसन करण्याच्या बाबतीत सामाजिक न्याय विभागाने काहीतरी पावले उचलली पाहिजे. तशा पद्धतीचा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे, अशी पद्धतीची या ठिकाणी मी अध्यक्ष महोदय विनंती करतो. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये जे ओबीसींना घरकुल मिळालं पाहिजे यासाठी मधल्या काळामध्ये जे राज्य शासनाने 2023, 2024 ला आणि 2025 आणि 2026 ला 10 लाख घरकुल ओबीसींना देण्याचा जो निर्णय घेतला अध्यक्ष महोदय, त्यामध्ये अध्यक्ष महोदय आमच्या नागपूर जिल्ह्यामध्ये या वर्षी जे घरकुलाचा लक्षांक मिळाला आहे तो फक्त 13चा मिळाला आहे. अध्यक्ष महोदय, 13 तालुके आणि 13चे घरकुल एका वर्षामध्ये मिळणार, म्हणजे एका तालुक्याला 100 घरकुल मिळणार आणि एका तालुक्यामध्ये अध्यक्ष महोदय 150 गावं, म्हणजे त्या गावामध्ये भांडणं लावण्याचं काम त्या निमित्तानं घरकुलाच्या बाबतीत आता प्रत्येक मतदारसंघामध्ये होत आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे राज्य शासनाने हा जो अतिशय कमी घरकुलांचा, ओबीसीच्या घरकुलांचा जो लक्षांक दिला अध्यक्ष महोदय तो वाढून द्यावा अशी मी औचित्याच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य चिमनराव पाटील, प्रश्न क्रमांक 49. अध्यक्ष महोदय, NDRFच्या निकषानुसार महाराष्ट्रामध्ये 40 तालुके दुष्काळी जाहीर केले आणि उर्वरित तालुक्यांना दुष्काळी जाहीर न केल्यामुळे महाराष्ट्र शासनाने उर्वरित तालुके दुष्काळ सदृश्य म्हणून जाहीर केलेले आहेत. त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचं मी मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, यात पुन्हा बरीचशी मंडळं सुटलेली आहेत. तिथे बरीचशी महाराष्ट्र शासनाने निर्णय घेऊन सुद्धा बरीचशी मंडळं दुष्काळ सदृश्य आणि याच्यापासून सुटलेली आहेत. तर उर्वरित सुटलेल्या मंडळांची संपूर्णपणे दुष्काळात समावेश करावा ही अशी माझी मागणी आहे शासनाला. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, रब्बी हंगामी पीक विमा योजना आखताना जी महत्त्वाची पिकं असतात, ज्वारी, बाजरी, मका, ही तिन्ही पिकं त्या याच्यातून काढून टाकलेली आहेत, ती त्याच्यात नाही आहेत. आणि दुर्दैवाने म्हणा का सुदैवाने मला महाराष्ट्र
बघतात जळगाव जिल्ह्यात या पिकांची खूप मोठ्या प्रमाणावर पेरणी असते, लागवड झालेली असते आणि लागवड झालेली पिकच सोडल्यामुळे त्या विमा पॉलिसीला काही अर्थ राहणार नाही. म्हणून आमची विनंती आहे की ती कापूस, ज्वारी, बाजरी आणि मका ही जी पिकं सुटलेली आहेत, या पिकाचा रब्बी हंगाम योजने विमा योजनेत समावेश करावा अशी आमची मागणी आहे. आणि अध्यक्ष महोदय, खानदेशात दृष्ट्या महाराष्ट्रामध्ये, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये कापसाला यावर्षी भाव नाही. म्हणून शासनात बऱ्याच वेळी या ठिकाणी चर्चाही झाली. म्हणून शासनात आमची विनंती आहे की कापसाला काहीतरी 2000 ते 3000 पर्यंत अनुदान प्रति क्विंटल देऊन शेतकऱ्यांना थोडासा विश्वास द्यावा ही आपल्या मार्फत विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. कॅप्टन आर सेल्वन. सम्माननीय अध्यक्ष सदस्य महोदय, कॅप्टन आर सेल्वन. मुंबई में माड़ा का ट्रांसिट कैंप 56 है अध्यक्ष महोदय. इसमें मेरा विभाग में प्रतीक्षा नगर है. प्रतीक्षा नगर माड़ा का जो रेंडल भाड़ा लेने के लिए माड़ा का अधिकारी ऑनलाइन में पैसा लेने के लिए बैठा है. तो कोई भी व्यक्ति ऑनलाइन में पैसा भरने को जाएगा तो अध्यक्ष महोदय उनका नाम और क्वार्टर्स नंबर चेंज होके आता है. ये माड़ा का ऑफिसर मिस्टर डोंगरे, उनके पास 1.5 साल से लगातार कंप्लेन करने के बाद भी ऑफलाइन पैसा नहीं भरता है. लेकिन कितना टेनेमेंट्स है, कितना टेनेंट्स है, उनका इंटरेस्ट के साथ माड़ा अभी पैसा मांग रहा है. अध्यक्ष महोदय, अधिकारी गलती करेगा, आम जनता इंटरेस्ट के साथ क्यों पैसा भरेगा? अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, ये बहुत मुंबई का महत्व का विषय है. अध्यक्ष महोदय, ऑनलाइन में प्रॉपर उनका नाम और नंबर नहीं आया, ऑफलाइन में पैसा लेने चाहिए. अध्यक्ष महोदय, महत्व का विषय है. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्मान्य सदस्य सुनील शेळके. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये तळेगाव दाभाडे या शहरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अत्यंत उत्पन्न अल्प भूधारकांना सदनिका 2019-21 मध्ये या काळात लॉटरी पद्धतीनं सोडत करण्यात आली. सदर योजनेचे कामकाज 2018 मध्ये सुरू करण्यात आलं. त्यावेळेला सदनिकेची किंमत 13,98,000 इतकी होती. आणि अध्यक्ष महोदय, शासनाच्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माध्यमातून 2.5 लाख रुपयाचं साधारणपणे अनुदान देण्यात आलं. 11,48,000 इतकी रक्कम या सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातल्या नागरिकांनी आपल्या स्वतःचं घर व्हावं याकरता मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबातल्या व्यक्तींनी देखील पैसे वेळोवेळी हप्ते भरलेले आहेत. आणि अध्यक्ष महोदय, या प्रकल्पाला विलंब होतोय आणि या घराचा ताबा मिळण्याकरता 588 सदनिका धारकांनी मुदतीनुसार जवळपास 90% रक्कम भरलेली आहे. परंतु सदर प्रकल्प पूर्ण करण्यात शासनाकडून 3 वर्ष विलंब झाला. कोरोनाचा 1 वर्ष असेल किंवा कॉन्ट्रॅक्टराचे ज्या काही अडचणी होत्या त्या कारणास्तव जवळपास 3 वर्ष या कामाला विलंब झालेला आहे. परंतु अध्यक्ष महोदय, उर्वरित 120 सदनिका धारकांना अद्याप ना हरकत प्रमाणपत्र देखील दिलेले नाहीये. पण या उलट प्रकल्प विलंब झाल्यामुळे 588 सदनिका धारकांना 2,52,000 रुपये इतकी अधिकची रक्कम भरावी असं गृहनिर्माण विभागाकडून किंवा पुणे आयुक्तालयाकडून त्यांना सूचना आणि लेखी पत्र देखील देण्यात आले. अध्यक्ष महोदय, माझा सांगण्याचा किंवा हा औचित्याचा मुद्दा उपस्थित करण्यामागचं कारण एवढंच आहे की ज्या गोरगरीब जनतेनं, या व्यक्तीनं आपल्या स्वतःचं घर मिळावं, मोलमजुरी करणाऱ्या माणसांना जर कुठली चूक नसताना त्यांना 2,58,000 रुपयाप्रमाणे पैसे भरा अशा पद्धतीने जर सूचना किंवा आपल्या लेखी स्वरूपामध्ये त्यांच्याकडे मागणी केली जात असेल तर माननीय गृहनिर्माण मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपण यामध्ये तात्काळ लक्ष घालावं. कुठल्याही प्रकारचा यांच्याकडनं अतिरिक्त भार न लावता किंवा अतिरिक्त मागणी न करता त्यांना तात्काळ घर त्यांचं हक्काचं मिळावं एवढी या निमित्तानं विनंती करतो. आपण लवकरात लवकर यामध्ये लक्ष घालून त्यांना न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सन्मान्य सदस्य अशोक उईके. अध्यक्ष महोदय, माझ्या राळेगाव मतदारसंघामध्ये जुलै 2023च्या दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे. नुकसानीचे पंचनामे करण्यात आले. काही शेतकऱ्यांनी आपली वैयक्तिक तक्रार नोंदवली व त्यांचे पीक विमा मंजूर झाले. परंतु अद्यापपर्यंत काही ज्यांनी तक्रारी नोंद केल्या नाही त्यांना पीक विमा मिळाला नाही.
तसेच माझ्या मतदारसंघामध्ये राळेगाव तालुक्यातील हरभऱ्याचं पीक घेतात, परंतु पीक विमा कंपनीनं हरभऱ्याचा पीक विमा काढणं बंद केलेलं आहे. तरी आपल्या माध्यमातून विनंती करतो की हरभऱ्याचा पीक विमा काढण्यासाठी आपण पीक विमा कंपनीला तशा प्रकारच्या सूचना द्यावं अशी विनंती करतो. तसेच अध्यक्ष महोदय, आपल्या विदर्भामध्ये कापसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे कापसाला भाव मिळण्याच्या अनुषंगाने आपल्या माध्यमातून केंद्र सरकारकडून सूचना करून कापसाला चांगला भाव मिळावा अशी अपेक्षा करतो. माझ्या मतदारसंघामध्ये सर्व तालुके दुष्काळ म्हणून घोषित करावं अशी विनंती करून मी थांबतो. सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, मी खालील सार्वजनिक महत्वाच्या व निकडीच्या बाबीवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. महाराष्ट्र शासनाने कर्मवीर कन्नमवार साहेब माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांची शासकीय निमशासकीय जयंती व पुण्यतिथी साजरी करणे, कर्मवीर महासा कन्नमवार माजी मुख्यमंत्री यांचे नाव नागपूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला नाव देणे, बेलदार समाज व विमुक्त भटका समाज शासनाकडून मिळणाऱ्या सवलतींपासून वंचित आहे, तर या समाजाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अद्याप प्रतिनिधित्व देखील देण्यात आलेले नाही. त्याचप्रमाणे विमुक्त भटक्या जमातीसाठी शासनाने लागू केलेली क्रिमिलेटर अट रद्द करण्यात यावी अशी मागणी या औचित्याच्या क्रिमिलेअर अट रद्द करण्यात यावी अशी मागणी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनास करीत आहे. सन्मान्य सदस्य गीता जैन. अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघात आणि इतर महाराष्ट्रात एक असा वर्ग आहे ज्यांच्याकडे स्वतःचं घर नाहीये, म्हणजे ते गावातही नाहीये आणि इथे नोकरी करून किंवा कसेही राहतात, त्यांच्याकडे स्वतःचं घर नाहीये, भाड्याने राहतात. 11 महिन्याचा ते एग्रीमेंट करतात आणि भाड्याने राहतात. म्हणजेच त्यांना महात्मा फुले योजना असो, आयुष्यमान असो किंवा फ्री अन्न हे असो त्यांची गरज आहे, पण त्यांचा रेशन कार्ड बनत नाही कारण त्यांचं स्वतःचं घर नाही आहे आणि भाड्याने राहणाऱ्या घरांना रेशन कार्ड मिळवून देत नाहीये. भुजबळ साहेब इथे आहेच, मी चर्चाही केलेली मध्ये एकदा आपण भेटलेलो तेव्हा, की त्या वर्गांना आपण रेशन कार्ड कसं उपलब्ध करून देणार जेणेकरून त्यांना अन्न आणि बाकी योजनांचाही लाभ मिळू शकतो. आणि रेशन कार्ड ॲज इट इज ॲड्रेस प्रूफ नसते, मग त्यांना ते रेशन कार्ड फक्त अन्नधान्य वाटपसाठी द्यायला काही हरकत नसावी. म्हणून यासाठी प्रयत्न जर भुजबळ साहेब आपल्या मार्फत झाला तर ते एक मोठा वर्ग आहे, त्यांना अन्नही मिळणार आणि बाकी योजनांचा लाभही मिळणार. म्हणून त्वरित त्यावर काहीतरी निर्णय घ्यावा. धन्यवाद. सन्मान्य सदस्य यशोमती ठाकूर. सन्मान्य सदस्य संजय गायकवाड. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्य वीज महामंडळ ते महावितरण कंपनीपर्यंतचा कार्यकाल पाहता जे तळागाळात कार्यरत असणारे सर्व लाईन स्टाफ कर्मचारी यांच्या ज्वलन प्रश्नासंदर्भात शासन स्तरावर माननीय अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक व माननीय संचालक मानव संसाधन स्तरावर अनेक बैठका त्या ठिकाणी झाल्या. त्यांच्या न्याय हक्क मागण्यासंदर्भात कोणताही ठोस निर्णय न झाल्याने गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्र राज्य वीज लाईन स्टाफ बचाव कृती समिती यांनी हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान आंदोलनाचा इशारा दिला आहे आणि आंदोलन देखील सुरू आहे. पण या संदर्भात आतापर्यंत शासनाने तातडीने निर्णय घ्यावा या संदर्भात शासनाने तथा संबंधित मंत्र्याला राज्य वीज लाईन स्टाफ बचाव कृती समितीच्या मागण्या मान्य कराव्यात. ही मागणी औचित्याने मी शासनामार्फत आपल्याला करत आहे की हा मुद्दा तातडीने शासनास सोडून त्यांचं आंदोलन मागे करावं जेणेकरून शेतकऱ्यांचा जो आता खंडित वीज पुरवठा झालेला आहे किंवा गैरसोय होत आहे ती त्या ठिकाणी थांबेल. धन्यवाद. सन्मान्य सदस्य दत्तात्रय भरणे. अध्यक्ष महोदय, मी राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या तसेच आशा वर्करच्या मागण्या या औचित्याच्या मुद्द्याद्वारे सभागृहात मांडत आहे. राज्यामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने मागील वर्षी ग्रॅच्युटी बाबत दिलेल्या अंतिम निकालाची अंमलबजावणी करण्यात आली नसून त्यात नमूद असल्याप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्याची
वैज्ञानिक पदे असून त्यांना मिळणारा मोबदला हा वेतनच असल्याने त्यांना शासकीय कर्मचारी घोषित करून वेतनश्री, ग्रॅच्युटी, भविष्य निर्वाह निधी इत्यादी मिळणे गरजेचे असणे, मदतनीस व सेविकांचे मानधन किमान 18 ते 26 हजार रुपयापर्यंत करणे, त्यांच्या मानधनात 100 व 75 असे प्रमाण असणे, तसेच मानधनात वाढ करताना दर 6 महिन्यांनी महागाई निर्देशकानुसार वाढ करणे, विना योगदान मासिक निर्वाह भत्ता, सेवा स्वातंत्र्य पेन्शन सेवा स्वातंत्र्य सुरू करणे, मनपा हद्दीत जागेचा निकष शिथिल करून अंगणवाड्यासाठी किमान 5,000 ते 8,000 भाडे मंजूर करणे, आहाराचा 8 रुपये दर अत्यल्पासून सर्वसाधारण बालकासाठी 16 रुपये व अति कुपोषित बालकासाठी 24 रुपये करणे इत्यादी मागण्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येणे, याबाबत शासनाने तातडीने कारवाई करणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे आशा वर्करांच्या बाबतीमध्ये राज्याचे आरोग्य विभागात प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र येथे आरोग्य सेविका यांच्याबरोबर आशा वर्कर काम करीत आहेत. त्यांना त्यांच्या मानधनात वाढ करावी, तसेच शासनाने कायमपदी समावेश करावा शासनाच्या सेवेमध्ये. अशा मागण्या शासनाकडे त्या वारंवार त्या करीत असतात. तर या औचित्याच्या द्वारे या दोन्ही मागण्याचा विचार शासनाकडे मी करीत आहे. सन्मान्य सदस्य सुरेश भोळे. अध्यक्ष महोदय धन्यवाद. मी शासनाचं आवतीच्या या मुद्द्यातून एक लक्ष वेधू इच्छितो आणि विनंती करतो आपल्या माध्यमातून. आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये जवळजवळ 519 पतसंस्था आहे आणि त्या माध्यमातून कमीत कमी 136 पतसंस्था या अडचणीत आलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये माझ्याकडे ज्या तक्रारी आहे त्या कमीत कमी 26,500 लोकांची मागणी की आमचे पैसे त्या पतसंस्थेत आहे, शासनाने एक अर्ध पॅकेज द्यावं आणि त्या पतसंस्थेकडून पैसे वसूल कसे करायचे, त्यांच्या प्रॉपर्ट्या अटॅच करून मला वाटतं ते पैसे वसूल करावे. पण आता जे ज्येष्ठ नागरिक आहे त्या ज्येष्ठ नागरिकांना पैसे देणं फार गरजेचं आहे. त्या माध्यमातून अध्यक्ष महोदय आपण जर बघत असाल तर ते ठेवीदार आणि त्यांच्या औषधीचे इलाजासाठी, मुलीच्या लग्नासाठी किंवा जळगाव शहरामध्ये करोनामध्ये ज्यांनी कामं केली की त्यांचे मुलं पण त्याच्यामध्ये, की ज्यांनी करोनात काम केलं ते परमनंट होत नाही असे सुद्धा घटक त्याच्यामध्ये. याच्यामध्ये बस कर्मचारी जे बसमध्ये सेवा देतात त्यांचे सुद्धा आई वडील आहे, बस कर्मचाऱ्यांचा सुद्धा पगार वाढत नाही. मला वाटतं अशा संबंधात बस संस्थेच्या माध्यमातून शासनाने जर मदत केली तर बरेच प्रश्न मार्गी लागू शकतील. म्हणून माझी विनंती आहे शासनाला की आपल्या माध्यमातून शासनाने या गोष्टीची दखल घ्यावी आणि ज्या ज्या माध्यमातून बस सेवक असतील, करोना याच्यामध्ये जे असतील, आशा वर्कर असतील, ज्या जे लोक आंदोलन करत असतील यांची दखल घेऊन त्यांना न्याय देण्याचा मला वाटतं प्रयत्न झाला पाहिजे अशी माझी नम्रपणे विनंती. धन्यवाद. सन्मान्य सदस्य ऋतुजा लटके. अध्यक्ष महोदय, मी घरेलू कामगारांची मागणी औचित्याच्या मुद्द्याद्वारे मांडित आहे. सर्व राज्य घरेलू कामगार व त्यांच्या संघटना यांनी मोर्चा काढलेला आहे. राज्यात सन 2011 मध्ये घरेलू कामगार कल्याण मंडळाची स्थापना करण्यात आली. राज्यातील सुमारे 45 लाख घरेलू कामगारांपैकी सुमारे 5 लाख घरेलू कामगारांची कल्याण मंडळात नोंदणी करण्यात आली आहे. राज्यातील केवळ 17 जिल्ह्यात घरेलू कामगार समन्वय समित्या कार्यरत आहेत. या घरेलू कामगारांना केवळ कल्याणकारी कायद्याची निर्मिती करून त्यांना कामगार म्हणून हक्क नाकारले गेले. त्यातच कल्याणकारी मंडळात मालकाची नोंदणी वगळली गेली आहे. त्यातच हा कायदा एककल्ली वाटत आहे. मुळातच ही मागणी कल्याणकारी कायद्याची नव्हती तर कामगार हक्क आधारित कायद्याची होती. म्हणून त्यांना जर कामगार हक्क द्यायचा असेल तर घरेलू कामगारांना किमान वेतन लागू करण्याची अधिसूचना निर्गमित करावी. घरेलू कामगारांना पेन्शन व कामगार विमा योजना लागू करावी. तसेच त्यांना कामगार म्हणून दर्जा देऊन कामगारांचे हक्क जसे की आठवड्याची रजा, त्यांचा पगार, नोंदणी, तक्रार निवारण केंद्र, दाद मागण्याची यंत्रणा आणि सामाजिक सुरक्षा यांच्या बाबतीत तरतुदी करून कायद्याची निर्मिती करण्यात यावी. घरेलू कामगारांना श्रमिक म्हणून दर्जा मिळावा व शासनाचे सर्व लाभ त्यांना देण्यात यावे अशी मी ह्या औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपणास विनंती करीत आहे. सन्मान्य सदस्य अजय चौधरी. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, मुंबईतील काळातुर्की येथील अभिनयनगर म्हाडा वसाहतीच्या पुनर्विकासाचे काम गेल्या अनेक वर्षापासून रखडलेले आहे. अभिनयनगर काळातुर्की येथील सन 1956 पासून 33 एकर जागेवर उभ्या असलेल्या वसाहतीमध्ये 49 इमारती जीर्ण होऊन त्यांची दुरावस्था झालेली आहे. म्हाडाकडून 2005 पासून इमारतीच्या पुनर्विकासाची प्रक्रिया रखडलेली असून पुनर्विकासाच्या कामात होणारे अक्षम्य दुर्लक्ष होताना दिसत आहे. परिणामी अभिनयनगर काळातुर्कीतील जीर्ण दुरावस्था असलेल्या 49 इमारती केव्हाही पडून जीवित व वित्तहानी होण्याचा धोका निर्माण झाल्याने या इमारतीतील राहणाऱ्या रहिवाशांच्या असुरक्षितता व भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. म्हाडा प्राधिकरणासोबत व गृहनिर्माण मंत्री यांच्या समवेत म्हाडा भवनात पुनर्विकासाच्या कामाबाबत म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या माध्यमातून झालेल्या संयुक्त बैठकीत निविदा काढण्याचा निर्णय झालेला असतानाही निर्णयाच्या अनुषंगाने अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. तसेच अद्याप निविदाही काढण्यात आलेल्या नाहीत. अभिनयनगर म्हाडा वसाहतीमधील रहिवाशांना पुनर्विकास संदर्भात विश्वासात न घेता सदर वसाहतीचा पुनर्विकास C&D पद्धतीने करण्याबाबत शासनाने निर्णय घेतला आहे. परंतु याबाबत रहिवाशांना कोणतीही पूर्वसूचना कल्पना देण्यात आलेली नसल्याने अभिनयनगरमधील रहिवाशांमध्ये वाढते नैराश्याचे व असंतोषाचे वातावरण आहे. शासनाने तात्काळ अभिनयनगर काळाचौकीतील 48 इमारतींच्या पुनर्विकासाबाबत रहिवाशांना विश्वासात घेऊन निर्णयात्मक कारवाई करणे गरजेचे आहे. तसेच भोयवाडा गाव स्वप्नपूर्ती सहकारी संस्था ही मालमत्ता मुंबई महानगरपालिकेची असून त्याचा पुनर्विकास गेले 25-30 वर्ष रखडलेला आहे. या संदर्भात महापालिकेने विघ्नहर्ता डेव्हलपर्स यांना पुन्हा पुनर्विकासाची परवानगी देण्यासंदर्भात निर्णय घेतला आहे. परंतु महापालिकेने घेतलेला निर्णय अंतिम मंजुरी करता नगरविकास विभागाकडे प्रस्ताव प्रलंबित आहे. भोईवाडा गावाच्या पुनर्विकासाच्या प्रस्तावाबाबत तातडीने निर्णय घेऊन मंजुरी देणे आवश्यक आहे. ती रखडल्यामुळे रहिवाशांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाले. त्यावर तातडीने निर्णय घ्यावा अशी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करीत आहे. सन्मान्य सदस्य भारतीताई नवेकर. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मुंबई आणि मुंबई उपनगरामध्ये 44 कोळीवाडे आहेत आणि कमी जास्त मिळून 60 कोळीवाडे त्या ठिकाणी दिसून येतात. अध्यक्ष महोदय, याच्या सीमांकनाचा जो प्रश्न आहे तो अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. आजही काही ठिकाणी सुरू आहे, काही ठिकाणी थांबलाय आणि त्यामुळे त्या कोळीवाड्यांचा विकासामध्ये एक मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. साधा वर्सोवा कोळीवाड्याचा जरी विषय घेतला तरी जीर्ण झालेल्या घरं, वाढत असलेले घरातले सदस्य यामुळे साधी डागडुजी जरी करायची असली तरी मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं त्यांना अडथळा निर्माण होतो. त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की आमच्या जे कोळीवाडे आहेत मुंबई आणि उपनगरातले, या सगळ्या कोळीवाड्यांचं जे सीमांकन रखडलेलं आहे ते त्वरित करण्यात यावं, लवकर व्हावं. आणि या ठिकाणी माझी विनंती आहे की जो मुंबई महानगरपालिकेचा त्यांना एक विशेष DCR त्यांचा त्या ठिकाणी काढण्यात यावा आणि म्हणजे त्यांचा विकासाचा मार्ग मोकळा होईल अशी माझी मागणी आहे. सन्मान्य सदस्य सहस्राम कोरोटे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. पोलीस पाटील, ग्रामपंचायत संगणक परिचालक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, गट प्रवर्तक, शिक्षक व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन, असंघटित कामगार यांच्या मागण्या या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मी ठेवत आहे. अध्यक्ष महोदय, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत कायम करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतन 26,000 रुपये द्या. आहाराचा दर वाढवून द्यावे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सामाजिक सुरक्षा योजना लागू करून ग्रॅज्युएटी पेन्शन, भविष्य निर्वाह निधी आदी सुविधा देण्यात यावा. यासह इतर मागण्या आहेत. आशा वर्कर, गट प्रवर्तक यांच्या मान्य केलेल्या मागण्या शासन निर्णय त्वरित काढणे. ग्राम रोजगार सेवकांना निश्चित स्वरूपाचा मोबदला देण्यात यावे. असंघटित क्षेत्रातील बांधकाम कामगार, मोलकरीण, सुरक्षा रक्षक आदी कामगारांना सेवा, सरती व पेन्शन, विमा इत्यादी लागू करण्यात यावे. सुरक्षा लागू करण्यात यावी. शासनाकडून पोलीस पाटलांना व त्यांच्या कुटुंबियांना मेडिक्लेमचा लाभ देण्यात यावे. निवृत्तीचे वय 60 वर्षावरून 65 वर्षापर्यंत करणे. निवृत्तीनंतर ठोस रक्कम मिळणे. प्रवास भत्ता व स्टेशनरी साहित्य खर्चासाठी दरमहा 3,000 रुपये मानधनासोबत देणे.
गृह व महसूल विभागातील पद भरतीमध्ये पोलीस पाटील अथवा त्यांच्या वारसांना पात्रतेनुसार प्राधान्य देणे, शासनातर्फे पोलीस पाटलांच्या 10 लाख रुपयाचा विमा उतरवण्यात यावा, त्यांचे हप्ते शासनातर्फे भरणे, तसेच तालुका प्रशासन भवनाच्या इमारतीमध्ये तालुका स्तरीय पोलीस पाटील भवन उभारणे इत्यादी मागण्याबाबत राज्यातील पोलीस पाटील संघटना अनेक दिवसापासून आंदोलन करीत असणे, राज्यातील 27,920 ग्रामपंचायतमध्ये काम करीत असलेल्या सुमारे 6,000 ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणी व निवृत्ती वेतन श्रेणी व सुधारित आकृतीबंध मंजूर करण्याचा प्रश्न मागील अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. ग्रामपंचायत कर्मचारी हा जिल्हा परिषद व नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याप्रमाणे पाणी शुद्धीकरण, वीज पुरवठा, गटारे सफाई, पददिवे, ग्रामपंचायत कर वसुलीचे काम तसेच केंद्र शासन व राज्य शासनाच्या विविध योजना घरापर्यंत पोहोचवण्याचे काम यांच्या माध्यमातून होतो. अध्यक्ष महोदय, गाव पातळीवरील घरापर्यंत सर्व योजना वरिष्ठापर्यंत पोहोचविण्याचे काम अल्प वेतनात नियमित करीत आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती प्रमाणे वेतन, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन सुद्धा लागू करणे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची आकृतीबंध सुधारणा करणे, शासनाकडे मंजूर करून अंमलबजावणी करण्याची मागणी केली आहे. अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, गटप्रवर्तक, पोलीस पाटील, त्याचप्रमाणे शिक्षक व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन, असंघटित कर्मचारी यांच्या मागण्याबाबत चालू अधिवेशनात तातडीने निर्णय घेण्याबाबत अशी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मागणी करीत आहे. धन्यवाद. सन्मान्य सदस्य चंद्रकांत पाटील. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, जळगाव जिल्ह्यातील हवामानावर आधारित पीक विम्याच्या संदर्भामध्ये खऱ्या अर्थाने मी आपल्या औचित्य मांडतोय. जळगाव जिल्ह्यातील केळी उत्पादक मोठ्या प्रमाणात केळी उत्पादन करत असताना जळगाव जिल्ह्यामध्ये 18% केळी आम्ही उत्पादन करतो. हवामानावर आधारित पीक विम्याच्या माध्यमातून किमान 78,000 शेतकऱ्यांनी 82,000 हेक्टरवर केळी पीक विमा लावल्यावर त्या विमा कंपनीच्या माध्यमातून मधल्या काळामध्ये ओव्हर इन्शुरन्सच्या नावावर किमान 11,000 शेतकऱ्यांना त्यांनी 11,360 शेतकऱ्यांचे प्रकरण त्यांनी रिजेक्ट केलेले आहे. हे प्रकरण जे रिजेक्ट केलं याच्यामध्ये प्रत्यक्षात केळी आहे. एका धाब्या गावाच्या शेतकऱ्याचं आपल्याला जर उदाहरण द्यायचं झालं, त्याच्याकडे 1 हेक्टर 20,000 एवढी शेती असताना ओव्हर इन्शुरन्सच्या नावाखाली त्याच्या संदीप दत्तात्रय पाटील नावाने या शेतकऱ्याची पीक विमा त्यांनी रद्द केलेला आहे. कांदलवाडी गावामध्ये जिकडे तिकडे जर बघितलं आपण तर सगळीकडे 100% केळी असताना तिथे केळी उत्पादक शेतकऱ्याला आपण तिथे ह्याच्यातून रिजेक्ट करण्यात आलेलं आहे. माझी विनंती अशी आहे की दुहेरी संकट सापडलेला हा केळी उत्पादक शेतकरी याला सरकारने किमान संरक्षण देणे गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने मुक्ताईनगर मतदारसंघातल्या ह्या रावेर, मुक्ताईनगर, बोदोड हा माझा मतदारसंघ आहे. ते 175 गावांमधचा हा मतदारसंघ असताना केळी उत्पादक शेतकऱ्याच्या मधल्या काळात 2022-23 मध्ये शेतातून कृषी पंपाची वीज चोरी आणि तार चोरी या प्रकरण इतक्या मोठ्या प्रमाणात वाढले की आधी या प्रचंड मुक्ताईनगर तालुक्यात रावेरमध्ये 20 घटना, बोदोडमध्ये 18 घटना आणि मुक्ताईनगर तालुक्यात 8 घटना झाल्या आहेत. एकूण वीज चोरीच्या तारांच्या या घटना 46 घटनांच्या माध्यमातून 45 किलोमीटर तार चोरी केलेला आहे. खऱ्या अर्थाने मला असं वाटतं आहे की 2023-24 या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये आलेल्या हवामान पीक विम्याच्या माध्यमातून झालेलं नुकसान आणि या विद्युत चोरीच्या माध्यमातून, विद्युत तार चोरीच्या माध्यमातून शेतकऱ्यांवर आलेला हा संकट हे खऱ्या अर्थाने मोठं संकट आहे. आणि याच्यामुळे एक महिन्यापर्यंत त्या तारा तिथे बसवल्या जात नाही आणि खऱ्या अर्थात त्या शेतकऱ्याला अडचणी येतात. म्हणून दोघांच्या संदर्भात, पीक विम्या संदर्भात मी शासनाने याच्यामध्ये लवकरात निवेदन करून पीक विम्याच्या शेतकऱ्याला कसा लाभ मिळवून देता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला पाहिजे. ती आज कंपनी अशी आहे, इन्शुरन्स कंपनी जी अशी तिचं ऑफिस अशा ठिकाणी आहे, स्टॉक एक्सचेंज मध्ये ऑफिस आहे, तिथे आमदाराला जाताना अडचणी होता, सामान्य शेतकरी जाऊन त्यांना जाब विचारू शकत नाही. आणि त्या पीक विम्याच्या संदर्भामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या भावना खूप अतिशय तीव्र आहे. औचित्याच्या मुद्द्यात का होईना पण मला याच्यात बोलता आलं, किमान आपण दिलं त्याच्याबद्दल मी आपले आभार मानतो. पण हा मुद्दा अति कळीचा मुद्दा जळगाव जिल्ह्यामध्ये केळी उत्पादक शेतकरी हवालदिल झालाय, अशामध्ये कुठेतरी त्याला आपण मदत केली पाहिजे असे मला वाटतं आहे. कारण आतापर्यंतच्या अधिवेशनामध्ये प्रत्येक ऐका ना, आपण औचित्याचा मुद्दा मांडतोय, औचित्याचा मुद्दा वाचून दाखवायचा असतो. आपण मांडला पण आतापर्यंत एवढा वेळ नाही देता येणार. सन्मान्य सदस्य अमीन पटेल. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मैं आपके सामने बहुत ही मुंबई को लेकर बहुत ही
इम्पोर्टेंट औचित्य का मुद्दा सदन के सामने रखता हूं। मुझको उम्मीद है कि आपके माध्यम से इस पे कार्रवाई होगी। अध्यक्ष महोदय, मुंबई में और खास करके दक्षिण मुंबई में ट्रैफिक का बहुत बड़ा इशू है और इस ट्रैफिक के इशू को लेकर के जो एम्बुलेंस है वो अटक जाती है। उसके वजह से जो मरीज है वो वक्त पर हॉस्पिटल नहीं पहुंच पाते, नॉइस पोल्यूशन होता है, एयर पोल्यूशन होता है। अध्यक्ष महोदय, मामला इतना बढ़ गया है कि 21 तारीख को वहां के जो लोकल डीसीपी है, जोन 1 के डीसीपी प्रवीण मुंडे और जे मार्ग के सीनियर पीआई कलीम शेख और एनजीओ इंटरनेशनल ह्यूमन राइट्स एसोसिएशन, स्कूल बच्चे मिलके वहां पे नॉइस किस तरह से कम करने का, ट्रैफिक कैसे कंट्रोल में करने के लिए रास्ते पे आ रहे लोगों को अवेयरनेस के लिए। अध्यक्ष महोदय, इस औचित्य के मुद्दे से मैं आपके सामने रखना चाहता हूं कि जो भाईकाला से जो ट्रैफिक शुरू होती है, जो क्राफ्ट मार्केट तक जाती है, महात्मा ज्योतिबा फुले मार्केट जाती है, हर जंक्शन पे 10-10 मिनट 15-15 मिनट का होल्ड हो जाता है, बहुत सारे प्रॉब्लम्स हो जाते हैं। अध्यक्ष महोदय, ये ट्रैफिक का प्रॉब्लम सॉल्व करना चाहिए। अध्यक्ष महोदय, जे हॉस्पिटल है जो रोड ग्रांट रोड से आता है, जे हॉस्पिटल के मौलाना शौकत अली रोड पे, अध्यक्ष महोदय एक एम्बुलेंस नहीं जा सकती। मेरी आपसे रिक्वेस्ट है कि मुंबई के अंदर, खास करके दक्षिण मुंबई के ऊपर ट्रैफिक के ऊपर उसमें नियंत्रण में लाना चाहिए और एयर पोल्यूशन और नॉइस पोल्यूशन को कंट्रोल में करना चाहिए। धन्यवाद अध्यक्ष महोदय। सन्मान्य सदस्य राहुल डिकले। अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात धार्मिक तणावाच्या घटना समोर येत असताना दिनांक 11/6/2023 रोजी आमच्या नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथे अंदाजे 11 वाजेपासून ते दुपारी 1 वाजेपर्यंत मालेगाव येथील MSG कॉलेज कॉन्फरन्स हॉल कॅम्प रोड येथे हिंदू मुलांचा धर्मांतराचा प्रकार उघडकीस आलेला आहे। संबंधित कार्यक्रमात हिंदू विद्यार्थ्यांची संख्या बहुतांश होती। सदर कार्यक्रमात करिअर मार्गदर्शन पर व्याख्यानाचे आयोजन केलेले असताना सदर कार्यक्रमात उपस्थित 10वी-12वीच्या विद्यार्थ्यांनी आर्मी, नेव्ही, एअरफोर्स भरती अभ्यासक्रम आदी संदर्भात माहिती देण्याचे सोडून विशिष्ट धर्म स्वीकारण्यासंदर्भात माहिती देण्यात आली व हिंदू धर्माविषयी गैरसमज पसरतील अशी वक्तव्य करण्यात आली। दोन धर्मांमध्ये धार्मिक तेढ निर्माण होईल व धार्मिक तणाव होईल असा हा कार्यक्रम होता। अध्यक्ष महोदय, कार्यक्रम संपतेवेळी मोठ्या संख्येने विविध हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांकडून हॉलमध्ये प्रवेश करून धर्मांतराचा प्रकार उघडकीस करण्यात आला। तसेच कार्यक्रमात पुण्यातील डिफेन्स करिअर इन्स्टिट्यूटचे अनिश कुट्टी यांना कॉलेजमध्ये निमंत्रित करण्यात आलेले होते। त्यांना सर्व धार्मिक तेढ निर्माण होतील अशी माहिती त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना दिली। सदर घटनेसंदर्भात केंद्रीय बाल हक्क आयोगाने दखल घेतलेली आहे। तसेच बाल हक्क आयोगामार्फत नाशिक जिल्हाधिकाऱ्यांना नोटीसही देण्यात आली आहे। त्यानंतर देखील अनिश कुट्टी यांच्या संस्थेवर ठोस अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही। त्यानंतर 2 जुलै रोजी मोठ्या संख्येने सकल हिंदू समाजाचा हिंदू जन आक्रोश मोर्चा मालेगावात काढण्यात आला होता। तरी सुद्धा मुख्य आरोपी अनिश कुट्टी याच्यावर अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई करण्यात आली नाही। या प्रकरणाची व घडलेल्या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी आमच्या नाशिक जिल्ह्यातून होत आहे। तरी याबाबत शासनाने तातडीने कारवाई करावी ही नम्र विनंती। सन्मान्य सदस्य अभिमन्यू पवार। धन्यवाद अध्यक्ष महोदय। औसा विधानसभा मतदारसंघ हा पूर्णतः भूकंपग्रस्त मतदारसंघ तसेच शेतकरी आत्महत्याचे सर्वाधिक प्रमाण असलेला मतदारसंघ आहे। सदरील मतदारसंघातील नागरिकांचे जीवनमान शेतीवरच अवलंबून असणे, अत्यल्प पर्जन्यमान आणि दरवर्षी गारपीट, अतिवृष्टी किंवा दुष्काळामुळे शेतकरी कायम आर्थिक संकटात असणे, त्यामुळे या भागातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर पुणे, मुंबई अशा ठिकाणी स्थलांतरित होत असणे, भूकंपग्रस्त भागातील नागरिकांचे जीवनमान उंचावण्यासाठी व त्यांना कायमस्वरूपी बारमाही रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी माहे 1 डिसेंबर 2023 रोजी औसा येथे औसा व निलंगा तालुक्यातील महिलांच्यासाठी पशुसंवर्धन विभागाच्या राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण व जिल्हास्तरीय दुधाळ गट वाटप, शेळीपालन व कुक्कुटपालन, पक्षीगृहाचे बांधकाम आणि त्यातून अंडी उत्पादन या योजनांचा लाभ देण्यासाठी व माहिती देण्यासाठी आयोजित कार्यशाळेत 5000 पेक्षा जास्त अधिक महिला सहभागी झाले असणे, सदरील योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज भरण्यास शासनाने 8 दिवस मुदतवाढ देणे, सदरील मुदतीत 3000 पेक्षाही अधिक महिलांनी AH-MAHABMS या साइटवर ऑनलाईन अर्ज सादर केले असणे, अनेक महिलांना या योजनांची माहिती नसल्याने सदरील योजनेपासून या महिला वंचित राहिलेल्या असणे, सदरील योजनेचे औसा तालुक्यास फक्त 99 लक्षांक मंजुरीसाठी दिलेला असणे, सदरील लक्षांक हा मागणीच्या प्रमाणात अत्यल्प असल्याने अर्ज सादर केलेल्या 90% पेक्षा अधिक महिलांना या योजनेत सहभागी होता येणार नसणे, परिणामी
या महिला वर्गात नाराजी निर्माण होणे, ग्रामीण भागातील महिलांना शेतीवर आधारित व शाश्वत उत्पादन आणि बाजारपेठ असलेला उद्योग हा पशुसंवर्धन विभागाच्या कुक्कुटपालन व शेळीपालन आणि दुग्ध व्यवसाय असल्याने महिलांसाठी सदरील योजना बारमाही व अमर्याद उद्दिष्ट असलेली करण्याची आणि याद्वारे ग्रामीण भागातील महिलांना गावातच रोजगार उपलब्ध करून देण्याची गरज असणे, भूकंपग्रस्त औसा विधानसभा मतदारसंघातील नागरिकांचे जीवनमान उंचावण्यासाठी व महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी शासनाने लातूर जिल्ह्यातील भूकंपग्रस्त औसा व निलंगा हे दोन्ही तालुके प्रायोगिक तत्वावर निवडण्यात यावेत व सदरील पशुसंवर्धन विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण व जिल्हास्तरीय विशेष घटक योजनासाठी विशिष्ट लक्ष्यांक न देता मागेल त्यांना सदरील योजनेचा लाभ देण्यात यावा, यासाठी प्राप्त सर्व अर्जांना मंजुरी देण्याबाबत व लक्ष्यांक वाढवून देण्याबाबत कार्यवाही करावी, यासाठी औचित्याचा मुद्दा मी उपस्थित करत आहे. धन्यवाद. सन्मान्य सदस्य राजेश पाटील. धन्यवाद साहेब. औचित्याच्या मुद्द्याद्वारे अंगणवाडी कार्यकर्ते त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीमध्ये काम करणारे संगणक परिचालकांचे विषय आहेत. गेल्या 12 वर्षापासून कर्मचारी ग्रामपंचायतीमध्ये संघचालकाचं जे काम करतात, संगणक चालकाचं, त्यांना अतिशय कमी तुटपुंज्या मानधनावर असं काम करावं लागतंय आणि त्याच्यामुळे आज आपण बघितलं तर ते सर्व कर्मचारी जवळपास 28,000 ग्रामपंचायतीमध्ये 20,000 संगणक परिचालक बेमुदत संपावर गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे ग्रामपंचायतीचं काम रखडलेलं आहे. लोकांची सेवा ज्याच्यासाठी आपण त्यांना नेमलंय त्यांचं काम रखडलेलं आहे आणि त्यांच्या मागण्या आहेत की सद्यस्थितीत ग्रामविकास जिल्हा परिषद कडून प्राप्त झालेल्या अभिप्रायाद्वारे ग्रामपंचायत सुधारित आकृती बंधाची फाईल वित्त विभागात त्वरित पाठवून संगणक परिचालकांना कर्मचारी दर्जा व किमान वेतन देणे, त्याचप्रमाणे संगणक परिचालकांना सुधारित आकृती बंधानुसार कर्मचारी दर्जा व किमान वेतन मिळेपर्यंत 20,000 रुपये मासिक मानधन देणे व नव्याने सुरू केलेली चुकीची टार्गेट सिस्टीम रद्द करणे आणि त्याचप्रमाणे पंचायत समिती व जिल्हा परिषद जुन्या संगणक परिचालकांना नियुक्ती देणे व ज्यांची नियुक्ती झाली त्यांना मागील 7 महिन्यापासून मानधन मिळाले नाही त्यांना त्वरित मानधन द्यावे अशी त्यांची मागणी आहे. या बाबतीमध्ये राज्य शासनाने उचित निर्णय घ्यावा. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या अनेक वर्षापासून मानधन व इतर मागण्या संदर्भामध्ये उपोषण सुरू आहे. मागच्या अधिवेशनामध्ये शासनाने थोडी त्यांच्या मानधनामध्ये वाढ केली, परंतु आज त्यांचं कामाचं स्वरूप पाहता त्यांना एक कर्मचाऱ्याचा दर्जा देणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे त्यांना राज्य शासनाने एक सरकारी कर्मचारी दर्जा देऊन त्यांना उचित योग्य ते मानधन किंवा त्यांना बेसिक पद्धतीवर कामामध्ये समाविष्ट करून घ्यावे, जेणेकरून त्यांना चांगल्या प्रकारे ग्रामीण भागामध्ये काम करता येईल अशी एक औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी मागणी करत आहेत. त्याचप्रमाणे आशा सेविका हे अतिशय महत्वाचं एक पद आहे आणि आपण बघितलं जर महाराष्ट्रामध्ये अनुसूचित क्षेत्र आणि बिगर अनुसूचित क्षेत्रामध्ये ह्या अंगणवाडी सेविका आशा सेविका काम करत असतात, तर त्यांना सुद्धा खूप कष्टाचं काम करावं लागतंय, तर त्यांना सुद्धा उचित असं मानधन द्यावं असं मी शासनाकडे त्यांच्या वतीने मागणी करत आहे. आणि अजून एक शेवटचा मुद्दा सांगतो की पालघर जिल्ह्यामध्ये नव्याने सर्कल तयार झालेले आहेत आणि त्याच्यामुळे जमिनीची सातबाऱ्यांची फोड होऊन वेगवेगळ्या सर्कलमध्ये गेली, त्याच्यामुळे एक अडचण निर्माण झालेली आहे की जे फळ पीक विमा भरण्यासंदर्भामध्ये आता ऑनलाईन जर आपण गेलो तर अनेक शेतकऱ्यांचे ऑनलाईन होत नाही आणि त्याच्यामुळे अनेक शेतकरी हे फळ विम्यापासून वंचित आहेत, कारण पोर्टलवरती गावच दिसत नाही. तर माझी अशी एक मागणी आहे की एक तर त्यांना मुदतवाढ दिली पाहिजे, जेणेकरून ते शेतकरी संपूर्णपणे त्याच्यामध्ये समाविष्टले जातील आणि ज्या काही ऑनलाईन पोर्टलवर नोंदी होत नाहीत तेव्हा त्वरित शासनाने योग्य ते पावलं उचलून ते घ्याव्या. धन्यवाद. सन्मान्य सदस्य पृथ्वीराज चव्हाण. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावरून एक महत्वाचा विषय मांडू इच्छितो. 6 डिसेंबर 23ला गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्यातील गुंडापुरी गावात एका तांत्रिकाचा, त्याच्या पत्नीचा आणि त्याच्या 10 वर्षाच्या मुलीचा या अंधश्रद्धेपोटी आणि तांत्रिकाच्या पोटी ट्रिपल मर्डर खून करण्यात आला. देबू कोमेटू या 60 वर्षीय तांत्रिक होता आणि तो लोकांना काहीतरी वेगळ्या पद्धतीची औषधं देऊन लोकांचा त्यामध्ये खूप त्रास होत होता, म्हणून गावातल्या लोकांनी
त्या देऊ कम्युनिटीचा हातोड्याने डोकं फोडून खून केला. त्याची बायको बिच्छे 55 वर्षे तिचाही खून केला आणि 10 वर्षाची मुलगी अर्चंटा तलांडी हिचा गळा चिरून खून केला. अध्यक्ष महोदय, हा खून फक्त नरबळीच्या त्या कॅटेगरी मधला आहे. यापूर्वी आपल्याला माहिती आहे की मालेगाव मध्ये जुलै 23 मध्ये गुप्तधनाकरता कृष्णा अनिल सोनावणे या 9 वर्षाच्या मुलाचा गळा चिरून खून झाला होता. 2019 मध्ये मंगळवेढ्यामध्ये प्रतीक विश्वशरण या 9 वर्ष वयाचा नरबळी दिला गेला होता. अध्यक्ष महोदय, हे सांगण्याचा उद्देशाचा आहे की महाराष्ट्र सरकारने विशेषतः आमचं आघाडी सरकार असताना त्यावेळेला महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट आणि अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत आणि त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबतचा अधिनियम कायदा आम्ही 2013 साली पारित केला होता. या सभागृहाने पारित केला होता. परंतु अध्यक्ष महोदय, यावर्षी या काही दिवसापूर्वी झालेली गडचिरोलीची घटना असेल, मालेगावची, सोलापूरची, माझ्या गावामध्ये एका 12वीतल्या मुलीचा खून झालेला आहे. तो एका तांत्रिकाच्या सांगण्यावरून आईवडिलांनी केला असा शंका येते. अजूनही तो खून सुटलेला नाही. त्यामुळे हा जरी कायदा आपण 2013 मध्ये पारित केला असला तरी या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होत नाही. कारण या कायद्याचे जे नियम केले पाहिजेत, रूल्स केले पाहिजेत, ते अजूनही शासनानं केले पाहिजेत. त्यामुळे कायद्याची अंमलबजावणी कशी करावी हे नीट समजत नाही. अध्यक्ष महोदय, 2021 चे आकडे आहेत की दर महिन्याला एक नरबळी महाराष्ट्रात जातो. 12 महिन्यामध्ये 13 नरबळी गेलेले आहेत असं अंधश्रद्धा निर्मूलनच्या माहितीवर आपल्याला मिळतं. प्राध्यापक श्याम मानव या बाबतीत खूप चांगलं काम करतायत. परंतु त्यांचं काम जोपर्यंत आपण कायदा आणि अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य आहे ज्या राज्याने नरबळी विरोधी कायदा केलेला आहे. नंतर मग कर्नाटकाने केरळाने केला, पण त्यांनी आपल्या राज्यात नियम केलेले आहेत. पण अजून आपण महाराष्ट्रामध्ये या कायद्याअंतर्गत नियम न केल्यामुळे या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो की ताबडतोब या नरबळी कायद्याची, या ब्लॅक मॅजिक कायद्याची ताबडतोब नियम करा. या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करा आणि या कायद्याचे वर्षातले स्टॅटिस्टिक्स हे सगळे प्रकाशित करा. म्हणजे किती या कायद्याचा अजूनही या प्रथेचा किती वापर होतोय आपल्या राज्यामध्ये आपल्याला कळेल. धन्यवाद. सन्मान्य सदस्य नारायण कुचे. अध्यक्ष महोदय, केंद्र शासनाच्या नीती आयोगाच्या मानव निर्देशानुसार कमी झाल्याने महाराष्ट्रात असे 20 तालुके आणि देशात 500 तालुके घोषित करण्यात आले. त्या जालना जिल्ह्यातील बदनापूर व परतूर हे 2 तालुके नीती आयोगाच्या मानव निर्देशकानुसार म्हणजेच मूलभूत सुविधाच्या अभावामुळे अंतर्शित तालुके घोषित केले आहे. मूलभूत सुविधेचा अभाव म्हणजे आरोग्य असेल, पोषण, शिक्षण, शेती, सहयोग सेवा, मूलभूत दर्जा, सामाजिक विकास इत्यादी या अभावामुळे देशाचे पंतप्रधान मोदीजी साहेबांनी या 500 तालुक्याची बैठक घेऊन सांगितलं होतं की ही तालुके जी आकांक्षित घोषित करण्यात आलेली आहे त्यांना ताबडतोब त्यांचा DPR बनवून त्यांना निधी देण्यात यावा आणि त्या तालुक्याचा प्रत्येक गावाचा विकास कसा करायचा तो आराखडा तयार करण्याच्या सूचना दिल्या होत्या. पण आपल्या राज्यामधील जे 20 तालुके होते त्यात माझा बदनापूर आणि परतूर होता. पण त्यात काही अधिकाऱ्यांनी तिथं गावाचा सरसकट जशाच्या तसा आराखडा सगळ्या समान पद्धतीने तयार करून दिला. माझं असं मत आहे अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून सरकारला की तिथले सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, तिथली पंचायत समितीच्या त्या विचारानुसार त्या गावाचा आराखडा जी गरज असेल त्याचा करावा आणि ताबडतोब शासनाने निधी उपलब्ध करून द्यावा अशी विनंती करतो. आपल्याला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. अध्यक्ष महोदय, जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य सदस्य राजेश टोपे. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला मराठवाड्याच्या अनुषंगाने एवढं सांगेल अध्यक्ष महोदय की मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी जंगल किंवा त्या ठिकाणी वन अध्यक्ष महोदय जमिनी कमी आहेत.
परंतु अध्यक्ष महोदय वानर म्हणजे माकड आपण असं म्हणूया, त्यात सगळ्याच या वन्य प्राण्याच्या खूप मोठा धुमाकूळ अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी शेतीच्या संदर्भात नुकसान करणं, फळबागांचं नुकसान करणं, अध्यक्ष महोदय मोठ्या पद्धतीनं मंदिरांचं नुकसान करणं, घरांचं नुकसान करणं, अशा सगळ्या नुकसानीच्या संदर्भाने अध्यक्ष महोदय 2018ला अध्यक्ष महोदय या ठिकाणी एक त्या ठिकाणी आदेश झाला होता चीफ कॉन्झर्वेटर ऑफ फॉरेस्टच्या कडून की 400 रुपयाला अध्यक्ष महोदय वानर पकडण्याच्या व्यक्तीला सुद्धा नेमणूक केली होती आणि 400 रुपये प्रति वानर अध्यक्ष महोदय त्या पद्धतीनं त्यांची पकडायचं आणि एका सुरक्षित ठिकाणी सोडायचं वन्यजीव त्या ठिकाणी अधिनियमाच्या अनुषंगाने. पण अध्यक्ष महोदय या सगळ्या गोष्टींचं 5 वर्ष हे काम उत्तम पद्धतीनं चाललं. आता अध्यक्ष महोदय 27 सप्टेंबरला अध्यक्ष महोदय अचानकपणे हा GR रद्द करण्यात आला आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय आज शेतकऱ्यांना प्रचंड मोठा त्रास सहन करावा लागतो. हा पुन्हा GR सुस्थिती म्हणजे जशीचा तसा ठेवावा, हा आदेश जशाचा तसा ठेवावा अशी विनंती या निमित्ताने अध्यक्ष महोदय मी करतो. अध्यक्ष महोदय आरोग्याच्या संदर्भाने मी एवढं सांगेल की आज कायदा अध्यक्ष महोदय जर म्हणजे आपण ज्याला म्हणतो की प्रिव्हेन्शन ऑफ असॉल्ट टू डॉक्टर्स हा कायदा अध्यक्ष महोदय आज राज्यामध्ये आहे. परंतु अध्यक्ष महोदय हा कायदा असताना सुद्धा आपण पाहतो आहोत की अनेक रुग्णांच्या नातेवाईकांकडून अत्यावस्थेत असलेले रुग्णांसाठी किंवा दगावल्यानंतर किंवा अध्यक्ष महोदय तत्परतेने सेवा दिली नाही किंवा वर्तणूक नीट नाही, या सगळ्या कारणाने अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मारहाण आणि हॉस्पिटलचं नुकसान करण्याचा प्रकार होत असतानाचं चित्र पाहायला मिळतं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपली एकच विनंती की हा जो कायदा आहे या कायद्याच्या अनुषंगाने ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदी पुरेशा नाहीत. असॉल्ट झाल्यानंतर अध्यक्ष महोदय मारहाण झाल्यानंतर त्या ठिकाणी IPC करावं, पोलिसनी कायदा त्या ठिकाणी गुन्हा दाखल करावा असं त्यात आहे अध्यक्ष महोदय, परंतु तसं होत नाही. आणि म्हणून प्रतिबंधात्मक उपाय कराव्यात अध्यक्ष महोदय, तो पण त्यातला एक महत्वाचा भाग आहे. किंवा ट्रिब्युनल त्या ठिकाणी स्थापन करावं आणि सगळ्या स्टेक होल्डर्सला घेऊन अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी न्याय निवाडा व्हावा अशी अपेक्षा आहे, जेणेकरून अध्यक्ष महोदय मानसिकता डॉक्टरची चांगली सेवाभाव देण्याची राहील आणि चांगल्या पद्धतीने आरोग्य सेवा त्या ठिकाणी देता येईल. अध्यक्ष महोदय आपण एक जर पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये अध्यक्ष महोदय बंगालचे आणि बिहारचे खूप मोठ्या पद्धतीने डॉक्टर्स आज त्या ठिकाणी पाहायला मिळतात, जे बोगस डिग्री अध्यक्ष महोदय डिग्रीच नाहीये परंतु त्या डिग्री नसताना सुद्धा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी ते काम करतायत. आणि म्हणून माझं एकच आपल्याला सूचना आहे की अशा सगळ्या बोगस डॉक्टरांच्या कडून जीव घेणं अध्यक्ष महोदय रुग्णांवर त्या ठिकाणी उपचार केला जातो, स्टिरॉइड्स दिले जातात अध्यक्ष महोदय, मोठ्या पद्धतीने हायर रेंजचे अँटीबायोटिक्स दिले जातात आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय कुठल्याही परिस्थितीत या डॉक्टर्सवर सक्तीनं कारवाई केली पाहिजे एवढीच अपेक्षा शासनाकडून आहे. सर्व जे अधिकृत डॉक्टर्स आहेत अध्यक्ष महोदय ग्रामीण भागात काम करणारे सगळ्यांकडून खूप मोठी मागणी ही होतीये, पण शासनाकडून याकडे खूप दुर्लक्ष होतंय. आणि म्हणून मी शासनाच्या खास करून गृह विभागाला विनंती करेल या बाबतीतली कारवाई तातडीनं व्हावी. माझा हक्क नाहीये पण आपल्या अधिकारात. सन्मान्य सदस्य भास्कररावजी जाधव, आपण 25चा बॅलेट काढला होता. माझ्याकडे जवळजवळ अजून ज्यांच्या बॅलेटच्या बाहेर आहेत अशा 30 लोकांनी मागणी केली आहे. आजचा बिझनेस खूप आहे आपल्या पुढं, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. सन्मान्य सदस्य प्रणिती शिंदे. अध्यक्ष महोदय, सोलापूर महानगरपालिकेमध्ये सन 1995 नंतरचे 249 रोजंदारी म्हणून कार्यरत असलेले जे सेवक आहेत त्यांना कायम करण्यासाठी सध्याचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन नगरविकास मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली 25 जानेवारी 2022ला बैठक झाली होती. त्यानंतर महानगरपालिका सोलापूर यांनी शासनाला प्रस्ताव पण पाठवला होता, पण त्यानंतर नगरविकास विभागाकडून यावर कोणतीही कारवाई झालेली दिसत नाहीये. म्हणून मी आपल्याद्वारे शासनाला विनंती करू इच्छिते औचित्याच्या मुद्द्याद्वारे की ह्यावर लवकरात लवकर कारवाई होऊन हे जेवढे 300 जवळजवळ 300 कर्मचारी आहेत त्यांना कायम करण्यात यावं. आणि अध्यक्ष महोदय, इथे तिन्ही दिग्गज मंत्री असल्या कारण एक
दुसरा एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी मांडत आहे. 2 दिवसाखाली महाराष्ट्र राज्यात मुंबईमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी अश्वजित गायकवाड हे MSRDC चे MD चे चिरंजीव पण आहेत. पण माझा औचित्य एवढा मोठा नव्हता आणि एवढा काय. अध्यक्ष महोदय, ह्यांनी एका महिलेवर अत्याचार केला आणि त्या महिलेवर गाडी त्या ठिकाणी गाडी फरफटत नेलं आणि गाडीने तिला फरफटत नेलं. त्यामुळे त्या महिलेच्या SIT मध्ये दादा त्या महिले SIT मध्ये तिची स्टेटमेंट घेण्यात आली नाही. 307 अटेम्प्ट टू मर्डर तिच्यावर तिने ती कंप्लेंट केलेली, पण त्याची पण नोंद झाली नाही आणि त्या कारणामुळे हे अश्वजित गायकवाडला काल बेल मिळाली. 307 अटेम्प्ट टू मर्डर. दादा, या राज्यामध्ये महिलेला फरफटत नेलं, गाडी तिच्यावर मुद्दामून घेण्यात आली आणि फरफटत नेलं आणि अजूनही तिच्यावर अटेम्प्ट टू मर्डर नाही. काल या व्यक्तीला त्याला बेलवर सोडण्यात आलं. कृपया करून महिलांवर जर आपल्या राज्यात असा अत्याचार होत असेल, आपल्या पुरोगामी राज्यावर, आणि असं जर तिची स्टेटमेंट पण SIT मध्ये घेण्यात येत नसेल तर शासनाने याच्यात दखल एवढं काय आहे, शासनाने हा दखल घ्यावी आणि ताबडतोब पुन्हा एकदा रिइन्व्हेस्टिगेट. अध्यक्ष महोदय, आता औचित्याचे मुद्दे सुरू आहेत. अध्यक्ष महोदय, अशा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन कधी विचारता येत नाही. मग आम्हाला इथे अध्यक्ष महोदय हे रेकॉर्डवर काढून टाका. अध्यक्ष महोदय, जेव्हा आपण संधी द्याल तेव्हा त्या विचारू शकतात. अध्यक्ष, कधी उठून काही विचारू शकतो का? अध्यक्ष महोदय, रेकॉर्डवरून काढून टाका पहिला. हे बरोबर ना अध्यक्ष महोदय? हे नियम आहे का? 1 मिनिट मी सांगतो. आपण बसून घ्या. सातपुते साहेब बसून घ्या. त्यांचा औचित्याचा मुद्दा चालू आहे. औचित्याचाच मुद्दा रेकॉर्डवर येईल, बाकी रेकॉर्डवर येणार नाही. औचित्याचा मुद्दा येईल. औचित्याच्या मुद्द्यावर बोला आपण. ताई, आपण औचित्याच्या मुद्द्यावर बोला. झालं. सन्मान्य शेवटचा औचित्याचा मुद्दा, सन्मान्य सदस्य सुनील टिंगरे, शेवटचा मुद्दा. मान्य अध्यक्ष महोदय, एवढा मी खालील सार्वजनिक महत्वाच्या व निकडीच्या बाबीवरती औचित्याचा मुद्दा उपस्थित करीत आहे. पुणे शहरातील फुटपाथवरती अतिक्रमणाबाबत. हो सुनीलजी थांबा. पटोले साहेब, तुम्ही सर्वोच्च आहात अध्यक्ष महाराज. या सभागृहामध्ये तुम्ही प्रणितीताईंना बोलायला संधी दिली ना आपण अध्यक्ष महाराज. मग अध्यक्ष महाराज एक मिनिट. पटोले साहेब अध्यक्ष महाराज, मला प्रोसिजर समजून सांगा. आपण राणे साहेब बसून घ्या. आपण अध्यक्ष महाराज, एकदम साधा आणि आहे. तुम्ही त्यांना सन्माननीय सदस्याला बोलायला दिलेलं आहे, त्यांचं बोलणं होऊ द्यायला पाहिजे. अध्यक्ष महाराज, त्यांचा अधिकार आहे या सभागृहात बोलायला, पण आपण संधी दिली पाहिजे. पण एक महिला सदस्य बोलत असताना त्या महिला सदस्याच्या आणि अशा पद्धतीचं या सभागृहात कामकाज नाही चालत. अध्यक्ष महाराज, आपण हे आम्ही रेकॉर्डून काढून टाकू वगैरे. अध्यक्ष महाराज, त्यांनी काय चुकीचं बोललं असेल अध्यक्ष महाराज त्याच्यावर करायला पाहिजे. पण अध्यक्ष महाराज, असं होत नाही ना, असं सभागृह नाही चालत. त्यांनी औचित्याच्या मुद्द्याची परवानगी नाही, त्या औचित्याच्या मुद्द्यावर बोलल्या होत्या. नंतर गैरसमज असे झाले की ते पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घेतायत त्याच्यामुळे झालं. त्यामुळे त्यांचा औचित्याचा मुद्दा जो आहे तो रेकॉर्डवर आहे. त्याच्या व्यतिरिक्त काही असेल तर ते राहणार नाही. सुनील टिंगरे. मान्य अध्यक्ष महोदय, मी खालील सार्वजनिक महत्वाच्या व निगडीच्या बाबींवरती औचित्याचा मुद्दा उपस्थित करीत आहे. पुणे शहरातील फुटपाथवरती अतिक्रमणाबाबत पुणे महानगरपालिकेच्या वतीने लाखो रुपये खर्च करून या ठिकाणी फुटपाथ डेव्हलप केले जातात. आपल्या सर्वांना परिचित आहे की 11/12/2023 रोजी पादचारी दिन म्हणून पुणे शहरामध्ये साजरा केला गेला. त्याच्या दुसऱ्या दिवशीच वृत्तपत्रांमध्ये या ठिकाणी असं बातम्या आल्या की त्या ठिकाणी फुटपाथ शिल्लक आहेत का. पुणे शहरामध्ये आपण सर्वांनी पाहिलं असेल, पथारी व्यवसाय, हातगाड्या, टपरी, भाजीवाले यांनी पूर्णपणे या ठिकाणी फुटपाथ व्यापलेले आहे. त्यामुळे नाविलाजास्तव फुटपाथवरती न चालता बऱ्याचशा नागरिकांना रोडवरती चालावं लागतं आणि त्याला ऍक्सिडेंट होतात आणि बऱ्याच जणांना त्या ठिकाणी आपला जीव गमवावा लागलेला आहे. फुटपाथवरती या ठिकाणी व्यावसायिक बसल्यामुळे उर्वरित रस्त्यावरती सुद्धा पार्किंग केली जाते आणि नाविलाजास्तव त्या ठिकाणी ट्रॅफिक जामिंगलाही समोर जावं लागतं. तर मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्या सर्वांना विचारू इच्छितो की सभागृहाला की पथारी व्यावसायिकाला या ठिकाणी आपण एक कायदा बनवला, नियम बनवले, त्या पद्धतीने त्यांना फुटपाथ मोकळे करून
बाजूच्या जागेमध्ये त्यांना स्थलांतरित करता येईल का? माझ्या मतदारसंघातील विमाननगर असेल, कल्याणनगर असेल, खराडी असेल, या ठिकाणी बऱ्याचशा फतफतमुळे त्या नागरिक बरेचसे परेशान आहेत. तर हे सगळ्या टपऱ्या नावापुरते या ठिकाणी प्रशासनाकडनं कारवाई केली जाते. कारवाई झाली की तासाभरांनी परत फुटपाथवरती अतिक्रमण केलं जातं. तर मी सभागृहाकडनं हे विनंती करतो, असे फुटपाथ आपण मोकळे करून देणार आहात का? हक्काचं जे लोकांना चालण्याचं फुटपाथ आहेत हे मोकळे करून द्यावेत, अशी मी या ठिकाणी सभागृहाला विनंती करतो आणि थांबतो. लक्षवेधी सूचना सकाळच्या सत्रातील लक्षवेधी सूचना क्रमांक 2 आशिष जयस्वाल. मला सभागृहाचा वेळ जास्त घ्यायचा नाही अध्यक्ष महोदय. मी फक्त पॉइंटेड प्रश्न विचारतो अध्यक्ष महोदय. मला माननीय मंत्री महोदयांनी अध्यक्ष लक्षवेधी क्रमांक 2 अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय मी दोनच पॉइंटेड प्रश्न माननीय मंत्री महोदयांना विचारतो. मला सभागृहाचा वेळ घ्यायचा नाही, आज खूप लक्षवेधी आहे. अध्यक्ष महोदय 1999 पासून मी आमदार आहे. पहिले उत्तर दिलं की विधानसभेचा परिसीमन होत आहे म्हणून तालुक्याची निर्मिती होऊ शकत नाही. नंतर उत्तर आलं की नाटा समिती केलेली आहे, नाटा समितीची शिफारस आल्या नाही म्हणून नवीन तालुक्याची निर्मिती होत नाही. नंतर परत जी आर बदलला आपण आणि जी आर बदलून नवीन निकषानुसार आपण परत 2011ला जी आर काढला अध्यक्ष महोदय. 15/11/2011ला परत विभागीय आयुक्त कोकणची कमिटी केली. आता त्याची मुदत होती अध्यक्ष महोदय 26/9/2023 पर्यंत, परत ऑक्टोबर पर्यंत वाढवली होती. वाढवल्यानंतर देखील अध्यक्ष महोदय अजून त्याची काही शिफारशी आलेली नाही. डिसेंबर आला. माझी दोनच विनंती अध्यक्ष महोदय. एक तर अध्यक्ष महोदय दुर्गम आदिवासी तालुका देवलापार हा 72 गाव आहे, पूर्णच्या पूर्ण आदिवासी अध्यक्ष महोदय. प्रत्येक कामासाठी लोकांना त्रास होते अध्यक्ष महोदय तहसील दूर असल्यामुळे. माझी विनंती माननीय मंत्री महोदय, आपण अप्पर तहसीलदारचा कार्यालय मागच्या शासनाने उघडलं, मी देखील त्यासाठी प्रयत्न केले. आपण नवीन जिल्हे निर्मिती केली या सरकारने, मला त्याचं अभिनंदन आहे. परंतु अध्यक्ष महोदय खूप वर्षापासून ही मागणी प्रलंबित आहे. आपण अप्पर तहसीलदार दिलं, तहसीलदाराची ऑर्डर काढलं उन्मेष पाटील नावाचा, तो 10 दिवस गेला, नंतर परत गेला तर आलाच नाही. अजून 7 महिने झाले शासनाने त्याच्यावर कारवाई केली नाही. त्याला तुम्ही परवानगी नाही दिली तरी तो सुट्टीवर गेला अध्यक्ष महोदय. 10 तलाठीचे पद रिक्त अध्यक्ष महोदय, अव्वल कारकुनचं पद रिक्त आहे. तहसीलदार झाला तयार नाही अध्यक्ष महोदय, मग त्या भागाच्या लोकांनी करायचं काय? त्यामुळे माझी 2 विनंती आपल्याला अध्यक्ष महोदय की एक की नवीन तालुका त्या निकषाची वाट न पाहता मग नवीन तालुक्याची निर्मिती करणार का विशेष बाब म्हणून, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न असा अध्यक्ष महोदय, जे अप्पर तहसीलदारांनी जे पद आपण मंजूर केलेले आहे 2019 मध्ये, किमान त्या पदावर माणसं तर द्या आणि इमारत द्या. माणसं, पदस्थापना आणि इमारत हा माझा, हे तुम्ही मंजूर करणार का? तात्काळ त्या ठिकाणी लोकांची नियुक्ती करून त्यांना रुजवण्यासाठी सांगणार का? हा माझा दुसरा प्रश्न आहे. या 2 प्रश्नाचे आपण सकारात्मक उत्तर दिलं, मी परत प्रश्न विचारणार नाही. आज खूप लक्षवेधी आहेत. सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती आहे की आपण पॉइंटेड प्रश्न विचारा, प्रस्तावना किंवा भाषण नको. मंत्री महोदयांना विनंती की पॉइंटेड उत्तर द्यावी. मंत्री महोदय जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला हा बरोबर आहे की हे जे डेव्हलपर जो आहे अध्यक्ष महोदय, या तालुक्याच्या निर्मितीसाठी सातत्याने त्यांचा आग्रह आहे. एक अप्पर तहसीलदार आपण कार्यालय सुरू केलंय आणि साधारण 72 गावांचा समावेश त्याच्यामध्ये आहे की दुर्गम भागात असणाऱ्या अप्पर तहसीलदार कार्यालयाच्या अंतर्गत, आणि त्यामुळे आदिवासी बहुल सगळा परिसर आहे. अध्यक्ष महोदय, या संपूर्ण प्रक्रियेमध्ये बऱ्याच ठिकाणी अशी मागणी होती की तहसील कार्यालय स्थापन करावं, तालुक्याची निर्मिती काही करावी अध्यक्ष महोदय, आणि त्या ठिकाणी तहसील कार्यालयाची स्थापना करावी अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे देवलापूर तालुक्याच्या निर्मिती बाबतीमध्ये किंवा अन्य काही तालुक्यांच्या बाबतीमध्ये सरकार सकारात्मक आहे. आम्ही आता कोकण विभागाचे जे विभाग आयुक्त आहे त्यांची एक समिती गठीत करण्यात आली होती. आता पदाची निर्मिती निश्चित करण्यात आलेली आहे. कोणत्या मोठ्या तालुक्याला किती, मध्यम तालुक्याला किती, ती सुद्धा अध्यक्ष महोदय साधारण 24 पदं मोठ्या तालुक्याला आहे, मध्यम तालुक्याला 23 पदं आणि छोटा तालुका असेल तर 20 पदं, ते सुद्धा आता या आकृतीबंध निश्चित करण्यात आलेलं आहे.
पण अध्यक्ष महोदय, कोकण विभाग आयुक्त प्रस्ताव साधारण आमच्या अपेक्षा 1 महिन्यात येईल आणि मग या नवीन तालुका निर्मिती संदर्भात कार्यवाही करण्यात येईल, करणं आवश्यक आहे, याच्यामध्ये काही संदेह नाही आहे अध्यक्ष महोदय. दुसरा जो मुद्दा अपर तहसीलदार म्हणून उमेश पाटील नावाचा आपण जो उल्लेख केला, आता हे सद्गृहस्थ जे आहेत हे त्या ठिकाणी हजर झाले, एकतर रजेवर गेले, कामावर दिसत नाही, absconding आहे. मी त्या उमेश पाटलांच्या संदर्भामध्ये त्यांना शासकीय सेवेतून बडतर्फ करावं अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आता, कारण तो सापडतच नाहीये. त्याला नोटीस पाठवल्या, त्याला शोधण्याचा प्रयत्न केलाय, तो कुठं काय माहीत नाही. मग अशी जर बेजबाबदार लोक प्रशासनामध्ये आल्यानंतर कोण शासन कोणाचे असो, पण त्यांना ताबडतोब ते निलंबित झालेले आहेत, तरी ते कामावर परत रुजू व्हायला तयार नाही. तर अशा लोकांना मग सेवेतूनच बडतर्फ त्यांना करावं अशा प्रकारच्या सूचना मान्य आमच्या विभागाला मी दिलेल्या आहेत. आणि म्हणून तात्काळ जी उर्वरित काही पदं भरायची राहिलेली आहे थोडीशी, ती मला वाटतं पहिल्यांदा आपण इतक्या वर्षानंतर विदर्भामधले जवळजवळ 90% पदं आपण भरली. नाही तर जिल्हाधिकारी नंतर नायब तहसीलदारच असायचं डायरेक्ट. आता आपण बहुतांशी पदं भरली जेवढी, म्हणून अध्यक्ष महोदय नायब तहसीलदार प्रमोट झालेली माणसं होती, नायब तहसीलदार ते उपजिल्हाधिकारी म्हणून पदोन्नती मिळाले अधिकारी होते. प्रायोरिटीनं सगळ्यांना पहिल्यांदा विदर्भात आपण पोस्टिंग दिली, नंतर दुसऱ्या टप्पा मराठवाड्यात आपण पोस्टिंग दिली. विदर्भात जर अधिकारी जायला तयार नसतील तर विकास कसा होणार? या भूमिकेत शासन अतिशय फर्म आहे. प्रायोरिटी विदर्भाच्या सगळ्या जागा भरल्या गेल्या पाहिजे. आणि आता ही जी काही उर्वरित पदे सुद्धा अध्यक्ष महोदय हे पुढच्या 1 महिन्यात भरले जातील. सन्मान्य सदस्य जयस्वाल सर. अध्यक्ष महोदय, ती इमारत ह्या वर्षी अध्यक्ष महोदय त्याची इमारतीला मान्यता देऊन इमारत पूर्ण करण्यासंदर्भात कार्यवाही करण्यात. सन्मान्य सदस्य पवार सर, अभिमन्यू पवार. याच लक्षवेधीमध्ये स्कोपच्या बाहेरचा विषय नाही, माझाच विषय माझ्या मतदारसंघातला. अध्यक्ष पॉइंटेड विचारा, भाषण नको. बोललो असतो मी इतक्या वेळेस. कासार शिशी तालुका निलंगा माझ्या मतदारसंघामध्ये अपर तहसील मंजूर झालं, 6-7 महिने झाले, पण कार्यान्वित होत नाही. दुसरं अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये एक तहसीलदार, अपर तहसीलदार आणि एकच लिपिक टंकलेखच दिलेला आहे. एवढं कामकाज होणार कसं अध्यक्ष महोदय? त्याच्यामुळं मी जी मागणी केली आहे 2 नायब तहसीलदार, 4 अव्वल कारकून, 8 क्लर्क, 3 शिपाई हे मला लागणार. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी त्याच्यावर स्वाक्षरी केलेली आहे. शिर्डी सोबत कासारशीचा विचार व्हावा असं त्यांनी शेरा मारलेला आहे. माननीय सीएम साहेबांनी सुद्धा 19/7 म्हणजे ह्याच वर्षी त्यांनी पण रिमार्क दिलेला पॉझिटिव्ह सादर करा म्हणून. यावर लवकर कारवाई करावी आणि मला पूर्ण स्टाफ द्यावा आणि माझं कासारशीचे कार्यालय चालू करावं ही माझी विनंती आहे. करणार का हा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे मगाशी बोलताना उमेश पाटलाचा मुद्दा जो राहून गेलाय की तो खरं ते गैरहजर आहे, अजून निलंबित करण्याची कार्यवाही करायची, पण ते अनधिकृत्य गैरहजर आहे. आता मी सूचना निलंबनाच्या कारवाईत सूचना दिल्या आहेत, पण शेवटी नोटीस कुठं पाठवायची? अध्यक्ष महोदय, पण जो सन्मान्य सदस्य अभिमन्यू पवार साहेबांनी मुद्दा उपस्थित केलेला आहे हे बरोबर आहे. अपर जिल्हाधिकारी कार्यालय निर्माण झाल्याच्या नंतर त्याला आवश्यक ते मनुष्यबळ दिलं पाहिजे, हा अपर तहसीलदार म्हणून. अध्यक्ष महोदय, आता ही सगळी प्रक्रिया सुरू आहे आमच्याकडे पद भरण्याची, नायब तहसीलदार संदर्भात. अध्यक्ष महोदय, मागच्या वर्षभरामध्ये सगळ्यात जास्त पदोन्नती आपल्या सरकारमध्ये दिल्या आणि त्यामुळे अशी काही जी सन्मान्य आमदार महोदयांची मागणी आहे अध्यक्ष महोदय, ही मार्च पूर्वी या संदर्भात सगळी कार्यवाही करण्यात येईल. सन्मान्य सर अशोक पवार. आपल्या हवेली तालुक्याची लोकसंख्या 35 लाखाहून जास्त आहे. आपण पण हवेली तालुक्यात राहताय. मी आदरणीय अजितदादा आणि आदरणीय विखे पाटील साहेब यांना धन्यवाद देतो की त्यांनी लोणी काळभोरला अप्पर तहसीलदाराची पदाची निर्मिती केलेली आहे. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. त्याची कार्यवाही कमीत कमी किती दिवसात आपण त्या ठिकाणी करणार? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, साधारण नव्या वर्षी सुरुवातीला 2024 मध्ये सन्मान्य उपमुख्यमंत्री ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, निश्चितपणे त्या कार्यालय सुरू करण्यासंदर्भात आपण कार्यवाही करू. कारमोरे साहेब, सन्मान्य सदस्य कारमोरे साहेब. एक महिन्यामध्ये. विधानसभेमध्ये आपला सिहोरा येथे अप्पर तहसील कार्यालयाची खूप दिवसापासून मागणी आहे. ती मागणी आपण शासन आपला मंजूर करेल काय? शेवट देतो. बस देतो ना, बसा.
सिहोरा साहेब काय म्हणतो तुमसर विधानसभेमध्ये सिहोरा येथे अप्पर तहसील कार्यालयाची खूप दिवसापासून मागणी आहे. ती मागणी शासन मंजूर करेल काय? अध्यक्ष महोदय, बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारच्या मागण्या येत आहेत की अप्पर तहसीलदार कार्यालय निर्माण व्हावीत, अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय निर्माण व्हावीत. अध्यक्ष महोदय, आता सगळ्या आमदार महोदयांची जी काही मागणी आली ती एकत्रित करून आपल्याला जेवढं करणं शक्य आहे अध्यक्ष महोदय ते करता येईल. तर आज सभागृहामध्ये आवश्यक ती पदनिर्मिती, कार्यालयाची सुरुवात, तर आर्थिक तरतूद, या सगळ्याच गोष्टी आपल्या अध्यक्ष महोदय पाहाव्या लागतील. सन्मान्य सदस्य दिलीप मोहिते. अध्यक्ष महोदय, माझा अडीच ब्लॉकचा तालुका आहे. माझ्याकडे अप्पर तहसीलदार नेमल्या. दुर्दैवानं ज्या तहसीलदाराची डिपार्टमेंटल इन्क्वायरी चालू असताना सुद्धा त्याची बदली माझ्या तालुक्यात केली आणि त्या ठिकाणी सुद्धा त्यांचा तोच कारभार चालू आहे. ज्या लोकांच्या डिपार्टमेंटल इन्क्वायरी चालू असतात त्यांनाही बदली करताना शासन योग्य तो विचार करणार आहे का? अशा माणसाची चौकशी पूर्ण झाल्याशिवाय त्याची दुसरीकडे बदली करू नये आणि त्यांची डिपार्टमेंटल इन्क्वायरी चालू असताना सुद्धा माझ्याकडे त्यांना पदोन्नती त्यांची नियुक्ती केली ती रद्द करणार आहे का? अध्यक्ष महोदय, आता सन्मान्य मोहिते साहेबांचा आग्रह आहे, तपासून पाहू आपण. अध्यक्ष तपासून पाहिलं जाईल यात काय आपण कारवाई करू शकतो. शेवटी अनेक कायदेशीर बंधनं आहेत, त्यामुळे त्याचा सर्वांकष विचार करतात अध्यक्ष महोदय. पण निश्चित त्यांनी जी केली मागणी आहे त्याचा अध्यक्ष महोदय विचार करण्यात येईल. सन्मान्य सदस्य नाना पटोले. महाराज, माननीय मंत्री महोदयांनी उत्तरात असं सांगितलं की आम्ही नवीन तालुका निर्मितीच्या दृष्टिकोनातला आमचा प्रयत्न सुरू आहे, त्याची कमिटी पण बनवली कोकण याच्यात. अध्यक्ष महाराज, आपण नवीन जिल्हे निर्मिती करण्याच्या बाबतचा काहीतरी आपण निर्णय घेतात असं आम्हाला कळलेलं की नेमकं वस्तुस्थिती काय आणि हे तालुके करणार तर किती काळात करणार आणि नवीन जिल्ह्याच्या बाबतीत भूमिका सरकारची काय? नवीन जिल्ह्याच्या निर्मिती संदर्भात तशी कुठलंही धोरण शासनासमोर नाही आज. त्यामुळे मला वाटतं एक जिल्हा निर्मितीच्या करण्यासाठी जो प्रचंड खर्च येतो किंवा आवश्यक ज्या जिल्हा मुख्यालय त्यावरून होणारे वाद, अशा अनेक बाबी अध्यक्ष महोदय. पण तसं काही प्रस्ताव शासनासमोर नाही, नंबर एक. पण नवीन तालुके निर्मिती संदर्भामध्ये जी कोकण विभाग आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे, अध्यक्ष महोदय, साधारण 3 महिन्याच्या प्रक्रियेमध्ये आपण तो निर्णय करू. लक्षवेधी क्रमांक 3. विरोधी पक्ष सन्मान्य विरोधी पक्ष नेते. नाही अध्यक्ष महोदय, आपण माननीय बसा आपण बसून घ्या. विरोधी पक्ष नेते बोलतायत, बसा. एक माननीय विरोधी पक्ष नेते मंत्री महोदयांनी नवीन तालुक्याच्या प्रस्तावाच्या संदर्भात तुम्ही म्हणालात तर तसे प्रस्ताव आता आपल्याकडे आहे. खरं तर त्या जिल्ह्यातील कुठलाही सीमावाद किंवा ही विभागणी होत असताना नवीन तालुके निर्माण करत असताना आपण त्या संदर्भातली त्या जिल्ह्यातील जरा एक त्या लोकप्रतिनिधींना घेऊन एक बैठक लावून पुढचा निर्णय घेतला तर बरोबर. पहिला प्रश्न, खरं तर जिल्ह्याच्या आपला महाराष्ट्र एवढा मोठा जिल्हा आणि एवढा मोठा महाराष्ट्र आहे, राज्य आहे आणि जिल्ह्याच्या तुलनेत फार कमी आहेत अध्यक्ष महोदय. नवीन जिल्ह्याची निर्मितीच्या संदर्भात आपण कारण छोटासा झारखंड पाहिला, आपण अनेक राज्य आपण पाहिलेत की ज्या राज्यातील जिल्ह्यांची संख्या तेलंगणामध्ये 43 जिल्हे आहेत, एवढं राज्य आणि 2 विधानसभा धरून 1 राज्य, 2 अशी परिस्थिती आहे आणि आपली भौगोलिक परिस्थिती फार मोठी आहे. आता माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की गडचिरोली जिल्ह्याच्या विभाजनाची घोषणा सरकारने 2दा केली होती. तो अहिरी जो नक्षलग्रस्त भाग आहे त्याला स्वतंत्र जिल्हा देण्याची घोषणा होती. त्या संदर्भात शासनाकडे निर्मिती संदर्भात काही विचार आहे का किंवा काही निर्णय घेणार आहे का, हा पहिला प्रश्न. चंद्रपूर जिल्ह्याच्या विभाजनाच्या संदर्भात सुद्धा वारंवार चर्चा होतात आणि लोकप्रतिनिधीला त्रास होतो. एकदा सांगा की हे विभाजन होणार आहे किंवा नाही होणार आहे, या संदर्भातली भूमिका शासनाने जरा स्पष्ट करावी. अध्यक्ष महोदय, बऱ्याच वेळा अनेक वेळा अशा प्रकारच्या मागणीत असतात आणि ते काही चुकीच्या असं काही म्हणत नाही मी. परंतु या एकूण प्राप्त परिस्थितीचा त्यावेळेच्या त्या भागातील जिल्ह्यामध्ये असणारे जे मतमतांतर आणि अध्यक्ष महोदय अनेक असे मुद्दे आहेत. म्हणून मी अगोदरच म्हटलं सन्माननीय सदस्य नाना पटोले साहेबांच्या प्रश्न उत्तर देताना ती मागणी सन्माननीय विरोधी पक्ष नेत्याने केलेली आहे. असा जिल्हा विभाजनाचा कोणताही प्रस्ताव अध्यक्ष महोदय आज शासनासमोर नाही आहे. प्रश्न जो आहे की तालुक्याच्या निर्मितीचा संदर्भातला मुद्दा आहे
त्यासाठी आता जी विभागीय आयुक्त कोकण यांची समिती नेमलेली आहे अध्यक्ष महोदय, त्या बाबतीमध्ये तो अहवाल प्राप्त झाल्यानंतर आवश्यक ती कार्यवाही करण्यात येईल. लक्षवेधी क्रमांक 1. लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाने भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या स्पेसिफिक विचारा, स्पेसिफिक. महाराष्ट्र शासनाने भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या ज्या जमिनी आहेत त्या वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये येण्यासाठी जवळजवळ 2019 मध्ये एक निर्णय झाला, अधिसूचना निघाली आणि त्यामध्ये 15% दराने, अधिमूल्य दराने ही रक्कम घ्यावी अशा प्रकारे निर्णय झाला. त्यानंतर 2 वर्ष झाल्यानंतर सुद्धा पुन्हा त्याचा जी निघाला आणि पुन्हा 7 मार्च आपला या 3 महिन्यामध्येच त्याची मुदत संपते. आणि त्याचबरोबर लोकांची अशी सगळ्या रहिवाशांचीच मागणी आहे की 15%चे दर जे आहेत ते न परवडण्यासारखे आहेत, तर ते 5% पर्यंत करावेत. आणि त्याचबरोबर हस्तांतरणाची प्रक्रिया आहे ती अत्यंत सुलभ प्रकारे करावी, म्हणजे एक खिडकी योजनेद्वारे करावी. कारण कलेक्टर मध्ये बऱ्याच ट्रान्सफरच्या मुद्द्यासाठी, हस्तांतरणाच्या मुद्द्यासाठी हे सदस्यांना सारख्या एरेझार घ्यावे लागतात आणि तिकडे फार दिरंगाई होते. आणि म्हणून या 3-4 मुद्द्यासाठी माझी माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण तातडीने, कारण मागच्या अधिवेशनात सुद्धा हा मुद्दा घेतला होता, माननीय अध्यक्षांसमोर एक बैठक झाली होती आणि त्यावेळेला मंत्री महोदयांनी मान्य केलं होतं की 1 महिन्यामध्ये आपण हा निर्णय घेऊ. तर त्या पद्धतीने आज जवळ 3 महिने झालेले आहेत. न्यायालयामध्ये सुद्धा हा विषय आहे आणि म्हणूनच माझी विनंती आहे माननीय मंत्री महोदयांना की तातडीने व्याप्त आपण निर्णय घ्याल आणि 15%चे 5% करावेत आणि त्यावर हस्तांतरण आपण लवकरात लवकर एक खिडकी योजना करणार का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य मंगेश पुराळकरांनी जो मुद्दा उपस्थित केला आणि आमचे सन्मान्य दुसरे सदस्य मान्य साटम साहेब या विषयामध्ये सातत्याने आग्रही आहेत. विधानसभेचे सन्मान्य अध्यक्ष महोदयांच्या आम्हाला सूचना आहेत. त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, उद्याच मान्य मुंबई उच्च न्यायालयामध्ये या संदर्भात पिटिशन आहे. याच्यामध्ये जी सन्मान्य आमदार महोदयांनी मागणी केलेली आहे ती 15%ची ते 5% करण्यात यावं. खरं म्हणजे याला 5% करण्याच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही अतिशय मागच्या अधिवेशनात मी सांगितलं आम्ही सकारात्मक आहोत. पण अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आता रिडेव्हलपमेंटला कोण जाणार आहे? सेल्फ रिडेव्हलपमेंटला सोसायटी जाणार आहेत का? त्याच्यामध्ये जे काही रिडेव्हलपमेंटमध्ये आपण परवानगी देताना उर्वरित जो काही FSI उपलब्ध होणार आहे मग तो त्यासाठी अफोर्डेबल हाऊसिंगमध्ये काही लोकांना देता येईल का? अध्यक्ष महोदय, मागच्या काही वर्षांमध्ये यामध्ये भोगोटा 2च्या जमिनी भोगोटा वर्ग 1 करताना आपल्याकडे राज्य सरकारकडे साधारण 9,760 अर्ज आले होते. त्यापैकी 7,223 अर्ज निकाली काढले अध्यक्ष महोदय, मान्य केले प्रकरण आणि 810 कोटी रुपये राज्य सरकार त्यातून उत्पन्न मिळालं. आता आपली सध्याची योजना 14 मार्च पर्यंत आहे अध्यक्ष महोदय. 7 मार्च पर्यंत अध्यक्ष महोदय आहे आणि त्याच्यामध्ये तत्पूर्वी मान्य उद्या मुंबई उच्च न्यायालयाच्या समोर हे प्रकरण आहे. परंतु त्यांनी सदस्यांनी जी मागणी केली ती 5% मान्य करताना काही गोष्टी अध्यक्ष महोदय आपल्याला अंतर्भूत कराव्या लागतील आणि म्हणून उद्या उच्च न्यायालयासमोर तारीख होताना त्याचे आज भाष्य करणं उचित नाही. तथापि शासन सकारात्मक आहे. शेवटचा प्रश्न रोहित पवार, सन्माननीय सदस्य. अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांना इथं माझ्या मतदारसंघातला एक विषय विचारायचा आहे की महाराष्ट्रामध्ये पोट खराब जमीन सगळीकडेच आहे. तर मधल्या काळामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये तिथं असणारे प्रांत व तहसीलदारांना विश्वासात घेऊन पोट खराब जमीन ही लागवडीलायक करण्यासाठीची प्रक्रिया ही मोठ्या प्रमाणात कर्जत आणि जामखेडमध्ये आम्ही सुरू केली होती. दुर्दैवाने तिथे असणाऱ्या अधिकाऱ्यांना काही कारणांमुळे निलंबित करावं लागलं, याबद्दल तुम्हाला सगळं माहिती आहे. मी आपल्याला डायरेक्ट पॉइंटेड प्रश्न असा करतो की जे काही पोट खराब लागवडीलायक करण्याची जमीन त्याचं कारण असं की तिथं असणाऱ्या शेतकऱ्याला लोन मिळायला सोपं पडेल आणि बरंच काही तारण ठेवण्यासाठी सोपं पडेल. तर आपण नगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, आपण महसूल मंत्री आहात, तर कर्जत आणि जामखेड बरोबर इतर ठिकाणी आपल्या ह्याच्याप्रमाणे ते पोट खराबवरनं लागवडीलायक बनवण्याची एक कालबंद कार्यक्रम समजा 3 महिन्याचा 4 महिन्याचा
हा आपण लागू करणार का आणि ते टार्गेट देऊन कर्जत आणि जामखेडची जी जमीन ही पोट खराब आहे ती लागवडीलायक करण्यासाठी पुढच्या 4 महिन्यासाठी आपण अधिकाऱ्याला आदेश दिलार का अशी विनंती आपल्याला करतो. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य रोहित पवारांनी जो मुद्दा उपस्थित केला खरं लक्षवेधी धरून नाही, तरी पण पुण्याचे जिल्हाधिकारी आहेत विशेष करून त्यांनी यामध्ये फार उत्तम काम केलं आणि मग ते अनुसरून आपण सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या जातात की पोट खराबाच्या ज्या जमिनी आहेत ज्या लागवडी लायक आहेत त्या अध्यक्ष महोदय तशाच पडून आहेत आणि म्हणून एक व्यापक मोहीम संपूर्ण राज्यभरामध्ये घेऊन अशा पद्धतीने जसे त्या तालुक्यामध्ये जी आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय त्याप्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात येतील. कारण शेवटी त्या अतिक्रमण होणार त्याच्यामध्ये उपजत जमिनी त्या लागवडी खाली येण्यासारख्या आहेत आणि त्याची अध्यक्ष महोदय आपण दखल घेत नव्हतो, परंतु सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केली निश्चितपणे त्या सूचना जिल्हाधिकारी नगरांना देण्यात येतील. सन्मान्य सदस्य मी सन्मान्य मंत्री महोदयांना ह्याबद्दल अर्ज खूपदा दिले. स्पेसिफिक शॉर्ट प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. B1 B2च्या 7 प्रकारच्या मिळकतीवर निवासी प्रयोजनासाठी जे शासकीय जमीन प्रदान करण्यात आल्यानंतर संबंधितांना जर त्यावर बहुमजली इमारत बांधकाम करायचं असेल किंवा त्या जर परत विकायच्या असतील तर त्यासाठी ते रेग्युलराइज करण्यासाठी शासन धोरण गेले 5 वर्ष अजून ठरलं नाहीये, तर ते लवकरात लवकर ठरवणार आहे का? अध्यक्ष महोदय, म्हणजे या अनुषंगिक विषय नाही पण तरी हा निश्चितपणे सन्मान्य सदस्य आपण त्यांनी जो मुद्दा उपस्थित केलाय आवश्यक म्हणून सरकार म्हणणं सकारात्मक आहे. या मुद्द्याबाबतीत सुद्धा अनेक वर्ष हे खरं प्रलंबित आहे, मागणी आहे आणि त्या बाबतीमध्ये जसं आता हा एक मोठा निर्णय आपण बोकोटा 2:1 मध्ये करण्यासाठी घेतोय त्यावेळीच हा निर्णय या बाबतीमध्ये सुद्धा आपण निर्णय करण्यासंदर्भात आवश्यक विचार करू. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी सकारात्मक उत्तर दिलेलंच आहे, पण माझी विनंती आहे की या संदर्भात लवकरात लवकर बैठक लावावी कारण 7 मार्चला ही मुदत संपते, अवघे 3च महिने राहिलेले आहेत. तर ही मुदतवाढ मिळावी आणि त्याचबरोबर इतर विषय आहेत त्यासाठी ह्या संदर्भामध्ये आपण लवकरात लवकर बैठक लावावी ही विनंती. निश्चित अध्यक्ष महोदय, सन्मान्य आमदार महोदयांचा जो आग्रह आहे अधिवेशन संपल्यानंतर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये याबद्दल आणि या अनुषंगिक विषयाबद्दल त्यांची काय अन्य विषयाबद्दलची मागणी असेल त्यांनी जर पत्र दिलं तर ते सुद्धा विषय अध्यक्ष महोदय बैठकीमध्ये आपण घेऊ. मी म्हटल्याप्रमाणे आम्ही सकारात्मक आहोत, निश्चितपणे याचा निर्णय झाला पाहिजे ही शासनाची भूमिका आहे. लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे पुकारली. अध्यक्ष महोदय, एक अतिशय लक्षवेधी उद्या मी देतो, ही लक्षवेधी उद्या देतो मी संधी आपल्याला, पण बसा लक्षवेधी पुकारलेली उद्या. अध्यक्ष महोदय, एक अतिशय महत्वाची लक्षवेधी सूचना माझ्या मतदारसंघाच्या दृष्टीनं आज या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेली आहे. साखरखेडा तालुका व्हावा ही 1992 पासूनची जुनी मागणी आम्ही सातत्यानं या ठिकाणी मांडतोय. या संदर्भातले अनेक आंदोलनं सुद्धा झालेले आहेत. आमच्या भागातले वसंतराव मगर असतील, तेजराव बापू देशमुख असतील, हे सातत्यानं हा तालुका व्हावा यासाठी सातत्यानं भांडतायत, आंदोलनं करतायत. 1995ला युती सरकार असताना अनेक छोट्या तालुक्यांची निर्मिती झाली. त्यावेळी सुद्धा या साखरखेड्याचं नाव ते यादीमध्ये होतं, पण दुर्दैवानं ते नंतर आलं नाही. 1965 साली साखरखेडा पंचायत समितीचे केंद्र म्हणून सुद्धा निवड झाली होती, उद्घाटन सोहळाही झाला होता, परंतु तो नंतर रद्द झाला नाही. अध्यक्ष महोदय, एक सर्व इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या व इतर कार्यालयाच्या दृष्टीनं इथं उपलब्ध आहे. आणि अध्यक्ष महोदय, साखरखेडा हे गाव महाराष्ट्रातील प्रसिद्ध संत कवी अमृतराय यांचं मूळ गाव असून ते या गावचे कुलकर्णी होते. सुमारे 1000 वर्षापूर्वी या ठिकाणी वीरशैव पंथाचे प्रवर्तक श्री प्रसिद्ध महाराज येथीलच आधुनिक संतातील विदर्भातील सर्व संत श्रेष्ठ प्रल्हाद महाराज हे सुद्धा येथील आणि म्हणून या साखरखेड्याला ऐतिहासिक अशी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी पार्श्वभूमी आहे. मी अध्यक्ष महोदय, संपूर्ण भारतातून या ठिकाणी लोक येतात. सर्व प्रकारच्या शिक्षणाच्या व्यवस्था सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. साखरखेडा व त्या परिसरातल्या 96 गावांना सिंदखेडराजा, मेहकर, चिखली, दळगोराजा पंचायत समितीमध्ये वाटण्यात आलेलं आहे. आणि म्हणून या 96 गावांना दररोज 60 ते 80 किलोमीटर दररोज कोर्टाच्या कामासाठी, तहसीलच्या कामासाठी, SDOच्या कामासाठी, भूमिलेच्या कामासाठी
पंचायत समितीच्या कामासाठी व इतर कामासाठी दररोज 70 ते 80 किलोमीटर तिथे सिंदखेडराजाला जावं लागते आणि म्हणून ही साखरखेडा मोठं गाव आहे, ऐतिहासिक भूमी आणि या मेहकर असतील, चिखली असेल, सिंदखेडराजा असेल, या तिन्ही चारी तालुक्यातल्या गावं या ठिकाणी जर जोडण्यात आली तर एक चांगला तालुका अध्यक्ष महोदय या ठिकाणी होऊ शकतो. आणि म्हणून मी मंत्री महोदयांना विनंती करतो की ही अतिशय जुनी मागणी इथे आहे आणि आपण सुद्धा उत्तरात सांगितलेलं आहे की निश्चितपणे ज्या विभागीय आयुक्त कोकण यांच्या अध्यक्षतेखाली तालुका पुनर्रचना समिती गठीत करण्यात आलेली आहे, तिला मुदतवाढ सुद्धा आपण देण्यात आलेली आहे आणि अध्यक्ष महोदय ताबडतोबीनं या समितीच्या माध्यमातून या अहवालामध्ये साखरखेड्याचं सुद्धा नाव तिथं असावं ही आमची अपेक्षा या ठिकाणी अध्यक्ष महोदय या ठिकाणी आहे. आणि म्हणून माननीय मंत्री महोदयांनी साखरखेडा तालुका पुढील काळामध्ये होईल याबद्दल या ठिकाणी पॉझिटिव्ह या ठिकाणी सांगावं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माजी मंत्री आणि सन्मानित सदस्य शिंगणे साहेबांचा जो आग्रह आहे, साखरखेडा येथील नवीन तालुका कार्यालयाची स्थापना व्हावी. अध्यक्ष महोदय, मी अगोदरच सांगितलं होतं सन्मान्य आशिष जयस्वाल साहेबांच्या प्रश्नाला उत्तर देताना की विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती करण्यात आलेली आहे, ह्या सगळ्या बाबीची पडताळणी करते. कारण त्या तालुक्याची निर्मिती केल्यानंतर त्याला त्या तालुक्याला जोडणारी गावं आहे, त्या तालुक्याच्या भौगोलिक रचनेवर होणारा परिणाम आणि आर्थिक बऱ्याच बाबी अध्यक्ष महोदय याच्यामध्ये आहेत. मला वाटतं ऑक्टोबर 2023 पर्यंत तो अहवाल कोकण विभागीय आयुक्ताचा अहवाल अपेक्षित होता, पण मला वाटतं त्यांना तात्काळ तो अहवाल देण्याचं सांगण्यात येईल अध्यक्ष महोदय आणि तो अहवाल प्राप्त झाला. मी मगाशी म्हटलं की नवीन तालुक्याची निर्मिती झाली पाहिजे, तिथं आवश्यक आहे, तिथं त्याची उपयुक्त आहे ते तो निर्णय करणं आवश्यक आहे. जसं शिंगणे साहेब म्हटल्याप्रमाणे अनेक तीर्थक्षेत्राचा प्रभाव या तालुक्या निर्मितीच्या माध्यमातून त्या होणार आहे आणि त्यामुळे निश्चित त्याची मागणीचा आपण विचार करू. फक्त अध्यक्ष महोदय, माननीय विभागीय आयुक्तांचा अहवाल आल्याच्या नंतर जे निकष जरी ठरवले असतील त्याला अधीन राहून अध्यक्ष निर्णय करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, माझा एक तातडीचा मुद्दा आहे की साकीनाका पोलीस स्टेशन मुंबई या परिसरामध्ये बॉम्बे केमिकल कंपनीच्या पहिल्या माळा श्रीनगर साकीनाका या ठिकाणी हुक्का बार चालू आहे आणि काल रात्री काही महिला रस्त्याने येत असल्यानं त्या हुक्का बारचा मालक बिलाल शेख यांनी गुंडांकडून त्या महिलांना धमकी दिली. एका महिलेच्या डोक्यावरती वार झाला आणि जखमी झालेले आहे. त्यामुळे महिला त्या ठिकाणी भयभीत झालेल्या आहेत. याची गृह विभागाने तातडीने नोंद घेऊन चौकशी करून कारवाई करावी ही विनंती. लक्षवेधी क्रमांक 4. लक्षवेधी क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील अतिशय महत्वाची असणाऱ्या या लक्षवेधीवर शासनाचं लक्ष वेधित करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, दहेज ते नागोठणे ही रिलायन्स गॅस पाईपलाईन जमिनीच्या खालून टाकण्यात आलेली आहे. 2014च्या परिपत्रकानुसार सेंट्रल ऍक्ट नुसार या परवानगी देण्यात आलेली होती आणि अध्यक्ष महोदय की ही गॅस पाईपलाईन टाकत असताना कर्जत असेल, खालापूर असेल, पेन असेल, माझ्या रायगड जिल्ह्यातील हे 3 तालुके येतात आणि तीनही तालुके हे संपूर्ण भातशेती असणारे हा सगळे शेतकरी आहेत. स्पेसिफिक प्रश्न घ्या आता. अध्यक्ष महोदय, या तिन्ही तालुक्यांना रायगड जिल्ह्यातील भाताचे कोठार म्हणून ओळखले जातात. या तालुक्यामधून ही गॅस पाईपलाईन जात असताना मला आपल्या निदर्शनात अध्यक्ष महोदय आणून द्यायचंय की सेंट्रल ऍक्ट नुसार पेट्रोलियम खनिज तेल मार्ग अधिनियम 1962 या ऍक्ट नुसार ही गॅस पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे. परंतु या ऍक्ट नुसार सांगितलेलं आहे
की ज्या जमिनी तात्पुरत्या वापरासाठी त्या ठिकाणी रिलायन्स गॅस पाईपलाईन देण्यात आलेल्या होत्या, या जमिनीमधून ही गॅस पाईपलाईन घेऊन गेल्यानंतर पुन्हा त्या जमिनी पूर्ववत करून देण्याची जबाबदारी आरजीपीएल रिलायन्स गॅस पाईपलाईन कंपनीची होती. परंतु कंपनीने पूर्णपणे ह्या ऍक्टचा दुरुपयोग या ठिकाणी केलेला आहे. आम्ही मात्र शेतकऱ्यांनी आपल्या असणाऱ्या देशाच्या ऍक्टचं पालन त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी सेंट्रल ऍक्टचं पालन आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी साहेब त्या ठिकाणी केलेलं आहे. परंतु मंत्री महोदयांना माझी या ठिकाणी विनंती आहे की या जमिनी कायमस्वरूपी रिलायन्स गॅस पाईपलाईनने नादुरुस्त केलेल्या आहेत. कायमस्वरूपी या जमिनीमधून जी गॅस पाईपलाईन त्या ठिकाणी गेलेली आहे त्यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनी कायमस्वरूपी नादुरुस्त झालेल्या आहेत. तत्कालीन मुख्यमंत्र्यांबरोबर मागच्या वेळेला बैठक झालेली होती. 2 वर्ष साहेब कोविडमध्ये गेले त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले होते, तोंडी आदेश होते की शेतकऱ्यांना बाजार भावाप्रमाणे त्या ठिकाणी पैसे देण्यात यावेत, असे आदेश त्या ठिकाणी तोंडी दिलेले होते. परंतु 2 वर्ष कोविडमध्ये गेल्यामुळे हा प्रश्न पुन्हा तसाच प्रलंबित होता. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की ज्या जमिनी कायमस्वरूपी नादुरुस्त करण्यात आलेल्या आहेत त्या जमिनींना रिलायन्स गॅस पाईपलाईन कडून या आरजीपीएल कंपनीकडून बाजारभावाप्रमाणे आपण त्या ठिकाणी पैसे देण्यात यावेत. ज्या जमिनींचा आतापर्यंत सीए पेमेंट फक्त आपण त्या ठिकाणी दिलेलं नाही, असे अनेक शेतकरी त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसान त्या ठिकाणी केलेलं आहे, ते पैसे सुद्धा आतापर्यंत त्यांनी त्या ठिकाणी दिलेले नाहीत. तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण या कंपनीची त्या ठिकाणी बैठक बोलवण्यात यावी आणि या कंपनीला बाजारभावाप्रमाणे पैसे देण्यासाठी त्या ठिकाणी सांगावे. कारण शेतकऱ्यांच्या जमिनी या कधीही पुन्हा पूर्ववत होणार नाहीत. कारण साहेब या जमिनीमधून जी गॅस पाईपलाईन त्या ठिकाणी गेलेली आहे, प्रश्न घ्या. प्रश्न सांगतो. माझी विनंती एवढीच आहे की ज्या जमिनी संदर्भात कायमस्वरूपी नुकसान त्या ठिकाणी जमिनीचं झालेलं आहे, मंत्री महोदय याची बैठक लावावी आणि कंपनीला बोलून त्या ठिकाणी तसे आदेश देण्यात यावे अशी विनंती. सगळे त्या गॅस भरत शेठ गोगावले, सन्माननीय सदस्य. महेंद्र थोरवेने जो आता प्रश्न विचारला अत्यंत शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे. आमची स्पेसिफिक मागणी अशी आहे, पेन, नागोठणे, कर्जत, खोपोली, खालापूर आणि ठाणे ही संपूर्ण जी काय गॅस लाईन गुजरातवरनं अशी आलेली आहे ती कोकणामध्ये आलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे खरोखर शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याच्यामध्ये पण त्यांनी दुजाभाव केला. काही लोकांना 80,000 रुपये दिलेत प्रति गुंठा, काही लोकांना 5 लाख 8 लाख दिलेले आहेत. मग हा दुजाभाव का नंबर 1? आणि आता जी काही नापिकी शेती झालेली आहे त्याची दुरुस्ती करून दिलेली नाही, गॅस लाईन खालून गेलेली आहे. आमचं म्हणणं त्याबद्दलही दुमत नाही मंत्री महोदय, परंतु एकतर त्यांनी बरोबर सरोवरी करावी. ज्यांना 5 लाख 8 लाख दिले आणि 80,000 दिले ती तफावत काढून सारखी त्यांना देणं द्यावं. आणि ती जी जागा आहे ती आम्हाला शेतकऱ्यांची, आमचे छोटे शेतकरी आहेत, हे मोठे आवड हवे कंपनीवाले आहेत, तर त्यांना काय थोडंसं इकडं तिकडं टाकलं तर काय फरक पडणार नाही. पण तुम्ही खात्रीशीर आम्हा सगळ्या आमदारांना कोकणातल्या घेऊन सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून वस्तुस्थिती जाणून आमची एक मीटिंग बैठक आपण मुंबईला गेल्यानंतर लावणार का आणि ह्या शेतकऱ्यांना आपण न्याय मिळवून देणार का? सन्माननीय सदस्य. जी हे लक्षवेधी लावली आहे याच्यामध्ये मंत्री महोदय मला एक रिलायन्सला एवढे लाड राज्य सरकारने करण्याचं कारण नाही. ते त्यांचा धंदा करतायत, व्यापाऱ्याशी व्यापाऱ्यासारखं राहायला पाहिजे, पण बळीराजा मरता कामा नये ही भावना सार्वभौम या सभागृहाची असते आणि ती आपण बाळगाल. मला मान्य आहे तुम्हाला लेखी आलेलं उत्तर हे अधिकाऱ्यांकडून आलेलं असतं, पण साहेब रिलायन्स एकाला एला 80,000 रुपये, बी ला 8 लाख रुपये, म्हणजे यांच्यामध्ये एजंट आहेत आणि याच्यात काही सरकारी अधिकारी गुंतलेले आहेत. त्याच्यामुळे यांच्याकडून या शेतकऱ्याला आयुष्यभराची कमाई त्याची तेवढंच शेत आहे. आमच्या कोकणामध्ये क्षेत्र 10 गुंठे 15 गुंठे 3 गुंठे 4 गुंठे असतं, त्याच्यातून पाईपलाईन 10 फूट गेल्यानंतर त्यांनी पूर्वरत करून दिली नाही. हे फोटोग्राफ्स आपल्याकडे आहेत, व्हिडिओ आहेत. त्याच्यामुळे या सर्वांना समान आणि जास्तीत जास्त मोबदला मिळावा ही आमची भावना आहे आणि त्याच्याकरता बैठक घ्या. अनेक आंदोलनं झाली, अनेक उपोषणं झाली, पण रिलायन्सच्या पुढे कोण जात नाही. पण आम्हाला या सभागृहात न्याय मिळेल आणि आपल्यासारखे मंत्री आहेत त्याच्यामुळे नक्की मिळेल ही आमची अपेक्षा आहे. सन्माननीय सदस्य. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी माननीय मंत्री महोदयांचं लक्ष वेधू इच्छितो की या विषयामध्ये मी व्यक्तिशः आंदोलन केलेलं आहे तिथल्या शेतकऱ्यांना घेऊन.
4-4, 5-5 वर्ष होऊन गेली आहेत, लाईन टाकलेली आहे, ज्याचा उल्लेख सन्माननीय सदस्य महेंद्र थोरवे यांनी केला की एकाला 80,000 रुपये भाव आणि पलीकडे कोणतरी एजंटनी एखाद्याला ओळखीचा आहे, जवळचा आहे, तर त्याला 5 लाख रुपये पण भाव, अशा पद्धतीने तो दुजाभाव केलेला आहे. पण काही लोकांना शून्य पेमेंट, 4-4, 5-5 वर्ष होऊन गेली आणि त्यांना जमिनीचा रुपया सुद्धा, त्यांच्या जमिनीतून लाईन खोदून टाकली, 0 रुपये पेमेंट, आत्मदहनाचे इशारे झाले, बेमुदत म्हणजे आमरण उपोषण झाली आहेत. ही सगळी शासनाच्या अधिकाऱ्यांनी जाऊन तात्पुरती तडजोड करून मिटवली. पुन्हा कंपनीचा येरे माझ्या मागल्या. ज्यांना पेमेंट अजिबात दिलं गेलेलं नाही, या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये किती दिवसामध्ये यांना पेमेंट देण्याच्यासाठी शासन त्यांना प्रतिबद्ध करेल, हा प्रश्न मला या निमित्ताने विचारायचा. सन्माननीय सदस्य कथोरे. जसा हा रायगड जिल्ह्यातला प्रश्न आहे तोच प्रश्न ठाणे जिल्ह्यात सुद्धा आहे. महेंद्र थोरवे यांनी जी लक्षवेधी मांडले त्यामध्ये महत्वाची भूमिका हीच घ्यावी लागेल सरकारला की ही एक बैठक करून रिलायन्सचे अधिकारी आमच्या शेतकऱ्यांना जवळ सुद्धा उभे करत नाहीत. जमिनी खोदल्यात तशाच पडलेल्या आहेत, पैसे मिळाले नाहीत, काही लोकांना एजंटच्या मार्फत काय द्यायचे ते दिले आणि त्या माध्यमातून त्यांनी कामं करून घेतलेली आहेत. आज परिस्थिती शेतकऱ्यांची अशी आहे, स्वतःचं शेत असून सुद्धा त्याला जायला तिथं रस्ता ठेवलेला नाही, खड्डे तयार केलेले आहेत खूप मोठ्या प्रमाणातले, आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्यावर हा फार मोठा अन्याय आहे. रायगड आणि ठाणे जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांची रिलायन्सच्या बरोबर बैठक करून याच्यामध्ये राज्य सरकार तोडगा काढणार का, ही आमची त्यांना विनंती आहे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य महेंद्र थोरवे साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला आणि त्याला अनुसरून माननीय भरत शेठ सन्मानित सदस्य, त्याप्रमाणे आपले दुसरे आपले रायगडचे सन्मानित सदस्य महेश बादलीजी, माननीय प्रशांत ठाकूरजी, त्याचप्रमाणे डॉक्टर कथोरेजी, हे प्रशांत ठाकूर, या सगळ्या सन्मानित सदस्यांनी या बाबतीमध्ये ज्या भावना व्यक्त केल्या आहेत, आणि गोष्ट बरोबर आहे की शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी भूसंपादित केल्या जातात अध्यक्ष महोदय, या सगळ्या प्रकारामध्ये शेतकरी उद्ध्वस्त होतोय आणि म्हणून त्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे, अशा प्रकारची सन्मानित सदस्यांची मागणी आहे. खरं म्हणजे आतापर्यंत जरी रिलायन्स कंपनीनं 105 कोटी रुपयाचं वाटप केलं असं दिसतंय, परंतु बऱ्याच ठिकाणी बहुतांश शेतकऱ्यांनी त्याला विरोध केला. काही मोबदला देण्यामध्ये मगाशी सांगितलं सन्मानित सदस्यांनी, काही 80,000 रुपये, काही एकदम 5 लाख रुपये, अशा सगळ्या प्रकल्पामध्ये जे दलाल लोक आहेत त्यांच्याकडून जे शेतकऱ्यांची फसवणूक होते अध्यक्ष महोदय, आणि त्यातून मग शेतकऱ्यांचं होणारं नुकसान, या बाबतीत सन्मानित सदस्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या आहेत तशी शासन सहमत आहे. म्हणून मला वाटतं अध्यक्ष महोदय, या सगळ्या, कारण आता रिलायन्स कंपनीचा विषय आहे की रिलायन्स कंपनी छोटी का मोठी, अध्यक्ष महोदय याचं कर्तव्य शासनाला नाही आहे. तिथं शेतकऱ्यांना मोबदला मिळाला पाहिजे भूमिका आहे. आणि मग अध्यक्ष महोदय, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे आता सेशन संपतंय की ताबडतोब आपल्या सन्मान्य आमदार महोदयांच्या समेत रिलायन्सचे अधिकारी असतील, कोकण विभाग आयुक्त असतील, त्या जिल्ह्याचे दोन्ही जिल्ह्याचे ठाणा रायगडचे जिल्हाधिकारी असतील, अध्यक्ष महोदय सगळ्यांच्या समेत ही बैठक घेऊन शेतकऱ्यांचं जे काही नुकसान होत आहे किंवा शेतकऱ्यांना जो योग्य मोबदला मिळाला पाहिजे अध्यक्ष महोदय, किंवा आवश्यक त्या ठिकाणी जर रिलायन्स कंपनीकडून शेतकऱ्यांची फसवणूक झाली असेल अध्यक्ष महोदय, त्या संदर्भात सुद्धा कारवाई निश्चितपणे आपण करू, आणि तशा प्रकारची खात्री मी आपल्या माध्यमातून सभागृहाला देऊ इच्छितो. लक्षवेधी क्रमांक 10. 9 नंबर अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 9. 10 अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे सकाळच्या सत्रातले कांदे साहेब. हो, सकाळची. अध्यक्ष महोदय, माझ्या नाशिक जिल्ह्यामध्ये अशोक कटारे नावाचा एक मूळचा मोठा व्यापारी आहे आणि तो शेतकरी नाही. शेतकरी असल्याचा त्याच्याकडे किंवा त्याच्या पूर्वजांकडे कुठलाही पुरावा नाही. परंतु अध्यक्ष महोदय, आपल्या गोरगरीब शेतकऱ्यांना लुबाडून त्यांनी स्वतःच्या नावावर, नातेवाईकांच्या नावावर आणि स्वतःच्या कंपनीच्या नावावर, अशोका बिल्डकॉन नावाच्या कंपनी नावावर इगतपुरी, त्र्यंबक, सिन्नर, निफाड अशा अनेक ठिकाणी आणि महाराष्ट्रात
कमीत कमी 5,000 एकर हेक्टर शेती विकत घेतलेली आहे. अध्यक्ष महोदय, कुठलाही पुरावा नाही अध्यक्ष महोदय त्याच्याकडे, आणि फक्त दादागिरी. म्हणजे मला सांगायला दुर्दैवाने सांगावंसं वाटतं, 8 दिवसापूर्वी कार्डा नावाच्या बिल्डरनी चिठ्ठी लिहून त्याच्या नावाने आत्महत्या केली की त्यांनी त्याची शेती बळकवली म्हणून. अध्यक्ष महोदय, तर आमच्याकडे नितीन सुगंधी नावाच्या एका समाजसेवकाने मंत्री महोदयांकडे अर्ज दिला आणि अर्जाने मंत्री महोदयांनी त्याची चौकशी लावली. चौकशी लावल्यानंतर तहसीलदाराने सुमोटो त्याच्यामध्ये अर्ज दाखल केला आणि तो अर्ज क्रमांक 07/2023 होता आणि त्याच्याकडे अशोक कटारियाकडे खुलासा मागितला. अशोक कटारियाकडे खुलासा मागितल्यानंतर अध्यक्ष महोदय अशोक कटारियांनी खुलासा दिला आणि न्यायालयाने त्याचं अवलोकन केलं. अवलोकन केला असता सदर गट नंबर 326 ह्या मिळकतीचा मूळ सर्वे नंबर 195/4 असा असून सदरची मिळकत ही मूळची नाना रानू कराड यांच्या मालकीची असून सदर जमिनीचा मालक नाना रानू कराड श्री कटारे यांचे आजोबा आनंदराम जसराम मारवाडी यांनी 300 रुपयाच्या मोबदल्यामध्ये नजरगान घेतली होती. अध्यक्ष महोदय, विकत घेतलेली नव्हती, खरेदी केलेली नव्हती, नजरगान ठेवली होती अध्यक्ष महोदय. आणि ती नजरगान असेल तो दस्त नोंदणीकृत क्रमांक 1908 चे कलम 17 नुसार नोंदणीकृत केलेला नव्हता अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मग जर नोंदणीकृत केला नव्हता, नजरगान ठेवला होता, त्या नानू कराडनी ती शेती परत सोडवली पण नजरगान करून, तरी सुद्धा यांनी त्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्यांच्या आजोबाने शेतकरी पुरावा उपलब्ध केला आणि 7/12च्या उतारावर स्वतःचं नाव लावलं. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, स्वतःचं 7/12च्या उतारावर नाव लावल्यानंतर त्याचा आधार घेऊन यांनी पहिली जमीन ही सिन्नर तालुक्यात घेतली आणि सिन्नर तालुक्यानंतर जमीन घेऊन त्यांनी नंतर हजारो एकर जमीन 2000 एकर जमीन विकत घेतली. अध्यक्ष महोदय, तर अध्यक्ष महोदय, ह्या जमिनी विकत घेत असताना कुठलाही पुरावा नाही आणि लोकांच्या जमिनी बाळकावायच्या, गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमिनी बाळकावायच्या. अध्यक्ष महोदय, यांनी हा धंदा मांडलाय. तर माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय तहसीलदारांनी त्यांच्यामध्ये निष्कर्ष काढला, त्यांनी त्याचं उत्तर दिलं किंवा त्यांनी निकाल दिला असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. अध्यक्ष महोदय, की अशोक कटारिया किंवा त्यांचे आजोबा हे कुठलेही शेतकरी नाही, त्यांचा कुठलाही पुरावा दिसत नाही, म्हणून ते शेतकरी असे कुठलेही ग्राह्य धरण्यात येत नाही. त्यांच्या जमिनी ह्या सरकारकडे जमा का करू नये असा निकाल सिन्नर तहसीलदारांनी दिला. अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतर ते हायकोर्टात गेले. हायकोर्टात त्यांचं म्हणणं मांडेपर्यंत त्यांना तात्पुरता स्टे दिला. अध्यक्ष महोदय, तर माझी स्पेसिफिक मंत्री महोदयांना प्रश्न आहे की मंत्री महोदय, जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांच्या सर्व 7/12च्या उतार्यावर आपण ती विकू नये, गहाण ठेवू नये अशी नोंद करणार का? अध्यक्ष महोदय, दुसरा माझा असा प्रश्न आहे, श्री कटारे यांनी केलेला खुलासा हा पूर्णपणे अमान्य केला आहे. आपल्या माध्यमातून मी जी शेकडो एकर जमीन घेतलेली आहे ती आपण सरकारी जमा करणार का? तिसरा प्रश्न माझा असा आहे की कटारिया आणि कटारिया कुटुंबाची आपण SIT स्थापन करून चौकशी करणार का? तसेच त्यांची विशेष ACB म्हणजेच आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी करणार का? तसेच श्री कटारा यांनी शासनाची फसवणूक केली म्हणून त्यांच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करणार का? तसेच अशा अधिकाऱ्यांना, ह्या भूमाफियांना ज्यांनी गोरगरीब शेतकऱ्यांची जमीन बळकवली, अशा व्यापाऱ्यांना ज्या अधिकाऱ्यांनी मदत केली त्या अधिकाऱ्यांवर आपण कारवाई करणार का? त्याच्यानंतर अध्यक्ष महोदय, आपण ते जे हायकोर्टात गेले, माझा मंत्री महोदयांना खास स्पेसिफिक प्रश्न आहे की ते जे हायकोर्टात गेले त्या हायकोर्टामध्ये आपण शासनाकडनं महाधिवक्ता किंवा अटॉर्नी ऑफ जनरल नेमणार का, असे माझे सर्व मंत्री महोदयांना प्रश्न आहे. तर अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य, सन्मान्य सुहाजी कांदे साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला आणि या संदर्भामध्ये वेळोवेळी त्यांनी ज्या बाबतीमध्ये तक्रारी दाखल केल्यात, विशेष करून निफाड, इगतपुरी, सिन्नर, त्र्यंबकेश्वर, दिंडोरी, नाशिक. अध्यक्ष महोदय, या तालुक्यामध्ये त्यांनी जमिनी घेतल्याचं आढळून आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, शासनाच्या नियमाचं उल्लंघन करत त्यांनी पुरावा देताना त्यांचे आजोबा कैलासवासी आनंदराज मारवाडी कटारिया यांचा पुरावा दाखल केला. अध्यक्ष महोदय, परंतु ती जमीन त्यांनी ताबेगान म्हणून घेतली होती, त्यामुळे त्यांचा खुलासा अमान्य करण्यात आला.
अध्यक्ष महोदय, अन्य सगळ्या बाबतीमध्ये जी काही त्यांच्या संदर्भात कार्यवाही सुरू आहे त्यामध्ये मुंबई कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम 48च्या कलम 63 नुसार सक्षम अधिकाऱ्यांची परवानगी न घेता शेती प्रयोजनाकरता अध्यक्ष महोदय जे जमीन घेण्यात आढळून आलेलं आहे त्या संदर्भात आता आपण अधिकाऱ्यांना आवश्यक त्या जमिनी ज्या त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत त्या शासन जमा करण्याच्या संदर्भात कार्यवाही करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय शासनाची फसवणूक झालेली आहे आणि म्हणून खरं म्हणजे ही कारवाई करताना माननीय मुंबई उच्च न्यायालयानं सध्या तहसीलदारांच्या कार्यवाहीला स्थगिती दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, निश्चितच या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात शासनाची फसवणूक करून शासनाच्या नियमांचं उल्लंघन करून या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न झाला. अध्यक्ष महोदय, ती सन्मान्य सदस्य सुभाषजींनी जो मुद्दा मांडला ती वस्तुस्थिती आहे. आता मान्य न्यायालयाची स्थगिती असल्यामुळे या संदर्भात कोणती कारवाई आपल्याला करता येईल. त्यांनी जी मागणी केली की इकॉनॉमिक ऑफेन्स विंग जो EOW आहे त्यांच्या मार्फत कारवाई करता येईल का. आणखीन त्याच्यामध्ये या प्रकरणाची व्याप्ती लक्षात घेऊन त्यांनी जी मागणी केली SIT स्थापन करावी त्या संदर्भात काही आपल्याला कशा पद्धतीने कारवाई करता येईल. अध्यक्ष महोदय, ते आपण तपासून घेऊ. निश्चितपणे याच्यामध्ये जे मान्य उच्च न्यायालयामध्ये प्रकरण सुरू आहे तर महाराष्ट्राचे जे ॲडव्होकेट जनरल आहेत यांना या संदर्भात राज्य सरकारची बाजू मांडण्याच्या संदर्भात विनंती करण्यात येईल, ज्यामुळे ह्या प्रकरणात गती देण्याच्या संदर्भात कार्यवाही करण्यात येईल. परंतु तोपर्यंत या जमिनीच्या हस्तांतराबद्दल जमिनीच्या खरेदी व्यवहाराबद्दल कोणतीही कारवाई करू नये असे मान्य जिल्हाधिकारी नाशिक व संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्यात येतील. लक्षवेधी क्रमांक 15. कांदे साहेब. अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती करतो की मंत्री महोदय ते तहसीलदाराच्या निकालाच्या विरोधात हायकोर्टात गेलेले आहेत. त्याच्यामुळे SIT स्थापन करायची असेल किंवा IPC नुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा असेल, चौकशी लावायची असेल तर हायकोर्टाचा आणि त्याचा कुठेही दूरपर्यंत संबंध नाही. म्हणून मी मंत्री महोदयांना विनंती करतो की याची व्याप्ती लक्षात घ्या. हजारो आतापर्यंत 25 ते 30 लोकांनी आत्महत्या केली. आत्ताच एका मोठ्या कॉन्ट्रॅक्टरनी त्याच्या नावाने चिठ्ठी लिहून रेल्वे खाली आत्महत्या केलेली असते. अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे माझी अशी विनंती आहे की SIT स्थापन करा आणि शासनाला फसवलं अध्यक्ष महोदय म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल करा. तर आपण गुन्हा दाखल करणार का आणि SIT स्थापन करणार का अशी माझी विनंती आहे. जे हायकोर्टात गेले ते तहसीलदाराच्या निकालाच्या विरोधात गेले, त्याच्यामुळे याचा त्याचा काही संबंध आहे. अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांची मागणी आहे ती तपासून पाहू. कारण मी म्हटल्याप्रमाणे उच्च न्यायालयामध्ये स्थगिती आहे. आता त्या स्थगितीला जर बाधा येत नसेल या गुन्हा दाखल करण्याबद्दल असेल किंवा SIT स्थापन करण्याबद्दल अध्यक्ष महोदय निश्चितपणे आपण कारवाई करू. याच्यामध्ये कोणालाही पाठीशी घालण्यात शासनाची भूमिका नाही आहे. 100% यामध्ये शासनाची फसवणूक झाल्याचं प्रथमदर्शनी दिसतंय आणि म्हणून अध्यक्ष महोदय आपण कारवाई करू आणि जी आवश्यकता कायदेशीर पूर्तता करून आपल्याला करणं शक्य आहे अध्यक्ष महोदय आपण करू. लक्षवेधी क्रमांक 15. अध्यक्ष महोदय, महाराळ कल्याण जिल्हा ठाणे सर्वे नंबर 40. सन्माननीय सदस्य लक्षवेधी पुकारा. लक्षवेधी क्रमांक 15. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. महोदय, महाराळ कल्याण येथील सिटी सर्वे नंबर 40 व 58 एकूण 83 एकर जमीन ही शासनानं संरक्षण खात्याकरता संपादित केली. संरक्षण खात्याने कुठल्याही प्रकारे ती जमीन परत केली नाही, परंतु मूळ शेतकऱ्यांनी ती जमीन पडीक असल्यामुळं कसण्याकरता मागितली. एकूण 60 ते 70 लोकांची जमीन घेतली आणि त्यातल्या 21 लोकांनी ती कृषी विकास सोसायटी म्हणजे शेती कसण्याकरता म्हणून ती जमीन घेतली आणि त्या 21 लोकांना शासनानं जमीन दिली. ती सोसायटी करत असताना त्याच्यामध्ये मूळ मालक आणि त्याचबरोबर इतर काही लोक ज्यांचा त्या जमिनीशी संबंध नाही अशा लोकांना ती जमीन कसण्याकरता दिली, परंतु त्यांनी ती जमीन कसली नाही
म्हणून शासनानं ती परत घेतली. ते लोक कोर्टामध्ये गेले. कोर्टामध्ये गेल्यानंतर परत ती जमीन त्यांना कसण्याकरता दिली. परंतु ज्या जमिनी लीजवर दिलेली आहे, कसण्याकरता दिली, त्याचा मूळ मालक त्या जमिनीचं सरकार आहे. अशी जमीन कुठलीही कागदपत्र न तपासता अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये फेरबदल करून सदरची जमीन ही त्या मालकांना विकत दिली. मूळ मालकांना दिली. आता मूळ मालक 60 ते 70 आहेत, त्यापैकी 21 लोकांना दिली, त्यातले काही लोक नाही. अशा लोकांना जमीन परत केल्याने त्यांनी एका बिल्डरला डेव्हलपमेंट करता दिली. त्यापोटी 4 कोटी रुपये घेतले आणि 4 एकर जमीन बाहेर एकरी घेतली. 83 एकर जमीन घेतल्यानंतर आज त्याच्यावर अब्जावधी रुपयाची प्रॉपर्टी उभी राहिलेली आहे महोदय. आणि शासनाची प्रचंड मोठी फसवणूक झाली. जर एकदा संरक्षण खात्याला जमीन दिली, कुठल्याही परिस्थितीमध्ये परत घेता येत नाही, किंवा शासनाचा जर सातबारा झाला तर परत देण्याची कुठलीही आपल्याकडे तरतूद नसताना सुद्धा सदरची जमीन परत दिली कशी? त्याच्या माध्यमाने शासनाचा कोट्यावधी रुपयाचं नुकसान झालं. शासनाला म्हणजे जवळ 400 ते 500 कोटी रुपयाचं शासनाचं नुकसान होत आहे. असं असताना सुद्धा सदरच्या बिल्डरवर मेहरबानी करण्याचं कारण काय? जे मूळ बाधित शेतकरी होते त्यांना याचा मोबदला मिळालाच नाही, त्रयस्थ माणसाला याचा मोबदला मिळाला. अशा बिल्डरवर तुम्ही कारवाई करणार का? सदरची जमीन परत घेणार का? हे माझे मंत्री महोदयांना प्रश्न आहेत. धन्यवाद. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आता ह्या प्रकरणाचा फार मोठा प्रवास आहे. 1949 सालापासून अध्यक्ष महोदय हा प्रवास सुरू झाला आणि मग 54 साली, 27 साली, 28 साली त्यावेळेचे तसे जिल्हाधिकारी असतील, मान्य मंत्री महोदय असतील, त्यांनी दिलेले जे वेगवेगळे निवाडे आहेत त्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय, आणि शेवटचा जो निवाडा आहे तो 2019 साली जिल्हाधिकारी ठाणे यांच्याकडील भोगवटा वर्ग 2 मधून 1 मध्ये रूपांतर करण्याचे आदेश झाले आहेत. आणि त्यासाठी अध्यक्ष महोदय अधिमूल्य 12,63,00,000 त्या ठिकाणी भरले गेले. अध्यक्ष महोदय, ही जी संस्था होती मराठा सामुदायिक शेती संस्था, त्यांना 1 सालाकरता ती लिजनी देण्यात आलेली जमीन होती. परंतु या सगळ्या प्रक्रियेमध्ये MLRC ऍक्ट प्रमाणे त्या लीजला मुदतवाढ जी घ्यायला पाहिजे होती ती घेतली नाही. आणि त्यावेळी त्या तत्कालीन जिल्हाधिकारी त्यांनी या संदर्भामध्ये कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. अपर जिल्हाधिकारी ठाणे यांच्याकडे त्याविरुद्ध अपील झालं. जे सहाय्यक जिल्हाधिकारी होते त्यांच्या निर्णयाविरुद्ध ते अपील खारिज करण्यात आलं. अपर आयुक्त कोंगण यांच्याकडे अपील करण्यात आलं, ते खारिज करण्यात आलं. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे यामध्ये तत्कालीन मंत्री महसूल यांनी कब्जा हक्काची रक्कम 1,68,00,000 त्या ठिकाणी घेऊन मराठा सामुदायिक शेती संस्थेला जमीन प्रदान केली. आणि अध्यक्ष महोदय, पुढे 2009 साली विभाग आयुक्त कोंकण यांनी मग ती जमीन विक्री करण्याची जी परवानगी मागितली संस्थेनं दिली. आणि अध्यक्ष महोदय, ती रक्कम 75% अनर्जित रक्कम घेऊन रिजन्सी निर्माण लिमिटेड यांना विकण्याची त्या ठिकाणी विक्री परवानगी देण्यात आली. प्रवास मोठा आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये काय निमित्त झाल्यात? या जमिनीच्या हस्तांतरामध्ये, खरेदी विक्रीमध्ये, या बाबतीमध्ये जी सन्मान्य सदस्यांनी मागणी केली, याच्यामध्ये काही ठराविक बिल्डर्सच्या करता शासनानं त्यावेळच्या अधिकाऱ्यांनी काही त्यांना अधिक फेवरिझम दाखवलं का अध्यक्ष महोदय? या सगळ्याच बाबी सन्मानित सदस्यांची मागणी आहे. खरं म्हणजे आता हा व्यवहार तसा 2019 सालीच पूर्ण झालेला आहे. पण अध्यक्ष महोदय, तथापि सन्मान्य सदस्यांची जी मागणी आहे त्या बाबतीमध्ये सगळे त्यांनी उपस्थित केलेले जे आक्षेप आहेत त्यासाठी स्वतंत्रपणे अध्यक्ष महोदय माननीय विभागीय आयुक्त कोकण यांना या बाबीची संपूर्ण जो प्रवास झालेला आहे याची पडताळणी करण्याच्या सूचना देण्यात येतील. आणि जर तशी काही गैरव्यवहार झाले असतील, काही अनियमित झाले असेल, शासनाची फसवणूक झाली असेल, या बाबतीमध्ये जर त्यांच्याकडून जो काही अहवाल येईल अध्यक्ष महोदय, त्यावर मग शासन निर्णय करेल. वर इन्कम टॅक्स खात्यानं मध्ये रेड मारली, त्याच्यामध्ये सुद्धा याचे पुरावे उपलब्ध झालेले आहेत.
हा संपूर्ण व्यवहार हा अतिशय संशयास्पद आहे. जर ती जमीन आपण संरक्षण खात्याला दिलेली आहे, संरक्षण खात्याला दिलेली जमीन कुठल्याही कारणाने परत घेता येत नाही. ती जमीन फक्त कसण्याकरता शेतकऱ्यांना 1 वर्षाची मुदत दिली, त्याची मालकी झाली कशी? संबंधित बिल्डरला त्यावेळेची जी किंमत होती तेवढे सुद्धा पैसे त्यांनी भरले नाही. शासनाने तिथेही फसवणूक केली. आणि मग जर शासनाची फसवणूक होणार असेल तर शासन याच्यामध्ये बारकाईने लक्ष घालून संबंधित बिल्डरवर संबंधित संस्थेवर कारवाई करणार का? कारण याचे 60 ते 70 मालक आहेत आणि 21च लोकांना कशी परत केली? बाकीचे मालक कोर्टात गेलेले आहेत. म्हणजे लोकांना विश्वासात न घेता, मूळ मालकांना विश्वासात न घेता या जमिनीची परस्पर विक्री झालेली आहे. त्याच्यात मोठ्या प्रमाणात बिल्डिंग झाल्या, लोकांची फसवणूक झालेली आहे. आणि त्याच्या पोटी सुद्धा मंत्री महोदय शासनाला 400 ते 500 कोटी रुपयाचा शासनाचा महसूल बोलवलेला आहे. 1 रुपया 2 रुपयाचा नाही. जर 400 400 500 500 कोटी रुपयाची शासनाची फसवणूक होणार असेल तरी शासन जर ते अतिशय लाईटली घेणार असेल तर कुठंतरी याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने चालले. माझी मंत्री महोदयांनी 100% विश्वास आहे. आणि मंत्री महोदयांनी एकदा मनामध्ये ठरवलं तर याच्या मुळाशी जाऊन नेमकं याच्यामध्ये दोषी कोण त्याचा शोध लावतील. आणि म्हणून तो त्यांनी लावावा. जर चुकीच्या याच्यामध्ये झालेली असेल आणि शासनाची फसवणूक झाली असेल तर शासनाने याच्यात तातडीनं SIT नेमून याची चौकशी करणार का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य दिलीपराव मोहिते साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला तो त्या अनुषंगाने मी सांगितलं की त्यांची माहिती आणि त्याने त्यास आवश्यक जी काही असणारे कागदपत्र, कारण हे 1949 सालापासून अध्यक्ष महोदय प्रकरण आहे आणि 2019 साली ते शेवटी त्या ठिकाणी जे काही हस्तांतर झाले, व्यवहार झाले, रक्कम घेण्यात आली, याच्यात जो काही धांदली झाली असेल, हेराफेरी झाली अध्यक्ष महोदय, म्हणून मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जे अप्पर आयुक्त आहेत कोकण विभागाचे त्यांची समिती गठीत करण्यात येईल. चौकशी करू अध्यक्ष महोदय. याच्यामध्ये कोण शासनाची फसवणूक करणाऱ्यांना कोणी आपल्या पाठीशी घालण्याचं कारण नाही. फसवणूक झाली असेल अध्यक्ष महोदय, निश्चित त्या निमित्तानं झालेलं आर्थिक नुकसान ते वसूल करण्यात अध्यक्ष महोदय आणि फसवणूक केल्याच्या प्रकरणी गुन्हा सुद्धा दाखल करण्यात येईल. सर्व जवेरे, शेवटचा प्रश्न. सन्मान्य अध्यक्ष महोदय, या लक्षवेधी सूचनेच्या अनुषंगानेच माझी अशी एक मागणी व विनंती आहे की संपूर्ण नाशिक जिल्ह्यात महसूल प्रशासनातील काही अधिकारी यांच्या संगनमताने जमीन हडपण्याचे अनेक प्रकार राजरोसपणे आज सुरू आहेत. अध्यक्ष महोदय, अशीच एक घटना माझ्या विधानसभा मतदारसंघातील गंगापूर शिवारातील दस्त नोंदणीमध्ये झालेली आहे आणि यामध्ये तर अक्षरशः दुय्यम निबंधक दस्त नोंदणी हे जे अधिकारी आहेत यांच्या संगनमत करून बोगस दस्त नोंदवले जात आहेत. यात अनेक सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक झाली आहे. अध्यक्ष महोदय, ही इतक्या गंभीर प्रकार हा राजरोसपणे काही भूमाफिया असतील आणि काही अधिकारी असतील यांच्या संगनमताने बनावट दस्तीचं मोठं रॅकेट सुरू आहे. तर हा सर्व गंभीर प्रकारावर शासन लक्ष देणार काय? आणि जे काही अधिकारी याच्यात दोषी आहेत, काही शेतकरी असतील किंवा त्यांनी स्वतः पोलीस स्टेशन मध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी सबळ पुराव्यासकट प्रयत्न करत आहेत, परंतु पोलीस अधिकारी हा गुन्हा नोंदवून घेत नाही. तर अशा अधिकाऱ्यांवर गुन्हा नोंदवले जाईल का आणि शासन त्याच्यावर गंभीर कारवाई करणार का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य आहेर मॅडमनी जो मुद्दा उपस्थित केला आहे याच्यामध्ये काही मी म्हटल्याप्रमाणे अशा अनेक प्रकरणं समोर येत आहेत आणि त्यांच्या मतदारसंघाला तो प्रश्न आहे. त्यांनी जरूर त्या संदर्भात काही लेखी आता जर माझ्याकडे कागद दिला अध्यक्ष महोदय, कारवाई करू आपण. याच्यामध्ये सामान्य लोकांची, गरीब माणसाची फसवणूक होत असेल तर केव्हाही खरं म्हणजे प्राधान्यक्रम देऊन त्याला जेव्हा आपण कारवाई करतो, खरं म्हणजे मल्टिपल एजन्सी आमच्याकडे तयार झाल्या आहेत. म्हणजे प्रांत एक निकाल चालवतात, भूमी अभिलेख वेगळा निकाल चालवतात, आणखीन त्याच्यामध्ये ऍडिशनल कमिशनरकडे वेगळे निकाल चालतात. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये माणसं सामान्य नागरिक पिळून निघतो. म्हणून आपण एक अध्यक्ष महोदय या महसूल विभागाच्या एकूणच या सगळ्या होणाऱ्या प्रकाराच्या संदर्भात एक रिस्ट्रक्चरिंग महसूल खात्याची पुनर्रचना करण्यासंदर्भात जे माननीय विभागीय आयुक्त कोकण, संभाजीनगरचे उमाकांतजी दांगट होते त्यांच्या अध्यक्षतेखाली आता एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या समितीच्या 4-5 बैठका झाल्या. त्यामधून उद्याच्या या सगळ्या मागच्या सगळ्या ज्या गोष्टी ज्या समोर येत आहेत सातत्यानं ते चर्चा होते सभागृहामध्ये
एक निश्चित धोरण या बाबतीमध्ये शासनाला 3 तासाच्या शिफारशी जर केल्या तर ते सुद्धा पुढच्या अधिवेशनापर्यंत अध्यक्ष महोदय आम्ही सभागृहापुढे मांडू. परंतु पुनर्रचनेची निश्चितपणे गरज आहे. मल्टिपल अथॉरिटीज तयार झाल्यात. विभागाचं एकत्रीकरण करण्याची गरज अध्यक्ष महोदय आहे. वेगवेगळ्या दिशेला वेगवेगळ्या आमच्या विभागाचे लोक लक्ष देतात. त्यांनी सुद्धा बऱ्याचशी भ्रष्टाचाराला ते कारणीभूत ठरतं. म्हणजे या संदर्भात अतिशय महत्त्वाचं पाऊल आम्ही पहिल्यांदा पुढे टाकलंय आणि त्या समितीचा अहवाल आल्यानंतर अध्यक्ष महोदय मला वाटतं पुष्कळ गोष्टी सुलभ होतील सामान्य नागरिकांच्या करता. त्या चांगल्या अध्यक्ष महोदय चांगली धोरणं त्यामध्ये सरकार घेईल अशा प्रकारची खात्री मी आपल्या माध्यमातून सभागृहाला देतो. चला लक्षवेधी क्रमांक 16 नरेंद्र बोंडे. अध्यक्ष महोदय एकच सेकंड. अध्यक्ष महोदय माझे एक लक्षवेधी आहे आणि त्या विभागाचे दोन्ही मंत्री आहेत. अध्यक्ष महोदय गेल्या अधिवेशनमध्ये चला पण लागली आपण होती. ज्यांची लक्षवेधी मांडली त्यांनी त्यांच्या लक्षवेधीला पहिले न्याय मिळाला पाहिजे. आपण आपापल्या मतदारसंघातले संबंधित प्रश्न घेतो पण प्रत्यक्ष त्या लक्षवेधीला न्याय मिळणे जरुरीचे असल्यामुळे पहिले त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. आता घेतोय जेवढे येणार आहेत साहेब. लागणार लागणार. अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक 16. अध्यक्ष महोदय आपल्या वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय भंडारा विधानसभेमध्ये भंडारा तालुका आणि पवनी तालुक्याचे रिक्त जे जागा होते कोतवालचे ते दिनांक 25/4/23 आणि जाहीरनामा करण्यात आला आणि त्याची भरती प्रक्रिया 18/5/2023 ला करण्यात आली. अध्यक्ष महोदय 25/5/2023 ला एक परिपत्रक काढला अध्यक्ष महोदय मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी. अध्यक्ष महोदय तिथं एसडीओ उपविभागीय अधिकारी असताना अध्यक्ष महोदय जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना वगळून दुसरा उपजिल्हाधिकाऱ्यांना पत्र काढलं आणि त्यांना अधिकार बहाल केला. तुम्ही या समितीचे अध्यक्ष महोदय त्याच्यानंतर जवळपास ती परीक्षा झाली आणि परीक्षामध्ये जवळपास 7 ते 8 मुलं 100 पैकी 100 मार्क घेतले अध्यक्ष महोदय. त्यामध्ये एक विद्यार्थी तो जिल्हाधिकारी साहेबांच्या घरीच काम करणारा अध्यक्ष महोदय होतं आणि हे सगळ्या प्रकारांमध्ये जेव्हा नियुक्ती झाली आता त्यांना रुजू करायचं होतं तर अध्यक्ष महोदय तहसीलदार साहेबांच्या लक्षात आलं आणि त्यांनी भंडारा पोलीस स्टेशनमध्ये FIR दर्ज केला. अध्यक्ष महोदय ह्या सगळ्या भ्रष्टाचार झाला आहे किंवा स्क्रीनशॉट झाला हे आपल्या उत्तरमध्ये आलेच आहे अध्यक्ष महोदय. परंतु अध्यक्ष महोदय 9 आरोपी त्याच्यामध्ये अटक झालेला आहे. अध्यक्ष महोदय माझा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महोदय आहे की ह्या सगळ्या आरोपी सिद्ध झाले सगळे झालेत परंतु मुळात ज्या अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी ह्या एसडीओला उपविभागीय अधिकाऱ्याला वगळून उपजिल्हाधिकाऱ्यांना नेमणूक केलं अध्यक्ष महोदय त्याचा हेतू काय होता अध्यक्ष महोदय. माझा प्रश्न आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे काही मेन आरोपी आहे जिल्हाधिकारी आणि उपजिल्हाधिकारी त्याच्यावरती तर अजून सुद्धा निलंबनाची कारवाई झाली नाही अध्यक्ष महोदय. म्हणजे जर समजा तिथं आपण उत्तरामध्ये मान्य केलं आहे की 9 आरोपी झालाय स्क्रीनशॉट मध्ये झालाय हे सगळं झालंय त्याच्यानंतर उपविभागीय अधिकारी असताना तुम्ही उपजिल्हाधिकाऱ्यांना नेमता हे सगळं झाल्यानंतर याच्यावर स्पष्ट क्लिअर आहे अध्यक्ष महोदय की जिल्हाधिकारी न उपजिल्हाधिकारी याच्यामध्ये यांचा संगमत होता आणि यांनी भ्रष्टाचार केला. अध्यक्ष महोदय माझा प्रश्न आहे ह्या दोन्ही अधिकाऱ्यांना आपण निलंबित करणार का आणि निष्पक्ष याच्यावरती चौकशी नेमणार का अध्यक्ष महोदय. आणि ज्या तहसीलदारांनी हे सगळं प्रकरण उघडलं अध्यक्ष महोदय त्याला इतर प्रकरणामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी प्रस्ताव पाठवले निलंबनाची त्यांना आपण पूर्ववत करणार का अध्यक्ष. अध्यक्ष महोदय खरं या सगळ्या प्रक्रियेमध्ये तो परीक्षेच्या पूर्वी येणारा स्क्रीनशॉट जो उपलब्ध झाला त्यातून खरं म्हणजे ह्या सगळ्या अनियमित समोर आल्या आणि साधारण अध्यक्ष महोदय जो 7 ते 8 आरोपींना अटक सुरू झाली. आता त्यामध्ये अध्यक्ष महोदय जी सन्मानित सदस्यांची मागणी आहे प्रथमदर्शनी याच्यामध्ये कोणता अधिकाऱ्यांचा सहभाग आहे असं काही दिसत नाही अध्यक्ष महोदय. आपला जो मूळ आक्षेप आहे मान्य जिल्हाधिकारी त्यामध्ये आहेत का उपविभागीय अधिकारी त्याच्यामध्ये आहेत का असा आपला मूळ आक्षेप आपला आहे की त्यांच्या संगनमतानच हे होऊ शकतं असं सन्मान्य सदस्य अध्यक्ष महोदय सांगतात. आणि अध्यक्ष महोदय म्हणजे तत्कालीन एसडीओ जे होते यांच्या विरोधात खरं म्हणजे पोलीस पाटील भरतीमध्ये अनियमितता केलं त्याच्याबद्दल एक ठपका ठेवण्यात आला आहे अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे त्या ठिकाणी चौकशीला आपण अन्य उपजिल्हाधिकारी का नेमण्यात आलं कारण पहिला जो आपण एसडीओ दिला होता त्यांच्याविरुद्ध मूळ पोलीस भरतीच्या
नाही, पोलीस पाटील भरतीमध्ये त्यांच्या विरुद्ध तक्रार होती म्हणून त्यांना बदलावं लागलं. म्हणून दुसऱ्या एसडीओला अध्यक्ष महोदय आपण त्या ठिकाणी नेमण्यात आलं. आणि अध्यक्ष महोदय, ही जे काही प्रकरण जे आहे एकूण त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेले 9 आरोपी आहेत, यांना तर जामीन मिळाला आहे. सदर आरोपींच्या विरोधात दोषारोप करण्याच्या संदर्भात दाखल करण्याच्या संदर्भात कार्यवाही सुरू आहे. पण अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जिल्हाधिकारी यांच्या निवासस्थानमध्ये काम करणाऱ्या रोजंदारी मुलांना त्या ठिकाणी 100 पैकी 100 गुण मिळतात, 96 गुण मिळतात अध्यक्ष महोदय. परंतु या बाबतीमध्ये खरं पोलीस तपासामध्ये मात्र ह्या गोष्टी आढळून आल्या नाहीत असं दिसतंय. पण आपण तरी अध्यक्ष महोदय, आपण जे म्हणतात त्याप्रमाणे ज्या तहसीलदारने प्रकार उघडकीस आणलेला आहे त्यांच्या विरुद्ध कारवाई होत असेल तर ते आपण निश्चितपणे त्यामध्ये तहसीलदारला सगळं संरक्षण सरकारच्या माध्यमातून आपण देऊ. कारवाई उदाहरण अध्यक्ष महोदय सगळी चौकशी होईपर्यंत, आणि याच्यामध्ये मग वरिष्ठ पातळीवर कोण दोषी आहेत, आणखीन कोणत्या अधिकाऱ्याचा त्यामध्ये सहभाग आहे अध्यक्ष महोदय, तो सुद्धा आमच्या नागपूरच्या विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून त्याची चौकशी करून अध्यक्ष महोदय जर ते दोषी आढळले तर आपण निश्चितपणे कारवाई करू. अध्यक्ष महोदय, मुळात जोपर्यंत तिथे जिल्हाधिकारी राहणार कसं निष्पक्ष चौकशी होणार अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, त्यांनीच आपण सांगता की त्या तत्कालीन उपविभागीय अधिकाऱ्यावरती ठपका होता, मला मान्य आहे. मग त्या ठिकाणी तुम्ही भरती रद्द करू शकत होता, नंतर घ्यायला पाहिजे होतं. तुम्ही एसडीओ असताना दुसरा अधिकारी काय त्याच्यावर कारवाई झाली नव्हती त्यावेळेस एसडीओ वरती? तो एसडीओ तिथे कार्यरत होता. जर समजा आपल्याला निष्पक्ष करायचं होतं ते थांबून द्यायला पाहिजे होतं. अध्यक्ष महोदय, एसडीओ असताना उपविभागीय अधिकारी उपजिल्हाधिकारी तुम्ही नेमता अध्यक्ष महोदय, याच्यावरून स्पष्ट होते की जिल्हाधिकाऱ्यांचं काय तिथं होतं. अध्यक्ष महोदय, हे सगळं झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी तक्रार दिली नाहीये, तहसीलदारांनी तक्रार दिली. इतकं सगळं असताना मला हे समजत नाही की आपण त्यांना काय संरक्षण देता मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, माझे स्पष्ट म्हणजे मागणी आहे की दोन्ही अधिकाऱ्यांना जोपर्यंत कारवाई होणार नाही त्याच्यावरती तोपर्यंत निष्पक्ष चौकशी होऊ शकत नाही. कारण जिल्हाधिकाऱ्यांचा दबाव पोलीस विभागावरती असतो, जिल्हाधिकाऱ्यांचा दबाव यंत्रणेवरती असतो. ह्या सगळ्या प्रकारांची जर न्याय द्यायचा असेल तर नक्कीच अध्यक्ष महोदय ह्या दोन्ही अधिकाऱ्याला सस्पेंड करावं लागेल अध्यक्ष महोदय. मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे काही जिल्हाधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी यांना काही वाचवण्याचा प्रयत्न मी करत नाही. परंतु अध्यक्ष महोदय, आपली जी मागणी ती वस्तुस्थितीवर धरून आहे, त्याबद्दल आमचं काही त्याच्यामध्ये आमचं दुमत नाही आहे. परंतु प्रत्येक अध्यक्ष महोदय, चौकशीच्या पूर्वीच जर अशा पद्धतीच्या कारवाई आपण करायला लागलो तर बरंच मग त्याचा असंतोष प्रशासनामध्ये तयार होतो. उद्या आपल्याला दैनंदिन कामामध्ये मग अधिकाऱ्यांचं सहकार्य मिळत नाही. मी आपल्या खात्री देऊ इच्छितो की विभागीय आयुक्तांना या संदर्भामध्ये तात्काळ या सगळ्या प्रकारची चौकशी करण्याच्या सूचना देण्यात येतील. अध्यक्ष महोदय, ठीक आहे, राज्य पातळीवरून एक स्वतंत्र अधिकारी आपण नेमू या प्रकारामध्ये चौकशी करण्यासाठी. तशा प्रकारची विनंती आपण मुख्य सचिवांना करू, डीजीला करू. आवश्यकता असेल तर एखादा वरिष्ठ पोलीस अधिकारी त्याची नेमणूक करायची असेल ती आपण अध्यक्ष महोदय करू. पूर्ण पारदर्शकता आपण याच्यामध्ये चौकशीमध्ये राहील अशा प्रकारची खात्री मी सदस्यांना देऊ इच्छितो. चला, लक्षवेधी क्रमांक 7. या धर्तीवर होतं. अंगणवाडी सेविकेमध्ये प्रत्येक पॉइंटवर मार्क दिले जातात अध्यक्ष महोदय, आणि पोलीस पाटलामध्ये आपण काही गुण ठेवलेले हातात ते बंद करता. अंगणवाडी सेविकांच्या ज्या धर्तीवर आपण नियुक्त्या करतो तशाच परीक्षा जर राबवल्या तर अध्यक्ष महोदय बाय मेरिट पोलीस पाटील निवडल्या जाईल. तिथे 1% कोणी काही करू शकत नाही. आपण त्या धर्तीवर का राबवत नाही मला समजत नाही. तसं राबवावं. आणि दुसरा अध्यक्ष महोदय, पोलीस पाटलामध्ये अजूनही दिव्यांगांना कुठेही आपण स्थान दिलं नाही, तर दिव्यांगांना स्थान दिलं पाहिजे ना अध्यक्ष महोदय. या माध्यमातून त्याचं काही भलं होईल. चला, मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, ठीक आहे, बच्चू भाऊंनी जी सूचना केली त्यांच्या केलेल्या सूचनेचा विचार करू. परंतु या पोलीस पाटील भरतीमध्ये एकच मुद्दा महत्वाचा आहे की याला आरक्षण नाही आहे. चक्रीवाढ पद्धतीने चक्री पद्धतीने जे आरक्षण करावं लागतं, जे अन्य पदान करता आहे त्या पद्धतीचं नाही आहे. म्हणून आमचा प्रयत्न असा आहे की तशा पद्धतीचं आरक्षण आपल्याला आणता येईल का. कारण एखाद्या गावामध्ये एका समाजाचा पोलीस पाटील झाल्यानंतर
तो शेवटपर्यंत तो त्याच्यानंतर त्याची पिढी तेच पोलीस फंड होत राहतं. त्याच्यामध्ये बदल केला पाहिजे अशा अनेक भागातून मागणी येते. नाही तसंच होतंय आज. त्यामुळे अध्यक्ष महोदय जे काही सूचना बच्चू भाऊंनी केल्या निश्चितपणे त्याचा विचार करू. चला लक्षवेधी क्रमांक 7 संजय केळकर. लक्षवेधी क्रमांक 7 अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी मी गेली 3 अधिवेशन आणण्याचा प्रयत्न करत होतो. या 3 अधिवेशनामध्ये आणखीन बांधकामं वाढली अध्यक्ष महोदय शहरामध्ये. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अनधिकृत बांधकामामुळे काय होतं हे लकी कंपाऊंडच्या ज्या घटना आहेत आणि बाकीच्याही घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरनं सर्व जगाला माहिती आहे की माणसं मरत आहेत. ही बांधकामं त्याचं पेव फुटतं, त्या ठिकाणी चौकशी होते, परंतु माणसं मरतात त्या ठिकाणी. परंतु महापालिकेला जाग येत नाही, ही चिडेची भावना आहे. अध्यक्ष महोदय, या खात्यामध्ये म्हणजे हे उत्तर जे दिलेलं आहे याच्यामध्ये काही सत्य आहे काही खोटं आहे. या खात्यामध्ये राजरोसपणे लुटमार चालू आहे अध्यक्ष महोदय. एक प्रकारचा धंदा म्हणजे अनधिकृत बांधकाम करण्याकरता पण पैसे घेतले जातात आणि अनधिकृत बांधकाम वाचवण्याकरता पण पैसे घेतले जातात. अध्यक्ष महोदय, मी हे जबाबदारीने सांगतोय कारण की या संबंधामध्ये लोकांच्या माध्यमातून अनेक तक्रारी जेव्हा माझ्याकडे येतात त्यावेळेला आयुक्त असतील ते अधिकारी असतील यांच्याकडे देखील अनेक वेळेला आमच्या मिटिंगा होतात. ऑनलाईन त्या ठिकाणी दाखवलं जातं की हे बघा फोटो, पण त्या ठिकाणी कारवाई केली जाते. अध्यक्ष महोदय, ही अत्यंत दुर्दैवी आणि चीड आणणारी गोष्ट आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय बांधकामं वाढतायत. मग माजिवडा असेल, घोडबंदर असेल, त्या ठिकाणी कळवा, मुंब्रा, दिवा, येऊरला तर म्हणजे पेव फुटलेला आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय या ठिकाणी पर स्क्वेअर फूट रेट ठरलेले अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे माझी अध्यक्ष महोदय विनंती आहे की मी या ठिकाणी बांधकामं आणलेली आहेत आपल्या माध्यमातून मी देऊ देखील इच्छितो अध्यक्ष महोदय की याच्यामध्ये बांधकामाचे फोटो पण आहेत, ऑनगोईंग बांधकाम असलेली कामं जी आहेत त्याचे फोटो आहेत, त्याची सगळी तपशील आहे. अधिकारी वर्ग केवळ नोटिसा देतात परंतु बांधकाम त्या ठिकाणी ज्या पद्धतीने कारवाई केली जाते ती केली जाते. माझ्या समोर आयुक्त साहेब ऑर्डर देतात. आयुक्तांची इच्छा जरी असेल की हे बांधकाम तुटलं पाहिजे परंतु खालचं सैन्य जे आहे हे खालचं सैन्य काही अधिकारी जे आहेत ते इतके निर्ढावलेले आहेत की त्या ठिकाणी त्याला ते वाचवण्याचा प्रयत्न करतात अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की याच्या संबंधामध्ये कठोरपणे आपल्याला काही नियोजन करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. नाहीतर या बांधकामाचा ज्या पद्धतीने मी तर जुन्या बांधकामाचं काहीच बोलत नाही अध्यक्ष महोदय. मी तर कोविडच्या काळातला आणि आत्ताच अगदी 10 दिवसापूर्वीपर्यंतच्या बांधकामाच्या संबंधामध्ये मी बोलतोय अध्यक्ष महोदय. प्रश्न घ्या. आणि तरी देखील त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय या बांधकामाच्या संबंधामध्ये आपण कुठल्या प्रकारची ठोस योजना आखणार आहात का? या बांधकामाला म्हणजे या बांधकामामध्ये लोक येऊन राहायची वाट बघतात, मग आता लोक येऊन राहिले मग आता कशाला करता बांधकाम कसं तोडणार, अशा पद्धतीचं ते एक रॅकेट झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे याला विद्युत म्हणजे वीज पुरवठा आणि पाणी पुरवठा बांधकाम अनधिकृत असलं की त्याला केलंच जाणार नाही अशा प्रकारची वेळोवेळी शासनाने भूमिका घेतली. पण ती प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी करणार का? आणि जी माणसं अनेक वेळेला सांगितलेलं आहे, आमच्या डीपीडीसी मध्ये पण सांगितलं, सभागृहामध्ये पण सांगितलं की ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम असेल त्या ठिकाणच्या संबंधित सहाय्यक आयुक्ताला आम्ही कारवाई करू, त्याला निलंबित करू. आज ठाणे हे असं झालेलं आहे की त्या ठिकाणी अधिकाऱ्याला जर कारवाई करून घ्यायची नसेल तर त्याने ठाणे महापालिकेमध्ये यावं. त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा मनमानी कारभार झाला तरी कारवाई होणार नाही. कोण पाठीशी घालते अध्यक्ष महोदय? प्रश्न घ्या. आणि त्याच्यामुळे या संबंधामध्ये हे ठाणे जे आहे हे सांस्कृतिक ठाणे आहे, हे विद्रूप करण्याच्या पासून जर वाचवायचं असेल तर याच्या संबंधी कठोर कारवाई करणार का, हा माझा तिसरा प्रश्न. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य संजय केळकर साहेबांनी या लक्षवेधीद्वारे ठाण्यामध्ये माजिवडा असेल किंवा बाळकुंभ असेल या ठिकाणी अनधिकृत बांधकाम जे झालेलं आहे त्या संदर्भातली लक्षवेधी या ठिकाणी मांडलेली आहे.
मी सन्मान्य सदस्यांना सांगू इच्छितो की माझीवडा येथे 200 स्क्वेअर फीटचं रहिवासी अनधिकृत बांधकाम आहे, ही देखील वस्तुस्थिती खरी आहे. त्याच्यावर MRTP ऍक्ट खाली त्यांना नोटीस दिली आणि त्यांच्यावर कारवाई सुरू आहे. मारुती सोपान थोपटे यांनी एक कोर्ट केस केलेली आहे. कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार देखील सगळी प्रोसिजर सुरू आहे. पाळकुममध्ये पाडा नंबर 1 आणि पाडा नंबर 2 मध्ये देखील काही जी बांधकामं सुरू आहेत त्याच्यामध्ये MRTP 268 मार्फत या सगळ्या कारवाया सुरू आहेत. आणि या संदर्भात मला अधिकची माहिती अशी द्यायची आहे की सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला आहे की सन्माननीय सदस्यांबरोबर अधिवेशन संपल्यानंतर ठाण्याचा याच नाही सगळ्याच अनधिकृत बांधकामाच्या बाबतीमध्ये ज्या काही शंका सन्माननीय सदस्यांच्या आहेत त्या संदर्भामध्ये एक विस्तारित बैठक आयोजन करण्याचं त्यांनी निश्चित केलेलं आहे. चला पुढे जाऊया. या ठिकाणी मी इकडे एवढी फाईल द्यायला तयार आहे ना अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय. फक्त 2 ते 3 बांधकामाचं अधिकाऱ्यांनी दिलेलं छापील उत्तर आम्हाला जर वाचून दाखवत असतील तर कशा करता आम्ही या ठिकाणी हे निदर्शनास आणायचं. एवढं जबाबदारीने महत्वाचे विषय घेऊन आम्ही तुम्हाला सांगतोय, पुराव्यानिशी सांगतोय आणि तरी देखील कुठल्याही प्रकारचं ठोस उत्तर मिळत नाही. हे योग्य नाहीये. नुसती बैठक घेऊन काही होणार नाही अध्यक्ष महोदय, कारण की हे जर अशा पद्धतीने वाढत गेलं तर हे प्रत्येक शहरामध्ये अशा पद्धतीने चालत राहील आणि हा नेक्सस जो आहे तो हा सामान्य नागरिकांना धोकादायक आहे. माणसं मरतायत अध्यक्ष महोदय. या ठिकाणी या महापालिका क्षेत्रामध्ये शेकडोने माणसं मेली आहे अनधिकृत बांधकामामुळे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे माझी मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की काही ना काहीतरी लोकांना समाधानकारक अशा प्रकारचं आपण उत्तर देणार की नाही, काही ना काही कारवाई केल्याचं काही उत्तर आपण देणार की नाही आणि त्याच्यामुळे तशा प्रकारचं उत्तर मिळावं अशा प्रकारची माझी अध्यक्ष महोदय विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीलाच सांगितलं की अनधिकृत बांधकामाचं समर्थन करण्याचा कोणीही उद्देश नाही. ना उत्तरामध्ये मी असं सांगितलेलं आहे ना मुख्यमंत्री महोदयांनी असं सांगितलंय असं मी सांगितलेलं आहे. अनधिकृत बांधकामावर नक्की कारवाई केली जाईल, परंतु या संदर्भात सविस्तर एक बैठक स्वतः मुख्यमंत्र्यांनी घेतो असं सांगितलेलं आहे सन्माननीय सदस्यांना बरोबर घेऊन, असं मी उत्तर दिलं. चला पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 8 भीमराव तापकीर. अध्यक्ष महोदय, समाधानकारक उत्तर मिळालं नसल्यामुळे लक्षवेधी पुढे घेण्यात यावी असं मी अध्यक्षांना कळवलेलं आहे. चला लक्षवेधी क्रमांक 9 श्री चेतन चुपे. लक्षवेधी क्रमांक 9. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी सांगितलं की उत्तर समाधानकारक मिळालेलं नाही म्हणून लक्षवेधी पुढे ढकला. सगळं उत्तर आहे ना इथे. मी मंत्री म्हणून इथं बसलोय, प्रभारी मंत्री म्हणून. त्यांना ज्या काही शंका आहेत ते विचारू शकतात. ते सदस्यांना वाटलं उत्तर बरोबर नाही म्हणून लक्षवेधी पुढं, ही कुठची प्रथा परंपरा आहे? काय म्हणणं तुमचं? त्याला त्या ठिकाणी अध्यक्षाच्या दालनामध्ये त्याला नंबर मिळालेला होता. त्या नंबरनुसार ऑनलाईन मी लक्षवेधी त्या ठिकाणी मांडलेली होती. ती लक्षवेधी न येता त्या ठिकाणी मी संबंधित त्या ठिकाणी वरच्या खात्यामध्ये जाऊन चौकशी केली. चौकशी केल्याच्या नंतर मला त्यांनी सांगण्यात आलं की आपण जी मांडलेली लक्षवेधी आहे किंवा अध्यक्षाच्या दालनामधून जी पुकारून त्यांना जी कळवण्याची लक्षवेधी आहे ती आणि ही आत्ताच्या लक्षवेधीमध्ये तफावत आहे. जी अध्यक्षाच्या दालनावर जी कळवलेली होती ती लक्षवेधी ही नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये तफावत आहे. वाटलं तर आपण ती अनेक लक्षवेधी सबमिट केलेले असतात. त्याच्यातली पुण्याच्या संदर्भातली वाहतुकीची लक्षवेधी आलेली आहे. या संदर्भात पूर्ण ब्रीफिंग मी घेतलेला आहे, पूर्ण अभ्यास करून मी आलेलो आहे. सदस्यांनी प्रश्न विचारावा. आपण प्रश्न विचारा ना. जी लक्षवेधी जी मांडलेली होती तिच्यामध्ये जे मी प्रश्न मांडले होते त्या प्रश्नाचं उत्तरच इथं काय आलेलं नाही. तुम्ही माझी लक्षवेधी त्या ठिकाणी पहावी जी मी मांडलेली आहे आणि मी त्या संदर्भामध्ये त्यांनी ऑनलाईन ते प्रश्नाचं उत्तर सुद्धा मागवलेलं आहे. उद्या वाटलं तर स्पेशल सेटिंग मध्ये मला वेळ द्यावा. आता प्रश्न विचारू शकता ना आपण. पण मला जो प्रश्न आहे माझी लक्षवेधीच येत नाही तर प्रश्न उत्तरच नाही मला त्याचं आलं तर काय कसं उत्तर देऊ शकतील ते? माझी लक्षवेधी पुढे घ्या ना. अध्यक्ष महोदय, मग सदस्यांनी जाहीर करावं की ही जी लक्षवेधी पुण्याच्या वाहतुकीसाठी आलेली आहे त्याच्यामध्ये त्यांना बोलायचं नाही. या उत्तरानं त्यांचं समाधान झालेलं आहे. नाही नाही, त्यांचं म्हणणं आहे की उत्तर बदललेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की ते उत्तर बदललेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. माननीय अध्यक्ष महोदय, उत्तर बदललेलं आहे. मी तो उत्तर द्यायला आहे ना, त्यांनी प्रश्न विचारावा.
लक्षवेधीमधले माझे जे मुद्दे होते चला ते या बदललेत संदर्भात का? आपण अध्यक्षांकडे निर्णय घेऊ. आता पुढे जाऊया. तर लक्षवेधी क्रमांक 9. लक्षवेधी क्रमांक 9. संदर्भातच्या लक्षवेधी मी लक्षवेधी भलतेच दिली होती. 5 नंबरची लक्षवेधी बघा, मी विरोधात दिली आणि ती लक्षवेधी माझं नाव टाकून त्या उद्योग करणाऱ्या त्या बँक लुटणाऱ्यांना त्याच्या फेवरची दिली. काय म्हणजे मला काही कळत नाही काय चाललंय. तातूर मातूर उत्तर देऊन सभागृहाचं टाइमपास करून वेळ मारून न्या. सभागृह काय समाधान झालं पाहिजे ना. एवढा बिचारे आता मी बिचारे काय शब्द वापरू, आम्हीच बिचारे. अध्यक्ष महोदय, हे सभागृह चालला एकतर पहिल्यांदा 2 दिवस चाललं, काम झालं नाही. मागदातले 5 दिवसात ते झालं. आता शेवट सगळे 2-3 दिवसाचं सभागृह, आता उद्याचा शेवटचा दिवस आहे. एवढ्या सगळं अभ्यास करून मेहनत करून ही सगळी लक्षवेधी लावली जाते. त्यांना वाटतं की आपल्याला न्याय मिळावा, पण त्यांनी मांडलेली लक्षवेधी वेगळी, स्वीकारली वेगळी, उत्तर तिसरा. ते सांगत आहेत. माझं पण मी बांधलं असताना 5व्या नंबरची अजून उत्तर आलेलं नाही. 5व्या नंबरची लक्षवेधी माझं नाव आहे, माझं नाव 2ऱ्या नंबरवर आहे. 5व्या नंबरमध्ये ती मी दिलेली लक्षवेधी होती. माझं नाव आलं त्याच्यात. पहिलं नाव मंगेशजीचं आलं, सन्माननीय सदस्य. पण ते लक्षवेधीचा पूर्ण मतदारच बदलून गेलाय. ते काय चाललंय, काहीतरी करा याच्यात, लक्ष घाला तिकडे गांभीर्यानं. चला आता पहिले प्रश्न बदलला असेल किंवा लक्षवेधी बदलली असेल तर सन्मान्य सदस्यांनी काय लक्षवेधी होती हे तरी सभागृहाला सांगितलं पाहिजे ना. किंवा कुठचा प्रश्न होता तो तरी सांगितला पाहिजे. ऑनलाईन मी प्रश्न टाकलाय, ऑनलाईन मी लक्षवेधी टाकली आणि ती बदलली, एवढ्यापुरतं कसं काय असू शकतं. या लक्षवेधीमध्ये त्यांनी घेतलेले कुठचे मुद्दे नाहीत हे देखील त्यांनी सभागृहाला सांगितलं पाहिजे. चला पुढे चालूया. चला साहेब पुढे जाऊया. बोला. लक्षवेधी क्रमांक 9. वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी विद्यार्थ्यांचं भवितव्याचं आणि शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून विचारलेली. मी सर्वप्रथम सरकारचं आभार आणि अभिनंदन व्यक्त करतो की उत्तरामध्ये सरकार सकारात्मक आहे, परंतु काही प्रश्न अजूनही शिल्लक राहतात. ते प्रश्न मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विचारतो. अध्यक्ष महोदय, शाळा उभारल्या जातात, शाळांना परवानगी दिली जाते आणि त्यानंतर ज्यावेळी महानगरपालिकेच्या हद्दी वाढतात त्यावेळी लगतची गावं ही महानगरपालिकेत येतात. या पूर्वीच्या ज्या इमारती आहेत त्या इमारती गाव वर्गणीतून लोकवर्गणीतून बांधलेल्या असतात. ग्रामपंचायतीमध्ये त्याचा टॅक्स लागलेला असतो. पण आता शाळा शहराच्या जवळ आल्यानंतर त्याच्यामध्ये दर्जा वाढ करणे, तुकड्या वाढवणे किंवा नवीन सेल्फ फायनान्स तत्वावरती नवीन माध्यमाची शाळा करणे अशा प्रकारच्या गरजा वाटायला लागतात. आणि अशा वेळी मात्र आपण धोरण असं सांगतो की याच्यामध्ये महानगरपालिकेचा आता तुम्ही सर्टिफिकेट आणा. महानगरपालिका म्हणते की शाळेची इमारत पूर्वीपासून आहे, शाळा पूर्वीपासून भरते, आम्ही काय त्याच्यात सर्टिफिकेट देणार. आणि त्याच्यामुळं विद्यार्थ्यांचं भवितव्य टांगणीला लागतंय, पालकांना त्रास होतोय. एका बाजूला देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आपल्या देशाला महासत्ता बनवू इच्छितात, सर्वांना शिक्षण मिळालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेतात, नवीन शैक्षणिक धोरण आणतायत. आणि दुसऱ्या बाजूला मात्र आपण लाल फितीचा कारभार दाखवून विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे माझे स्पेसिफिक काही प्रश्न आहेत की ज्या इमारतीमध्ये शाळा चालू आहेत पूर्वी तिथं मराठी असो किंवा इंग्रजी असो कुठल्याही माध्यमांच्या शाळांना परवानग्या दिलेल्या आहेत, त्यांनी दर्जा वाढ जर मागितली तर त्या दर्जा वाढची परवानगी आपण विनाविलंब देणार का. दुसरा माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की याच्यामध्ये सरकारने उत्तरात असं म्हटलं की इमारतीचा सर्वे करू. इमारतीचा सर्वे करायची गरज काय अध्यक्ष महोदय. इमारत उभी आहे, पूर्वी आपण त्या इमारतीला भाडं दिलंय शासनाच्या वतीनं, आता भाडं बंद केलं, भाडं देत नाही, पण पूर्वी दिलं त्यामुळे आपल्याकडे ते रेकॉर्ड आहे. ते बघून जर तिथं मराठी माध्यमाची अनुदानित शाळा असेल आणि आता त्यांच्याकडे तुकड्या मोकळ्या पडल्या असतील म्हणून ते स्वयंअर्थसहाय्यित तत्वावरती इंग्रजी माध्यमाची शाळा जर मागत असतील तर त्यांना विनाविलंब त्या ठिकाणी शाळा कुठलीही कागदपत्र न बघता पूर्वीची शाळा आहे ती शाळेची इमारत आहे याचा पुरावा असल्याने त्या संस्थेला तशा प्रकारच्या इमारतींना ताबडतोब परवानगी देणार का.
तिसरा प्रश्न जो आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये हा उद्देश आहे. कारण का झालंय, आपण असं ठरवलंय की शाळाबाह्य विद्यार्थी आणायचे आणि शाळेत घालायचे. एका बाजूला आपण शाळाबाह्य विद्यार्थी शोधतोय, शाळेमध्ये त्यांना प्रवेश देतोय, आणि दुसऱ्या बाजूला मात्र काही शाळांना अर्धवट परवानगी ठेवलेली आणि त्यातले विद्यार्थी नंतर बाहेर काढायला बघतोय. हा विरोधाभास आहे. त्याच्यामुळं आरटीई आता लागलेलं आहे. आरटीई मध्ये वर्गामध्ये 25% संख्या ही ठरलेली आहे आणि त्याच्या बदल्यात 75% संख्या विद्यार्थ्यांची आहे. त्यामुळं नवीन जर विद्यार्थी जास्तीचे घेतले तर त्या मुख्याध्यापकावर कारवाई होतीये. त्यामुळे या शाळेतून आपण त्याच्यावर सारखं सांगतोय या विनापरवाना शाळा आहेत, विनापरवाना शाळा आहेत, आणि मग पालकांना आणि विद्यार्थ्यांना मनस्ताप भोगायला लागतोय. तर याच्यामध्ये शासन लक्ष घालून ही जी त्रुटी आहे ही ताबडतोब पूर्ण करणार का? आणि चौथा आणि शेवटचा प्रश्न आहे की धोरण करायचं असं सरकार म्हणतंय, हे धोरण किती दिवसात करणार? कारण शाळा आता आपण डिसेंबर महिन्यात आहोत, नवीन ऍडमिशन ज्या आहेत त्या चालू होतात मार्च महिन्यामध्ये शाळेच्या. त्याच्यामुळे जानेवारी किंवा फार तर फार फेब्रुवारीच्या मध्यापर्यंत शासन हे धोरण तयार करून या सर्व विद्यार्थ्यांना न्याय देणार का? मंत्री अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी, चेतनजींनी महाराष्ट्रामध्ये ज्या महानगरपालिका आणि त्याच्यामध्ये नव्यानं समाविष्ट झालेल्या गावांच्या संदर्भात आणि त्या गावांमध्ये असलेल्या शाळेच्या संदर्भामध्ये लक्षवेधी या ठिकाणी उपस्थित केलेली आहे. पहिला प्रश्न त्यांनी जो विचारला की जुन्या ज्या इमारती आहेत ज्यांना ओसी आणि सीसी दिलेली आहे तीच त्यांना कंटिन्यू ग्राह्य धरण्यात येईल. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यांनीच या ठिकाणी सांगितलं की काही कायद्यामध्ये थोडाफार बदल करणं आवश्यक आहे, त्याच्यानंतर हे सगळेच प्रश्न सुटणार आहेत. आता सन्माननीय काही वेळापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, मी आणि शालेय शिक्षण मंत्री आदरणीय दीपकभाई केसरकर यांची चर्चा झाली. ते देखील या सगळ्या गोष्टीला सकारात्मक आहेत. जे ऍक्टमध्ये बदल करायचे आहेत, सेल्फ फायनान्स शाळांच्या ऍक्टमध्ये जो बदल करायचा आहे त्या संदर्भामध्ये लवकरात लवकर 15 दिवसाच्या आत हा प्रस्ताव शालेय शिक्षणाकडे पाठवला जाईल आणि शालेय शिक्षण मंत्र्यांनी याच्यावर सकारात्मक भूमिका घेऊन जो किरकोळ ऍक्टमध्ये बदल करायचा आहे तो करण्याचं आश्वासन देखील दिलेलं आहे. चला पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 17. ऐका ऐका अरे ऐका ऐकून घ्या. ऐका ना. अरे बाबा सर्व घेणार आहे. ऐका. बिझनेस ऍडवायझरी कमिटीची बैठक आहे. बीएससी मध्ये जायचंय मी मीटिंग विनंती मध्ये. केली एक तर उद्या किंवा आज. सन्माननीय सदस्य म्हणाले आज तर मग 5 मिनिट 2 मिनिटातच संपेल. तसंही ते जास्त विचारत नाही प्रश्न. ते घेतो ते सर्व घेतो. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 17 केल्याप्रमाणे घेतोय. अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी डोंगरी विभागात राहणाऱ्या व्याघ्र प्रकल्प वन खात्याच्या जमिनींच्या जवळच्या गावांच्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. माझ्या मतदारसंघात शाहूवाडी तालुक्यात 6 महिन्यापूर्वी एका 10 वर्षाच्या मुलीवर बिबट्यानं हल्ला केला, त्यात ती मरण पावली. 6 महिने झाले वन विभाग म्हणते आम्ही तो बिबट्याला पकडायचा प्रयत्न करतोय, बिबट्या सापडत नाही. दुर्दैवानं काल पुन्हा सारिका डोईफोडे नावाच्या मुलीचा, गावडे नावाच्या मुलीचा 9 वर्षाच्या दिवसा ढवळ्या आपल्या आईला शेतात काम करणाऱ्या डबा घेऊन निघालेल्या असताना परत बिबट्यानं हल्ला केला आणि परत तिचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. मला दुर्दैवानं सांगावंसं वाटतंय, तिचं पोस्टमार्टम ज्या वेळेला केलं गेलं तर डॉक्टरनी सांगितलं ज्या ठिकाणी तिच्या मानेवर बिबट्यानं जबड्यामध्ये तिची मान पकडली होती, दोन्ही बाजूचे दात पूर्णपणे आत घुसलेले आणि एका झटक्यात त्या 9 वर्षाच्या मुलीचा झालेला मृत्यू प्रत्यक्ष त्या धनगरवाड्यातल्या लोकांच्या मनावर प्रचंड मोठं भीतीचं निर्माण झालेलं सावट. एकही मुलगी मुलगा त्या धनगरवाड्यातली शाळा बंद झालेली अवस्था, कुठलाही तालुक्यातला शिक्षक त्या गावामध्ये शाळा सुरू करायला न येणारी निर्माण झालेली परिस्थिती. मला दुर्दैवानं ह्या सभागृहात सांगावंसं वाटतं की त्या मतदारसंघाचा मी आमदार आहे, ह्याचा अभिमान बाळगावा का लाज वाटून घ्यावी की 9 आणि 10 वर्षाच्या मुलींना जर आम्ही वन्य प्राण्यांच्या पासून सुरक्षित ठेवणार नसलो,
एवढा मोठा वन विभाग चालवून ही दुर्दैवी परिस्थिती या सामान्य माणसावर स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर जर आम्ही लादणार असलो तर नेमकं आपण काय काम करतोय, कुणासाठी हे सभागृह काम करतंय, हा प्रश्न खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी उभा राहतोय. आणि म्हणून मला स्पेसिफिक 2 प्रश्न या ठिकाणी वनमंत्र्यांना विचारायचे आहेत. त्यांनी त्यांच्या उत्तरामध्ये म्हटले की शित्तूर वारून हे गाव टायगर झोनच्या बफर झोन मध्ये येत नाही. मला त्यांना जाणीव करून दिली पाहिजे की टायगर हा वाघर प्रकल्प एखादा एरिया घेऊन त्या ठिकाणी राहतो, पण बिबट्या जो असतो त्याचा कुठला पर्टिक्युलर एरिया नसतो. आज ह्या 2 मुलींना जवळजवळ 20 किलोमीटरच्या एरियामध्ये ह्या बिबट्यानं मारले. त्याच्यानंतर परवाच एका गावामध्ये 11 शेळ्यांना त्या बिबट्यानं मारलं. आज वन्य प्राण्यांची हत्या केली की आपण त्यांच्यावर गुन्हे दाखल करतो आणि कुठल्याही प्रकारचं संरक्षण आपण देत नाही. वनमंत्र्यांना असं वाटतंय का की त्या मुलीच्या बापाला 25 लाख रुपये दिले म्हणजे महाराष्ट्राच्या वनमंत्र्यांची जबाबदारी संपली किंवा शासनाची जबाबदारी संपली? ह्या घटनेचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष होणाऱ्या परिणामांना नेमकं कोण जबाबदार आहे? आणि म्हणून मी त्यांना प्रश्न विचारला होता की जी गावं स्वतःहून पुनर्वसित व्हायला तयार आहेत त्यांच्यासाठी तुम्ही वन जमिनी उपलब्ध करून देणार का? आणि ती जी लोक जमिनी सोडणार आहेत त्या तुमच्याकडे वन खात्याकडे जमा करून घेणार का? तर दुर्दैवानं ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी उत्तरामध्ये की कोर झोन सोडून आम्ही कुठलंही पुनर्वसन करण्याचं धोरण आमच्याकडे नाही आहे अशा प्रकारचं उत्तर दिले. मला त्यांना विचारायचं आहे की एखाद्या खाजगी उद्योजकाला वन जमिनी देण्याचं धोरण तुमच्याकडे आहे, एखाद्या खान मालकाला वन जमिनी देण्याचं धोरण तुमच्याकडे आहे आणि वन्य प्राण्यांच्या पासनं प्रत्यक्ष 2-2 मुली मेल्यानंतर सुद्धा त्यांचं शिक्षण त्यांचं सगळं सार्वजनिक आयुष्य धोक्यात आल्यानंतर सुद्धा ते लोक जर पुनर्वसित होणार असतील तर महाराष्ट्र शासनाचं वन खातं हे धोरण नाही असं जर उत्तरात सांगत असेल तर खरोखर ह्या लोकांना आम्ही महाराष्ट्रात सुरक्षित ठेवणार आहे का या प्रश्नाचं उत्तर वनमंत्र्यांनी द्यावं. आणि ह्या सगळ्या डोंगरी विभागातल्या लोकांच्या मनावर निर्माण झालेलं हे भीतीचं सावट हटवण्यासाठी तात्काळ उपाययोजना कोणती करणार आहे याचंही उत्तर त्यांनी या सभागृहाला द्यावं. मंत्री अध्यक्ष महाराज, खर तर मानव बिबट या संघर्षामध्ये संजय गांधी नॅशनल पार्कचा परिसर असेल 14 नंतर आपण 0वर हा संघर्ष आणला. मागच्या 5 वर्षामध्ये सुद्धा हा संघर्ष कमी करत करत 8 पर्यंत मृत्यू संख्या आली होती, पण 2020, 21, 22 मध्ये दुर्दैवाने ती संख्या वाढली. सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला या प्रश्नाचंच उत्तर हे विधिमंडळाच्या सदस्यांच्या समितीने शोधावं. अधिकारी आणि सदस्यांची समिती ज्यामध्ये अध्यक्ष महाराज तुम्ही स्वतःही आहात, हे 20 मार्च 2023 ही समिती मानव व वन्य प्राणी व केंद्रीय कायद्याच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या संदर्भामध्ये याचा अभ्यास करून महाराष्ट्र सरकारने केंद्राकडे आपला अहवाल द्यावा आणि ह्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून न जाता सदस्यांची समिती केली. हा GR सन्माननीय सदस्यांना मी या संदर्भात आवर्जून देईल. दुसरा GR की असे प्रसंग होत असताना वनकर्मचारी जर उदासीन राहत असतील तर म्हणून आपण दुसरा GR या संदर्भातला हा आमदारांच्या समितीचा केला की ज्यामध्ये आमदारांना आपण अध्यक्ष केलं की कधी पिंजऱ्याची अडचण आहे, तिथं असणारे मानव वन्यजीवाचा संघर्ष असेल तर 4 जून 19 अशा समितीच्या संदर्भात 25 विषय वन विभागाचे तालुका समितीचा अध्यक्ष आमदार करून हे विषय त्या ठिकाणी वन कर्मचाऱ्यांच्या उदासीनतेमुळे दुर्लक्षित राहू नये असा विषय आपण केला. सन्माननीय सदस्य म्हणाले की मदत वाढवून आपल्याला जीव आणता येतो, आणताच येत नाही. उद्या समृद्धी महामार्गावर 100 पेक्षा जास्त मृत्यू झाले, समृद्धी महामार्ग बंद करता येणार नाही, त्याच्या उपाययोजना करता येतात. त्या उपाययोजना करण्याच्या दृष्टीनेच आपण वन्यजीव व मानव यांचा मधला संघर्ष हा 0वर कसा आणता येईल.
सध्याच्या स्थितीमध्ये आता विभागाकडे 1024 पिंजरे आहे. आपण त्याची संख्या वाढवण्याचा निर्णय केला. केंद्र सरकारकडे या संदर्भामध्ये केंद्र सरकारचे जे निकष आहे, जोपर्यंत हमला होत नाही तोपर्यंत पिंजरा लावता येत नाही, त्याही निकषामध्ये आपण शिथिलता आणली आणि अप्रत्यक्ष रीतीने या संदर्भामध्ये संवेदनशीलतेने काम करावं, ही सुद्धा सूचना वन विभागाला दिली की या बिबट्यांना ताबडतोब जेरबंद केलं पाहिजे. आतापर्यंत साधारणतः 65 पेक्षा जास्त बिबट हे आपण जेरबंद केले, पण सर्वच बिबट जेरबंद करता येईल का, तर केंद्र सरकारच्या निकषानुसार करता येत नाही. त्यांचा एक मुद्दा की यांचं पुनर्वसन हे वन विभागाने करावं. अध्यक्ष महाराज, आता असणाऱ्या नियमामध्ये मदत व पुनर्वसन विभागाकडे हा प्रस्ताव आपल्याला देता येईल, पण वन विभागाने बिबट एखाद्या गावात जातं म्हणून पुनर्वसन करावं असं सध्या तर कोणतंही धोरण केंद्रातही नाही आणि राज्यातही नाही. पण सन्माननीय सदस्यांची जी भावना आहे की केंद्राकडे असा प्रस्ताव पाठवून बिबट ज्या गावात गेल्यावर त्या गावानी जर इच्छा व्यक्त केली तर केंद्राला या संदर्भामध्ये स्पष्ट सूचना निर्गमित करत या संदर्भातलं धोरण आखावं अशी विनंती केली जाईल. आणि जे आमदार या समितीमध्ये आहेत त्यांनाही माझी मंत्री म्हणून विनंती आहे की त्यांनीही या समितीचा अहवाल हा लवकरात लवकर जर सभागृहात दिला तर अधिकाऱ्यांच्याच अनुभवाचा त्यामध्ये उपयोग होणार नाही, सन्माननीय सदस्यांचाही अनुभव हा येईल. त्यामधल्या कायद्याच्या तरतुदीच्या संदर्भातही जे बदल केंद्र सरकारकडे करायचे आहे ते करता येईल. अन्यथा त्यांनी विचारलं की मायनिंगला तुम्ही जमीन देता, केंद्राचा कायदा आहे. मायनिंगला किंवा रस्त्याला किंवा ब्रिजला इरिगेशन प्रोजेक्टला जमीन देण्याचा कायदा हा भारत सरकारचा आहे, पण पुनर्वसनाला जमीन देण्यासाठी साइट स्पेसिफिक हे सुप्रीम कोर्टाने सांगितलं की पुनर्वसन हे साइट स्पेसिफिक नाही. साइट स्पेसिफिक याचा अर्थ असा आहे की त्या जागेशिवाय दुसरा पर्याय असू शकत नाही. आणि म्हणून पुनर्वसनासाठी मदत पुनर्वसन विभागाला या लक्षवेधीच्या नुसार जी भावना सन्माननीय सदस्यांनी व्यक्त केली आहे, मदत पुनर्वसन विभागाकडे सन्माननीय सदस्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडून त्या गावाच्या पुनर्वसनाचा प्रस्ताव द्यावा, मदत पुनर्वसन विभागाकडून विनंती केली जाईल. बोला, त्यांचं उत्तर नाही. विनय कोरे. अध्यक्ष महोदय, वनमंत्री सभागृहाची दिशाभूल करतायत. गावात बिबट गेला म्हणून आम्ही पुनर्वसन मागत नाही. मी ज्या गावांचा उल्लेख केला जिथं 2 मुली मारल्या गेल्या, 9 वर्षाच्या आणि 10 वर्षाच्या, ही गावं वनप्रवन क्षेत्राच्या शेजारची आहेत. त्यांनी उत्तरात एक अतिशय घोडचूक केलेली आहे की जे शित्तूर वारून गावापैकी हा तळीचा वाडा जिथं ही घटना घडली ते गाव बफर झोन मध्ये नाही असं उत्तर दिलेलं आहे. मी त्यांना सांगू इच्छितो की हा गावापासून हा तळीचा वाडा जो आहे हा कमीत कमी हवाई अंतर 6 किलोमीटर अंतरावर आहे. आणि असे छोटे छोटे धनगर वाडे जे जंगलातल्या ह्या टोकावर वसलेले आहेत, विरळ वस्तीमध्ये राहत आहेत, वन खात्याची हद्द आणि त्यांची हद्द ह्यात जवळजवळ फरक नाही. काही ठिकाणी वन खातं आत येतं, काही ठिकाणी खाजगी जमिनी आत गेलेल्या आहेत. अशा त्या हद्दी ज्या ठिकाणी आहेत जिथं मानव वस्ती आणि वनांची किंवा वन्य प्राण्यांची वस्ती हे विभाजन करणं टेक्निकली अवघड आहे, अशी जी गावं पुनर्वसन मागतायत त्यांना हौस नाही आहे जायची. तुम्ही वन खात्याच्या मती सांगता की केंद्र सरकारकडे तुम्ही आज बोट दाखवताय की त्यांनी सांगितलं विंड प्रोजेक्टला द्या, आम्ही दिल्या. त्यांनी सांगितलं इरिगेशन प्रोजेक्टला द्या, दिल्या. त्यांनी सांगितलं माइनला द्या, दिल्या. पण वन प्राण्यांच्या मुळे एका वर्षात 2-2 मुली मरत असताना जर त्या जमिनी वन खात्याकडे जमा होणार आहेत, त्यांचं खासगी क्षेत्र, वन खात्याच्या जमिनीमध्ये कुठली घट होणार नाही आणि त्याच्या बदल्यात त्यांना आपण वन खात्याची जी शहरांच्या जवळ असणारी जमीन आहे ती देऊन त्यांचं सगळं जीवन सुखमय करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. मला स्पेसिफिक त्यांना विचारायचं, ही आमदारांची समिती विधानसभेच्या असेल किंवा अधिकाऱ्यांची असेल किंवा केंद्र सरकारला विनंती करण्याचं असेल की ह्या घटना ताबडतोब थांबवण्याच्या दृष्टीनं हा धाडसी निर्णय महाराष्ट्राच्या वन विभागानं घ्यावा.
आज वन खात्याचं काही नुकसान होत नाही. जेवढी जमीन तुम्ही देणार आहात त्याच्यापेक्षा जास्त जमीन तुमच्याकडे जमा होणार आहे आणि वन्य प्राण्यांच्यामुळे होणाऱ्या ह्या लोकांना वाचवणं आपल्याला शक्य होणार आहे. तरी त्या बाबतीचं सकारात्मक उत्तर वनमंत्र्यांनी द्यावं असं मी पुन्हा एकदा त्यांना विनंती करतो. अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्य असं म्हणालेत की शित्तूर गावाचा या उत्तरामध्ये समावेश नाही असं सांगितल्यावर शित्तूर गाव मात्र बफर झोन मध्ये म्हणजे त्या व्याघ्र प्रकल्पाच्या क्षेत्रात येतं असं आपण सांगितलं. अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्य खरं बोलताय असं समजून जर चुकीची माहिती या उत्तरात दिली असेल तर निश्चितपणे त्या अधिकाऱ्याला निलंबित केलं जाईल, जर चुकीची माहिती त्यांनी दिली असेल. पण अन्यथा सन्माननीय सदस्यांनी सुद्धा याच्याबद्दल स्वतःकडे असणाऱ्या माहिती पुरावा म्हणून दिली पाहिजे. मी आजच या लक्षवेधीनंतर 1 तासांनी प्रधान सचिव व सन्माननीय सदस्यांची बैठक घेण्याच्या सूचना या प्रधान सचिवांना देईल. चुकीची माहिती दिली असेल तर आजच 6 वाजेपर्यंत चुकीची माहिती देणाऱ्याचा निलंबनाचा आदेश काढला जाईल. नंबर 2, ते असं म्हणाले की हा त्यांना कदाचित माहिती आहे की मला माहित नाही, हे कायदे जे आहे ते केंद्र सरकारचे आहे. माझ्या स्वतःच्या जिल्ह्यात एअरपोर्ट साठी वनजमीन हवी होती, केंद्राने ती नाकारली आणि म्हणून दिशाभूल करण्याचा प्रयत्नच येत नाही. दिशाभूल तर तुम्ही तुमच्या प्रश्नाने करत आहात की हा अधिकार राज्याचा नाही आहे, हा अधिकार पूर्णपणे केंद्राचा आहे. आणि पुन्हा मी सांगितलं की सुप्रीम कोर्टाने आपल्या निर्णयात सांगितलं साईट स्पेसिफिक. सुप्रीम कोर्टाने सांगितल्यावर आता संविधानामधल्या पार्लमेंटमध्ये कायदे बदलावे लागतील आणि म्हणूनच आपण आमदारांची समिती केली की या समितीने अभ्यासाअंती या संदर्भामध्ये काही सूचना केल्या तर केंद्राकडे आपल्याला पाठपुरावा करणं हे सोपी होईल आणि त्यासाठी आमदारांच्या समिती वेगवान पद्धतीने काम करावं, सूचना कराव्या एवढी अपेक्षा आहे. पण जे अधिकार राज्यालाच नाही त्या अधिकाराचा वापर हा जर मी आज आश्वासनामध्ये केला तर तो हक्कभंग होईल. चला पुढे जाऊया. चला आता पुढे जाऊया ना, बऱ्याच लक्षवेधी आहेत. अहो लक्षवेधी आता बरेच पुढे बोला. सन्माननीय मंत्री महोदय, मी तुम्हाला या सभागृहात जाणीवपूर्वक एक गोष्ट सांगतो. मी एक रोपवेचा प्रकल्प केलेला आहे आणि त्या रोपवेच्या प्रकल्पासाठी मला वन जमीन पाहिजे होती. मी आपल्या वन खात्याकडे मागणी केली आणि वन खात्याला पर्यायी जमीन खरेदी करून दिली आणि मला महाराष्ट्राच्या लेवलवर महाराष्ट्राच्या वनमंत्री पतंगराव कदम त्यावेळेला वनमंत्री होते, त्यांच्या मंजुरीनं जवळजवळ 3 हेक्टर जमीन ही माझ्या त्या रोपवे प्रकल्पाला वन खात्याची मिळाली. त्यांना पर्यायी जमीन जवळजवळ दुप्पट म्हणजे 6 हेक्टर मी वन खात्याला खरेदी करून त्या ठिकाणी दिली. फॉरेस्ट स्टेशनचे पैसे भरले आणि ही तरतूद आपल्याकडे वन जमिनी देण्याची राज्य पातळीवरची मला मिळालेली आहे. असं असताना तुम्ही आज केंद्राकडे जे बोट दाखवताय आणि लहान मुलांना मरायला आम्ही असंच सोडणार आहोत असं जे सांगायचा प्रयत्न करताय ते योग्य आहे असं मला वाटत नाही. सदस्यांनी जो विषय मांडला तो रेकॉर्डवर चुकीच्या पद्धतीने राहू नये. मी पुन्हा एकदा त्यांना सहजपणे समजावं म्हणून सांगितलं की माझ्या जिल्ह्यामध्ये इथं सन्माननीय सुभाष धोटेजी आहेत, आम्हाला एअरपोर्टची थोडीशी जमीन पाहिजे होती, केंद्राने नाकारली. असं आहे की जे नियम आहे त्या नियमाच्या बाहेर जाऊन काम तर करता येणार नाही आणि म्हणून त्यांना 3 हेक्टर जमीन दिली. तेव्हा मी आता पुन्हा सांगतोय की ती साईट स्पेसिफिक असेल म्हणून त्यांना देण्यात आली. त्याच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने जे इन्स्ट्रक्शन दिले त्याची शेवटी अंमलबजावणी करणं हे कायद्याने बंधनकारक आहे. आणि त्याशिवाय मी तालुका अध्यक्ष म्हणून त्यांनाच अध्यक्ष केलाय. त्यांनी आपल्या बैठका घेऊन तिथं आपल्या संदर्भातले नियम आणि त्या नियमावर मत व्यक्त करता येण्याची सोय ठेवली आहे. चला पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 10. लक्षवेधी क्रमांक 10. अध्यक्ष महोदय, पटोले साहेब आपल्याला 15 अध्यक्ष महोदय, आपण आता उद्या शेवटचा दिवस आहे. लक्षवेधी क्रमांक 10 झालं ना. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, तत्कालीन मुख्यमंत्री उबाटाजी मिरजी
एक मिनिट यांचा हिरवा प्रेमाचा आणखी कोटेचाजी, एक एक मिनिट. दाखला. मीर कोटेचा एक मिनिट हा सांगा. अध्यक्ष महाराज, वनमंत्री आपले फार सकारात्मक आहे आणि फार अभ्यास आहे त्यांचा, त्याच्यामुळे त्याला कोणालाही दुमत नाही, या सभागृहालाच दुमत नाही. अध्यक्ष महाराज, फक्त वन्य प्राणी आणि लोकांचं जे आता मोठ्या प्रमाणात फाईट चालू झालेली आहे, फाईटच शब्द वापरू, त्याच्यामुळे लोकांची जाणारी जीव, मोठ्या प्रमाणात हत्तीचा, वाघाचं प्रादुर्भाव, जंगली जनावरांचा प्रादुर्भाव, ठीक आहे, वन्य प्राणी कायदा असेल, तुमचा वन जमिनीचा कायदा असेल, तो केंद्राचा कायदा आहे, इथपर्यंत आम्हाला मान्य आहे. पण आपल्या राज्यामध्ये फॉरेस्ट विभाग आहे आणि त्यांना ह्या सुरक्षेच्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. मग आता लोक मरतील आणि मग त्यांना पैसे देऊ, असं तर होऊ शकत नाही. आणि तुम्ही वारंवार सांगता, मागच्या वेळेस तुम्ही सांगितलं होतं की आम्ही ज्या कमिट्या बनवल्या तालुक्याच्या, तुम्हाला कुठल्या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी तुमच्या मीटिंगसाठी आमदारांना आमंत्रित केलेलं आहे असं नाही. ऐका ना, तुम्हाला कोणाला माहीतच नाहीये पुष्कळशी आमदारांना. ऐका ना साहेब, ऐका ना, असं नाही होत ना. तुमच्या अधिकाऱ्यांना सुद्धा त्या पद्धतीचं सूचना आपल्या जवळून गेल्या पाहिजे की आमदारांना जाऊन ती मीटिंग लावा, वेळ मागितला पाहिजे. पण नसेल असेल तर तुमच्या पिजोनच तुमचं चालत असेल तर तो तिथपर्यंत आहे. पण माझा स्पेसिफिक मुद्दा असा आहे की बिबट्यामुळे, वाघामुळे, हत्तीमुळे, जंगली जनावरांमुळे मोठ्या प्रमाणात जीवहानी होते आहे आणि त्यासाठी तुमचा विभाग काय उपाययोजना नेमका करतात आहेत याच्याबद्दलची एक माहिती आपण दिली पाहिजे. अध्यक्ष महाराज, आपण विशेष बाब म्हणून आपण त्यांना संधी दिली. आपण उपाययोजना करत असताना जसं आता बिबट हा विषय आला, आपण बिबट आणि मानव संघर्षामधल्या मृत्यूची संख्या ही 2019 पर्यंत 8 पर्यंत आणली. पण दुर्दैवाने 2020 मध्ये ती संख्या 32 झाली, 2021 मध्ये 24 झाली, 2022 मध्ये 18 झाली. शेवटी 2019 पर्यंत 8 वर आणलेली मागच्या 3 वर्षामध्ये नानाभाऊ ती प्रचंड वाढली आणि हा चिंतेचा विषय झाला. आणि हा चिंतेचा विषय घेऊन आपण यामधल्या उपाययोजनेमधली मोठी वाढ केली. पण ही वाढ करत असताना समित्या नेमण्याचं कारण काय होतं, तर आमदारांनी संवेदनशीलतेने त्याच्या तालुक्यामध्ये हा जर GR तुम्ही वाचला, आणि ही मीटिंग वन अधिकाऱ्यांनी घ्यायची नव्हती, ही मीटिंग तालुका अध्यक्ष म्हणून अध्यक्षांनी सूचना करायची आहे. आणि यामध्येही आमदारांना बैठक घेण्याचा अधिकार देताना उद्या वन अधिकाऱ्यांनी असं म्हणू नये की 2च घेतल्या पाहिजे, 3च घेतल्या पाहिजे. म्हणून जर तुम्ही GR वाचला, आणि हा GR मागच्याही अधिवेशनात मी प्रिझन हॉलमध्ये दिला विनंती करत, आणि आवश्यकता असेल तर याही याच्यात उद्या पुन्हा देतो. माझं स्वतःचं व्यक्तिगत मत असं आहे की या संदर्भामध्ये अतिशय संवेदनशीलतेने हे करावं. आपण राज्यामध्ये या बाबतीमध्ये जे अशा घटना कमी व्हाव्यात किंवा शून्यावर याव्यात, त्यासाठी जे जे म्हणून करता येतं तो करण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. नुकसान भरपाईपासून तर यामध्ये गाव पातळीवर आता आपण काही नियुक्त्या त्याच ठिकाणच्या गावकऱ्यांच्या आपण केल्या मानधनावर. या संदर्भामध्ये तिथं असणारे जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांना मदत करत त्यांनी त्या ठिकाणी यांचं रक्षण करण्याचा प्रयत्न करावा. पण याचं विश्लेषण म्हणजे बिबट हा विषय जर सोडला, हत्ती आणि बिबट सोडला, तर वाघाच्या संदर्भातले जे निष्कर्ष आहेत त्यामध्ये 80% हे वाघ आणि मानव हे जंगलात संघर्ष होतात. मग त्यासाठी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन योजना आणली. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन योजना आणण्याचं कारणच ते होतं की यांचं अवलंबन कमी व्हावं. 80% मृत्यू हे जंगलात लाकूड फाटा किंवा असणारे वन उपज यासाठी जेव्हा ते जातात तेंदूपत्ता यामध्ये होतात. आणि त्या संदर्भातही आता हे कसं कमी करता येईल म्हणून आता आम्ही काही प्रस्ताव केले. कुंपणाचा प्रस्ताव आपण मराठवाडा कॅबिनेटमध्ये मान्यता दिली, किंवा या संदर्भामध्ये आता गावामध्ये आपण गॅस सिलेंडर हे 100% मोफत देता येईल का, की ज्यातून ते लाकडासाठी जाणार नाही. आपल्याला सोलार गिझर देता येईल का, याचे प्रस्ताव करून आपण करतोय. आणि अशा गावांना आपण दरवर्षी 25 लक्ष रुपये हे आपण यासाठी देतो की त्यांचं अवलंबन कमी व्हावं. आणि यामध्येही आपण काही सुधारणा करता याव्या, कारण सभागृहामध्ये वेळेच्या अभावी चर्चा होत नाही म्हणून आमदारांची समिती केली.
की आमदारांच्या समितीच्या बैठका नियमित व्हाव्या आणि यामधून जे काही मुद्दे पुढे येईल त्या मुद्द्यावर आपल्याला कृती करता येईल आणि त्या माध्यमातून कमी करता येईल. हा काही राजकारणाचा मुद्दा नाही. आता हत्ती जे आहे, हत्ती आगे आपण नुकसान भरपाई मागे तुम्ही म्हणाले घराला 95,000 रुपये दिले. आता मागच्या आठवड्यात सुभाष भाऊ होते 25,000ची मदत 50,000 रुपये केली. पण हे खरं आहे की धान्याची किंवा उत्पन्नाची मदत देता येईल. जीवाचं काय? जीवाची मदत ही तर पैशांनी मोजता येत नाही. पृथ्वीची सारी संपत्ती एकीकडे आणि जीव एकीकडे आहे. पण यामध्ये उपाययोजना हा शून्यावर आणण्याचे आपण करतोय. आता हे खरं आहे की काही ठिकाणी असे दुर्दैवी घटना होतात ज्या दुःखदायक आहे, वेदनादायक आहे. पण या घटना होतात. आता यामध्ये जितकं नियंत्रण आपल्याला करता येईल ते करतोय आणि तुम्ही ज्या ज्या सूचना द्याल त्या जर व्यावहारिक असेल त्याही करतोय. परवा आर्मीमध्ये डिफेन्स मिनिस्ट्री मधून आपण त्यांची टीम त्यांच्यासोबत बैठक घेतली की डिफेन्स मध्ये काही अत्याधुनिक आयुध त्यांनी केलंय की ज्यामध्ये ते शत्रूसाठी ते आयुध वापरतात. आम्ही म्हणतो वाघही या ठिकाणी आम्हाला तो वापरता येईल का, तर त्याही दृष्टीने एक मिटिंग झाली. डिफेन्स मिनिस्ट्री सुद्धा याच्यामध्ये आम्हाला प्रेझेंटेशन देत आहे. जर ते योग्य असेल तेही इक्विपमेंट्स हे आपल्याला जंगलाच्या बाहेर लावता येईल. पण एक प्रश्न तरी अनुत्तरित राहणार आहे की 80% हे मृत्यू हे जंगलात गेल्याने होत आहे. ते कसे थांबवायचे तर याच्या सूचना आपल्याला नाही पुढे जाऊ. मंत्री महोदय याच्यामध्ये सर्वांची एक भावना आहे. आपण जे सांगितलं की वन्यजीव आणि माणूस यांच्या संघर्षामध्ये जी समिती केली त्या समितीच्या नियमित बैठका डीएफओनी सांगून जिल्ह्याच्या स्तरावर घेतल्या पाहिजे. तेव्हा कुठं हा संघर्ष काही प्रमाणात कमी होऊ शकतो. हा एक सूचना आहे. बैठका घेण्याची सूचना मी तात्काळ देतो. दर 15 दिवसांनी पुढचे 3 महिने आचारसंहिता लागेपर्यंत दर 15 दिवसांनी एक बैठक होईल. हे प्रधान सचिवांना आजच्या आज तात्काळ सूचना देईल आणि त्याचा GR सुद्धा काढून तोही उद्या 11 वाजता प्रिझन हॉलमध्ये टाक. चला लक्षवेधी क्रमांक 10 महोदय लक्षवेधी क्रमांक 10 लक्षवेधी क्रमांक 10 अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय तत्कालीन मुख्यमंत्री उबाटाजींनी भगवा सोडला आणि हिरवा पकडला आणि त्यांचा हिरवा प्रेमाचा दाखला म्हणजे उर्दू लर्निंग सेंटर दक्षिण मुंबई मधील विकास कौशल्य विभागाचा ITI साठी राखीव जागा तब्बल 3 महिन्यात त्याचा रिझर्वेशन करून मुंबई महानगरपालिकेने हिरव्या रंगाच्या प्रेमात पडलेले मुख्यमंत्र्यांच्या आदेशांवरती 3 महिन्यात जागा रिझर्व केली. त्या जागावरती उर्दू लर्निंग सेंटर उभारण्यासाठी महाराष्ट्र शासनाचे सर्व प्रक्रिया GR नियम बाजूला ठेवून फक्त त्यांचा आकांना खुश करण्यासाठी 3 महिन्यात उर्दू लर्निंग सेंटर याची मान्यता दिली. याचे निविदा काढल्या. अध्यक्ष महोदय त्या विभागात 6 महानगरपालिका शाळेत उर्दू माध्यमात शिक्षण घेण्याची सोय आहे. पण प्रत्येक कक्ष रिकामे पडलेत. तिकडचे स्थानिक लोक उर्दू शिकू त्यांना ते कक्षेत जात नाही. ते इंग्रजी किंवा मराठी भाषेला प्राधान्य देतात. पण आपल्या मुख्यमंत्र्यांनाच उर्दू प्रेम आहे. तत्कालीन मुख्यमंत्र्यांना उर्दू प्रेम आहे आणि विशिष्ट अल्पसंख्याकांच्या समाजांना खुश करण्यासाठी ते उर्दू लर्निंग सेंटर उभारण्यात येतात. जे उत्तर मला आलेलं आहे त्याच्यात असं लिहिलेलं आहे की कौशल्य विकास विभागाला गरज नव्हती. आज सभागृहात कौशल्य विकास मंत्री पण उपस्थित आहे. तिकडे ITI ची गरज आहे. अध्यक्ष महोदय जर ITI उभारण्यात आला तर प्रत्येक जाती धर्माचे गोर गरिबांना शिक्षण घेता येणार. त्यांना त्यांचा व्यवसाय करता येणार. पण तत्कालीन मुख्यमंत्र्यांना त्यांच्या विकासाची नाही त्यांच्या भाषेची चिंता. अध्यक्ष महोदय आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे सभागृहात सन्माननीय मंत्री महोदय पण आहेत की एक जे याच्यात उत्तर मध्ये आलेलं आहे की ITI ला त्याची गरज नाहीये हे खरं आहे का. आणि जे UDचे मिनिस्टर बसले त्यांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की सर्व GR प्रक्रिया डावडून
या प्रकल्पाला मान्यता देण्यात आली तर प्रथम त्या सर्व महानगरपालिकांच्या अधिकाऱ्यांना आपण निलंबित करणार की नाही, दुसरं या कामाला स्टॉपवर देणार की नाही. चला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मिहीरबाईंनी जो या ठिकाणी मुद्दा मांडला त्याच्यामध्ये मी देखील महानगरपालिकेशी चर्चा केल्यानंतर एक लक्षात आलेलं आहे की ITIला जागाही आवश्यक आहे आणि ITI आपल्याला त्या ठिकाणी बांधायचं आहे. 1968 साली ही जागा दिलेली आहे आणि त्याच्यानंतर सन्माननीय सदस्यांनी सांगितलं की याच्यामध्ये ITI बांधू नये अशा पद्धतीचे निर्णय झाले. त्यावेळी तत्कालीन काही लोकांनी घेतले असतील. माझ्यानंतर आपण लोढा साहेबांना देखील बोलण्याची संधी द्यावी. पण याच्यामध्ये जी काय आरक्षणं होती ती बदलून त्या ठिकाणी उर्दू सेंटर काढावं अशा पद्धतीचा निर्णय नक्की झालेला होता. हे प्रकरण हायकोर्टामध्ये गेलं. हायकोर्टाच्या सूचनेप्रमाणे मुख्य सचिवांनी बैठक घेतली आणि आता उर्दू भवनाच्या कामाला पूर्ण स्थगिती आहे. परंतु दुसरा प्रश्न त्यांनी जो विचारला की ITI आवश्यक आहे की नाही, याच्यावर सरकारचं मत ITI आवश्यक आहे असंच आहे. या संदर्भात ITIचा वेगळा आराखडा तयार करण्याच्या दृष्टीनं महानगरपालिका किंवा कौशल्य विकास याच्यावर योग्य तो निर्णय घेईल आणि 2/3 जी जागा आहे त्याच्यामध्ये ITI बांधून ती लोकांसाठी अर्पित केली जाईल. मंगलप्रसाद लोढा. मंगलप्रसाद. एक मिनिट त्यांची लक्षवेधी आहे, त्यांना मीर कोटेच्या त्यांना एक मिनिट ज्यांची लक्षवेधी मांडली त्यांना बोला, काय सांगा. अध्यक्ष महोदय, हे 2/3 1/3 काय आहे? अध्यक्ष महोदय, त्या विभागाचे मंत्री इकडे बसलेत, त्यांनी आम्हाला सांगावं की आपल्याला गरज आहे की नाही आहे. अध्यक्ष महोदय, हे उर्दू लर्निंग सेंटर ज्यावेळी त्यांनी मान्यता दिली तर विधानसभा सदस्य रईस शेख यांनी जनाब आदित्य ठाकरेला उर्दू मध्ये पत्र लिहिलं होतं की कसं नियमाला बाजूला ठेवून कसं हे अवैध मान्यता या प्रकल्पाला दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, आजपर्यंत त्यांनी उर्दू किंवा मराठीमध्ये उत्तर दिलेलं नाहीये. अध्यक्ष महोदय, हे 100% ITI साठी झालं पाहिजे 3 महिन्यात. अध्यक्ष महोदय, एखादा प्लॉटला डिरिझर्व करण्यासाठी वर्षो लागतात. 3 महिन्यात कोविड काळात झूम मिटिंगा घेऊन ज्यावेळी आमच्या पक्षाचे नगरसेवकांनी विरोध दर्शवला तर झूम वरती त्यांचे बटन म्यूट करण्यात आले आणि याला मान्यता देण्यात आली. अध्यक्ष महोदय, कौशल विकास मंत्री प्रश्न घ्या. त्यांनी सांगावं त्यांना गरज आहे की नाहीये. प्रश्न घ्या. अध्यक्ष महोदय, एक मिनिट रईस भाई एक मिनिट. अध्यक्ष महोदय, माननीय मीर कोटेचा जी ने त्यांनी ते जे लक्षवेधी उपस्थित केली अतिशय महत्वाची लक्षवेधी आहे. माननीय मंत्री श्री उदय सामंत साहेबांनी त्यांच्या सविस्तर उत्तर दिलेलं आहे. तरी पण मी आपल्या माहितीसाठी रेकॉर्डसाठी 2 विषय आपल्यामध्ये आणतो. ते जे जबाब माझ्याकडे मी बघितला त्या जबाबमध्ये नाहीतर हायकोर्टाचे ऑर्डरचा उल्लेख आहे नाहीतर ते चीफ सेक्रेटरीच्या ऑर्डर. माननीय मंत्री महोदयाने ते सांगितलं ते अतिशय चांगला केला. पण ज्या अधिकारीने हा विषय लपून घेतला आणि ते उत्तरमध्ये आणलेला नाही त्यामध्ये माझी माननीय मंत्री महोदयांनी रिक्वेस्ट आहे, आपला पण रिक्वेस्ट आहे, असा होऊ नये म्हणून त्यावर कारवाई करायला पाहिजे. 1 2 हा जगे पूर्णतया आपला ITI ने पाहिजे. 2/3 1/3 नको, 100% ITI ने पाहिजे. ITI साठी होती. ITI यासाठी जगे डेव्हलप करायला तयार आहे. ITI जे का पैसा ते पण भरायला तयार आहे. ते पूर्वी रिझर्वेशन मध्ये होती, त्यावर एन्क्रोचमेंट होता. ते आता माननीय अध्यक्ष महोदय पूर्व मुख्यमंत्रीने कशासाठी केला काय केलं त्या खोलीमध्ये मी जात नाही. पण आता माननीय प्रधानमंत्रीजीने जे काय आपली नवीन योजना सुरू केली आहे विश्वकर्मा योजना, त्या या ITI मध्ये आपण विश्वकर्मा योजनाचं पण सेंटर सुरू करू आणि ते कौशल्य विकासच्या पूर्णतया लगेच 2 वर्षाचे आत आपण ITIच्या भवन आमचे डिपार्टमेंटच्या पैशातून तयार करू. माझ्या आपलं माहिती विनंती आहे की आज हा निर्णय होऊ द्या. पूर्ण जगे ITI साठी कौशल्य विकास वगैरे हँडओव्हर करावा. आम्ही 2 वर्षाच्या आत ते पूर्ण करू. तुम्हाला देतो ना. अध्यक्ष महोदय, अग्रीपाड़ा में ये उर्दू लर्निंग सेंटर जो है वो मुंबई महानगर पालिका के मार्फत बनाया जा रहा है और मैं खुद स्थायी समिति में था जब अग्रीपाड़ा में उर्दू लर्निंग सेंटर का प्रस्ताव आया. सम्मान्य यामिनी जाधव ताई इनका प्रस्ताव है ये और हम सबने समर्थन किया था. मीर कोटेचा जी ने जो कहा, मेरी पूरी बात होने दीजिए. मीर कोटेचा जी ने कहा कि मैंने सम्मान्य आदित्य ठाकरे जी को उर्दू में खत लिखा था,
अभिनंदन का खत लिखा था। और मैं आपसे कहना चाहूंगा कि ये मंत्री बदलते हैं, मत कैसे बदल सकता है? तब जब मंत्री स्किल डेवलपमेंट के थे, मेरे ख्याल से उदय सावंत जी के पास वो प्रस्ताव था, तब जो है पूरी प्रोसीजर को फॉलो करके उर्दू लर्निंग सेंटर आया गया। अगर कोई त्रुटि है तो लोधा जी क्लियर कीजिए ना उसको। आप उर्दू जबान से क्यों सिर्फ उर्दू शब्द लग गया? सिर्फ उर्दू। मेरी पूरी बात होने दो अध्यक्ष, मेरा प्रश्न आने दो। मेरा प्रश्न मैं कह रहा हूं कि अगर एक प्रस्ताव मुंबई महानगर पालिका में ड्यू प्रोसेस फॉलो करके वर्क ऑर्डर इश्यू करके, स्थायी समिति में बीजेपी के भी सदस्य थे, ये एक मत से वो प्रस्ताव पारित हुआ था अध्यक्ष महोदय। आज मंत्री बदल गए तो मत बदल गया। उदय सावंत जी, आप जिम्मेदारी से उत्तर दीजिए। वर्क ऑर्डर इश्यूड है, काम चालू है, उर्दू लर्निंग सेंटर वहां पर बनना चाहिए। मैं आपसे बोलता हूं कि उसमें आइए बात कीजिए, मराठी और हर भाषा के लिए वहां सिखाया जाएगा। उर्दू से क्यों इतनी नफरत है आपको? उर्दू से क्यों इतनी नफरत है आपको अध्यक्ष महोदय? वो प्लीज सर पारित हुआ प्रस्ताव है, स्थायी समिति ने उसको मान्यता दी है, यामिनी जाधव ताई का वो प्रस्ताव है। मंत्री महोदय उत्तर द्या। मंत्री महोदय उत्तर घेऊ द्या। अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य मेहरबाईने या ठिकाणी जो मुद्दा मांडला त्याच्यावर कौशल्य विकास मंत्र्यांनी देखील सांगितलं की त्यांची भूमिका सांगितली। हे आरक्षण कधी पडलं होतं, किती वर्षापासून आहे हे पाहिजे तर पटलावर ठेवतो, तुम्हाला आता जर माहिती पाहिजे असेल आता देखील देतो। उर्दू भवन कुणी बांधायला सांगितलं, कुणी बांधलं हा देखील विषय माझ्या दृष्टीनं सध्या गौण आहे, परंतु हायकोर्टामध्ये केस चालू आहे। उर्दू भवनाचं 43% काम हे झालेलं आहे आणि ITIच्या संदर्भातले आराखडे देखील तयार होत आहेत। मला असं वाटतं की या ठिकाणी स्थानिक आमदार देखील आहेत, स्थानिक आमदारांचा विचार देखील सभागृहाने केला पाहिजे असं माझं मत आहे। बोला राणे साहेब बोला। महोदय द्या आमदाराला, मी नाही बोलत नाही अध्यक्ष महोदय, पण चुकीची माहिती जाते अध्यक्ष महोदय। ही इमारत बनत असताना साधं प्रशासकीय मान्यता पण घेतली ना अध्यक्ष महोदय। या परिसर हे बाबा थांब ना आता, हे आता काय चाललंय ऐकू द्या ना अध्यक्ष महोदय, बाबा थांब ना आता, ऐकू द्या ना काय म्हणतात। हो अध्यक्ष महोदय थांबतो, प्रश्न विचारा। अध्यक्ष महोदय 12 उर्दू शाळा आहेत या परिसरामध्ये, 12, आणि त्याच्या पटसंख्याची यादी अध्यक्ष महोदय कुठे 10 विद्यार्थी 20 विद्यार्थी, आता काय तिथं ताजमहल बनवून ठेवणार आहे का अध्यक्ष महोदय? प्रश्न घ्या अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न जेवढाच आहे, जेव्हा इथे ITIचा ऍप्लिकेशन म्हणजे इथे सुरुवात झाली 10,000 विद्यार्थी, अध्यक्ष महोदय याला गप्प बसवा आता, चला प्रश्न गप्प बसवा, याच्या टायमाला बोललो काय आम्ही? नितेशजी प्रश्न विचारा आपण। प्रश्न याला गप्प बसवा ना, तिथे इथं बरोबर करतो उगाच, प्रश्न विचारा। काय चाललंय अध्यक्ष महोदय? 10,000 विद्यार्थीने ऍप्लिकेशन, मला पॉइंटेड प्रश्न या मंत्री महोदयांना एवढंच विचारायचं आहे, हे 23% 24% सोडून हे पूर्ण उर्दू भवनचं काम तुम्ही थांबवा, रद्द करा। इकडला इकडे ITIची म्हणजे परवानगी आणि घोषणा ते करणार आहेत का? सगळं कारण का उर्दू भवनचं काम नियम बाहेर चालले अध्यक्ष महोदय, तिथे काही परवानगी नाही घेतले, फक्त ह्या लोकांना खुश करण्यासाठी हे कार्यक्रम तेव्हा सुरू होते अध्यक्ष महोदय। मी मंत्री महोदयांना पॉइंटेड प्रश्न विचारतोय, संबंधित मंत्री पण इथे ITIची घोषणा आत्ताचा आता करून टाका अध्यक्ष महोदय, इथे करणार का? हा पॉइंटेड उत्तर ह्यांनी द्यावं। एक मिनिट, यामिनी जाधवचं काय म्हणणं आहे? अध्यक्ष महोदय, स्थानिक आमदार, सन्माननीय सदस्य मेहरबाईंनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला, मला सगळ्याच सदस्यांना एक विनंती करायची आहे की उर्दू भवन किती टक्के झालंय, कुणी मंजूर केलं, काय केलं, हे सगळं आपल्याला पडताळून बघता येईल। ते नियम बाह्य असेल तर त्याच्यावर कारवाई देखील करता येईल, परंतु आता आपण बोलल्यानंतर मी ऐकून घेतलंय। माझी फक्त अध्यक्ष महोदय आपल्याला एक विनंती आहे की याच्यामध्ये स्थानिक आमदारांचं मत देखील हे अतिशय महत्वाचं आहे, तर माझी आपल्याला विनंती आहे की स्थानिक आमदारांना देखील बोलायला द्यावं। चला रईस भाई अभी बात तो करने दो, आपने मेरा नाम लिया है। शेवटचा प्रश्न यामिनी जाधव, शेवटचा प्रश्न आपण साहेब शांत बसा। अध्यक्ष महोदय माझ्या नावाचा उल्लेख सभागृहात झालेला आहे आणि हा प्रश्न माझ्या विधानसभेतला आहे, तर मला बोलण्याची संधी आपण देताय, धन्यवाद। अध्यक्ष महोदय, पहिली गोष्ट, उर्दू ही कुठलीही मुस्लिम भाषा नाही, उर्दू ही एक भाषा आहे। आणि दुसरी गोष्ट, माझ्या विधानसभेचा एक मिनिट, ये मांगनी आपने करनी चाहिए थी, जो
एक हिंदू महिला कर रही है। आप अभी चुप बैठो, आप अभी चुप बैठो और मेरा जवाब सुनो। आप चुप बैठो और जवाब सुनो, क्योंकि आप वहाँ पे नगर सेवक हो, लेकिन आपने कभी मांग नहीं की आहे। माझ्या माझ्या मतदारसंघामध्ये मुस्लिम बांधव आहेत आणि मुस्लिम बांधवांच्या मागणीनुसार एक ऐतिहासिक महत्व आहे। अतिशय नामांकित शेर तिथे राहतात, जे जे शायर असतात ते तिथे राहतात। अध्यक्ष महोदय 11 वर्ष, एक मिनिट मला बोलू द्या। वर्षाताई मला बोलू द्या। 11 वर्ष ITI ला ही जागा महानगरपालिकेने दिली असताना सुद्धा तिथे साधं फेन्सिंग सुद्धा केलं गेलं नव्हतं। तिथे अनधिकृत बांधकामं वाढलेली होती अध्यक्ष महोदय। आणि असं असताना मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छिते की माझ्याच विभागामध्ये घास गल्लीमध्ये दुसरं ITIचं सेंटर आहे, जिथे विद्यार्थी नाही आहेत आणि ते बंद पडायला आलेले अध्यक्ष महोदय। आपण त्याची माहिती घेऊ शकता। आणि लोकांची मागणी पूर्ण करणं हे लोकप्रतिनिधीचं काम असतं। कुठलीही गोष्ट अनधिकृतरित्या केलेली नाही। मीटिंगा घेतलेल्या गेलेत आणि त्या मीटिंगांचे मिनिट्स मी आपल्याला सादर करू शकते। सगळं बेकायदा झालेलं आहे। आणि उर्दू शाळेचा असेल तर आपण तपासू शकता, या उर्दू शाळा सुद्धा बंद करायला लागलेल्या आहेत या अशा मानसिकतेमुळे। अध्यक्ष महोदय, कुठलंही तिथे उर्दू भवन होत नाहीये, उर्दू लर्निंग सेंटर आहे। आणि उर्दू लर्निंग सेंटरला मला वाटतं या भाषेला या भारतात कोणीही विरोध करू नये असं मला वाटतं। जे केलंय ते अधिकृतरित्या केलेलं आहे, त्याचे पेपर मी आपल्याला सादर करू शकते। धन्यवाद अध्यक्ष महोदय। घेतलं झालं। या सार्वभौम सभागृहामध्ये एक मिनिट रुको ना। या सार्वभौम सभागृहामध्ये हे सभागृह कुणाच्या धर्माला जातीसाठी चर्चा करायसाठी नाही, या महाराष्ट्रातील 14 कोटी 18 कोटी लोकांच्या विकासासाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे। आणि नेहमी या सभागृहाचा वापर अध्यक्ष महोदय, आजची एक नंबरची लक्षवेधी आहे, नंतर बोलू आम्ही। हे काय धर्मामध्ये जातीमध्ये हे याला मंजुरी कोणी दिली? महानगरपालिकेने। पैसा कुणाचा? महानगरपालिकेचा। मराठी आणि उर्दू दोनही भाषा त्या ठिकाणी त्याचं ते सेंटर आहे, दोनही। आणि हा काय विष करणं चालय? कशाला विष करतोय आम्ही समाजामध्ये आणि धर्मामध्ये? हा सगळं महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आग लावायची आहे का? हे सगळं विषय करून ताई म्हणतात त्या ताईंचा ऐका, सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचा ऐका आणि अशावर कारवाई केली पाहिजे अध्यक्ष महोदय। हे चुकीचं आणून समाजात धर्मामध्ये त्या निर्माण करण्यावर कारवाई झाली पाहिजे अध्यक्ष महोदय। ही पद्धत नाही या ठिकाणी अशा पद्धतीने। लक्षवेधी क्रमांक 11, लक्षवेधी क्रमांक 11, चला लक्षवेधी क्रमांक 11 मार्दोली मिसाळ, चला लक्षवेधी क्रमांक, त्यांना सांगा ना। लक्षवेधी क्रमांक 11। अध्यक्ष महोदय ITI अध्यक्ष महोदय अरे काय बसा ना, काय बरोबर नाही, हे चुकीचं आहे। बसा आपण सर्व जागेवर बसा, असं बरोबर नाही। जागेवर बसा, सर्व आपण जागेवर बसा कृपा करून। नाही हे काय, हे गोंधळ करण्याचं। बसा खाली, आपण सर्व खाली बसा। चला लक्षवेधी क्रमांक 11। अध्यक्ष महोदय मला 2 मिनिट बोलायचे आहे। अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक 11। एक मिनिट काय? अध्यक्ष महोदय बसा खाली, बसा, बोला। अध्यक्ष महोदय, जसा माननीय मंत्री उदय सामंत साहेबांनी सांगितला, अध्यक्ष महोदय हा 2 गोष्टी आपण रेकॉर्डवर घ्यायला अतिशय गरजेच्या आहे। माननीय मंत्री उदय सामंत साहेबांनी सांगितला, आता विषय हायकोर्टाचे निर्णयाप्रमाणे चाललेला आहे। हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे, त्यावर मुख्य सचिवाने एक बैठक घेतली। मुख्य सचिवाने तो निर्णय घेतला, कुठे इथे उर्दू हिंदी मराठी आला, त्याने जे निर्णय घेतला त्यावर आपण काय निर्णय घेऊ शकता का? हायकोर्टाने निर्णय घेतला, ते निर्णयाने इम्प्लिमेंट करायला पाहिजे। आणि एक आपल्या माहितीसाठी रेकॉर्ड करेक्शनसाठी हा जगह फक्त 2020 आता आपण 2023 मध्ये आहे, 2020 पर्यंत हा जगह ITI ने दिलेली होती।
पण ITIच्या रिझर्वेशन न होता 2020 मध्ये पण ITIच्या रिझर्वेशन दिला. नंतर त्या ITIने सांगितलं की आम्ही करायला तयार आहे. आज पण आम्ही सांगितलं आम्हाला ते ITI करायचं आहे, विश्वकर्मा योजना ते राबायची आहे. हायकोर्टाने जे निर्णय दिला ते निर्णय इम्प्लिमेंट करणं विधानसभासाठी जिम्मेदारी आहे, ते आपण केलं पाहिजे. चला पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 11 माधुरी मिसाळ. लक्षवेधी क्रमांक 11. नाही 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 अध्यक्ष महोदय नाही कोणालाच नाही. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय 11वी हा नाही पुणे जिल्ह्यातील भोसरी विधानसभा मतदारसंघातील 2 मिनिटात चला. भूसंपादनाच्या विषयीची ही लक्षवेधी आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, पुणे शहर पुणे जिल्हा जर आपण बघितलं, जरी ही भोसरी विधानसभा असेल तरी पूर्ण ठिकाणचे सगळे रस्ते प्रकल्प या ठिकाणचं भूसंपादन लवकर न झाल्यामुळे जवळजवळ प्रत्येक प्रोजेक्ट 10-12 वर्ष रखडला जातो. अध्यक्ष महोदय, भोसरी विधानसभेमध्ये जर आपण बघितलं तर 10 लाखाच्या वर लोकसंख्या आहे, इंडस्ट्रियल एरिया आहे आणि त्याच्यातले 7 ते 8 रस्ते गेल्या 8 ते 9 वर्षापर्यंत पासून भूसंपादन न झाल्यामुळे काम रखडलेलं आहे. अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या निमित्ताने मला 2 प्रश्न विचारायचे आहेत अध्यक्ष महोदय. की पहिला प्रश्न की ही भूसंपादनाची कारवाई करण्यासाठी अध्यक्ष महोदय काही विशिष्ट प्रकल्पाला, एखाद्या रस्त्याला विशिष्ट कालमर्यादा आखून देणार का? ही पहिली गोष्ट. कारण 12 वर्ष, जसा पुणे शहराचा आज रिंग रोड आहे, 12 वर्ष आम्ही ऐकतोय की रिंग रोड होतोय, भूसंपादन झालेलं नाही. अध्यक्ष महोदय, तर अशा पद्धतीचं काही टाइम बॉन्ड सरकार करणार का? आणि दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय की ज्या वेळेस भूसंपादनासाठी जमिनी ज्याच्या घेतल्या जातात त्याला सगळ्या ऑफिसेसला ह्या चक्रा मारायला लागतात त्याच माणसाला, तर एक विंडो सिस्टीम करून ह्या भूसंपादनाची प्रक्रिया लवकरात लवकर उरकणार का? हे माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत अध्यक्ष. मंत्री महोदय. सन्माननीय सदस्यांनी जो या ठिकाणी प्रश्न मांडलाय तो भूसंपादनाच्या बाबतीतला आहे. पुणे नाशिक रस्ता असेल, पुणे आळंदी रस्ता असेल, तळवडे त्रिवेणीनगर रस्ता असेल, यासाठी नगरविकास विभागाने उपसंचालक नगर रचनाकार यांची विशेष भूसंपादन अधिकारी म्हणून नियुक्ती केलेली आहे. या संदर्भात निर्देश नक्की दिले जातील, परंतु हे 2 विभागांशी काही निगडीत हा विषय आहे, एक नगरविकास आणि दुसरा महसूल. तर मी या ठिकाणी आश्वस्त करतो की महसूल विभागाचे जे मंत्री आहेत आदरणीय विखे पाटील साहेबांना विनंती केली जाईल आणि महसूल आणि नगरविकास अशी एकत्र बैठक सगळ्या सन्मान्य सदस्यांना बरोबर घेऊन घेतली जाईल. चला 293च्या प्रस्तावावर माननीय विरोधी पक्षनेते याच्यानंतर घेतोय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, बैठक घेतो म्हणून सांगितलं ना. बैठक 293 घेतो म्हणून सांगितल्यानंतर अरे बैठक घेतो म्हणून सांगितलं बोलण्यासाठी अध्यक्ष महोदय मला विरोधी पक्षनेते एक मिनिट त्यांनी बैठक घेतो म्हणून सांगितलेलं आहे. बरं त्याला बोला. एक मिनिट त्यांचं एकच मिनिट. हा नाही थांबा. अध्यक्ष महोदय, कमीत कमी आता तुम्ही यामिनीताईंचं नाव घेतलं, याच्यानंतर माझं नाव आहे, माझा मतदारसंघ आहे, कृपा करा तुम्ही आमच्या पक्षाच्या आहात, जरा समजून घ्या आम्हाला. बोला लवकर थोडक्यात. काय करावं राव तुम्हाला इथं हे होतं. ऐका अध्यक्ष महोदय, तुमच्या माहिती सांगतो, पिंपरी चिंचवड शहरामध्ये आता 25,12,000 वाहन आहेत. किती आहेत त्याची नोंद आहे याच्यामध्ये आरटीओ मध्ये. आणि आता दरवर्षी 1.5 लाख वाहनं आमच्या पिंपरी चिंचवड शहरात येतात. किती? 1.5 लाख वाहनं. आणि आमच्याकडलं इन्फ्रास्ट्रक्चर रस्त्याचं हे कमी पडतंय. आम्ही 2 वर्ष झालं 3 वर्ष झालं या रस्त्या संदर्भामध्ये, ज्या 7-8 रस्त्या संदर्भामध्ये आम्ही कलेक्टरांकडे मिटिंग घेतलेली आहे, आमच्या पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आयुक्तांकडे मिटिंग घेतलेली आहे, भूसंपादना संदर्भामध्ये आम्ही 4-4, 5-5 वेळा मिटिंग घेतलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, काही विषय तर असे आहेत 14 वर्ष भूसंपादन झालेलं नाही. तुम्हाला मी या 2 दिवसातल्या घटना सांगतो अध्यक्ष महोदय. 4 ऍक्सिडेंट झाले आणि 4ही ऍक्सिडेंट मध्ये एकही माणूस वाचलेला नाही. अध्यक्ष महोदय, आम्ही काही लक्षवेधी मांडत असताना त्याच्या मागचा हेतू हा आमचा फार प्रामाणिक असतो. इथं अनेक लक्षवेधी झाल्या, पण आमच्या ह्या लक्षवेधीमध्ये माधुरीताईंचा आमचा हा विषय आहे. अध्यक्ष महोदय, जो विकास आराखडा समाविष्ट गावांचा 2008-9ला मंजूर झालता,
97-98 ला ही गावं महापालिकेत आली. 2008-9 ला आकडा मंजूर झाला. आता 2017 पर्यंत त्यांच्यावर कुणीच कारवाई नव्हती केली. अध्यक्ष महोदय, कारवाई न होण्याचं कारण हे आहे की आपल्याकडे त्या विकास आराखड्यातल्या आरक्षणांची कुठलीच जागा ताब्यात नाही आहे. महापालिकेला विचारलं, भूसंपादनासाठी पाठवले. आता उत्तरामध्ये त्यांनी दिले 20% जागा फक्त कॅम्प लावल्यामुळे आलेले. 20% जागा 20% जागा आल्यानंतर आपण कुठलंही टेंडर काढू शकत नाही, कुठलाही रस्ता तयार करू शकत नाही. त्याच्याकरता भूसंपादन हे गरजेचं आहे. अनेक वर्षापासून माझ्या मतदारसंघामध्ये काही रस्ते प्रलंबित, देऊ आळंदी रस्ता आहे, आळंदी पंढरपूर रस्ता आहे, नाशिक रस्ता आहे. या सगळ्या रस्त्यांचं भूसंपादन राहिल्यामुळं रस्ते पूर्ण होऊ शकत नाही. अध्यक्ष महोदय, भूसंपादन करण्यासाठी राज्य शासनाकडनं कडक कारवाई करण्याची गरज आहे. ते राज्य शासन संबंधित त्या विभागाला तशा प्रकारचे आदेश देणार का? आणि टाइम पिरियड मध्ये टाइम बॉन्ड कार्यक्रम हा आम्हाला आज तुम्ही जाहीर करून देणार का? या 7 रस्त्यांबद्दल तरी मला तुम्ही या निमित्ताने सांगितलं पाहिजे. तर या 7 रस्त्यांच्या बाबतीमध्ये देखील मी सांगितलं की भूसंपादनाची कार्यवाही सुरू आहे. भूसंपादनाच्या कारवाईला उशीर झालाय, याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. 2 विभागाशी हा विषय निगडीत आहे, नगर विकास आणि महसूल. म्हणून अधिवेशन संपल्यानंतर 15 दिवसाच्या आत माननीय महसूल मंत्र्यांच्या समवेत नगर विकास विभाग आणि महसूल विभाग आणि सन्माननीय माधुरीताई आणि महेशजी यांना सोबत घेऊन बैठकीचं आयोजन केलं जाईल. चला, बैठकीचं आयोजन तुम्हाला घेऊन केलं जायचं त्यांनी जाहीर केलं. नाही आता नाही, आता पुढे जाऊया ना, आता पुढे जाऊया. नाही आता नाही. माननीय विरोधी पक्ष पुढे अध्यक्ष महोदय, विदर्भामध्ये अधिवेशन होतोय आणि विदर्भातल्या प्रश्नावर चर्चा करायसाठी सगळी मीडिया, वृत्तपत्र आपण सगळे पाहतो की त्यावर त्यांचं लक्ष आहे. तशा बातम्या ही विदर्भाच्या अनेक प्रश्नावर चर्चा होत नाही. आणि आज अंतिम आठवडा सुद्धा आज आपण चर्चेला घेणार आहोत. 293 सत्ताधारी आणि विरोधक मिळून 3 प्रस्ताव आहे, त्याचं उत्तर आहे, मराठा समाजाचं उत्तर आहे. तरी पण आज आता या राज्यामध्ये आम्ही जो प्रस्ताव दिला, महागाई, उद्योग, अनुशेष आणि या सगळ्या विषयाला घेऊन अध्यक्ष महोदय, रस्त्याचा अनुशेष, सिंचनाचा अनुशेष आणि महागाईने या राज्यातील जनता होरपळत असताना अध्यक्ष महोदय या प्रस्तावावर आम्हाला आपण बोलण्याची संधी दिली. तर खरं तर अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये किंवा आपण संपूर्ण भारताचा किरकोळ जर महागाई दर नोव्हेंबरमध्ये वार्षिक आधारावर काढला, अध्यक्ष महोदय 5.5% तो वाढला आहे. ऑक्टोबरमध्ये हा दर 4.87% होता अध्यक्ष महोदय. दुसरीकडे खाद्यपदार्थांच्या किमतीत वाढ होत आहे. अन्नधान्य महागाई 8.7% झाली आहे. ऑक्टोबरमध्ये ती 6.5% होती अध्यक्ष महोदय. रायटरच्या सर्वेक्षण अहवालामध्ये किरकोळ चलनवाढ अनुक्रमित आधारावर 80 अंकापेक्षा आता जास्त आणि 5.7% वाढेल असा अंदाज सुद्धा अध्यक्ष महोदय व्यक्त केला आहे. आरबीआयच्या चलनवाढीचं लक्ष 5.4% होतं, कायम ठेवलं होतं. पण ऑगस्टच्या धोरणात आरबीआय आणि एमपीसीने जे आर्थिक वर्ष 2024 साठी महागाई 5.1% वरून 5.4% आणण्याचा अंदाज दर्शवला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, एकीकडे निवडणुका सुरू झाल्या की आम्ही अनेक घोषणांचा वर्षाव करतो. या राज्यातील गरीब खरं म्हणजे जनतेला निवडणुका डोळ्याबरोबर सवून आपण सगळं काही फसवणुकीचं काम करतो असं म्हणायला हरकत नाही, कोणीच. मूळ प्रश्न असा येतो अध्यक्ष महोदय, या महागाईच्या संदर्भामध्ये आज 400 रुपयाचा सिलेंडर 1000 रुपयावर गेला अध्यक्ष महोदय. राजस्थानमध्ये माननीय पंतप्रधान महोदयांनी 500 रुपये सबसिडीचा निर्णय घेतला. आता निवडणुकीत कदाचित तो फंडा वापरला जाईल, पण मला आपल्या सभागृहाच्या माध्यमातून आपणची विनंती आहे की उज्ज्वलाच्या सबसिडीमध्ये जी सबसिडी देऊन आज जे दर मिळत आहेत त्यापेक्षा राज्य सरकारने थोडासा वाटा उचलून आजपासून जर महाराष्ट्रातील जनतेला दिलासा देण्याचं काम केलं तर नक्कीच त्यांच्या डोळ्यातील अश्रू थांबू शकतील अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, खरं तर रिझर्व्ह बँकेने 2025च्या पहिल्या तिमाहीमध्ये सीपीआय महागाई दर 5.2%
आणि दुसऱ्या तिमाहीत 4% आणि तिसऱ्या तिमाहीमध्ये अध्यक्ष महोदय 4.7% हा आपल्याला रिझर्व्ह बँकेने आर्थिक वर्षामध्ये दाखवला आहे अध्यक्ष महोदय. मला आज जे पेट्रोलचे दर आहेत, डिझेलचे दर आहेत, खाद्यपदार्थांचे अन्नधान्याचे दर आहेत अध्यक्ष महोदय गगनाला मिळाले. एक मध्यंतरी 200 रुपये टोमॅटोचे दर झाले होते. त्यावेळेस तुम्हाला लक्षात असेल सगळ्या देशांनी पाहिलं की रामेश्वर नावाचा एका भाजी विक्रेत्यांच्या डोळ्यात तो भाजीची ट्राली घेऊन भाजी विकत होता. तो त्याचा व्यवसाय बंद पडला कारण त्या दराने तो घेऊन व्यवसाय करू शकत होता. त्याच्या डोळ्यातील अश्रू आपण पाहिलेत अध्यक्ष महोदय. आणि ते अश्रू आमचे नेते राहुलजींना कळलं आणि त्यांच्या सोबत त्यांनी तो संपूर्ण परिस्थिती माहिती करून घेण्यासाठी स्वतः त्याला भेटून त्याला बोलवून ही सगळी चर्चा केली अध्यक्ष महोदय. खरं तर या राज्य सरकारला पेट्रोल, डिझेल, गॅस, वीज, प्रवास, शाळा फी, वैद्यकीय खर्च या मोठ्या प्रमाणात जी वाढ झाली अध्यक्ष महोदय, सरकारकडून कुठली ठोस उपाययोजना या संदर्भात केल्याचं आता दिसून येत नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या महागाईने ओरपणाऱ्या खाद्यतेलाच्या पासून डाळीपासून जे अन्नधान्याचे भाव वाढले, सामान्य आणि मध्यमवर्गीय माणसाचा जो बजेट होता तो कोलमडला अध्यक्ष महोदय. गॅसचा सिलेंडर 400 रुपये झाल्यानंतर डोक्यावर हंडा घेऊन नाचणारे 1000 रुपयाचा सिलेंडर झाल्यानंतर पत्ता लागत नाही आणि ब्रही सुद्धा काढत नाही. पण या राज्यातील जनतेच्याकडे, गोरगरीब सामान्य माणसाच्याकडे लक्ष आहे का हा खरा प्रश्न अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी येतो आहे. म्हणूनच मध्यमवर्गीयाचं मी सांगितलं बजेट संपलंय. जे 3-4 हजारात माणूस आमचं सरकार होतं 3-4 हजारामध्ये माणूस समाधानी होता अध्यक्ष महोदय. पण आज या सगळ्या गोष्टीसाठी 15 ते 20 हजार रुपये मोजावे लागतात. तरी पण तो घर आणि कुटुंब चालू शकत नाही, गाडा ओढू शकत नाही. अशा प्रकारची परिस्थिती अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये आज परिस्थिती निर्माण झाली आहे. आपल्याला विनंती आहे या सगळ्या चर्चेमध्ये सहभाग होत असताना आज पेट्रोल आणि गॅस दिवसेंदिवस वाढत चाललाय. निवडणूक आली की 10-20 रुपये कमी केले जातात, निवडणूक संपली की पुन्हा वाढवले जातात अध्यक्ष महोदय. आणि म्हणून सत्तेवर आलो की महागाई चुटकीसारखी आम्ही कमी करू असा मध्यमवर्गीयांना दिलासा दिला होता. आणि आज तोच मात्र त्यात त्यांची फसवणूक करण्याचं काम अध्यक्ष महोदय झालेलं आहे. अन्नधान्यासह जीवनावश्यक वस्तूच्या किमती आज आकाशाला मिळाल्या आहेत. आणि म्हणून मला या सगळ्या संदर्भात शासनाने या सामान्य माणसाला खरं तर या सगळ्यांचा परिणाम कशामुळे झालाय, खरं चुकीची नोटबंदी असेल, फसलेली जीएसटी कार्यप्रणाली आणि या सगळ्यामध्ये हा संपूर्ण महागाईच्या संकटाने केवळ देशाचंच केवळ अर्थचक्र मंदावलं नाही तर सामान्य माणूस आणि महाराष्ट्रातला माणूस याच्याशी झुंजताना लढताना आपल्याला दिसतोय. त्याची स्थिती अत्यंत वाईट आपल्याला अध्यक्ष महोदय दिसतंय. खरं तर या राज्यामध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढलं कारण या राज्यातील उद्योग मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर गेलेत अध्यक्ष महोदय. विशेष करून या विदर्भाच्या संदर्भात आपण पाहिलं अध्यक्ष महोदय की वीज विदर्भामध्ये 70% निर्माण होते. मी कुठलाही विरोधी पक्षनेता म्हणून प्रादेशिक वाद सांगणार नाही. 75-70% वीज निर्मिती करणारा विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्राचा आपण किंवा उत्तर महाराष्ट्र पाहिलं तर केवळ 10% वीज होते अध्यक्ष महोदय. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण पाहिलंय की या सर्व पश्चिम उत्तर महाराष्ट्रात 51% विजेचा वापर होतो आणि या विदर्भातील 11 जिल्ह्यात केवळ 13% वापर होतो अध्यक्ष महोदय. म्हणजे उद्योगांचा ओढा किंवा उद्योग आणि उद्योगातला वापर खरं तर ह्या सगळ्या परिस्थितीची जाणीव आपल्या लक्षात येईल. राज्यातील ओसाड गावं ज्याला म्हणतो, जे ओसाड गाव आहेत ते 2305 गाव आहेत अध्यक्ष महोदय. या 2305 असलेल्या ओसाड गावातील विदर्भातील गावं 135 गावं जर महाराष्ट्रातील सोडले तर सर्व गावं ही ओसाड गावं विदर्भातली आहेत अध्यक्ष महोदय. आणि या सगळ्यामध्ये धरणाचा विचार केला तर धरणामध्ये सुद्धा 11 जिल्ह्यामध्ये 101 आपल्याला धरणं दिसतील, छोटे मोठे उद्योग धरणं. आणि उर्वरित आपण पाहिलं तर 200 धरणं 202 धरणं केवळ इतर 10 जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसतील अध्यक्ष महोदय. म्हणून या सगळ्यामध्ये विजेवर चालणारे कारखाने जे आहेत 42% कारखाने
ही केवळ 10 जिल्ह्यामध्ये चालतात आणि वीज निर्मिती मात्र इकडे होते. अध्यक्ष महोदय, मुलांना रोजगाराच्या संदर्भात विदर्भ केवळ 7% कारखान्यातून रोजगार मिळतो, 7% मुलांना. आणि उर्वरित आपण 10-11 जिल्हे पाहिले इतर भागातले, त्या 10-11 जिल्ह्यामध्ये 34% रोजगार उपलब्ध झालाय. काय पाप केलं विदर्भाने? 54% जंगल आहेत, पण 7% कारखाने आहेत, 23% खनिज आहेत. एवढं असूनही केवळ 7% कारखाने विदर्भात आहेत अध्यक्ष महोदय, 7%. आणि म्हणून मुलांना काम मिळण्याचं प्रमाण 6.3 एवढंच विदर्भामध्ये आहे, 6.30. आणि म्हणून हे सर्व कारण आहे शेतकरी आत्महत्येला. या सगळ्यांचा जर अभ्यास केला, मिहानसारखा मोठा औद्योगिक वसाहत पंचतारांकित अध्यक्ष महोदय ओसाड पडलेली आहे. ज्या स्पीडने, ज्या पद्धतीनं काँग्रेसच्या महाविकास आघाडीचं सरकार, तत्कालीन सरकारने मिहानसाठी जी मेहनत घेतली ते उभं केलं, पण त्या ठिकाणी उद्योग आणण्यात गेल्या 10 वर्षामध्ये सरकारला अपयश आलंय. त्यातील उद्योग बाहेर जाण्याचं काम सुरू झालंय अध्यक्ष महोदय. नागपुरामध्ये IT हब आहे. IT हबची स्थिती तिकडे जर आपण पाहिलं तर आपण हैदराबाद, बेंगलोर या ठिकाणी मोठे IT हब झालेत. महाराष्ट्रातील आणि विशेष करून विदर्भातील तरुणांना त्या IT हब मध्ये मोठ्या प्रमाणात जॉब मिळतो, मोठ्या प्रमाणात नोकरी मिळते अध्यक्ष महोदय. इकडे एवढे मोठे सगळे व्यवस्था असताना या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, तरीही पण आपण सगळी परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी काही परिस्थिती निर्माण झाली अध्यक्ष महोदय. हे याचा संशोधन होण्याची आवश्यकता आहे, यावर चर्चा होण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. नागपूरच्या IT क्षेत्राची पाळीमुळे का रुजू शकली नाही आणि ती रुजू शकतात अध्यक्ष महोदय. पुढे नंतर नागपूर हे IT हब म्हणून उदयास येऊ शकतं, पण त्याला लागणारे मनुष्यबळ संसाधन आहेत. आणि नागपूर आता आपण सगळ्यांनी पाहिलंय की सगळ्या व्यवसाय इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये आता नागपूर पुढे जाताना आपल्याला दिसतो, पण IT हबचा वेगानं विस्तार होताना दिसत नाही. आणि म्हणून ही सगळी मंडळी हैदराबाद आणि बेंगळुरू या शहरांच्याकडे आपल्याला IT क्षेत्राचा पाया या कंपन्यांनी किंवा विशेष करून अमेरिकन कंपन्यांनी तो व्यवसाय सुरू केला आणि 2 शहरं IT चे हब म्हणून ओळख निर्माण होऊ शकली. पण नागपूर सुद्धा विदर्भाचा ते होऊ शकला असता, पण या संदर्भात सरकार काही गंभीर दिसत नाही. सरकारचा रिमोट कंट्रोल केंद्राचा आणि राज्याचा नागपुरात असून सुद्धा 10 वर्षामध्ये या संपूर्ण क्षेत्राला का उकळ आली याचा विचार नक्की करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. नागपुरातील पहिला IT पार्क सदर भागात सुरू झाला होता, आपल्या सगळ्यांना माहित आहे, पण IT उद्योगाचा विकास होऊ शकला नाही. मिहान सारख्या प्रकल्पात IT कंपन्या येत नाहीत. TCS सारख्या कंपनीने एके काळामध्ये 15,000 रोजगारांचा आपण देणार म्हणून घोषणा केली. उद्घाटन झालं होतं अध्यक्ष महोदय, पण हळूहळू आता तिकडे 1500 लोकांना रोजगार मिळतो आहे. म्हणजे ही परिस्थिती त्या मिहानच्या IT कंपनीमध्ये झाली अध्यक्ष महोदय. या ठिकाणी सांगितलं पाहिजे की या रोजगार निर्मितीच्या संदर्भात आज जी स्थिती निर्माण झाली त्याला निश्चितच आजच्या विदर्भाच्या विकासासाठी जी अनास्था आहे हीच कारणीभूत ठरते अध्यक्ष महोदय. बेरोजगारीचा दर मी सांगितला की ऑक्टोबरमध्ये 10.5% होता, तो आता 7% कमी झाला, 7.9% आला. आणि बेरोजगारीच्या दराने तर 21 पासूनची उच्चांकी पातळी गाठली अध्यक्ष महोदय. यामध्ये राजकीय कौशल्य धोके पत्करण्याची तयारी, उपलब्ध साधनाचा वापर, शिक्षण या आधारे उद्योजक उभे करण्याचा प्रयत्न पण करतो. आमच्या राज्यातील मंत्री अध्यक्ष महोदय MSME मंत्री आपल्या राज्यातील आहेत. आपले पुढे गुजरात, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, पश्चिम बंगाल पुढे जात आहेत. खरं तर या सगळ्यामध्ये महाराष्ट्र का पुढे जात नाही? या खात्याचे मंत्री आपल्या राज्यातील असून तिकडे उद्योग का मोठे उभे होत नाहीत? आणि विशेष म्हणजे गेल्या आपण अध्यक्ष महोदय या मागच्या 5 वर्षामध्ये या राज्यातील 4,483 उद्योग बंद पडलेत अध्यक्ष महोदय. आणि याचं कारण काय? यातून लाखो लोकांचा रोजगार या उद्योग बंद पडल्यामुळे हिरावला गेला आणि त्यांना रस्त्यावर यावं लागलं अध्यक्ष महोदय. सकाळीच बोलताना आपण जनरल मोटरचा विषय घेतला अध्यक्ष महोदय. तिथे जवळपास 1200 कामगार त्यांना हुंडाईने घ्यायला पाहिजे होतं. नवीन जी कंपनी आली सरकारने त्या ठिकाणी पुढाकार घेऊन धोरण ठरवायला पाहिजे होतं.
आज त्यांचं गेल्या 2007 पासून ती मंडळी त्या ठिकाणी पुण्यामधल्या त्या भागात काम करतात अध्यक्ष महोदय. पण अजूनही जवळपास 90 दिवस 3 महिन्याचा कालावधी होऊनही ते मुलांना आणि बायका पोरांना घेऊन रस्त्यावर आंदोलन करावं लागतं. पण सरकारला त्या ठिकाणी लक्ष घालून बैठक घेऊन निर्णय घेण्यासाठी असं काय निर्णय होऊ शकत नाही. हुंडाई काय परदेशी जरी कंपनी असली तरी सरकारची इच्छाशक्ती असेल तरी या सर्व मजुरांना त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय काम मिळू शकला असता किंवा त्यांना परत कामा रुजू करून घेता आला असता अध्यक्ष महोदय. ही परिस्थितीसाठी नक्कीच आपण लक्ष घातलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि यामध्ये जवळपास बेरोजगारीनी कंत्राटी पद्धतीचं काम सुरू झालं. काही जणांनी सांगितलं की मागच्या सरकारमध्ये सुरू केलं. 10-12 पदासाठीच कंत्राटी व्यवस्था आम्ही निर्माण केली होती. पण आता जवळपास 3 लाख शासकीय रिक्त पद आहेत अध्यक्ष महोदय. 32 लाख तरुण बेरोजगार शासकीय नोकरी मिळवण्यासाठी स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत या राज्यामध्ये. 32 लाख तरुण जर बेरोजगार आहेत आणि शासकीय नोकरी मिळण्यासाठी तयारी करतायत MPSCची किंवा स्पर्धा परीक्षांची, तर अध्यक्ष महोदय किती गंभीर बेरोजगारीचा प्रश्न असेल हे लक्षात घेतलं पाहिजे. 6/9/2023च्या शासन निर्णयानुसार 9 कंपन्यांमार्फत कंत्राटी पदाचा निर्णय घेतला, त्याला स्थगिती दिली. पण स्थानिक विभागांना मात्र सूचना दिल्या की तुम्हाला कंत्राटी पद्धतीनं जेवढी पदं लागतील तेवढी पदं तुम्ही भरा. त्यामध्ये त्यांना सूट दिली अध्यक्ष महोदय. एकीकडे आपण सांगितलं की आम्ही स्थगिती दिली आणि दुसरीकडे मात्र त्यांना त्या पद्धतीनं पद भरण्यासाठी छुपा एजेंडा या विरुद्ध आहे अध्यक्ष महोदय. या संदर्भात खरं तर वेगवेगळ्या खात्याकडून 6 महिने 9 महिने किंवा एखाद्या कार्यक्रमासाठी भरती प्रक्रिया सुरू राहणार असेल तर त्या खात्याला दिले गेले पाहिजेत असाही निर्णय घेतला अध्यक्ष महोदय. हे सगळे खाजगीकरणाचा घाट लागत असताना या राज्यातील बहुजनांना SC ST OBCचं आरक्षण संपवण्याचा घाट अध्यक्ष महोदय सुरू झालाय. खरं तर हा छुपा एजेंडा आहे. या राज्यातील मागासवर्गीयांना संविधानाने दिलेला अधिकार जो होता नोकऱ्यामधला त्यांचा वाटा होता, तो वाटा संपवण्यासाठी कंत्राटी पद्धतीनं या राज्यामध्ये सरसकट 9 स्थगिती दिली तरी विभागवार त्यांना सूट दिली आहे आणि तो आरक्षण संपवण्याचं काम या राज्यामध्ये अध्यक्ष महोदय सुरू आहे. खरी आपल्याला यामध्ये दुःखानं सांगावं लागतं, मुंबई पोलीस आयुक्ताच्या आस्थापनेवर सुद्धा कंत्राटी पद्धतीनं 3000 मनुष्यबळ निर्माण भरण्याचा निर्णय घेतला. तहसीलदार नायब तहसीलदार ही जाहिराती काढली, पण त्यानंतर लक्षात आल्यानंतर मागे घेतल्या गेलं. कंत्राटी भरती करताना आरक्षण लागू नसते माहीत आहे आणि त्यामुळेच आरक्षणाची लढाई सुरू आहे. आणि दुसरीकडे मात्र नोकर भरती केली जात आहे ते दलित OBCवर आणि मागासवर्गीयावर. हे अन्यायकारक आहे अध्यक्ष महोदय. नियोजन विभागाचे बाह्य यंत्रणेद्वारे राज्यात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत 1266 कनिष्ठ अभियंत्यांना आता कंत्राटी पद्धतीनं भरती केलं गेलं आहे अध्यक्ष महोदय. हे लपून राहिलेलं नाही. म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण या राज्यातील बेरोजगारांसाठी तुम्ही 2020-21 पासून 1,20,000 पद MPSCचे परीक्षांचे विद्यार्थी परीक्षेला पास झालेत. मी आपल्याला सांगेल 2020-21चे अभियंते बांधकाम विभाग आणि सिंचाई विभागाचे परीक्षा पास होऊन गेलेत. त्यांना अद्यापही 23 मध्ये बांधकाम विभागाकडे त्यांना जॉईन करून घेतलं. त्या खात्याच्या मंत्र्यांच्याकडे भेटलो, मी बैठक लावली, परंतु अजूनही सिंचन विभागाच्या अभियंत्यांना त्या ठिकाणी नोकरी दिली गेली नाही अध्यक्ष महोदय, किंवा जॉईन करून घेतलं नाही, रुजू करून घेतलं नाही अध्यक्ष महोदय. हा त्यांच्यावर अन्याय. पुढच्या 6 महिन्यांनी त्यांचं पूर्ण भविष्य टांगणीला लागणार आहे अध्यक्ष महोदय. या विदर्भाच्या एकूणच बॅकलॉगच्या संदर्भात तिथे या विदर्भाच्या सिंचनाच्या संदर्भात चर्चा होण्याची आवश्यकता आहे. मी अध्यक्ष महोदय खरं बेरोजगारीपासून आपण उद्योगापर्यंत जी उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर गेले त्या संदर्भातही या ठिकाणी सांगितलं पाहिजे. त्याचं उत्तर कदाचित मंत्री महोदय थातूर मातूर देतील आणि सांगतीलही. पण आज समान निधी वाटपाचं जे सूत्र होतं, वेगळ्या विदर्भाची घोषणा आणि चर्चा राज्यामध्ये 10 वर्षापूर्वी खूप झाली. छाती बदलून काही नेते आमचा जन्मसिद्ध हक्क आहे विदर्भ आम्ही मिळवणारच असं म्हणाले होते अध्यक्ष महोदय. ते काय झालं, सत्तेत आले, मशगूल झालेत सत्तेची आणि लग्नही करणार नव्हते.
पण ते लग्न होऊन मोकळे झाले. पण तो विदर्भ कुठे आहे? विदर्भाचा अनुशेष आजच्या तारखेमध्ये सिंचनाचा अनुशेष 60,000 कोटीचा अनुशेष आहे अध्यक्ष महोदय. मी सांगितलं की 101 धरणं विदर्भातील छोटे मोठे धरण आहेत 11 जिल्ह्यासाठी आणि उर्वरित महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यामध्ये 201 धरणं आहेत. आणि तो बॅकलॉगचा रेशो काढला तर त्यामध्ये 60,000 कोटी रुपयाचा तो अनुशेष अध्यक्ष महोदय. म्हणून नागपूर कराराप्रमाणे ज्यावेळेस महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यावेळेस मराठवाडा आणि विदर्भाला झुकतं माप मिळेल जी अपेक्षा होती ती अपेक्षा आता पूर्ण होते का हा खरा प्रश्न अध्यक्ष महोदय. अकोला बुलढाण्यातील अनुशेष 2025 पर्यंत त्याला मुदत देण्यात आली होती पण तो 25चा वाट न पाहता अजूनही अनुशेष दूर केला गेला पाहिजेत. जी भूमिका होती ते 25 आता येतोय 2 वर्षात पण तो निम्मा सुद्धा तो बॅकलॉग किंवा अनुशेष दूर करण्याचा प्रयत्न झाला नाही अध्यक्ष महोदय. अमरावती विभागातील अकोला बुलढाणा वाशिम या 4 जिल्ह्यात सुमारे 1,80,000 हेक्टर सिंचनाचा अनुशेष शिल्लक आहे अध्यक्ष महोदय. अमरावती विभागाचा अनुशेष 45% शिल्लक राहिलेला आहे. राज्यातील वैधानिक विकास मंडळे अस्तित्वासाठी धडपडत आहेत. वैधानिक हा शब्द पुन्हा जोडून मंडळाला पुनर्जीवित करण्यासाठी पाठवलेला प्रस्ताव केंद्रीय गृहमंत्रालयाकडे अध्यक्ष महोदय 1 वर्षापासून प्रलंबित आहे. कोण पाठपुरावा करणार? आपण पाठपुरावा का करत नाही? विदर्भाच्या अत्यंत महत्वाचं जे तुम्ही आमच्यावर आरोप करत होतात, कोरोनाचा काळ होता त्यावेळेस काही काळासाठी ते थांबलेलं होतं त्यावेळेस तुम्ही आरोप करत होतात सत्ताधारी म्हणून. आज हा 1 वर्षापासून हा प्रस्ताव जर तिकडे आहे तर आपण यामध्ये लक्ष का घालत नाही आणि यामधून हा मंजूर करून का घेत नाही हा खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणूनच वैधानिक विकास मंडळाचा सिंचन कृषी बांधकाम आणि आरोग्य शिक्षण व प्रशिक्षण याचा शिल्लक राहिलेला अनुशेष आवश्यक तो निधी देऊन पूर्ण करण्यात यावा अशी मागणी सुद्धा या निमित्तानं या चर्चेच्या निमित्तानं आम्ही करतोय. याचं उत्तर सरकार देईल अशी अपेक्षा निश्चितच आहे अध्यक्ष महोदय. विदर्भातील प्रादेशिक अनुशेषाचा अभ्यास करण्यासाठी ज्या वारंवार या सगळ्या विषयासाठी एकूण 11 क्षेत्रामध्ये जे प्रत्यक्ष कामाचा आढावा घेऊन 3ही प्रदेशाचा समतोल विकास अनुशेष जो आहे किंवा विकास निर्माण अनुशेष दूर झाला निर्माण झाला आहे त्याचा अभ्यास करण्यासाठी वारंवार आपण पाहिलं अध्यक्ष महोदय. राज्याचा संतुलित विकास करण्याची गरज दांडेकर समितीच्या अहवालाने सांगितलं त्यावेळेस आणि आता विदर्भाचा वाटा जो लोकसंख्येनुसार भौगोलिक दृष्ट्या आज अनुशेष तरतूद ही जी आहे ती 39% आणि उर्वरित महाराष्ट्राचा 37%, मराठवाड्याचा 24% इतका होता. राज्याच्या उत्पन्नाच्या 8.5% रक्कम अनुशेष भरण्यासाठी खर्च करावी ही सूचना त्यावेळेस दांडेकर समितीने केली. तो अद्यापही आजचा अनुशेष वाढला. तरतूद 20% हवी आहे. राज्यपाल महोदयांनी आणि असते तर ते त्यामध्ये त्यांच्या याच्यामध्ये नोंदी झाल्या आहेत अध्यक्ष महोदय. सिंचन क्षमतेचा अभ्यास करून जिल्हावार अनुशेष काढण्यात आलाय आणि भूजलातून निर्माण झालेल्या क्षमतेचा आढावाही या संदर्भात घेण्यात आलाय. त्यानंतर अवर्षण प्रवण जिल्ह्यासाठी तालुका घटक हा नवीन विषय आला. त्यामध्ये ते त्यावेळेस विषय वेगळीकडे गेला अध्यक्ष महोदय आणि विदर्भातील अनुशेषाचा विषय त्यावेळेस शिल्लक राहिला. हे अनुशेष निर्मूलन करण्यासाठी 10,000 प्रति हेक्टर रबी समतुल्य खर्च करता येईल अशी त्यावेळेची मागणी होती अध्यक्ष महोदय. म्हणूनच मला माननीय राज्यपालांनी 2000 मध्ये काढलेल्या विभागनीय अनुशेषाच्या सिंचन क्षेत्राची टक्केवारी मराठवाड्यात 61%, विदर्भात 68% होती आणि आता 96-97 2004 पर्यंत यामध्ये 19,535 कोटी रुपये खर्च झाले असून 11% निधी मराठवाड्यावर, 28% विदर्भावर तर 61% निधी पूर्व महाराष्ट्रावर खर्च झालेला आहे. म्हणजे जिथे अधिक व्हायला पाहिजे तिथे कमी झालाय. 61% निधी अध्यक्षमध्ये पूर्व महाराष्ट्रावर खर्च झालाय आणि आपल्या इतर महाराष्ट्रावर झालाय आणि विदर्भावर केवळ 28% निधी खर्च झाला अध्यक्ष महोदय. 20 डॉक्टर दांडेकर समितीने जे सांगितलं त्याचा मी उल्लेख केला अध्यक्ष महोदय. विशेष करून ही सगळी माहिती देत असताना विदर्भातील जे पिकं आहेत आता काय हरकत च्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये विदर्भाची चर्चा 293 मध्ये मी लावली सत्ताधारी पार्टीकडून.
त्याच्यावर चर्चा झाली नाही. चर्चा सुरू आहे अंतिम आठवडा प्रस्तावाची. हा पूर्ण अंतिम आठवडा प्रस्तावाचा जर प्रारूप आपण बघितला तर अध्यक्ष महोदय इथं विदर्भ उल्लेखच नाही आहे, अनुशेषा उल्लेखच नाही आहे. म्हणजे जी चर्चा सुरू आहे या ठिकाणी सभागृहात, जे मुद्दे मान्य विरोधी पक्षनेते उपस्थित करत आहे तो त्या स्कोपच्या बाहेर आहे. त्या चर्चेमध्ये कुठे अध्यक्ष महोदय विदर्भ? आज विरोधी पक्षातून जो प्रस्ताव मांडलेला त्याच्यामध्ये विदर्भ गायब आहे अध्यक्ष महोदय. पूर्ण अधिवेशनामध्ये चर्चा झाली नाही अध्यक्ष महोदय. आणि जेव्हा सकाळी मी हरकत घेतलं तेव्हा या चर्चेच्या व्याप्तीच्या बाहेर जाऊन भाषण करता येणार नाही अध्यक्ष महोदय. हा माझा हरकतीचा मुद्दा आहे. बोला. असं हे विरोधी पक्षांना आता एखाद्या सदस्यांनी सन्मान्य सदस्य सांगावं तेच बोलावं अशी अपेक्षा आहे काय? हे वैधानिक विकास मंडळाचा उल्लेख त्यामध्ये आहे. अहो ऐका हो, तुम्ही बोललात मी गपचूप बसलो. ऐकलं तुमचं. विदर्भ वैधानिक विकास मंडळाचा उल्लेख आहे की नाही त्या प्रस्तावामध्ये? आहे की नाही पहा. याचा अर्थ काय होतो? अनुशेषावर बोलता येत नाही. आता तुम्ही सध्या जरा अभ्यास करून 293 बोला. वर चालू आहे. माननीय विरोधी पक्ष नाही, याच्यामध्ये उल्लेख आहे अध्यक्ष, याच्यात उल्लेख आहे. आणि त्यावेळेस आम्ही बोलायला उभे झालो. एक तर अधिवेशन तुम्ही लावत नाही, आम्ही ठणान बोलतो. मागच्या वेळेस 2 दिवस कामकाज झाले पहिल्या दिवशी. आज आम्ही सांगितलं 2 दिवस वाढवा म्हणून. सत्ताधाऱ्यांची मानसिकता नाही. होऊ द्या ना चर्चा, आम्ही कुठे तयार आहोत. पण त्यामध्ये 4 प्रस्ताव, आमचा प्रस्ताव आला कापी मारा, डुप्लिकेट करा, तोच प्रस्ताव द्या आणि त्याच्यावर चर्चा करा. मला त्याच्यामध्ये बोलायचं नाही. कृपा करून मला कंटिन्यू करा. तुम्ही बोला ना, बाकीच्या नाही बोलायला संधी आहे. मी कुठे आम्ही कोणाला थोडी अडवतो अध्यक्ष महोदय. खर तर या अध्यक्ष महोदय मला महाराष्ट्राचा विरोध वगैरे आम्हाला हे नाही, पण मेरीगट्टा प्रकल्पाच्या संदर्भात कोणाच्या काळात झाला मेरीगट्टा? आज शिरूरच्या परिसरातील खूप जमिनी पाण्याखाली येतात. तो शेतकरी रडतोय अध्यक्ष महोदय. धरणाचं पाणी सोडलं की असरअली, सोमनूर, नदीकाठावरील गावांना फार भीती वाटायला लागते अध्यक्ष महोदयाच्या खालच्या गावांना. 54 गावांना मोठा दरवर्षी फटका बसतो. तेलंगणा बॅकवॉटरमुळे तेलंगणा विधानसभा निवडणुकीची सुरू असताना मेरीगट्टा धरणाच्या 19, 20, 21 क्रमांकाच्या खांबांना तडे गेले. आता तिथे एक मोठा राष्ट्रीय सुरक्षेचा आणि प्राधिकरणाने त्यामध्ये हस्तक्षेप केला आहे अध्यक्ष महोदय. हा अहवालही पण दिलाय. फार मोठी भीती त्या ठिकाणी निर्माण झाली. या धरणाचं काम सदोष झालंय, नियोजन, गुणवत्ता आणि त्याच्यामध्ये तो विषय आहे. पण अध्यक्ष महोदय हा मेरीगट्टा धरण बांधत असताना कोणी त्याला मदत केली? त्यावेळचे सन्माननीय महामहिम यांची त्यामध्ये इच्छा होती. महाराष्ट्राचा विरोध होता. आम्ही आंदोलन केली, आमच्यावर गुन्हे दाखल झालेत, आमच्यावर केसेस केल्या गेल्या अध्यक्ष महोदय. आज महाराष्ट्र भोगतोय या मेरीगट्टामुळे. अनेक शेतकरी अजूनही इकडच्या 7-12 तेलंगणाचं नाव आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी हस्तांतर केल्यानंतर महाराष्ट्राच्या 7-12 नाव खोडलंय. काही जमिनीमध्ये काही जमिनींचा दरवर्षी बुडीत क्षेत्राखाली येत आहे, त्याला कुठलीही मदत या ठिकाणी होत नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये जवळपास सीमेलगत 500-600 हेक्टर जमीन आणि ही जमीन जी खरेदी केली गेली त्यामध्ये त्या शेतकऱ्यांना अत्यल्प मोबदला दिला गेला. त्यांना कुठलीही नोकरी नाही, त्यांना कुठलाही नोकरीसाठी प्रयत्न नाहीत अध्यक्ष महोदय. हे पूर येऊन जे दरवर्षी यांना त्रास सहन करावं लागतं. यावेळचे आमचे पालकमंत्री आताचे DCM साहेब होते, त्यांनी या 12 गावातील 300 शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवतो म्हणून सांगितलं. गोदावरी, प्राणहिता नदीखाली इतर पूर आला त्यावेळेस त्यांनाही रेगुंड्यापर्यंत जो वेढा पडतो, त्या 54 गावांना जो फटका बसतो, त्या संदर्भात त्यांना दरवर्षी मदत दिली जाईल म्हणून सांगितलं. पण मागच्या 2 वर्षापूर्वी जे पुराणी शेतकरी उद्ध्वस्त झाला अध्यक्ष महोदय, त्यांना 1 रुपयाची सुद्धा मदत झाली नाही. या बॅकवॉटरमुळे दरवर्षी उद्ध्वस्त होणाऱ्या शेतकऱ्याला राज्य सरकार मदत करत नाही. ती राज्यातील गाव आहे. शिरोंचा कुठल्या राज्यामध्ये येतो? महाराष्ट्र राज्यामध्ये येतो. पण महाराष्ट्रातील शेतकरी असूनही ज्यावेळेस ते बॅकवॉटरनी संपूर्ण शेती उद्ध्वस्त होते, गावं उद्ध्वस्त होतात, त्याला राज्याकडून महाराष्ट्राकडूनही मदत मिळत नाही आणि त्यांना तेलंगणाकडूनही मदत मिळत नाही. अशी अवस्था त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांची झाली अध्यक्ष महोदय. त्यांना दरवर्षी जर बाधित होत असतील तर मदत करण्याची भूमिका सरकारने घ्यावी अशी माझी सरकारला विनंती आहे अध्यक्ष महोदय. या ठिकाणी आपण फार मोठ्या गोष्टी केल्यात की आम्ही बघतो वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाचं आश्वासन दिलं गेलं. खरंच चांगला विषय अध्यक्ष महोदय. यामुळे आपण पश्चिम महाराष्ट्राचे कृष्णा खोरे पाणी वाटपाचं ज्या लवादाप्रमाणे पाणी अडविणे अनिवार्य होते
त्याच वेळेस आपल्याला माहित आहे की दादा ओपन म्हणजे त्यावेळेस कर्ज रोखे काढलेत आणि मार्केटमध्ये आपण 18% दरांनी कर्ज रोखे काढलेत. मग या प्रकल्पासाठी जर 1 लाख कोटी रुपये लागत असतील तर मग दादा तुम्ही भूसंपादन करण्यासाठी जे तुम्ही म्हणालात की हे पैसे उपलब्ध करून देण्याची भूमिका स्वीकारली पाहिजेत. कायच कारण असं आहे तुम्हाला की कर्जाची मर्यादा आम्ही पुन्हा 1 लाख कोटीपर्यंत कर्ज काढू शकतो. तर या विदर्भातील हा जो वैनगंगा नळगंगा जो प्रकल्प आहे अध्यक्ष महोदय, हा प्रकल्प राज्य सरकारने हाती घेईल असं आश्वासन आमच्या नागपूरकर डीसीएम साहेबांनी दिलं होतं. तर ते आता पाडतील का? जलसंपत्ती नियम अधिकरणाकडे मान्यतेसाठी प्रस्ताव सादर करण्यात आला आहे आणि विदर्भातील हा अत्यंत महत्वाचा आणि महत्वाकांक्षी प्रकल्प ठरणार आहे अध्यक्ष महोदय. या नळगंगा नदीजोड प्रकल्पाला राष्ट्रीय जलविकास प्राधिकरणाला जलसंपदा विभागाने कळवलं सुद्धा अध्यक्ष महोदय. माझा प्रश्न असा आहे या सविस्तर अहवालावर आपल्या राज्याच्या राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समिती कार्याकडून 27 फेब्रुवारीला शासनास सर्व अभ्यास करून प्रकल्प साकारण्यासाठी आवश्यक असलेल्या परवानग्या देत प्रशासकीय मान्यतेसाठी दाखल केला आहे. 3,71,277 हेक्टर असलेला हा भव्य दिव्य नदीजोड प्रकल्प अध्यक्ष महोदय एवढा मोठ्या भागाला सिंचन मिळणारा हा प्रकल्प आहे. या नदीजोड योजनेतून 1,286 दशलक्ष पाणी राखीव ठेवले जाणार आहे आणि विशेष म्हणजे या धरणातून वापरासाठी 397 घनमी पाणी अध्यक्ष महोदय घनमीटर पाणी 426.542 किलोमीटर असणार असून या नदीवर कालव्याद्वारे थेट बुलढाणा जिल्ह्यातील नळगंगापर्यंत जाणार आहे. यासाठी अध्यक्ष महोदय आपण या जोड कालवा सुद्धा यातून जाणून 41 साठवण तलाव निर्माण होणार आहेत आणि गोशीखुर्द धरण ते नळगंगा धरण 426 किलोमीटरच्या लांबीच्या कालव्यावर 7 बोगद्याची सुद्धा योजना अध्यक्ष महोदय. यासाठी लागणारा जो काही निधी आहे तो आपण 88,000च्या आसपास निधी असलेला हा सर्वात मोठा प्रकल्प असणार आहे. या प्रकल्पासाठी आपण जमीन हस्तांतरापासून जमीन भूसंपादनापासून खाजगी जमीन भूसंपादन सरकारी आहे सगळ्यासाठी जो काही खर्च लागणार तो आपण देणार का आणि हा प्रकल्प कधीपासून सुरू करणार? या प्रकल्पामध्ये 6 जिल्हे आहेत, 15 तालुक्याचा समावेश आहे आणि 26 गावे पूर्णतः बाधित होणार आहेत. म्हणून हा महत्वाकांक्षी प्रकल्पाला आपण चालना देणार आहात का किंवा केवळ 5 वर्ष मागच्या 5 वर्षामध्ये या प्रकल्पाची घोषणा झाली, चर्चा झाली, मंजुरी झाली, पण अजूनही हा प्रकल्प पुढे जात नाही. माझी आपणास सरकारला विनंती आहे या सिंचन विभागाच्या सर्वाधिक मागासलेला हा भाग जो आहे विदर्भ आणि प्राणिता खोऱ्यातील हे जे काही पाणी आहे तापी खोऱ्याच्या पूर्ण खोऱ्यापर्यंत वरती करण्याच्या उद्देशानं जी प्राधिकरणानं याला मंजुरी दिली ते आपण पुढे नेणार का हा खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय आपण या ठिकाणी खारपान पट्ट्याचा फार मोठा प्रश्न आहे. मी पश्चिम विदर्भातील जे जिल्हे आहेत हे जिल्हे सातत्यानं अवकाळी दुष्काळ परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना नेहमीच आपण नुकसानीचा सामना करावा लागतो. अमरावती आणि अकोला खरं तर हे पूर्णा नदीच्या मधातला हा जो भाग आहे अध्यक्ष महोदय 25 किलोमीटर इकडचा आणि 25 किलोमीटर पलीकडचा या दोनही भागामध्ये पाणी लेवल खूप आहे पण त्याचा वापर करता येत नाही. यासाठी 894 गावं ही खारपान पट्टा म्हणून 2021 साली उच्चाधिकार समितीनं घोषित केलेले अध्यक्ष महोदय. या तीनही जिल्ह्यात 25 किलोमीटर परिसराचे 5 लाख हेक्टर क्षेत्रामध्ये भूगर्भातील पाणी खारे आहे अध्यक्ष महोदय. म्हणून मला विनंती आहे आणि मागणी आहे या सिंचन प्रकल्प जे आपण मंजूर केली ते वेळेत पूर्ण होत नाही आहे, त्या प्रकल्पाला निधी उपलब्ध होत नाही आहे. म्हणूनच हा खारपान पट्ट्यातील आपण ही प्रकल्प पूर्ण करण्यासाठी जो निर्धामना आहे 99% काम पूर्ण झालं. पंप हाऊसची उभारणी बाकी आहे. उमा बॅरेज दुसरा सुप्रमा नंतर काम सुरू केले अंदाजे 30% काम पूर्ण झालं आहे, 70% बाकी आहे. घुंगशी प्रकल्प आहे 80% काम पूर्ण झालं आहे. निधीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे अतिरिक्त निधी लागणार आहे. कावठी पाटी आहे दुसरी सुप्रमा राज्य सरकारकडे प्रलंबित आहे. कालच आपण पाहिलंय 60,000 कोटीच्या सुप्रमाला मंजुरी दिली, यालाही आपण द्याल अशी अपेक्षा आहे. कवठा बॅरेजचं काम सुरू आहे. या योजनेत त्वरित पूर्ण केल्यास या खारपान पट्ट्यातील हा प्रश्न कायमचा सुटू शकेल. म्हणून यासाठी आपण
तातडीनं यामध्ये लक्ष घालावं आणि हा खारपान पट्ट्यातील शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी सुद्धा या निमित्तानं मी करतोय अध्यक्ष महोदय. खरं तर पोखराच्या माध्यमातून शेतकरी भागात शेततळे, तुषार सिंचन, ठिबक सिंचन इत्यादी आपण अनुदान मिळवू शकतो. मात्र शाश्वत जलस्रोत नसल्याने या खारपान पट्ट्यामध्ये सिंचनाचा फार अडचण आणि बोजवारा झालेला आहे. यासाठी आपण काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो अध्यक्ष महोदय. विशेष करून या पीक विम्यामध्ये सांगत असताना काही गावं आहेत की ज्यामध्ये खारपान पट्ट्यामधील लेंडी पिपरी नावाचा हा पिकाचा समावेश पीक विम्यामध्ये नाही अध्यक्ष महोदय. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं लाखोचं नुकसान होतं, पण हा त्यामध्ये नसल्यामुळं या पिकाला 1 लाख रुपये प्रति हेक्टर नुकसान भरपाई शासनाने द्यावी आणि बारी समाज जो आहे हा जो व्यवसाय करतो, ही लागवड करतो, त्या समाजाला न्याय द्यावा अशी आणि या पिकाचा समावेश आपण पीक विम्यामध्ये करावा अशी मागणी सुद्धा या निमित्तानं अध्यक्ष महोदय मी करतोय. मालगुजरी तलाव आणि मामा तलाव हे आम्हाला वरदान आहे. खरं तर इंग्रजाच्या काळापासून, गोंडराजाच्या काळापासून या तलावाची निर्मिती पारंपरिक पद्धतीनं विदर्भाला एक संजीवनी देणारी ठरली अध्यक्ष महोदय. कधी पूर दुष्काळ आला तरी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कधीही विदर्भाला पडलेला नाही अध्यक्ष महोदय. भौगोलिक स्थिती आणि संस्कृतीनुसार जलसंवर्धनाच्या वेगवेगळ्या ज्या पद्धती आहेत त्यामध्ये याचा एक महत्वाचा वाटा अध्यक्ष महोदय. विदर्भातील मालगुजारी तलाव तसा पाऊस कमी जास्त पडला तरी आपण या तलावाच्या भरोशावर पिण्याचं पाणी आणि आवश्यकता असलेली शेतीचं सिंचन आपण करू शकतो. पण 350 वर्षापासून गोंडराजांनी बांधलेल्या या 7000 सिंचन तलावासाठी अजूनही या समस्येवर तोडगा परमानंट निघू शकला नाही. याचं गाड काढणं, मजबूतीकरण करणं, वॉटर स्टोरेज वाढवण्यासाठी खोलीकरण करून पाळीचं मजबूतीकरण करणं अशा अनेक गोष्टी केल्या तर सिंचनामध्ये मला वाटतं की आपण 1.25 लाख हेक्टर आहे त्यातून पुन्हा 1 लाख हेक्टर पर्यंत सिंचन या तलावाच्या भरोशावर वाढवू शकू. यासाठी गांभीर्यानं या पूर्ण माजी मालगुजारी तलावांच्या संदर्भात आपण लक्ष घालणं आणि याला पुरेसा निधी उपलब्ध करून देणं. किमान या 7000 तलावासाठी 2000 कोटी रुपये जर आपण देऊ शकलो तर 55,000 हेक्टरचं सिंचन अतिरिक्त आपण करू शकू आणि 2 पिकं घेण्यासाठी शेतकऱ्याला निश्चितपणे त्यात वाव मिळेल अशी परिस्थिती निश्चित होईल. म्हणून अध्यक्ष महोदय आपण हे गाळ काढण्याचं, माती उपसण्याचं आणि पाळीचं मजबूत करण्याचं आणि त्याबरोबरच वेस्टवेअरची कामं ही सगळं कामं या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. सरकारने यामध्ये लक्ष घालावं अध्यक्ष महोदय. आपण विदर्भामधल्या वन्य प्राण्याच्या संदर्भात आपण खूप आमची 54% जंगल आणि विदर्भात मोठ्या प्रमाणात असलेलं वाईल्ड लाईफ. गडचिरोली जिल्ह्यामध्ये काल मी माहिती घेतली, एकट्या वडसा फॉरेस्ट डिव्हिजन मध्ये गेल्या 6 महिन्यामध्ये 18 लोकांचा बळी या वन्य प्राण्यांनी घेतला. हे 350 वर्षापूर्वीचा एलिफंटचा कॉरिडॉर आता मधामध्ये खंड पडला होता, पण पुन्हा तो सुरू झाल्यामुळं 25 हत्ती या ठिकाणी येतात आणि पिकाचं नासधून करतात, संपूर्ण पीक उद्ध्वस्त करतात. या सगळ्यामध्ये आपण एक सांगायचं राहिलं होतं खारपान पट्ट्याच्या संदर्भात. माननीय इकडे उपमुख्यमंत्री आहेत, आपण खारपान पट्ट्यासाठी खरं तर खारपान पट्टा विकास महामंडळाची स्थापना करून अकोला येथे त्याचं मुख्यालय केल्यास या खारपान पट्ट्यातील 5 लाख हेक्टर जमिनीचा प्रश्न कायमचा सुटू शकेल. त्याकडे आपण लक्ष घालावं अशी मागणी या निमित्तानं मी करतोय अध्यक्ष महोदय. विदर्भातील मानव वन्यजीव संघर्ष आता टोकाला पोहोचलाय. प्राण्याच्या रोजच्या दहशतीत काम करणाऱ्या मजुरांचा आता स्थलांतर होऊ लागला अध्यक्ष महोदय. पोटभर पाण्यासाठी काही प्राणी वाहनाच्या खाली येऊन आपला पडून मृत्युमुखी पडताना आपल्याला दिसत आहेत. जवळपास आतापर्यंत 42 वाघ मृत्युमुखी पडले, त्यांचाही जीव जातोय. आपण बफर क्षेत्र वेगळा केलाय, कोर वेगळा केलाय, तरी पण या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा वन्य प्राण्यांच्या आणि मानवाच्या संघर्षामध्ये प्रचंड आपल्याला शेतकऱ्यांना नुकसान सहन करावं लागतं अध्यक्ष महोदय. या हत्तीच्या उपद्रवामुळे पूर्ण शेतकरी आता मेडकुटीला आलाय अध्यक्ष महोदय. हे सगळं बघताना आपण कोणताच आता शेतकऱ्याकडे पर्याय राहिला नाही. त्या हत्तीला पळून लावणं, त्यासाठी उपाययोजना करणं हा एक महत्वाचा विषय त्या ठिकाणी आहे. या वन्य प्राण्यामध्ये अध्यक्ष महोदय चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यामध्ये वाईल्ड बोअर, ज्याला रानडुक्कर म्हणतो आम्ही, त्याचा प्रचंड प्रादुर्भाव. खातो कमी आणि नुकसान जास्त करतो.
मदांच्या काळामध्ये आम्ही रानडुक्कर मारण्यासाठी परवानगी दिली होती. त्यामध्ये अटी एवढ्या घातल्या की तो रानडुक्कर मारू शकत नाही. बरं, याचं वर्षातून 12 पिल्लं होतात, सुपीक जमीन आहे, प्रचंड या रानडुकराचं पीक होतं. यांना मारण्याची परवानगी आपण द्यावी. हा रानडुक्कर जर मारू शकला नाही तर या शेतीचं प्रचंड नुकसान होईल किंवा त्यासाठी सोलर फिनिशिंगची आवश्यकता आहे. मग त्याला मोठा निधी आपण उपलब्ध करून द्यावा, म्हणजे शेतकऱ्याचं त्या ठिकाणी पिकाचं संरक्षण होईल आणि त्यांच्या शेतकऱ्याचंही संरक्षण होईल, अशी अपेक्षा या ठिकाणी अध्यक्ष महोदय मी आपल्याकडे करतो आहे. अधूनमधून वन विभागाकडून तशा सूचना दिल्या जातात, पण त्यामध्ये तो मारायची परवानगी आहे, पण अटी अशा आहेत की त्यांनी मारायचं कुठे, तर तो शेतात आल्यावर मारायचा. आता शेतात आल्यावर मारताना तो रानडुक्कर मारल्यानंतर तो 2 किलोमीटर एखादा काही कशाने मारलं तर तो इतका सुसाट पळून जातो की त्या ठिकाणी त्याच्यावर मग शेतकऱ्यावरच कारवाई करायची पाळी येते अध्यक्ष महोदय. आणि अत्यंत कमी त्या शेतकऱ्यांना मोबदला निश्चितपणे तर कमी मोबदला दिला जातो अध्यक्ष महोदय. मी आपल्याकडे या सगळ्यामध्ये जे नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या अहवालानुसार 2022 मध्ये वन्यप्राण्यांच्या हल्ल्यामुळे मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या 2021च्या तुलनेत अध्यक्ष महोदय 19% वाढ झाली आहे. या हल्ल्यामध्ये तर मोठ्या प्रमाणात मृत्यू होतात देशभरात, पण आपल्याही राज्यामध्ये 19%ची वाढ होणं हे अत्यंत नुकसानदायक आहे असं माझं मत आहे अध्यक्ष महोदय. चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्याच्या निर्मिती झाली आणि आपण पाहिलंय की आमचा दोनही जिल्हे 75% अधिक भाग हा जंगलाने वेढलेला आहे. आणि म्हणूनच या सगळ्या परिस्थितीमध्ये 80व्या दशकात नक्षलवाद्यांनी पाय रोवलं. आजही झड तेथील आदिवासी आमचा सोसतोय. गेल्या आपल्याला माहित असेल गेल्या 4 महिन्यामध्ये या ठिकाणी पोलीस आपला नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात जवळपास 7 लोकांना आपला जीव गमवावा लागला. त्यांना या नक्षलवाद्यांनी बंदुकीच्या गोळीनं ठार केलं आणि त्यांना कुठेही अध्यक्ष महोदय मोबदला मिळत नाही अध्यक्ष महोदय. चंद्रपूर जिल्ह्यातील प्रदूषणाच्या संदर्भात अधिक बोलण्याची आवश्यकता नाही. संपूर्ण चंद्रपूर म्हणजे आपण पॉवर आणि या ठिकाणी चंद्रपूरमध्ये असलेली वीज निर्मिती केंद्र यात अनेक वेळा तक्रारी करूनही आपण यावर कारवाई केली नाही. त्यामुळे त्या शहरातील लोकांचं जीवन फार जगणं कठीण झालं आहे. अनेक रोगांना सामोरं जावं लागते अध्यक्ष महोदय. खरं तर सार्वजनिक त्या ठिकाणी आपण लक्ष घालावं. खरं सार्वजनिक आरोग्य हा एक महत्वाचा विषय राज्यापुढे येऊन बसलाय. भ्रष्टाचाराने हा विभाग पूर्ण अखंड बुडालेला अध्यक्ष महोदय. इकडे प्राण वाचवणाऱ्या लोकांचा जीव वाचवणाऱ्या डॉक्टरांच्याकडून मोठ्या प्रमाणात बदल्यांसाठी पैसे वसूल केले जातात. एक स्वतंत्र आरोग्य विभागाने यंत्रणा उभी केली आहे. एक स्पेशल OSD केवळ बदल्यासाठी ठेवलाय. तू बदल्यांचा पैसा गोळा करायचा. अशा पद्धतीने एक उदाहरण सांगतो अध्यक्ष महोदय. नागपूरच्या उपसंचालकाची बदली आरोग्य विभागाने श्री सौ हजारे यांची बदली त्या ठिकाणी केली. दुसऱ्याच दिवशी त्यांची बदली रद्द केली. आज बदली झाली, उद्या ऑर्डर काढली, बदली रद्द झाली आणि बदली रद्द करून दुसऱ्याची नियुक्ती करताना त्या संदर्भातली सर्व माहिती आहे. 65 लाख रुपये मोजलेत. झालेली बदली रद्द केली गेली अध्यक्ष महोदय. 65 लाख. काय चाललं अध्यक्ष महोदय? या बदल्यांसाठी या नियमबाह्य बदल्यांचा उद्योग इतका मोठा बनला या ठिकाणी अध्यक्ष महोदय, म्हणजे आपण कल्पना करू शकत नाही. महाराष्ट्रातील एकूण 1200 वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या अध्यक्ष महोदय. हे समावेशन करण्यासाठी 4 लाख असे एकाकडून मोजले गेले. 50 कोटी रुपये केवळ आणि केवळ एक खास OSD नेमून 50 कोटी रुपये वसूल केले बदल्यामध्ये. 1200 बदल्या आहेत, अनेक बदल्या नियमबाह्य. त्यांचा कालावधी पूर्ण झाला नाही. 6 महिन्यात बदली, वर्षभरात बदली आणि तो बदलीत पात्र नाही तरीही बदली. हे सगळे या ठिकाणी अध्यक्ष महोदय आहे. या संदर्भातले पुरावे मेसेज मी आपल्याकडे पाठवतो. त्या मेसेज आहेत, पुरावे आहेत, हे सर्व आमच्याकडे अध्यक्ष महोदय. हे अत्यंत गंभीर बाब आहे की ज्या ठिकाणी
अशा प्रकारे आरोग्य यंत्रणेचा बट्ट्याबोळ केला जातो. ही आरोग्य यंत्रणा लोकांचा जीव वाचवण्यासाठी आहे की सरकारला हे आरोग्य यंत्रणेतून पैसे ओरबडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून याला वाऱ्यावर सोडण्यासाठी आहे? याचं उत्तर मिळालं पाहिजे अध्यक्ष महोदय. महात्मा ज्योतिराव फुले ही योजना सुरू करण्यासाठी खासगी रुग्णालयाकडून प्रत्येक हॉस्पिटलकडून मंजुरी देण्यासाठी 25 ते 30 लाख रुपये घेतले जातात. रेट ठरले आहेत. आरोग्य खाते जनतेसाठी महत्वाचं म्हणतो अध्यक्ष महोदय. खात्याची 2ही संचालक पद रिक्त ठेवले आणि त्याचा लिलाव पद्धतीनं सौदा करण्याचं काम सुरू आहे. पण अद्याप भाव ठरत नाही. भाव ठरेल त्यावेळेस हे नियुक्त करू. भाव ठरवायसाठी स्पर्धा चालली आहे. कोण किती देतो, कोण कितना माल लगाता है, कितना माल देता है, असं या ठिकाणी चाललंय. 2ही पद महत्वाची पद ही पद रिक्त ठेवले अध्यक्ष महोदय. भ्रष्टाचार व सावळा गोंधळ त्यामुळं हे संपूर्ण खातं आता पुरेसा बदनाम झाला अध्यक्ष महोदय. 34 पैकी 12 कनिष्ठ अभियंत्याच्या आपल्या अधिकाऱ्यांच्या बदल्या हे अधिकाऱ्यांना बेकायदेशीर सिव्हिल सर्जन पदी नियुक्ती केली. 34 पैकी 12 कनिष्ठ आहेत. ते त्या पदासाठी नाहीत, योग्य नाहीत, पात्र नाहीत. आर्थिक व्यवहार झाला आणि त्यांना कनिष्ठांना त्या ठिकाणी नेमणूक केली गेली अध्यक्ष महोदय. वाशिम व बुलढाण्याचे जिल्ह्यात CS कॅडरचा नसलेल्या दोघांना सिव्हिल सर्जन म्हणून नियुक्ती दिली. वा रे वा. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे 14 उपसंचालकाची निवड झाली अध्यक्ष महोदय. पण त्यांच्याकडे नियुक्तीसाठी 50 लाखाची मागणी केली 14 लोकांना आणि त्यानं झाल्यामुळं त्या 14 नाही साईट पोस्टिंग दिली डायरेक्ट MPSC द्वारे. आणि हे सगळं राजरोसपणे या राज्यामध्ये सुरू आहे अध्यक्ष महोदय. छत्रपती संभाजीनगर अकोला येथील पद रिक्त ठेवलीत. त्यामध्ये MPSCचे उपसंचालक असतानाही ती पद रिक्त ठेवली अध्यक्ष महोदय. महत्वाची कार्यकारी पद रिक्त. आणि या पोरांना नवीन पास झालेल्या 14 उपसंचालकाची MPSC पास झालेल्या पोरांना साईटची पोस्ट दिली पद रिक्त ठेवून. कारण ते 50 लाख देऊ शकले नाही. नवीन पोरं नवीन नियुक्ती कुठून देणार? त्यामुळे त्यांची पद रिक्त ठेवली अध्यक्ष महोदय. आणि विशेष सांगतो प्रताप सिंह सारणीकर हे जिल्हा आरोग्य अधिकारी या यादीमध्ये 111व्या क्रमांकावर आहे. उपसंचालक यादी त्यांचे नाव नाही तरी त्यांना 2 टप्पे ओलांडून सहसंचालक पदावर नियुक्ती केली. हे महाराष्ट्राचा वेगवेगळा इतिहास आहे. आरोग्य विभाग हे वेगळा इतिहास आहे अध्यक्ष महोदय. 111 नंबरवर नाव होतं. 2 टप्पे प्रमोशन देऊन नियमबाह्य या पद्धतीने काम केलंय. स्पेशल ही नेमणूक त्या ठिकाणी करण्यासाठी काम झालं अध्यक्ष महोदय. खरं तर आरोग्यातील भ्रष्टाचार आता अत्यंत थराला गेलाय. जळगाव प्रकरणाकडे पाहता येईल अध्यक्ष महोदय. 2020च्या कोविड खरेदीत अनियमितता आहे म्हणून डॉक्टर नागोराव चव्हाण जिल्हा शल्य चिकित्सक जळगाव यांना निलंबित केलं अनियमितता आहे म्हणून. परंतु त्याच खरेदी व्यवहारातील बघा अनियमितता आहे म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली आणि निलंबित केलं. आणि त्याच खरेदी व्यवहारातील 18 कोटी रुपये संबंधित ठेकेदार कंपनीज वितरित करण्याकडून या खात्याच्या मंत्र्याकडून दबाव आणून 3 वर्षानंतर 8 कोटी कात्रजच्या ठिकाणी पोहोचवलेत आणि ते बिल काढून दिलं अध्यक्ष महोदय 18 कोटी. मग काय भ्रष्टाचार राहिला? एकीकडे भ्रष्टाचार आपला त्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला म्हणायचा, अधिकाऱ्याला निलंबित करायचा आणि दुसरीकडे मात्र ते पैसे घेऊन ते बिल त्या काळात काढून द्यायचं. म्हणजे भ्रष्टाचार राहिला का? हा भ्रष्टाचार कोणी केला? अधिकाऱ्यांनी केला, संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी केला. याचं उत्तरही मिळालं पाहिजे. अशा मंत्र्यांना 1 मिनिट सुद्धा त्या पदावर ठेवण्याची आवश्यकता नाही, काढून टाकलं पाहिजेत. हे आरोग्य खातं लोकांच्या जीवनाशी खेळायला लागलाय. अनेक पद रिक्त आहेत, अनेक पदावर पद रिक्त अध्यक्ष महोदय. गेल्या 15 वर्षापासून राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी आरोग्य सेविका, सहाय्यक आरोग्य तंत्रज्ञ, औषध निर्माण अधिकारी, वैद्यकीय अधिकारी हे जवळपास अशा तुटपुंज याच्यामध्ये काम करतायत. कोविडच्या 19च्या काळामध्ये त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता काम केलं. पण त्यांना मात्र डावलून कंत्राटी पद्धतीनं नवीन भरण्याचं काम पुन्हा सुरू झालं अध्यक्ष महोदय. 20 मार्च 2023 सुरू झालेल्या बैठकीत आरोग्य विभागातील सर्व कंत्राटी कर्मचाऱ्याचं NUHM आणि NHM कंत्राटी कर्मचाऱ्यांचे समायोजन करून या सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांची वेतनवाढ करण्यात येईल असं आश्वासन आरोग्य मंत्र्यांनी दिलं होतं. अद्यापही मार्च पासून डिसेंबर पर्यंत
ही कारवाई झाली नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या खरं म्हणजे रिक्त पदावर या सर्वांना शैक्षणिक अर्हतेप्रमाणे समायोजित करण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेण्याची आवश्यकता आहे, पण ते होताना दिसत नाही अध्यक्ष महोदय. अर्थसंकल्पीय अधिवेशन 2023 मध्ये आहे, मध्ये आश्वासन देऊनही अद्याप त्याची पूर्तता झाली नाही. हे अत्यंत खेदाने म्हणावं लागतं अध्यक्ष महोदय. खरं तर मी आपल्या लक्षात आणून देतो अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष या ठिकाणी कन्क्लूड करा. या ठिकाणी आपल्या अध्यक्ष महोदय हा अत्यंत गंभीर विषय आहे, म्हणून मी आपल्या लक्षात आणून दिला आहे. आरोग्याशी संबंधित आहे, शेवटचा आहे. मलाही माहित आहे वेळेचं बंधन आहे, मी पण कारण पुन्हा अंतिम आठवड्यावर आम्ही आहोत बोलायला, त्यासाठी वेळ आपण देणार आहात. अध्यक्ष महोदय 2-3 प्रकरण मी फक्त उदाहरण दाखल दिले. मी सांगितलं मुंबई महानगरपालिकेमध्ये काय चाललंय, बीएमसी खुलेआम लूट चालली आहे अध्यक्ष महोदय. तिकडे निवडणूक नाही, प्रशासकाच्या भरोशावर चाललाय, कुठून तरी आदेश येतो, त्या ठिकाणी भ्रष्टाचाराचा आता इतकं भयानक अड्डा झालाय, त्याला आपण अड्डाच म्हणू अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली अध्यक्ष महोदय. हा मुंबई कॉर्पोरेशन म्हणजे तुम्हाला एक उदाहरण देतो अध्यक्ष महोदय. मुंबई महापालिकेमध्ये आता लोकप्रतिनिधी नाही आहे. प्रशासकाच्या काळामध्ये शासनाच्या आदेशावरून 6080 कोटीचा रस्ता काँक्रिटीकरणाचं काम हाती घेण्यात आलं होतं अध्यक्ष महोदय. मेसर्स रोडवेज सोल्युशन 6080 कोटी रुपये. मेसर्स रोडवेज सोल्युशन, इगल इन्फ्रा, एनसीसी इन्फ्रा, मेगा इंजिनिअरिंग, दिनेश चंद्र आर अग्रवाल, इन्फ्राकॉन या 5 कंत्राटदारांना हे काम विभागून दिलं अध्यक्ष महोदय. रोडवेज सोल्युशन कंपनीला 18 जानेवारी 2023 ला 212 रस्त्याच्या कामाची वर्क ऑर्डर दिली. हे म्हणजे मे 2023 पर्यंत या कंत्राटदारांनी फक्त 7 रस्त्याची कामं सुरू केली. त्यातले एकही काम पूर्ण झालं नाही. 1 वर्ष कंत्राटदारांनी कामच केलं नाही. निविदेतील अटीची आणि शर्तीची पूर्तता या कंपनीने केली नव्हती. टीका सुरू झाली. मी स्वतः मुख्यमंत्री, आयुक्त, महानगरपालिकेच्या आयुक्तांना, अतिरिक्त आयुक्तांना हे पत्र पाठवलं की महापालिकेच्या आयुक्तांना आणि अतिरिक्त आयुक्तांना, आणि मी स्वतः बोललो, तर या कंत्राटदारांना कुठलीच कारवाई झाली अध्यक्ष महोदय. याचा पुढचा विषय, या कंपनीला 1233 कोटीची कामं ज्या कंपनीला देण्यात आली, त्या कंपनीला महानगरपालिकेने 54 कोटी रुपयाचा दंड आकारला. नोव्हेंबर 2023 ला कंत्राट रद्द केलं. आणि अध्यक्ष महोदय त्याचा पुढचा विषय की 2023 कोटी रुपयाची कामं 1 वर्ष पुढे गेल्याने जनतेला जो त्रास व्हायचा झालाच, पण आता नव्याने निविदा मागवाव्या लागतील, सर्व प्रक्रिया पार पाडावी लागेल. म्हणून आता या 1233 कोटी रुपयाची कामाची किंमत आता 1500-1600 कोटी रुपयावर जाणार आहे. आणि महापालिकेला अध्यक्ष महोदय 300 ते 400 कोटी रुपयाचा चुना लागणार आहे. या कंत्राटदारावर कंत्राटदार न्यायालयात गेला, न्यायालयाने स्थगिती दिली, दुसरी निविदाही काढली नाही, आणि म्हणजेच महापालिकेने आर्थिक नुकसान करून पुन्हा तेच काम त्याच माणसाला दिलं. अध्यक्ष महोदय, कंत्राटदारावर फौजदारी गुन्हा दाखल केला नाही, इतके दिवस जर काम केलं नाही, त्याला ब्लॅकलिस्ट का केलं नाही, सवलत का दिली, आणि आज त्याच्यावरचा खर्च जो वाढलाय 1200 कोटी म्हणून 1600 कोटी, याला जबाबदार कोण? आणि माझी मागणी आहे या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी आणि कंत्राटदारावर त्या ठिकाणी गुन्हा दाखल व्हावा, संबंधितावर गुन्हा दाखल व्हावा. अध्यक्ष महोदय, मालाड मजबल प्रक्रिया केंद्रातील अन्विता मुंबई महापालिकेतर्फे मालवणी गाव मालाड पश्चिम येथे 35 हेक्टर जागेवर मजमल प्रक्रिया केंद्राचे काम सुरू करण्यात आले. अध्यक्ष महोदय, हे काम एनसीसी लिमिटेड यांना देण्यात आले. सदर प्रकल्पाची किंमत 4,523 कोटी होती. अध्यक्ष महोदय, त्यांना 2022 ला काम देण्यात आले. काम सुरू होण्यापूर्वी 90 कोटी रुपयाचा मोबिलायझेशन ऍडव्हान्स दिला आणि त्या कंपनीला, आणि मार्च 2023 मध्ये तो ऍडव्हान्स देऊन टाकला. मुंबईतील इतर कोणत्याही प्रकल्पाच्या बाबतीत अशा प्रकारचा मोबिलायझेशन ऍडव्हान्स दिलेला नसताना याच कंपनीला का दिला, तर याचंही उत्तर निश्चितपणे मिळेल अशी अपेक्षा. अध्यक्ष महोदय, सदर प्रकल्पामध्ये स्टाफ कन्सल्टंट यांना प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट म्हणून 35 कोटी रुपये फी देण्यात आली. सदर कंत्राटातील मुख्य अभियंता, उपमुख्य अभियंता, कार्यकारी अभियंता, या दुय्यम अभियंता या जाणीवपूर्वक या निविदा प्रक्रिया आणि प्रकल्पाची संपूर्ण माहिती देत नाहीत. पत्र पाठवून आम्ही माहिती द्या म्हणून विचारतो, त्याचं उत्तर सुद्धा अध्यक्ष महोदय मिळत नाही. तुम्हाला शेवटचा आहे, मी भ्रष्टाचारावर बोलायला लागलो, आपण मला थांबवायला लागला.
आमची विनंती आहे, येऊ द्या. तुम्हीच मला चिठ्ठी पाठवली. हा बस. समूह विकास योजनेतील भ्रष्टाचार महानगरपालिकेचा मुंबई महापालिका क्षेत्रात 33 च्या माध्यमातून 33 समूह प्रकल्प विकास प्रकल्प सुरू झाले अध्यक्ष महोदय. या प्रकल्पाला इतर पुनर्विकास प्रकल्पाच्या तुलनेत का सवलती विशेष दिल्या याचंही उत्तर आता आलं पाहिजे अध्यक्ष महोदय. म्हणून मी या संदर्भात आपल्याला विनंती करतोय, हे पुनर्वसन घटकाच्या टक्केवारीच्या आधारावर विक्रीसाठी प्रोत्साहनपर FSI मंजूर केला जातो अध्यक्ष महोदय. आणि तो पुनर्वसन घटक प्रणामित करताना पारदर्शक आणि जबाबदारी अधिकाऱ्यावर किंवा नोंदणीकृत वास्तुविषयावर निश्चित केली जाते अध्यक्ष महोदय. परंतु इथे मात्र समूह विकास योजना 33/9 ला 50% प्रीमियम लाभ देण्यात आला आहे आणि या योजनेपुढे खुल्या जागेची कमतरता आणि स्टेअर केस स्लिप सारखे प्रश्न आहेत. तरी पण त्याला या योजनेमध्ये प्रीमियम आधीच नियमित पुनर्विकास योजनामध्ये 100% पेक्षा 10% भरले तरी विकसित केले जातात. अशी परिस्थिती असताना केवळ समूह विकास योजना 33/9 योजनेसाठी लाल गालीच्या का अंतरला आहे याचं उत्तरही निश्चितपणे मिळेल अशी अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय. दोस्ती रियालिटी हे सगळी आहेत त्याच्यामध्ये. या प्रकल्पातील अनियमिततेची मी विस्तृत वाचत नाही, सर्व पुरावे आहेत, मी सगळे पाठवणार आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात 5,000 कोटीच्या प्रकल्पामध्ये गैरप्रकार झाला अध्यक्ष महोदय. म्हणून हे सर्व विषयाची चर्चा या ठिकाणी करत असताना विदर्भातील प्रश्न सुटावेत, शेतकऱ्यांचे बळीराजाचे प्रश्न सुटावेत. 1803 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्याला न्याय मिळावा. उद्योग आज समूह या म्यानमधील उद्योग बाहेर गेलेत. हैदराबादला एक उद्योग पळून नेला, रोजगारचा सत्यानाश केला, या ठिकाणी रोजगार बुडवला. विदर्भाच्या विकासाकडे लक्ष नाही, विदर्भाच्या सिंचनाकडे निधी नाही, विदर्भाच्या रस्त्याचा बॅकलॉग आहे, खारपान पट्ट्याचा विषय आहे. हा सगळा विषय घेऊन उत्तर मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी मांडलेल्या प्रश्नाला न्याय मिळेल ही इच्छा व्यक्त करून आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करून थांबतो अध्यक्ष महोदय. धन्यवाद. चला, लक्षवेधी क्रमांक 22 ज्ञानराज चौगुले. लक्षवेधी क्रमांक 22. अरे काय राहिलं होतं मागचं चर्चेचं, आता तुम्हाला बोलायचं ना पुढे. नाही नवीन आहे ना पुढे. मला ही दे ना. सन्माननीय अध्यक्ष महाराज छापल्या वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी या लक्ष्मीच्या माध्यमातून भूकंपानंतर असलेल्या गावांची तिथली परिस्थिती सांगितली होती. त्या अनुषंगाने उत्तरही प्राप्त झालंय. मी त्या उत्तराच्या अनुषंगाने विचारू इच्छितो मंत्री महोदयांना, खास करून भूकंपानंतर असलेल्या अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था झाली आहे त्या संदर्भातली बैठक ही झाली होती, पण त्या पुढील कारवाई काही झाली नाही. त्या संदर्भात उचित कारवाई कधी होणार असा टाइमबोर्ड प्रोग्राम आपण सांगावा. त्याचबरोबर या भूकंपाच्या 3 भाग करण्यात अबक्क करून किल्लारी येथील या लक्षवेधी बोलायचं प्रश्न विचारा. हा, भूकंपातील पुनर्वसन क वर्गावरच्या गावात नागरिक सुद्धा अनुदान नाहीत. एका पुनर्वसन झाल्यानंतर या संदर्भात आपण भूकंपग्रस्त मी आणि अभिमन्यू पवार असे 2 आमदार आहोत. त्याच्या बऱ्याचशा मागण्यात या संदर्भात आपण आपल्या दालनात बैठक लावणार का? माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय आमदार चौगुले साहेब आणि आमदार अभिमन्यू पवार साहेब यांच्या बरोबर 1 महिन्याच्या आत या विषयावरती माझ्या दालनात बैठक आयोजित केली जाईल. चला. नाही अध्यक्ष महोदय, बाबा त्यांना दिलं नंतर. तुम्ही लक्षवेधी बोलता त्यांना दिलं. बरं, तुम्हाला लक्षवेधी बोलायचं? लक्षवेधीवर बोलायचं अध्यक्ष आम्हाला. बाबांना बोलू द्या मग तुम्हाला. आमदार साहेब ज्ञानराज चौगुले आणि अभिमन्यू पवार यांनी अत्यंत महत्वाची लक्षवेधी सूचना या ठिकाणी मांडलेली आहे. त्यामध्ये लातूरमध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये जो काही भूकंप झाला आणि त्या भूकंपाच्या पुनर्वसनाबद्दलचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये एकच मला या ठिकाणी मुद्दा उपस्थित करायचा आहे की आपण
या सूचनेमध्ये ज्याप्रमाणे कोयना भूकंप पुनर्वसन समिती आहे, कोयना परिसरामध्ये जो 1967 मध्ये जो प्रचंड भूकंप झाला होता, त्यानंतर शासनानं भूकंपग्रस्त गावांच्या करता एक समिती नेमली होती आणि या लक्षवेधीमध्ये सन्माननीय आमदार महोदयांनी औसा, उमरगा, लोहार आणि निलंगा या 4 तालुक्याकरता पुनर्वसनाचा प्रश्न महत्वाचा आहे, तो झाला पाहिजे. पण कोयना भूकंप पुनर्वसन समितीमध्ये या 4 तालुक्यांचा समावेश करावा अशी मागणी केलेली आहे. आणि मला मंत्री महोदयांना विचारायचं की मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे की याचा आम्ही सकारात्मक विचार करू आणि कोयना भूकंप पुनर्वसन समितीमध्ये जी पाटण, कराड, वाई, चिपळूण मधले काही तालुके आहेत, या तालुक्यांच्या करता कोयनेच्या भूकंपाच्या ग्रस्त गावांच्या करता जी समिती आहे त्या समितीमध्ये हे तालुके आपण कसे करणार. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की लातूर, धाराशिवच्या 4 तालुक्यांच्या करता अशी व्यवस्था केली पाहिजे, काही दुमत नाही. पण या समितीमध्ये कुठे घेत आहे, त्याकरता वेगळी समिती करा ना, वेगळी समिती करा, त्यांना भरपूर पैसे द्या, त्यांचं संपूर्ण पुनर्वसन करा. पण जी कोयना भूकंप पुनर्वसन समिती आहे त्यामध्ये कृपा करून याचा समावेश करू नका. आपण उत्तर दिलंय की आता मी सकारात्मक विचार करू, असं करू नका. सकारात्मक विचार करा का वेगळ्या लातूर, धाराशिव करता पुनर्वसनाकरता वेगळ्या समितीचा विचार करा. कोयना भूकंप सारखीच ती समिती असावी, आणखी पैसे द्या त्यांना, आमची काही हरकत नाही. पण यामध्ये कृपया आपण समावेश करू नये, याबद्दल आपण सकारात्मक विचार कराल का. माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय माजी मुख्यमंत्री आणि सदस्य माननीय पृथ्वीराज बाबांनी जी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे ते बरोबर आहे. कोयना भूकंप पुनर्वसन समिती हा एक न्यास आहे. हा चॅरिटी कमिशनरकडे रजिस्टर केलेला हा ट्रस्ट आहे, ही काही शासनाची समिती नाही. आणि थोडंसं याची पूर्व पार्श्वभूमी सांगणं या ठिकाणी आवश्यक आहे. याच्यासाठीच की 67ला जो कोयनेला भूकंप झाला त्यावेळी जी मदत आली बाहेरून, आपल्या राज्यातनं मिळाली, देशातनं मिळाली, अगदी परदेशातनं सुद्धा कोयनेच्या भूकंपग्रस्तांसाठी मदत मिळाली. ती वाटून झाल्यानंतर जे पैसे शिल्लक राहिले त्यावेळी, कारण मला एवढं माहिती असायचं कारण तो माझ्या तालुक्यातला विषय, स्वर्गीय माझे आजोबा लोकनेते बाळासाहेब देसाई साहेब त्यावेळी मंत्री होते आणि त्यांनी मग हा ट्रस्ट तयार केला त्या राहिलेल्या पैशातला, की हे पैसे सरकारकडे जमा न होता त्या कोयना भूकंपातल्या भूकंप बाधित जे 6 तालुके आहेत त्यांच्यासाठी हा पैसा शिल्लक असावा कधी लागला तर, म्हणून तो एक ट्रस्ट केला. त्याच्याकडे असणारा निधी हा फिक्स्ड डिपॉझिट मध्ये ठेवला आणि वर्षाला जे त्या फिक्स्ड डिपॉझिटवरचं व्याज यायचं त्या व्याजातनं मग किरकोळ भूकंप बाधित वस्त्यांची, गावांची दुरुस्तीची कामं, काही नवीन कामं त्या ठिकाणी घेतली गेली, ही त्याची रचना आहे. त्यामुळं माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब म्हणतात ते रास्त की चॅरिटी कमिशनरकडे रजिस्टर झालेली जे टर्म्स ऑफ रेफरन्सेस आहेत त्याच्यामध्ये आता बदल करता येणार नाही आपल्याला, कारण तो स्पेसिफिकली 67ला कोयनेच्या भूकंपामुळे बाधित झालेल्या तालुक्यांसाठी केलेला तो ट्रस्ट आहे. सकारात्मक एवढ्यासाठी म्हटलंय उत्तरामध्ये की याही तालुक्यांच्यासाठी अशा पद्धतीने एखादा ट्रस्ट स्थापन करायचा झाला तर तसा स्वतंत्र प्रस्ताव मदत एक मिनिट ऐकून घ्या बसा आपण बसा. अशा पद्धतीनं जर त्याच धर्तीवरती त्या तालुक्यांचं जसं 67ला नुकसान झालं तसं किल्लारीच्या भूकंपामध्ये त्या भागांचं नुकसान झालं तर याच धर्तीवरती स्वतंत्र अशा पद्धतीचा न्यास तयार करण्यासाठी विभाग सकारात्मक विचार करेल, याच्यासाठी ते उत्तर दिलेलं आहे. याच्यामध्ये जे चॅरिटी कमिशनरकडे नोंदताना जे टर्म्स ऑफ कंडिशन्स दिलेले आहेत किंवा टर्म्स ऑफ रेफरन्स दिलेले आहेत त्याच्यामध्ये बदल करण्याचा अधिकार आपल्याला नाही, त्यामुळे तसा बदल प्रस्तावित नाही. या तालुक्यांसाठी स्वतंत्र ट्रस्ट स्थापन करण्याचा सकारात्मक विचार सरकार करेल. अभिमन्यू पवार, माझी लक्षवेधी द्या ना अध्यक्ष महोदय. उत्तरामध्ये मूळ उत्तरामध्ये असं लिहिलेलं आहे की कोयना, बघा मी कोयना भूकंप पुनर्वसन समिती म्हटलेलं आहे, समिती नाही ती ट्रस्ट आहे आणि स्थापन करण्यात आली आहे. सदर समितीचे कार्यक्षेत्रात म्हणजे कुठल्या कोयना भूकंप पुनर्वसनच्या कार्यक्षेत्रात लातूर व धाराशिव जिल्ह्यातील भूकंपग्रस्त तालुक्यांचा
समावेश करण्याचा निर्णय घेण्याच्या अनुषंगाने प्रस्ताव सादर करण्यात येईल. ते हे उत्तर आपण दुरुस्त करावं. आपण म्हटलं ते बरोबर आहे की नवीन ट्रस्ट केलं तर आमची काही हरकत नाही. सन्माननीय अध्यक्ष महोदय, जे मी उत्तर आता दिलेलं आहे ते सुधारित उत्तर ग्राह्य धरावं. चला अभिमन्यू पवार त्यांची लक्षवेधी आहे, त्यांना बोलू द्या ना. अरे पण आता त्यांचं मी लक्षवेधी नाव मांडली आहे त्यांनी. बाळासाहेब, माझं नाव आहे याच्यामध्ये, लक्षवेधी माझी त्यांनी लक्षवेधी बोला, आहे. बोला बोला. अध्यक्ष महोदय बघा किती स्वार्थीपणा साताऱ्याच्या लोकांचा. देऊ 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 अध्यक्ष तुम्हालाही महोदय, संधी देऊ. बघा अभिमन्यू पवार अध्यक्ष महोदय शेवटी चेंज रिपोर्ट करता येतो. भूकंप झालेला आहे आमच्याकडे, आम्ही काय पाकिस्तानमध्ये राहत नाहीये, महाराष्ट्रात राहतो आम्ही सुद्धा. साताऱ्याला एक वेगळा नाही, आम्हाला एक वेगळा नाही, असं कशासाठी? जर सातारा भूकंपाची समिती असेल, जे काय ट्रस्ट असेल, तर चॅरिटी ट्रस्टकडे आपण चेंज रिपोर्ट दाखल करू शकतो शासन म्हणून, आणि आम्हाला त्यात इन्क्लूड करा. आम्हाला आमचा भूकंप होऊन 30 वर्ष झाले अध्यक्ष महोदय. पूर्ण पडर झालेले अनेक गावचे कबालाचे विषय राहिलेले पेंडिंग आहेत, अनेक ठिकाणी अडचणी झाल्या आहेत. आता तुम्ही GR आता हा GR मान्य विलासरावजींनी आमच्यासाठी काढला. तुम्ही आता आले का नाही तुम्ही याच्यामध्ये? कसं काय तुम्ही याच्यामध्ये आले आता ह्या GR मध्ये? हा GR आमच्या लोकांवर अन्याय करणारा GR आहे लातूर धाराशिवच्या. तुम्ही प्रश्न मांडा त्यात. अरे प्रश्न मांडतो ना अध्यक्ष महोदय. प्रश्न मांडा ना. हा जो GR आहे, या GR मध्ये स्पेसिफिक लिहिलेलं आहे की हा GR बघा, उपरोक्त संदर्भीय शासन निर्णय 1 अन्वये शासन सेवेत नियुक्तीसाठी भूकंपग्रस्ताच्या आरक्षित जागासाठी भूकंपग्रस्त हे इतर पात्र अटीसोबत लातूर व उस्मानाबाद जिल्हा त्यावेळेसचा आता धाराशिव बाधित असण्याची नमूद, म्हणजे खास आमच्यासाठी GR काढला. आणि यांनी मात्र आता हा GR दुरुस्ती केली आणि पॅटर्न बाकीचे साताऱ्याचे लोक घातले याच्यामध्ये. आता आमच्या लोकांना अन्याय होणार नाही का? हा ह्यांना वेगळा GR काढा, ह्याला प्रकल्पग्रस्त म्हणा, ह्याला वेगळं आरक्षण द्या. आमच्या याच्यामध्ये कसं राहायचं लोकांनी? जर साताऱ्याला एवढा पुळका आम्हाला तिथं नको आहे, तर हा GR आमच्यासाठी ठेवा. इथून बदलणे का तुम्ही लोक? द्या द्या उत्तर. मंत्री महोदय उत्तर देतो. झालं मंत्री महोदय. माननीय सन्मान्य सदस्य अभिमन्यू पवार साहेब, मी जरी सातारा जिल्ह्यातला असलो तरी मी राज्याचा मंत्री म्हणून या विभागात या लक्षवेधीला उत्तर देतोय. साहेब आपण कृपा करून गैरसमज करू नका की मी ज्या जिल्ह्यातनं आलो, ज्या भागातनं आलो, त्या हे बघा, मंत्री म्हणून शपथ घेताना सगळं राज्य डोळ्यासमोर ठेवून सगळ्यांना समान न्याय देण्याच्या दृष्टिकोनातनं मंत्री या ठिकाणी काम करत असतात. त्यामुळं सन्माननीय अध्यक्ष महोदय, जो GR सन्मान्य अभिमन्यू पवार साहेब 1995चा सांगतायत, त्याच्या अगोदर 67ला भूकंप झाल्यानंतर भूकंपग्रस्तांना जे बाधित आहेत त्यांच्या वारसांना शासकीय सेवेमध्ये 2% आरक्षण देण्याचा निर्णय 67चा भूकंप झाल्यानंतर सन्मान्य बाबा झालेला होता. त्याच्यामध्ये नंतर संशोधन झालं किलारीला भूकंप झाल्यानंतर, आणि त्यावेळी तत्कालीन शासनाने निर्णय केला की या 2% मध्ये किलारीच्या भूकंप बाधितांचा सुद्धा समावेश करावा. त्याला कुणी त्या ठिकाणी कधी बाधा केलेली नाही. याच्यामध्ये संशोधन एवढंच नंतर झालं, तुम्ही जे माझ्याकडे बोट करून सांगत होता की त्यांच्या वारसांना मिळत नव्हते, फक्त आजोबा असेल, वडील असेल आणि मुलगा असेल एवढ्यालाच मिळत होतं. त्याच्यामध्ये आता निर्णय झाला की त्या कुटुंबात जर कुणी दाखला घेतला नसेल, एका कुटुंबामध्ये दाखला देण्यासाठी आपण सन्मान्य अध्यक्ष महोदय या बाबतीत मग मुलानं वडिलांना नसेल मिळाला तर आजोबांनी, आजोबा नाही तर पंजोबा, पंजोबा नाही तर खापर पंजोबा, मुलीची मुलगी, ज्यांना जे कोण थेट रक्तातले नातेवाईक आहेत त्यांना फक्त दाखला देण्याची एक सुधारणा त्याच्यामध्ये आपण केली. त्याच्यामध्ये किलारी या औसा इथल्या कुठल्याही जे पात्र भूकंपग्रस्त आहेत त्यांच्यावर अतिक्रमण करण्याचा कुठेही याच्यामध्ये उद्देश नाही, तसं झालेलं नाही. उलट आता मी म्हणजे आपण असा हेतू आरोप करताय म्हणून मी सांगेन, सन्मान्य अध्यक्ष महोदय, गेल्या 6 महिन्यामध्ये अनेक तक्रारी त्या विभागामधल्या आल्या की बोगस भूकंपग्रस्ताचे दाखले घेऊन सरकारी सेवेमध्ये काही लोक त्या ठिकाणी समाविष्ट झाले, त्यांच्या चौकशा करा. काही लोकांनी त्याच्या बाबतीत उपोषण केली, त्याची सुद्धा स्वतंत्र चौकशी संबंधित महसूल विभागीय आयुक्तांच्याकडनं सुरू आहे. मी सन्मान्य सदस्य अभिमन्यू पवार साहेबांनी एवढं सांगेन की कोयनेचं झालं ते पूर्वी झालेलं आहे, 67च्या भूकंपानंतर झालेला आहे. आपली आता नव्यानं मागणी आहे, मी एवढं सकारात्मक सांगतो की जो ट्रस्ट कोयना भूकंप न्यास तयार झाला त्याच धर्तीवरती आपल्या सुद्धा जिल्ह्यातल्या विभागातल्या भूकंप बाधितांसाठी स्वतंत्र ट्रस्ट करण्यासाठी शासन सकारात्मक विचार करेल. बोला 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 अध्यक्ष महोदय, आता माननीय मंत्री महोदयाने सांगितलं की 1995चा विषय नाही अध्यक्ष महोदय, 2015चा GR आहे. मला एक सांगा, आता ह्यांनी याच्यामध्ये पॅराग्राफ इन्क्लूड केला, हा GR ऑनलाईन का दिसत नाही? माझा क्वेश्चन आहे, हा GR ऑनलाईन का दिसत नाही?
हा जी आर जर शासनाचा असेल खरोखर ह्याचं म्हणणं असेल तर हा जी आर ऑनलाईन दिसला पाहिजे अध्यक्ष महोदय. दुसरं, यांनी असं म्हटलंय तथापि या विषयीचे सदर लाभ कोयना धरण परिसरातील भूकंपकारासाठी लागू करण्याबाबत पाटण तालुका परिसरातील रहिवासी न्यायालयात गेले होते. न्यायालयाचा ऑर्डर दाखवा मला. त्यांचं म्हणणं की न्यायालयाच्या ऑर्डरनुसार इन्क्लूड केलेलं आहे, तर न्यायालयाची ऑर्डर दाखवा आम्हाला. दाखवा ऑर्डर न्यायालयाची आम्हाला. हे चुकीचं आहे अध्यक्ष महोदय. आमच्या लोकांना अन्याय करणारा जी आर आहे अध्यक्ष महोदय. लातूर धाराशिवच्या लोकांना अन्याय करणारा जी आर आहे, आमच्या पोरावर अन्याय करणारा जी आर आहे. हा कॅन्सल करावा. आमचा मला स्वातंत्र्य द्या, हे त्याला स्वातंत्र्य देऊन टाका. मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी परत आपल्याला सांगेन की सन्माननीय अभिमन्यू पवार साहेबांचा जो आग्रह आहे त्या विभागातल्या साठी गावांच्या अशा पद्धतीच्या सुविधा देण्यासाठी स्वतंत्र न्यास तयार करण्यासाठी शासन सकारात्मक आहे. नंबर 1. आणि जो जी आरच्या बाबतीतला आपण या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे, जे मूळ या ठिकाणी भूकंप बाधित आहेत किंवा जे मूळ पात्र या ठिकाणी व्यक्ती आहेत त्यांच्यावरती कुठेही अतिक्रमण करण्याचा या जी आरचा उद्देश नाही. तरी सुद्धा जर सन्मान्य सदस्यांचं या संदर्भातली काही शंका असेल तर मी माननीय सदस्य ज्ञानराज चला बसा. माननीय सदस्य ज्ञानराज चौगुले साहेबांना प्रश्नाला उत्तर देताना जे सांगितले 1 महिन्यामध्ये या बाबतीतली बैठक घेऊ आणि त्या बैठकीमध्ये या सगळ्या प्रश्नांवरती आपण चर्चा करू. बैठक घेणार आहे, बैठक घेणार सांगितलं. चला सांगा. अध्यक्ष महोदय. नाही नाही अध्यक्ष महोदय. नाही नाही अध्यक्ष महोदय. बरं बोला. चला चला बोला बोला बोला. महोदय 11 डिसेंबर 1966 हा भूकंप झाला. मंत्री महोदय म्हटले त्याप्रमाणे जगभरातून मदत आली. अध्यक्ष महोदय ती सर्व वाटप झाल्यानंतर जे पॉइंटेड प्रश्न घ्या. माझा पॉइंटेड प्रश्न आहे. आणि ती रक्कम वाटल्यानंतर असं लक्षामध्ये आलं की कोयना धरणामुळे हा भूकंप त्या ठिकाणी होतोय आणि म्हणून नंतरच्या काळामध्ये काही निधी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी देण्यात आला. यामध्ये कराड तालुका, जावली तालुका, पाटण तालुका, चिपळूण आणि खेड हे तालुक्यात. अध्यक्ष महोदय या गावाचा त्या ठिकाणी बदल करायचा अधिकार कुणालाही नाही अध्यक्ष महोदय. आणि हा न्यास आहे त्या ठिकाणी. आमचं म्हणणं औसा असेल, निलंगा असेल यासाठी आपण वेगळा ट्रस्ट अध्यक्ष काढावा. परंतु कोयना भूकंप पुनर्वसन समितीमध्ये याचा कृपा करून समावेश होऊ नये अशी आमची मागणी त्या ठिकाणी राहील. माननीय मुख्यमंत्री महोदय हे त्याचे अध्यक्ष आहेत. आम्ही सर्व त्या विभागातले आमदार महोदय त्याचे त्या ठिकाणी सदस्य आहोत. चला मंत्री महोदय. माननीय सदस्य बाळासाहेब पाटील साहेबांनी जी सूचना केलेली आहे त्याचा सकारात्मक विचार केला जाईल. चला रिप्लाय. चला रिप्लाय. बसा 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 खाली बसा. अभिमन्यू पवार. चला रिप्लाय 203. अध्यक्ष महोदय, मराठा आरक्षणावर या सभागृहामध्ये एकूण 74 सदस्यांनी भाग घेतला. सगळ्यांची नावं मी घेत नाही. यामध्ये विरोधी पक्षनेते आहेत, पृथ्वीराज चव्हाण साहेब आहेत, तुमचे नाव दिले, आणि अशोक चव्हाण, नाना पटोले, बाळासाहेब थोरात, छगन भुजबळ, शिवेंद्रराजे भोसले, प्रकाश आंबेडकर, नितेश राणे, आशिष शेलार, सगळ्यांची नावं घेत नाही. चालेल ना? सर्व सन्माननीय सदस्य यांनी एकूण 17 तास 17 मिनिटं चर्चा केली. मी सर्वांनाच अध्यक्ष महोदय मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. अतिशय सविस्तर चर्चा अतिशय महत्त्वाच्या विषयावर या सभागृहामध्ये झालेली आहे. सर्व पक्षाच्या सदस्यांनी यामध्ये गांभीर्याने चर्चा केली आणि खरं म्हणजे सर्वांनीच अतिशय पोटतिडकीने या सभागृहामध्ये मराठा आरक्षण या अतिशय महत्त्वाच्या विषयावर गांभीर्यपूर्वक चर्चा केलेली आहे. सर्वांची आपली भावना एकच आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे.
आणि म्हणून आपली जशी सगळ्यांची भावना तशी मुख्यमंत्री म्हणून माझी देखील पहिल्या दिवसापासूनची भावना आणि इच्छा मी देखील व्यक्त केलेली आहे. मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाज किंवा अन्य कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत आणि टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे ही आपल्या सगळ्यांची भावना आहे. ज्या समाजानं या एकीकडं पिढ्यानपिढ्या शेती करून अब्जावधी लोकांची पोटं भरली आणि दुसरीकडे आपल्या देशासाठी मातृभूमीसाठी देखील जीवाची बाजी लावली, हे अनेक उदाहरणातून आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून जय जवान जय किसान ही घोषणा हा समाज प्रत्यक्षात जगला आहे. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं या मराठा समाजानं महाराष्ट्राच्या विकासात मोठं योगदान दिलेलं आहे. तोच मराठा समाज आज आपल्या हक्कासाठी उभा ठाकलाय, रस्त्यावर उतरलाय. आर्थिक शैक्षणिक आघाड्यांवर या समाजाच्या पदरी मागासले पण पडलेला आहे. गेल्या काही वर्षात हा समाज सामाजिक दृष्ट्या सुद्धा मागे पडलाय. आणि म्हणून अन्य मागास समाजाप्रमाणे मराठा समाजाला देखील या ठिकाणी आरक्षणाच्या माध्यमातून आपली प्रगती करायची आहे आणि हा त्यांचा अधिकार देखील आहे. या मागणीसाठी काहींनी भावनेच्या भरात अतिशय टोकाचं पाऊल उचलून आत्महत्या देखील केलेल्या आहेत आणि हे देखील अतिशय मन विषण्ण करणारं आहे, अतिशय वेदनादायी आहे. आणि म्हणून कुणालाही हे परवडणारं नाही आणि आपल्या सगळ्यांच्याच भावना यासाठी एकच आहेत. राज्यातल्या इतर सर्व समाजाशी मिळून मिसळून मराठा समाजानं आजवर महाराष्ट्राची सांस्कृतिक सामाजिक बांधिलकी आणि बांधणी देखील घट्ट केलेली आहे. यामध्ये महाराष्ट्राच्या विकासाला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मोठा हातभार देखील लागलेला आहे. पण गेल्या काही दिवसापासून राज्यातील सामाजिक जे वातावरण आहे, जे काही आपली संस्कृती आहे, आपली परंपरा आहे, हे दूषित करण्याचा देखील प्रसंग या ठिकाणी घडलेत आणि तशा प्रकारचे प्रयत्न होताना आपण पाहतोय. कुठल्याही दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणं हे राज्याच्या दृष्टीने चांगलं नाही आणि भूषणावं देखील नाहीये. याबाबत आपल्या सगळ्यांचं एकमत आहे. पुरोगामी महाराष्ट्राला हे तर अजिबात न परवडणारं आहे आणि न शोभणारही आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये कुठंही तणाव वाढणार नाही याची काळजी राज्यकर्त्यांनी, त्याचबरोबर आपली सगळ्यांची, विरोधी पक्ष काय, सत्ताधारी काय, आपण सर्व लोकप्रतिनिधी जे आहोत, आपली सगळ्यांचीच ही जबाबदारी आहे. आणि ती जबाबदारी आपणही आणि समाजाने आजवर घेतलेली आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन सुरू आहे त्याचा काही अपप्रवृत्तींनी फायदा घेऊ नये यासाठी सर्वांनीच दक्ष आणि सावध राहण्याची आवश्यकता आहे. आणि खरं म्हणजे ती विचार करण्याची वेळ देखील या ठिकाणी आलेली आहे. राज्यात कायदा आणि शांतता, सुव्यवस्था आणि बंधुभाव कायम राखला गेला पाहिजे, कायम राहिला पाहिजे. कोणत्याही निमित्ताने समाजामध्ये वितुष्ट येता कामा नये ही आपली सगळ्यांची भावना आहे. चर्चेतून आणि योग्य भूमिकेतून आपण मार्ग काढू शकतो, प्रश्न सोडवू शकतो, हे अनेक वेळा आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून आज देखील मी या सभागृहामध्ये आपल्या सगळ्यांना विनंती वजा आवाहन देखील करू इच्छितो की आपण सगळ्यांनीच राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था, शांतता, सुव्यवस्था राखली गेली पाहिजे. ही आपण सगळ्यांनीच मिळून जबाबदारी घेतली पाहिजे. सरकार म्हणून या ठिकाणी
आम्ही अतिशय या प्रश्नाकडे संवेदनशीलतेने पाहतोय आणि त्याची उदाहरणं देखील आपल्या डोळ्यासमोर सगळ्यांच्या समोर आहेत. मी राज्याचा मुख्यमंत्री म्हणून राज्यातील सर्व समाज बांधव जे आहेत, सर्व जातीपाती जे आहेत, त्या माझ्यासाठी एक समानच आहेत. आमच्या सरकारसाठी देखील सर्वजण, सर्व जातीपाती, सर्व धर्मीय हे समान आहेत आणि त्यामध्ये कुठलाही आमच्या मनामध्ये भेदभाव कुणाच्याबद्दल नाही आहे. प्रत्येक समाज घटकाला राज्याच्या प्रगतीमध्ये त्याचा योग्य तो वाटा मिळाला पाहिजे अशी जशी समाजाची धारणा आहे तशी सरकारची देखील धारणा आहे आणि आपली देखील तशीच धारणा आहे. त्यामध्ये वेगळं मत कोणाचं असण्याचं काही आवश्यक कारण नाही. आज मराठा समाजाला प्रगतीसाठी आरक्षण देण्याची गरज निर्माण झाली आहे. ते आरक्षण देण्यास सरकार कटिबद्ध आहे हे मी अनेक वेळा सांगितलेलं आहे आणि सरकार सर्व पातळींवर हा जो काही लढा देतोय हे देखील आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. आणि आम्ही देखील अनेक सदस्य या सभागृहातले शेतकऱ्याची मुलं आहोत, कष्टकरी आहोत, काही गरीब कुटुंबातून, सर्वसाधारण कुटुंबातून आपण आलेलो आहोत. त्यामुळे या बहुसंख्य जो काही मराठा समाज आज शेतकरी म्हणून राबतोय, शेतकरी म्हणून जीवन जगतोय, त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नाची देखील आपल्या सगळ्यांना जाण आहे आणि म्हणून काल देखील आपण त्या विषयावर चर्चा केली. आपणही चर्चेमध्ये सहभाग घेतला आणि या शेतकऱ्यांना देखील जे काही त्यांना संकट काळी आपण त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे ते सरकारने देखील कर्तव्य बजावलेलं आहे. आणि म्हणून मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं त्यासाठी अतिशय प्रामाणिकपणे कायदेशीर पद्धतीने काम करावं लागेल ते आम्ही या ठिकाणी सरकार म्हणून करतोय. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो, अध्यक्ष महोदय, मी मुख्यमंत्री झाल्यानंतर, सरकार स्थापन झाल्यानंतर जेव्हा हा प्रश्न पेटला, काही ठिकाणी आंदोलनं सुरू झाली, काही ठिकाणी उपोषणं सुरू झाली, त्यावेळेस आम्ही सर्वपक्षीय बैठक देखील बोलवली. या बैठकीनंतर ज्यांनी उपोषण केलं होतं जरांगे पाटील, त्यांचं उपोषण देखील सोडवण्यासाठी मी स्वतः त्या ठिकाणी आमचे सहकारी मंत्री आम्ही गेलो होतो. आणि त्यानंतर आपण पाहिलं की जी मागणी होती कुणबी प्रमाणपत्र, ज्या नोंदी आहेत कुणबी नोंदी, त्या कुणबी नोंदी जो आपला GR आहे, आपला कायदा आहे, आपला नियम आहे आणि ज्यांचे पुरावे मिळाले त्यांना जुन्या नोंदी ज्या आहेत त्या मिळाल्या, त्याला कुणाचाही विरोध असण्याचं काम नाही, विरोधही नाहीये. कारण हा कायदा, हा नियम हा पूर्वीपासून आहे आणि 1967 पूर्वीच्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदी सापडत असतील तर त्यांना त्याचा फायदा मिळाला पाहिजे. आणि म्हणून सभागृहात देखील सर्व सदस्यांनी तशीच एक समान भूमिका घेतली आणि मांडली देखील. आणि कुणबी दाखले देण्याबाबतचा जो काही GR जुना आहे, परंतु काही ठिकाणी ते दाखले दिले जात होते, काही ठिकाणी दाखले मिळत नव्हते आणि मग ते दाखले मिळावे म्हणून ती प्रक्रिया देखील आपण सुरू केली. आणि त्या बाबतीमध्ये काही मतमतांतरे असू शकतात, परंतु मी या ठिकाणी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की OBC किंवा अन्य कुणाच्याही, आम्ही वारंवार सांगतो की इतर कुणाचं काढून एका दुसऱ्या समाजाला द्यायचं अशी भावना, भूमिका सरकारची बिलकुल नाही, विजयराव. आणि म्हणून मगाशी म्हटलं आपण नव्हता, OBC किंवा अन्य कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याचा सरकारचा शब्द आहे, आमचा शब्द आहे, तो आम्ही पूर्ण करणार. मराठा समाजाची मागणी का आताच पुढे आलेली नाही, ही पूर्वीपासूनची मागणी आहे आणि ती आताच उचलून धरली असाही विषय नाही. 1902 साली छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षणाची तरतूद केली आणि त्यात मराठा समाजाचाही अंतर्भाव केलेला होता. त्यानंतर 80च्या दशकापासून मराठा बांधव आपल्या हक्कासाठी, आरक्षणासाठी झगडतोय, लढतोय. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी त्या काळात आंदोलन केलं
आणि त्यांनी आपल्या प्राणांची आहुती देखील दिली, हे देखील आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून त्यानंतर आलेल्या सरकारने मराठा समाजासाठी आरक्षणासाठी काय केलं असा प्रश्न विचारून मी आता काही वाद निर्माण करू इच्छित नाही, किंबहुना त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही. परंतु आज मी एवढंच सांगू इच्छितो की अण्णासाहेबांचं जे बलिदान आहे ते बलिदान जे आहे मराठा समाजासाठी व्यर्थ जाणार नाही, हा देखील या ठिकाणी आमचा शब्द आहे. आपलं मागासपण सिद्ध करण्यासाठी या समाजाला आज मोठा लढा द्यावा लागतोय. आंदोलनं करावी लागतायत, उपोषणं करावी लागतायत आणि आपण ते पाहतोय. शेतीत आणि सहकारात राबणाऱ्या मराठा समाजातून आजवर अनेक नेते, लोकप्रतिनिधी सत्तेत आले, मोठेही झाले, नावारूपाला आले, पण त्यांना मराठा समाजाच्या मागण्या मान्य करून त्यांना न्याय देण्याची देखील मोठी संधी होती. पण दुर्दैवाने या नेत्यांना आपल्या समाजाचं मत कळलं, परंतु मन कळलं नाही का माहीत नाही, परंतु समाजाच्या भावना मराठा नेतृत्वाला कळल्या असत्या तर समाजाला यापूर्वीच न्याय मिळाला असता, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. मंडल आयोगाच्या अहवालानंतर देखील मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याची सुवर्ण संधी होती, पण ते आता गेले. तो विषय इतिहास जमा झाला, त्याच्यामध्ये मी जाऊ इच्छित नाही. आणि म्हणून राजकारणातली काही लोक, काही नेते, काही लोकप्रतिनिधी म्हणजे मराठा समाज, संपूर्ण मराठा समाज होत नाही. आणि म्हणून बहुसंख्य मराठा समाज आजही अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये जगतोय. आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक दृष्ट्या तो मागासलेला आहे. मराठा आरक्षणावरून एक मराठा लाख मराठाची हाक देत 56 क्रांती मोर्चे या राज्याने पाहिलेले आहेत आणि अतिशय शांततेने हे मोर्चे त्यावेळेस निघाले. त्यावेळेस देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आणि सगळं अतिशय शांततापूर्ण, जबाबदारीने आणि शिस्तबद्ध पद्धतीने सुरू होतं. मात्र त्या शांततेमध्ये देखील एक आक्रोश होता, एक तळमळ होती आणि एक दाहकता देखील होती. हे आपणही पाहिलेलं आहे, मला ते सांगण्याची आवश्यकता नाही. तेव्हा खरं म्हणजे आज त्यावेळची आंदोलनं, त्यावेळचे मोर्चे, त्यावेळची ती संख्या हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. पण त्यावेळेस देखील आपण पाहिलं की आपण सगळ्यांनीच एकमताने, सगळ्यांचं एकमत होतं आणि आपण या सर्वोच्च सभागृहातून आपल्याला आणि राज्यातील जनतेला मी मगाशी आवाहन केलंय आणि आताही सांगू इच्छितो की मराठा समाजाला टिकणारं आरक्षण, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळालं पाहिजे, ही भावना आपल्या सगळ्यांची आहे. इतर समाजाचा अधिकार न डावलता तो अधिकार त्याला मिळाला पाहिजे. त्यावर त्यांचा जो नैसर्गिक हक्क आहे तो देखील या ठिकाणी डावलता कामा नये, ही भूमिका सरकारची आहे, आपल्या सगळ्यांची आहे. अन्य कुणावरही अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भातली जी कारवाई आहे ती सुरू झालेली आहे आणि त्या काळात देखील मी राजकारण करू इच्छित नाही, परंतु ते मोर्चे निघाले, त्यालाही काही लोकांनी त्या काळात गालबोट लावण्याचा प्रयत्न केला. मूक मोर्चा होता, त्याला काही मुका मोर्चा म्हणून हिणवण्याचा देखील प्रयत्न त्या काळात झाला. ही वस्तुस्थिती आहे. कारण अतिशय शिस्तीने त्याचं सगळीकडे राज्यात नाही देशभरामध्ये त्या मोर्चांचं कौतुक झालं, की आंदोलनाचं कौतुक झालं. लाखो लोक एकत्र येऊन देखील कुठल्याही परिस्थितीमध्ये, कुठल्याही कायदा सुव्यवस्था किंबहुना कुणालाही आपल्यामुळे त्रास होणार नाही याची काळजी घेऊन हे सगळे मोर्चे झालेले आहेत. आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो की या मराठा समाजाच्या आंदोलनाचा गैरफायदा कुणी घेता कामा नये आणि त्याच्यावर राजकीय पोळी भाजण्याचा कुणी प्रयत्न करता कामा नये. हे जसं आमचं मत आहे तसं तुमचंही आहे. आणि म्हणून मुळामध्ये जे
आरक्षण त्या काळामध्ये आपण देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना 16% आरक्षण दिलं, कायदा केला, भावना त्यांच्या लक्षात घेऊन आपण तो निर्णय घेतला. हायकोर्टमध्ये ते आपण टिकवलं, परंतु दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये ते रद्द झालं, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून यामध्ये त्या काळात देखील रद्द झाल्यानंतर आपण पाहिलं, त्यामध्ये नंतर देखील आंदोलनं झाली. गेल्या सरकारमध्ये छत्रपती संभाजीराजेंनी देखील आझाद मैदानवर आमरण उपोषण केलं. त्यांच्याशी चर्चेला मी गेलो होतो, माझ्यावर काही मंत्री होते, तेव्हा काय मी मुख्यमंत्री नव्हतो, मंत्री म्हणूनच आम्ही गेलो होतो, नगर विकास मंत्री होतो. आणि मराठा आरक्षणासाठी जे जे काही करता येईल ते करू असा शब्द देखील त्यांना आम्ही त्यावेळेस दिला होता. आणि तो शब्द आता पूर्ण करण्याची जबाबदारी आता आपल्यावर आलेली आहे. सत्तेवर आल्यानंतर लगेच ऑगस्ट 2022 मध्ये विधिमंडळ अधिवेशनात अधिसंख्य पदांची निर्मिती जी आहे ती निर्मिती व निवड केलेल्या उमेदवारांच्या नियुक्तीबाबत आपण कायदा केला. 21 सप्टेंबर 2022 रोजी GR काढून अध्यक्ष महोदय त्याची अंमलबजावणी देखील सुरू केली. त्यावेळेस देखील आपण जे सिलेक्शन झालं होतं, परंतु त्यांना नियुक्त्या मिळाल्या नव्हत्या. परंतु ते मागच्या सरकारमध्ये तो निर्णय घेतला गेला नव्हता. परंतु सरकार आमचं आल्यानंतर आम्ही जवळपास 1553 जणांना, त्याचबरोबर 2000 विद्यार्थ्यांना नोकरीमध्ये रुजू करून घेतलं. एकूण 4053 जणांना शासकीय सेवेमध्ये आम्ही त्या काळात सामावून घेतलं. ही मोठी गोष्ट आहे. अधिसंख्य पदं आणि त्यांची अपेक्षा होती. अशोकरावांना माहित आहे तो विषय. आणि जे आमचे ज्येष्ठ सहकारी चंद्रकांत दादा च्या अध्यक्षतेखाली 4 ऑक्टोबर 2022 रोजी मराठा आरक्षण आपली जी काही मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन करून या समितीने आपलं काम देखील सुरू केलं. मराठा आरक्षण व इतर सर्व निर्णय घेण्याचे अधिकार या समितीला आम्ही दिले. आणि 5 डिसेंबर 2022 रोजी या मंत्रिमंडळ उपसमितीला मदत करण्यासाठी विशेष सल्लागार समितीची देखील आपण स्थापना केली. त्यामध्ये आपले प्रवीण दरेकर, भरत गोगावले, योगेश कदम, नरेंद्र पाटील यांचा देखील समावेश त्यामध्ये केला. हे मी आवर्जून सांगू इच्छितो की या 2-2.5 महिन्यात शासनाने एकतर्फी निर्णय घेतलेले नाहीत, तर सर्व पक्ष संघटना यांना सुद्धा मराठा समाजासाठीचे निर्णय घेताना विश्वासात घेतलेला आहे. माझ्या अध्यक्षतेखाली जवळपास अध्यक्ष महोदय 10 बैठका झाल्या. आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री होते. उपसमितीच्या 12 बैठका झाल्या. दादा बरोबर आहे ना? आणि मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली 2 बैठका, सल्लागार मंडळाच्या 7, अशा एकूण 30 बैठका या काळामध्ये घेतल्या गेल्या. सर्व पक्षीय बैठका देखील घेतल्या. त्या बैठकीमध्ये देखील अनेक ज्येष्ठ लोकप्रतिनिधी होते. पवारसाहेब देखील आले होते. आणि मनोज जरंगे पाटील यांनी जालन्यातल्या अंतरवाली येथे उपोषण सुरू केलं. मी मगाशी म्हटलं त्याला त्या बाबतीमध्ये की उपोषण सोडवण्यासाठी सरकारने प्रामाणिक प्रयत्न केले. काही आपले तज्ज्ञ लोक होते, त्यांनाही आम्ही पाठवलं. आणि शेवटी आज लोकभावना लक्षात घेऊन सरकार कुठेही आपला इगो किंवा ताठर भूमिका सरकारने कधीच घेतली नाही. सरकारने गिरीश महाजन इकडे आहे आणि शासन प्रामाणिकपणे नेहमी प्रत्येक म्हणजे मराठा समाजात नाही, ओबीसी समाजाचे आंदोलन जिकडे होती, धनगर समाजाचे आंदोलन जिकडे होती, आपले आदिवासी समाज काही ठिकाणी होता, टोकरे कोळी समाजाचे आंदोलन होती. तर या ठिकाणी आमचे मंत्री स्वतः या ठिकाणी जाऊन त्यांची उपोषण सोडवण्याचं काम केलं. तेव्हा कुठेही असं मनामध्ये आम्ही कशाला जायचं ही भूमिका कधी ठेवली नाही. फेब्रुवारी 2023 मध्ये मुंबईत झालेल्या
मराठा आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्रांची जी काही भूमिका स्पष्ट केली त्यामध्ये मग आंदोलनानंतर कुणबी प्रमाणपत्रांची मागणी ऐरणीवर आली. 7 सप्टेंबर 2023 रोजी निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सरकारने एक समिती नेमली. मराठवाड्यातील मराठा कुणबी मराठा जात प्रमाणपत्र नोंदी पाहून देण्याची कार्यपद्धती आपण निश्चित केली. तज्ञ समितीची नियुक्ती केली. निजामकालीन पुरावे असतील, वंशावळी असतील, शैक्षणिक पुरावे असतील, महसुली पुरावे असतील, निजामकालीन करार असतील, त्यावेळच्या सनदी असतील, राष्ट्रीय दस्तावेज या पुराव्यांची तपासणी कशी करायची हे या समितीने एक कार्यपद्धती ठरवली. आणि त्या शिंदे समितीस सादर करण्यात आलेले जे आपलं 12 विभागांचे पुरावे 1967 चा जो कायदा 2004 चा कायदा त्यामध्ये कुठल्याही मूळ धोरणात मूळ कायद्यामध्ये बदल न करता GR मध्ये काही बदल न करता त्यामध्ये ग्राह्य असे दस्तावेज तपासण्याची सुरुवात झाली. आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर खासरा पत्रक, पाहणी पत्रक, कुळ नोंदवही, नागरिकांचे राष्ट्रीय रजिस्टर, गावाची खाणेसुमारी, सातबारा, जन्ममृत्यू नोंदवही असे अनेक जे पुरावे आहेत ज्या ज्या पुराव्यामध्ये जातीचा उल्लेख केला जातो ते पुरावे तपासण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि यामध्ये सर्वात म्हणजे तपासणी झाल्यानंतर जे 1967 पूर्वीचे ज्या नोंदी आहेत त्या तपासण्याचं काम केलं. आणि त्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे हे सर्व जे पुरावे आहेत ही सर्व कागदपत्र आहेत हे आपण पब्लिक डोमेनवर ठेवायला देखील सांगितले. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठीचा कायदा शासनाने 2000 मध्ये केला आहे. त्या कायद्याच्या अंतर्गत जी व्यक्ती जात प्रमाणपत्रासाठी अर्ज करेल ती व्यक्ती त्या जातीचा आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी त्या अर्जदाराची आहे कलम 8 प्रमाणे. एखाद्या व्यक्तीने खोट्या कागदपत्रांच्या आधारे जात प्रमाणपत्र प्राप्त केल्यास आणि तसे सिद्ध झाल्यास त्या व्यक्तीचे ते प्रमाणपत्र रद्द केले जातं आणि त्याने घेतलेले सर्व लाभ काढून घेण्यात येतात कलम 10 प्रमाणे. ज्या व्यक्तीने बोगस प्रमाणपत्र घेतल्याचे सिद्ध झाल्यास त्याच्यावर फौजदारी कारवाई केली जाते. यासाठी 6 महिने ते 2 वर्ष सश्रम कारावास अथवा दंडाची देखील तरतूद त्यामध्ये कलम 11 प्रमाणे केलेली आहे. या कायद्याअंतर्गत केलेला अपराध हा दखलपात्र व अजामीन पात्र देखील आहे. त्यामुळे ज्या सक्षम प्राधिकाऱ्याने हेतू पुरस्पर जातीचे खोटे प्रमाणपत्र दिल्यास त्यालाही 6 महिने ते 2 वर्ष सश्रम कारावास अथवा त्याला दंडाची शिक्षा होऊ शकते कलम 13 प्रमाणे. त्यामुळे कुणबी लिहिलं आणि प्रमाणपत्र दिलं एवढं तसं सोपं नाही हे मी आपल्याला सभागृहाला मुद्दाम सांगू इच्छितो. त्यामुळे कोणीही भीती बाळगण्याची आवश्यकता नाही, मनामध्ये संभ्रम ठेवण्याची आवश्यकता नाही, मनामध्ये शंका ठेवण्याची आवश्यकता नाही. सर्व कायदेशीर प्रक्रियेनुसार कागदपत्रांची सखोल तपासणी करून कुणबी नोंदी आढळतात त्याला कुणबी प्रमाणपत्र दिलं जाईल हे मी या ठिकाणी अतिशय खात्रीपूर्वक या ठिकाणी सांगू इच्छितो. अतिशय काटेकोरपणे या ठिकाणी याचं पालन केलं जात आहे. तशा प्रकारच्या सूचना सगळ्यांना दिलेल्या आहेत. हा दाखला चुकीचा दिल्यावर देणाऱ्यावर आणि घेणाऱ्यावर काय कारवाई होते ते आपण मी वरती सांगितलंय. आणि जो पात्र आहे त्याला दाखला सुलभपणे मिळाला पाहिजे अशी भूमिका सरकारची आहे. जो हकदार आहे अशा प्रकारचे निर्देश आपण त्यांना दिलेले आहे. समितीची व्याप्ती जी आहे ती आपण मराठवाड्याबरोबर इतरही जिल्ह्यामध्ये वाढवली होती. पुराव्यांच्या तपासण्या सुरू झाल्या. काही पुरावे अध्यक्ष महोदय मोडी लिपी उर्दूमध्ये, काही फारसी लिपीमध्ये अशा प्रकारचे पुरावे सापडले. काही जीर्ण झालेले पुरावे सापडले. त्यानंतर त्याचं भाषांतर देखील करण्याची सुरुवात झाली. या सगळ्या कालावधीमध्ये मी स्वतः
आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री देखील वारंवार विभागीय आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील, यांच्याशी सातत्याने संपर्कात होते. त्यांना सूचना आम्ही दिल्या होत्या आणि त्यामुळे समितीच्या समन्वयासाठी राज्यभरामध्ये 1858 कक्ष देखील स्थापन केले होते. आणि न्यायमूर्ती शिंदे समितीचा पहिला अहवाल अध्यक्ष महोदय 31 ऑक्टोबरला राज्य मंत्रिमंडळाने स्वीकारला. दुसरा अहवाल समितीने काल आम्हाला सादर केलेला आहे. हा जवळपास 407 पानांचा अहवाल आहे. हा अहवाल विधी व न्याय विभागाला छाननी आणि विश्लेषणासाठी त्याचं स्क्रुटिनी करायला, अनालिसिस करायला पाठवत आहोत आणि त्यानंतर त्यांच्या अभिप्रायानंतर मंत्रिमंडळासमोर तो ठेवण्यात येईल. आणि त्यामुळे मराठवाड्यातील निजामकालीन नोंदी ज्या आहेत या काही सध्याच्या तेलंगणा सरकारकडे डिजिटल स्वरूपात देखील उपलब्ध आहेत. त्या देखील तपासल्या जातील. आता इथं विरोधी पक्ष नेते आहेत, अशोकराव आहेत, बाळासाहेब आहेत, आता विजयराव आहेत, तिकडे आपलं सरकार आहे. आपल्याला त्यांची मदत होईल आणि जे काही गोष्टी आपल्याला आहेत त्याला देखील सहकार्य मिळेल. आपण देखील तेलंगणा सरकारला पत्र लिहिलं आहे. आणि अध्यक्ष महोदय, न्यायमूर्ती शिंदे यांच्या अहवालातील शिफारसीनुसार या ठिकाणी ज्यांच्या नोंदी आढळलेल्या आहेत त्याप्रमाणे प्रमाणपत्र वेबसाईटवर अपलोड केली जात आहेत. म्हणजे अतिशय ट्रान्सपरंट आपण ती सिस्टीम ठेवलेली आहे. तक्रार करण्याचे देखील अधिकार त्या कायद्यामध्ये आहेत. आणि त्यामुळे न्यायमूर्ती शिंदे यांच्या समितीने मराठवाड्यात आणि इतरही जिल्ह्यामध्ये चांगलं काम केलेलं आहे. आणि त्यामुळे बऱ्यापैकी नोंदी देखील सापडत आहेत. ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांचा हक्क जो आहे कुठेही डावलला जाणार नाही. पण खोटं प्रमाणपत्र कुणालाही घेण्याचा अधिकार नाही, तो दिला जाणार नाही. जर पात्र व्यक्तींवर कुणी अन्याय करत असेल तर देखील अध्यक्ष महोदय संबंधित अधिकाऱ्यांवर, संबंधितांवर कारवाई देखील केली जाईल. तसेच हे दाखले देण्याच्या प्रक्रियेत जर कुठं गैरव्यवहार जर आपल्याला पाहायला मिळाला, पात्र नसतानाही दाखले देण्याचे प्रकार कुठे निदर्शनास आले तर त्यांच्यावर देखील कठोर कारवाई केली जाईल. कारण JR आपला आहे जुना, परंतु काही भागामध्ये ते मिळत होते दाखले, परंतु काही भागामध्ये ते दाखले मिळत नव्हते. त्यासाठी लोकांना चक्रा मारायला लागत होतं, वन भटकावं लागत होतं. आणि म्हणून शासनाने पुढाकार घेऊन या ठिकाणी हे समिती नेमली आणि त्यामध्ये काही बऱ्याच लोकांना यामध्ये त्याचा लाभ झालेला आहे. सर्व समाज घटकांसाठी असलेल्या संस्थांच्या कार्यक्रम आणि योजनांमध्ये समानता असली पाहिजे अशी अनेक सदस्यांची भावना होती. आणि म्हणून सर्वांना समान न्याय मिळेल या दृष्टीने अध्यक्ष महोदय बार्टी, सारथी, महाज्योती, TRTI, अमृत या संस्थांच्या कार्यक्रम योजनांमध्ये एक समानता आणण्याचा निर्णय देखील आमच्या सरकारने घेतलेला आहे. आणि अपर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखालील समिती याबाबत नियोजन करते आहे. प्रत्येक संस्था त्यांचा वार्षिक कृती आराखडा तयार करून तो समितीसमोर मान्यतेसाठी ठेवेल. या संस्था विविध घटकांसाठी सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक उपक्रम राबवत आहेत. त्याचप्रमाणे फेलोशिप, विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा तयारी, पोलीस आणि सैन्य भरती प्रशिक्षण, कौशल्य विकास, संशोधन आणि प्रशिक्षण, वसतिगृहामध्ये प्रवेश, न मिळालेल्या विद्यार्थ्यांना देण्यात येणारा निर्वाह भत्ता, स्वाधार, स्वयं आधार अशा वेगवेगळ्या योजना या ठिकाणी राबवण्यात येत आहेत. PhD फेलोशिप योजनेत बार्टी, सारथी आणि महाज्योतीमध्ये प्रत्येकी 200 विद्यार्थी तर TRTI मध्ये 100 विद्यार्थ्यांचा समावेश करण्यात आला आहे. सारथी वाढवायचे ना, सारथीसाठी 300 कोटी रुपये तर बार्टीसाठी 300 कोटी रुपये, महाज्योतीसाठी 533 कोटी रुपये निधी आतापर्यंत दिला आहे. UPSC, MPSC स्पर्धा परीक्षांचे प्रशिक्षण, परदेश शिष्यवृत्ती, स्वाधार,
स्वयंनिर्वाह भत्ता या सर्व योजनांचा लाभ अध्यक्ष महोदय समान न्याय यांना मिळेल आणि असा सरकारने निर्णय घेतलेला आहे. हे कोणामध्ये काही भेदभाव करण्याचं काम सरकार करत नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणं हे शासनाचं कर्तव्य आहे, सर्वोच्च उद्दिष्ट आहे. पण त्याशिवाय या समाजातील युवकांना सक्षम करणं, त्यांना मुख्य प्रवाहात आणणं, त्यांना रोजगार स्वयंरोजगार मिळेल हे पाहणं, यासाठी आम्ही तातडीने पावलं उचलली. सारथी संस्थेमार्फत PhDच्या फेलोशिप योजनेअंतर्गत मराठा समाजाच्या 2109 विद्यार्थ्यांना 97 कोटी वितरित केले. सारथीकडून प्रशिक्षण घेतलेल्या शेकडो विद्यार्थ्यांची राज्य आणि केंद्रीय सेवामध्ये निवड झाली. त्यात UPSC द्वारे 51 विद्यार्थी निवडले गेले. त्यात 12 IAS झाले, 18 IPS झाले, 8 IRS झाले. 1 विद्यार्थी भारतीय विदेश सेवेत निवडला. 2 विद्यार्थी इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस मध्ये आणि 10 विद्यार्थी इतर केंद्रीय सेवेमध्ये निवडले गेले. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, राज्यात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे घेण्यात आलेल्या विविध स्पर्धा परीक्षांद्वारे क्लास 1 आणि क्लास 2 पदांवर गेल्या वर्षी 304 विद्यार्थ्यांची निवड झाली. सोलापूरच्या मसला खुर्द येथील शशिकांत नरवडे या एका बस कंडक्टरचा मुलगा IFS झाला. तर नगर जिल्ह्यातला मंगेश खिल्लारी हा तरुण IPS झाला. चालू वर्षामध्ये सारथीचे 1067 विद्यार्थी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामधून उत्तीर्ण झाले. UPSC साठी दिल्ली आणि पुण्यात 500 विद्यार्थी सारथीकडून प्रशिक्षण घेतात. 17 विद्यार्थी IBPS मध्ये उत्तीर्ण झाले असून यामध्ये काही जण स्टेट बँकेत देखील कामावर लागले, रुजू झाले. अशा अनेक सक्सेस स्टोरी आहेत ज्या इतरांना देखील प्रेरणादायी ठरू शकतात. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मराठा समाजाच्या 75 विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्तीचा लाभ दिला असून त्यासाठी 21 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. मागील वर्षी 32,539 विद्यार्थ्यांना छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्तीद्वारे 31 कोटी रुपये वितरित केले. या वर्षी 44,102 विद्यार्थ्यांना 42 कोटी मंजूर केले आहेत. आणि म्हणून सारथी मार्फत 35,726 विद्यार्थ्यांना रोजगार आणि स्वयंरोजगारासाठी कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. शेतकरी भावात काय काय आपण केलंय मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी सारथी मार्फत सुरू केलेलं आहे. सारथी संस्थेचं पुणे येथील मुख्यालय इमारत आणि 6 विभागीय कार्यालय आणि लातूर व कोल्हापूर येथील उपकेंद्र आणि 500 मुलं आणि 500 मुलींच्या वसतिगृह अभ्यासिकेसाठी विनामूल्य जमीन उपलब्ध करून दिली. तसेच बांधकामासाठी देखील या सर्व कामासाठी 1024 कोटी मंजूर केले आहेत. अध्यक्ष महोदय, सारथीला 300 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह योजनेअंतर्गत 3,79,373 विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता रुपये 1293 कोटी वितरित केला आहे. मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना स्वाधार योजनेप्रमाणे निर्वाह भत्त्यात भरीव वाढ करण्याचा देखील निर्णय घेतला. त्यानुसार प्रति विद्यार्थी प्रतिवर्ष 60,000, महानगराच्या ठिकाणी 51,000, विभागीय मुख्यालयाच्या ठिकाणी 43,000, जिल्ह्याच्या ठिकाणी आणि 38,000 रुपये तालुक्याच्या ठिकाणी निर्वाह भत्ता दिला जातोय. विद्यार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये DBT द्वारे वितरित हे सर्व करण्यात येणार आहे. राजश्री छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत आजपर्यंत 17,54,494 विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणासाठी देखील आपण मदत केलेली आहे. अध्यक्ष महोदय, अण्णासाहेब पाटील मागास आर्थिक विकास महामंडळामार्फत मराठा समाजातील 72,144 जणांना 5,380 कोटी बँकेतून कर्ज मंजूर झालं. आणि त्यावरील बँकेतून कर्ज मंजूर झालं त्यावरचं व्याज जे आहे 592 कोटी, जो व्याजाचा परतावा तो शासनाने जबाबदारी घेतलेली आहे. महामंडळाकडून 35 गट प्रकल्पांना 3 कोटी 35 लाख रुपये कर्ज वितरित केलंय. सारथी आणि महामंडळाच्या विविध योजनांमधून अनेक उद्योजक देखील घडलेले आहेत. आणि म्हणून त्या फक्त नोकऱ्या मागणारे हात होऊ नका
नोकऱ्या देणारे हात व्हा असं आमचे बाळासाहेब सांगायचे. आणि त्याप्रमाणे अनेक लोक या ठिकाणी उद्योजक देखील झालेले आहेत. आणि म्हणूनच मराठा समाजातल्या शेतकरी मुलांना देखील, शेतकऱ्यांना देखील मोठ्या प्रमाणावर आपण जे यंत्रसामुग्री आहे, ट्रॅक्टर, मी त्याच्या डिटेलमध्ये जाऊ इच्छित नाही, परंतु महामंडळाने देखील या कंपन्यांसोबत MOU केलाय आणि या तरुणांना देखील उद्योगामध्ये आणण्याचं काम या ठिकाणी होतंय. अध्यक्ष महोदय, आपण मराठा समाजाबरोबर OBC समाजासाठी देखील अनेक योजना केल्यात. त्या मी जास्त विस्तृतपणे या ठिकाणी सांगत नाही, परंतु राज्यातले इतर मागासवर्गीय OBC साठी जिल्हानिहाय 72 पैकी 52 वसतिगृह महिनाभरात सुरू होतात. भुजबळ साहेब त्या बैठकीमध्ये होते परवा. आणि प्रति जिल्हा 100 मुली व 100 मुलं असे 7,200 10वी नंतर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा अध्यक्ष महोदय लाभ होणार आहे. राज्यातील OBC प्रवर्गासाठी मोदी आवास योजना, हे काय तेच तुम्हाला सांगतो ना, समानता आवास योजना, घरकुल, हे बघा 10 लाख घरं 3 वर्षामध्ये बांधण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलाय OBC प्रवर्गासाठी. राज्यातील उच्च शिक्षण घेणाऱ्या OBC विजयंती आणि SBC विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना आपण सुरू करण्यात आलेली आहे. योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना निवास, भोजन व निर्वाह भत्ता म्हणून वर्षाला विजयराव 38 ते 60,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य दिलं जातं. वसतिगृहामध्ये प्रवेश न मिळणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यात 600 प्रमाणे 21,600 विद्यार्थ्यांसाठी योजना राबवण्यात येते आहे. त्यासाठी लागणाऱ्या 100 कोटी रुपयांच्या खर्चास देखील शासनाने मान्यता दिली आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड या महानगरात उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना निवास व भोजन निर्वाह भत्ता म्हणून वर्षाला विजयराव 60,000 रुपये देण्यात येत आहेत. महसुली विभागीय शहरामध्ये क वर्ग महापालिका क्षेत्रात उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना 51,000 रुपये, जिल्ह्याच्या ठिकाणच्या शहरात विद्यार्थ्यांना 43,000 रुपये, तुम्ही समानता म्हणता नाही, तालुक्याच्या ठिकाणी 38,000 रुपये सारखं आहे. OBC प्रवर्गातील वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना भोजन, निवास व इतर शैक्षणिक सुविधा स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी नवीन आधार योजना तयार करण्यात येते आहे. अध्यक्ष महोदय, विद्यार्थ्यांचे आधार क्रमांक संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम वितरित करण्यात येणार आहे. OBC विजयंती आणि या प्रवर्गातील गुणवंत मुला-मुलींना परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत विद्यार्थी संख्येमध्ये 50 वरून 75 संख्या वाढवलेली आहे आणि हा निर्णय आपण घेतलेला आहे. सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेच्या रकमेत 3 ते 4 पटीने वाढ केलेली आहे. OBC महामंडळासाठी 20% बीज भांडवल, थेट कर्ज योजनेसाठी 5 कोटीची तरतूद, विविध राज्य आणि राष्ट्रीय महामंडळाच्या योजनात 35,938 लाभार्थ्यांनी 204 कोटी 68 लाख कर्ज वाटप त्यांना आपण केले आहे. 400 रेकॉर्ड आतापर्यंत 496 अरे विरोधी पक्ष नेते जे चांगलं केलंय त्याला चांगलं कधी बोलणार की नाही. आणि 496 लाभार्थ्यांना 1 कोटी 64 लाख व्याज परतावा देखील केलेला, आपण व्याज परतावा देखील केलाय. संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळ आणि जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ या दोन्हीसाठी प्रत्येकी 50 कोटी भाग भांडवल देखील मंजूर केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती नागपूर ही स्वायत्त संस्था आहे. महाराष्ट्रातील इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गातील समाज घटकांच्या शैक्षणिक आणि सामाजिक आर्थिक विकासासाठी महाज्योती काम करते आहे. महाज्योतीतर्फे स्पर्धा परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना प्रत्येक महिन्याला 13,000 विद्यावेतन देण्यात येते, तर 18,000 ते 12,000 इतका आकस्मिक निधी देखील देण्यात येतो. दिल्ली
तसेच पुणे येथे UPSC, MPSC, सेट नेट, मिलिटरी भरती, MBAचं प्रशिक्षण देखील देण्यात येतं. अध्यक्ष महोदय, PhD ला पाठवायचे आहेत. असे 6,000 विद्यार्थी प्रशिक्षण घेत आहेत. विजयराव, UPSC साठी 50,000 रुपये प्रत्येक विद्यार्थ्याला अर्थसहाय्य करते, तर मुलाखतीकरिता 25,000 रुपये प्रति विद्यार्थी अर्थसहाय्य या ठिकाणी केलं जातं. UPSC मध्ये आतापर्यंत 34 विद्यार्थी यशस्वी झालेत. IAS, IPS, IRS मध्ये देखील या ठिकाणी MPSC मध्ये देखील 131 विद्यार्थी राज्यात विविध पदांवर काम करतात आपल्या OBC प्रवर्गातील. केंद्र सरकार व राज्य शासनाच्या विविध परीक्षांमध्ये 566 उमेदवार यशस्वी झालेले आहेत. PhD करता एकूण 5 वर्षासाठी महाज्योती मार्फत अर्थसहाय्य करण्यात येतं. यात प्रत्येक विद्यार्थ्याला 5 वर्षासाठी 29,68,000 इतकं अर्थसहाय्य करण्यात येतं. एकूण 1884 विद्यार्थ्यांना विजयराव महाज्योती लाभ देते. 148 विद्यार्थ्यांनी त्यांची PhD वेळेत पूर्ण केलेली आहे. OBC, VJNT, SBC विद्यार्थ्यांना देखील उच्च दर्जाचं कौशल्य विकास प्रशिक्षण देखील देण्यात येतं. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारची कंपनी असलेल्या इंडो जर्मन टूल रूम, सिपेट आणि विविध सेक्टर स्किल काउन्सिल मार्फत हे प्रशिक्षण दिले जातं. सन 2022-23 मध्ये महाज्योतीने 6,875 उमेदवारांना प्रशिक्षण दिलं. त्यातील 6,235 उमेदवारांना रोजगाराची संधी मिळाली. विजयराव, यावर्षी 19,664 उमेदवारांचं प्रशिक्षण सुरू आहे. आपण मगाशी म्हणालात विद्यार्थ्यांची संख्या. महाज्योतीने छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक या विभागामध्ये प्रादेशिक कार्यालय सुरू केलेली आहेत. नागपूर येथील देखील महाज्योतीचं मुख्यालय इमारत व सुसज्ज प्रशिक्षण केंद्र उभारण्याकरता देखील मान्यता देण्याची कारवाई सुरू आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, या ठिकाणी थोडक्यामध्ये मी या धनगर समाजासाठी देखील 140 कोटींची तरतूद केली आहे. सरकारने धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना दरवर्षी 5,500 विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमांच्या नामांकित निवासी शाळांमध्ये शिक्षण देण्यात येते आहे. 16,350 विद्यार्थ्यांना आज लाभ मिळतोय आणि धनगर समाजासाठी 10,000 घरकुलं देखील सरकारने बांधण्याचा निर्णय घेतलाय. 2,888 लाभार्थ्यांना लाभ देखील दिलेला आहे. 25,000 घरकुल नव्याने आपण बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे. धनगर समाजातील मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणाऱ्या गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांसाठी नवी मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर व अमरावती या महसूल विभागाच्या मुख्यालयांच्या ठिकाणी प्रत्येकी 100 विद्यार्थी, 100 विद्यार्थिनी क्षमतेचे प्रत्येकी 6 वसतिगृह बांधण्याचा निर्णय घेतला आहे. नाशिकच्या वसतिगृहासाठी रुपये 43 कोटी 52 लाख किमतीस देखील मान्यता दिलेली आहे. शासकीय वसतिगृहांमध्ये प्रवेश न मिळालेल्या धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी स्वयं योजना आपण सुरू केली आहे. विद्यार्थ्यांना यासाठी भरीव अर्थसहाय्य देखील दिलं जात आहे. धनगर समाजासाठी न्यूक्लियस बजेट योजना आपण राबवत आहोत. यंदासाठी 10 कोटी निधीची तरतूद देखील केलेली आहे. केंद्र शासनाच्या स्टँड अप इंडिया योजनेअंतर्गत धनगर समाजातील नवउद्योजक महिलांच्या 15% कर्जाची रक्कम शासन भरत आहे आणि म्हणून धनगर समाजासाठी कृषी व पदुम विभागाच्या विविध योजनांचा देखील त्यांना लाभ देण्यात येतोय. स्पर्धा परीक्षेला बसण्यासाठी परीक्षा शुल्कात आर्थिक सवलत देण्याची योजना देखील राबवण्यात येते आहे. 11 कोटी 9 लाख तरतूद पुरवणी मागणीद्वारे देखील पुरवणी मागण्यात आपण केलेली आहे. धनगर समाजाच्या उन्नतीकरिता राबविण्यात येणाऱ्या योजनांचे संनियंत्रण करण्यासाठी एक शक्ती प्रदत्त समिती देखील स्थापन आपण केलेली आहे. अध्यक्ष महोदय, आणि परवा झालेल्या बैठकीमध्ये सगळे लोक आले होते. त्यांच्या देखील काही मागण्या होत्या. त्यामध्ये देखील शेळी मेंढी जे आहे त्यांचा होणारा मृत्यू, त्यांना चराईसाठी येणाऱ्या अडचणी त्या देखील आपण दूर केल्यात आणि शेळ्या मेंढ्यांसाठी देखील सरकारने विम्याचं कवच जाहीर केलेलं आहे. हे देखील एक आपण नवीन निर्णय या ठिकाणी घेतला आहे. आणि अध्यक्ष महोदय, आज आपण जो SCBC जो कायदा आपण केला होता त्याचं मी या ठिकाणी विश्लेषण थोडक्यात करू इच्छितो. राणे समितीने केलेल्या शिफारशीनुसार
बाबा होते शिफारशीनुसार 2014 मध्ये शैक्षणिक संस्था आणि शासकीय नोकऱ्यांमध्ये आरक्षणाचा निर्णय झाला. न्यायालयाने त्याला स्थगिती दिली. त्यानंतर निवृत्त न्यायमूर्ती मारुती गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मागासवर्ग आयोगाला मराठा समाजाचे सामाजिक व शैक्षणिक मागासलेपण तपासण्याचा निर्णय झाला आणि ते तपासून अहवाल सादर करण्याची विनंती करण्यात आली होती. त्या आधारे नोव्हेंबर 2018 मध्ये आरक्षण लागू करण्यात आलं आणि मराठा आरक्षणासाठी त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी नेटाने आणि प्रामाणिक प्रयत्न केले होते आणि आजही ते तशाच प्रकारचे प्रयत्न या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी करताय. 2018 मध्ये न्यायमूर्ती MG गायकवाड कमिशनच्या शिफारशी विधिमंडळात सर्व पक्षीयांनी त्या एकमताने स्वीकारून त्यावर सर्वानुमते SCBC कायदा करून मराठा समाजास घटनेच्या 15(4) व 16(4) अन्वये आरक्षण आपण दिलं. हे आरक्षण सन 2018 ते 9 सप्टेंबर 2020 पर्यंत अस्तित्वात होतं. अध्यक्ष महोदय, मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिल्यानंतर तिथंही ते आरक्षण आपण टिकवलं. सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं असता त्यास पहिल्या टप्प्यात स्थगिती मिळालेली नव्हती. अध्यक्ष महोदय, सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने 5 मे 2021 रोजी निकाल देऊन SCBC कायदा रद्द केला आणि त्यामुळे मराठा समाजाला शिक्षणामध्ये 12% आणि नोकऱ्यामध्ये 13% मिळालेलं आरक्षण जे आहे रद्द झालं. दुर्दैवाने मला इथं नमूद करावंसं वाटतं की त्यावेळी झालेल्या सुनावण्यांमध्ये अतिशय निवडक व मर्यादित माहिती न्यायालयापुढे ठेवली गेली आणि मी आता काही कोणावर टीका करू इच्छित नाही आणि मला याच्यात राजकारणही करायचं नाही, परंतु त्यावेळेस जो पूर्ण तपशील मराठा समाज मागास कसा आहे हे आरक्षण देताना आपण त्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित हायकोर्टमध्ये मांडल्या होत्या. दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये तशा प्रकारच्या तसं नीट मांडलं गेलं नाही आणि म्हणून यामध्ये राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालीतील पूर्ण तपशील, तथ्य आणि सर्व प्रकारचा जो डेटा होता कोर्टासमोर व्यवस्थितपणे मांडण्याची आवश्यकता होती. मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे ठरू शकतात असे पुरावे जे आहेत, ऊस तोडणी कामगार अहवाल, घरेलू महिला कामगार, डबेवाले, हमाल माथाडी कामगार, विविध जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत संकलित केलेले आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची माहिती, त्याचा अहवाल, जनसुनावणी अहवाल, असे विविध अहवाल तसेच अहवालासोबतची अनेक कागदपत्रे व्यवस्थितपणे माननीय सर्वोच्च न्यायालयापुढे मांडणं आवश्यक होतं, परंतु त्यावेळेस ज्या पद्धतीने मांडण्याची गरज होती ते मांडली गेली नाही. परंतु आता खरं म्हणजे आपण आता एकत्र आहोत सगळे या विषयावर, त्यामुळे यामध्ये मी कुणी दुनी काढू इच्छित नाही, टीका टिप्पणी करू इच्छित नाही. आपल्याला एक सगळ्यांचा उद्देश एकच आहे, वेगवेगळा नाही आहे. आणि म्हणून आज थोडक्यात मध्ये मी काय बोललो आता डिटेलमध्ये माझ्याकडे आहे ते बोलू का इकडे, ते मला बोलायचं नाही, समजलं की नाही. चांगलं आहे आपल्याला आणि म्हणून नाना भाऊ बोलू. थोडक्यात मागील सरकारने या प्रकरणातील न्यायालयीन प्रक्रिया जेवढे गांभीर्याने घ्यायला पाहिजे होती तेवढी गांभीर्याने घेतली गेली नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयाने मराठा समाजाचे शासकीय व निमशासकीय सेवेतील प्रतिनिधित्व नक्की करताना खुल्या प्रवर्गाबरोबर तुलना करून मराठा समाजाचे प्रतिनिधित्व नक्की करण्याची पद्धत वापरली. या पद्धतीनुसार मराठा समाजाचे प्रतिनिधित्व काढताना मराठा समाजाची तुलना एकूण 48% असलेल्या खुल्या प्रवर्गाशी केली गेली. त्याचा आधार घेत मराठा उमेदवारांचे शासकीय सेवेतलं अध्यक्ष महोदय प्रतिनिधित्व 33% असल्याचं नमूद केलं. त्यावेळेस
खुलासा करणं आवश्यक होतं. परंतु त्यामुळे मराठा समाजाचं शासकीय व निमशासकीय सेवेमध्ये पुरेसं प्रतिनिधित्व असल्याचा निष्कर्ष काढला गेला होता. आणि जर त्यांनी 100% पद्धत वापरली असती तर 16% आरक्षणाचा निर्णय जो सरकारने घेतला होता तो टिकला असता, एवढंच मला सांगायचं आहे. आणि त्यामुळे अनेक त्याच्यामध्ये हे कारण आहे महत्वाचं आणि अनेक दुसरी कारणं आहेत. आणि त्यामुळे मराठा समाजावर त्यावेळेस अयोग्य पद्धतीमुळे अन्याय झालेला आहे. बापट कमिशनने मागासलेपणाबाबतचा जो काही ढोबळ निष्कर्ष काढला त्यामुळे देखील मराठा समाज त्यावेळेस आरक्षणापासून वंचित झाला. त्यानंतर मात्र नियुक्त केलेल्या भाटिया कमिशनने मधल्या काळात काही ठोस काम केलं नाही. नंतरच्या राणे समितीने आरक्षणाचा निर्णय घेतला, मगाशी म्हटलं मी, त्याला स्थगिती मिळाली. आणि गायकवाड समितीने सखोल अभ्यासाअंती मराठा समाज मागास असल्याचा अहवाल सादर केला. या अहवालाच्या आधारे युती सरकारने आरक्षणाचा निर्णय घेतला. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालयात या निर्णयाला आव्हान दिल्यानंतर गायकवाड समितीचा जो अहवाल होता त्या न्यायालयापुढे प्रभावीपणे मांडणं आवश्यक होतं. आणि त्यामुळे मराठा समाज जे बापट आयोगाचा निष्कर्ष होता पुढारलेला आहे आणि तो निष्कर्ष ग्राह्य ठरवून न्यायालयाने मराठा आरक्षण त्यावेळेस रद्द केलं. या निकालानंतर महाविकास आघाडी सरकारने नेमलेल्या न्यायमूर्ती श्री दिलीप भोसले यांच्या अध्यक्षतेखाली समितीने जून 2021 मध्ये आपला अहवाल राज्य शासनाकडे सादर केला. सर्वोच्च न्यायालयामध्ये रिव्ह्यू पिटिशन दाखल करावी. सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण रद्दबातल करताना जे निष्कर्ष नोंदवले आहेत त्यासाठी समितीने नव्याने राज्य मागासवर्ग आयोग गठीत करून फेर सर्वेक्षण करावे. नव्याने संख्यात्मक व गुणात्मक माहिती संकलित करून ती रिव्ह्यू पिटिशन मध्ये सादर करावी अशा शिफारशी या समितीने केल्या होत्या. त्यावर मागील सरकारने गतीने कार्यवाही करायला पाहिजे होती. मात्र ठीक आहे, जाऊ द्या, ती काय झालं ते सोडून द्या. अखेर ती आमचं सरकार आल्यानंतर सुरू केली आणि महायुतीच्या सरकारने याबाबत सर्वोच्च न्यायालयात क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केलं. आणि यामध्ये मागील सरकारच्या काळात किंबहुना ज्या त्रुटी राहिल्या होत्या त्या राहणार नाहीत याची पूर्णपणे काळजी सरकारच्या वतीने घेतली जात आहे. याखेरीज सर्वोच्च न्यायालयाने जे क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे त्याच्यामध्ये ओपन कोर्ट हिअरिंगला त्यामध्ये त्यांनी म्हटलंय लिस्टिंग करू आणि प्रोसेसमध्ये ऐकू. एक विंडो ओपन झालेली आहे. एक सुदैवाने एक आशा जी आहे किंवा एक पॉझिटिव्ह जे आहे मराठा समाजाच्या बाबतीमध्ये एक तशा प्रकारचा निर्णय झालाय. आणि सर्वोच्च न्यायालयाने अध्यक्ष महोदय ओपन कोर्ट हिअरिंगला अनुमती दिल्यास राज्य मागासवर्ग आयोगातर्फे अधिकचं सर्वेक्षण करून डिटेलमध्ये त्याद्वारे संकलित झालेली स्टॅटिस्टिकल व इम्पिरिकल डेटा सह अधिकचे सर्वेक्षण व त्याद्वारे संकलित झालेली माहिती जी आहे ही सादर करण्यात येईल. मराठा आरक्षणाच्या बाजूने युक्तिवाद करण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने सिनियर काउन्सिलची फौज जी आहे ती उभी केली आहे. ज्येष्ठ विधिज्ञ हरेश साळवे, मुकुल रोहतगी, तुषार मेहता, आत्माराम नाडकर्णी, परमजीत सिंग पटवालिया, विजय सिंग थोरात, अनिल साखरे, शेखर जगताप, वैभव सुबदरे, अक्षय शिंदे आदींचा त्यामध्ये समावेश आहे. अध्यक्ष महोदय, उच्च न्यायालयात मराठा आरक्षणाची बाजू सक्षमपणे मांडणाऱ्या विधी तज्ञांचाही या कामे त्यांची मदत घेतली जाईल, ज्यांनी हायकोर्टमध्ये आरक्षण टिकवण्यासाठी मदत केली होती आणि म्हणून त्यासाठी आम्ही टास्क फोर्स देखील स्थापन केलेला आहे. अध्यक्ष महोदय, यामध्ये उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय आणि इतर न्यायालयीन पातळीवरही मराठा समाजाचं आरक्षण कसं टिकून राहील याबाबत शासनाला कायदेशीर सल्ला मार्गदर्शन करण्यासाठी निवृत्त न्यायाधीश दिलीप भोसले यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. या समितीमध्ये निवृत्त न्यायाधीश मारुती गायकवाड, न्यायाधीश संदीप शिंदे यांचे सल्लागार मंडळ नियुक्त केले.
त्यांच्याशी सुद्धा सातत्याने संवाद सुरू आहे. अध्यक्ष महोदय, राज्य मागासवर्ग आयोगाला नव्याने एम्पेरिकल डेटा गोळा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आम्ही आयोगाचं पुनर्गठन केलेलं आहे. सर्वेक्षणासाठी राज्य मागासवर्ग आयोगासाठी 360 कोटी रुपयांचा 360 कोटी रुपयांच्या निधीची पुरवणी मागण्यांमध्ये देखील अध्यक्ष महोदय तरतूद केलेली आहे. आयोगाच्या पुण्यातील कार्यालयातील वाढीव जागा देखील त्यांना दिलेली आहे. आयोगाच्या सर्वेक्षणाच्या आधारावरच मराठा समाजाचे मागासलेपण सिद्ध होणार आहे. त्यामुळे काळजीपूर्वक आणि पुरेशा मनुष्यबळानिशी पूर्ण यंत्रणा, पूर्ण त्यांना मशिनरी या ठिकाणी युद्ध पातळीवर दिलेली आहे आणि युद्ध पातळीवर हे काम सुरू झालेलं आहे. मराठा आरक्षणासाठी दावा करताना येत असलेल्या त्रुटी दूर करण्याचं काम हा आयोग करणार आहे. अनेक संस्था हे काम करत असून त्यांना सर्व प्रकारचं सहाय्य करण्यासाठीचे आदेश सरकारी यंत्रणेला देण्यात आलेले आहेत. सुप्रीम कोर्टाने आरक्षणाच्या संदर्भात सभागृहाची वेळ सायंकाळी 8:30 वाढवण्यात येत आहे. कामकाज पूर्ण संपायला 2 दिवस जातील. तो झाला विषय. अनेक संस्था हे काम करत असून त्यांना सर्व प्रकारचे सहाय्य करण्यासाठीचे आदेश सरकारी यंत्रणेला देण्यात आलेले आहेत. सुप्रीम कोर्टाने आरक्षणाच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या याचिकांमध्ये काही महत्त्वपूर्ण ऑब्झर्वेशन नोंदवलेली आहेत. एखाद्या समाजाला जर आरक्षण लागू नसेल, परंतु त्या समाजाला जर मागासलेपण आले तर त्याला आरक्षणाचा फायदा देण्याचा, लाभ देण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे. अपवादात्मक, एक्सेप्शनल आणि एक्स्ट्राऑर्डिनरी सर्कमस्टन्स मध्ये अशा प्रकारच्या या परिस्थितीमध्ये हा निर्णय घेण्याचा अधिकार सरकारला आहे असं त्यात स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून आम्ही मराठा समाजातील बांधवांना आश्वस्त करतो की समाजाला टिकणारं आरक्षण देण्यासाठी सरकार आमचं कटिबद्ध आहे. आणि म्हणून मराठा समाज सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासलेला आहे. असाधारण व अपवादात्मक परिस्थिती मराठा समाजाबाबत असल्याचे आपणास दिसून येते. या सभागृहाला मी सांगू इच्छितो की मराठा समाजामध्ये ऊसतोड कामगार, मजूर, माथाडी, हमाल, डबेवाले, मोलमजुरी करणारे, घरकाम करणारे, नाक्यावर काम करणारे, अल्पभूधारक, पहिली मोठी जागा होती, कुटुंब वेगवेगळे झालं, अल्पभूधारक झाले, स्थलांतरित आहेत, वीट कामगार आहेत, शिक्षणापासून वंचित असलेले, शिक्षणापासून वंचित केलेले विद्यार्थी आहेत, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांमध्ये देखील अध्यक्ष महोदय मराठा समाजाची संख्या मोठी आहे, 40% आहे. भूमिहीन, अल्पभूधारक, दारिद्र्य रेषेखाली सुमारे 37% मराठा समाजाची संख्या आहे. पूर्णपणे शेतीवर अवलंबून आणि शेती निसर्गावर अवलंबून कायम नैसर्गिक आपत्तीला बळी पडलेला समाज, पक्क घर नसलेला, झोपडपट्टीत राहणारा, घरात स्नानगृह व स्वच्छतागृह नसलेला, दुष्काळी भागातील शेतकरी, दुर्गम अतिदुर्गम भागात राहणारे, वाडी वस्तींवर, डोंगर भागामध्ये पायथ्याला रस्ते नसलेले अशा ठिकाणी देखील हा मराठा समाज राहतो. आपण पाहिलं इथे आपले भरत गोगावले आहेत, तुमचं तळीये गाव कुठं, ते पार डोंगराच्या एका कडेकपारीत होतं आणि लँडस्लायडिंग झालं, अख्खं ते कोण, हेच होते ना समाज, मराठा समाजच होता. आणि अशा अनेक ठिकाणी असे आपण उदाहरणं देऊ शकतो. आणि म्हणून या ठिकाणी मी अध्यक्ष महोदय मेन स्ट्रीम मध्ये म्हणजे त्यांचं एक ऑब्झर्वेशन जे आहे, मुख्य प्रवाहाच्या बाहेर पडलेला समाज, डोंगर दऱ्या खोऱ्यामध्ये राहणारा समाज आणि दुर्गम भागात मराठा समाज राहतोय. आणि म्हणून याची उदाहरणं अनेक आहेत, मी ती देऊ इच्छित नाही. आणि म्हणून दारिद्र्य रेषेखाली देखील अनेक जण आहेत. लोकसंख्या वाढली आहे, कुटुंब वाढली, परिणामी जमिनीचे तुकडे झाले, मी आता म्हटलंय. आणि म्हणून यामध्ये मुलांचं शिक्षण, राहायला पक्क घर, मुलाबाळांचं लग्न असे अनेक प्रश्न मराठा समाजाच्या समोर आवासून उभे आहेत. यातही निसर्गही आपला इसका अधूनमधून दाखवतो. सर्व मार्ग खुंटल्यावरच माणूस टोकाचा विचार करतो. तशीच परिस्थिती
मराठा समाजातील युवा वर्ग शेतकऱ्यांवर ओढवली आहे. ही अपवादात्मक आणि अत्यंत संवेदनशील परिस्थिती आहे आणि म्हणून काही लोक आत्महत्या करतायत. आत्महत्या करू नये अशा प्रकारचं आवाहन सरकारने अनेक वेळा आम्ही केलंय आणि म्हणून मराठा समाजातील पात्र मराठा कुणबी मराठा जात प्रमाणपत्र देण्याची जी पद्धत आहे त्या बाबतीत मी मगाशी सांगितलेलं आहे. आणि आता सुप्रीम कोर्टाने आरक्षण रद्द केल्यानंतर रिव्ह्यू पिटिशन देखील फेटाळलंय. मात्र आता क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून एक मगाशी मी आपल्याला म्हटलं एक विंडो ओपन झाली. आशेचा किरण या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे आणि त्यामुळे यामध्ये राज्य मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून मराठा समाज मागासलेला आहे हे सिद्ध करण्यासाठी देखील युद्ध पातळीवर आपण काम करतोय आणि त्यासाठी संपूर्णपणे यंत्रणा पूर्णपणे त्यांना मदत करते आहे. सुप्रीम कोर्टाने आरक्षण रद्द करताना ज्या त्रुटींवर बोट ठेवलं त्या दूर करण्याच्या प्रयत्नावर देखील आपण भर देतोय आणि आताच मी म्हटलं की जे मुख्य प्रवाह बाहेरचे त्यांनी म्हटलंय मेनस्ट्रीम फारफ्लंग डिस्टंट असे त्यांचं विश्लेषण केलं. हा एक मुद्दा आहे त्यांच्या ऑब्झर्वेशन मधला आणि त्याच्यावर देखील आपण हा जो आयोग आहे त्यांना विनंती आम्ही केलेली आहे. मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळवून देण्याचा हा देखील एक पर्याय आहे. त्यामुळे राज्य सरकार तिथं देखील आपली सर्व शक्ती पणाला लावतीये आणि तिथून देखील आपल्याला दिलासा मिळू शकतो. राज्य मागासवर्ग आयोग महिनाभरामध्ये आपला अहवाल सादर करेल आणि त्यानंतर त्याचं अवलोकन केलं जाईल आणि त्यामध्ये अवलोकन करून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मी आपल्याला अध्यक्ष महोदय सांगू इच्छितो, सभागृहाला सांगू इच्छितो की आवश्यकतेनुसार हे जे राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारीमध्ये विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवून आवश्यकतेनुसार मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल आणि हे मराठा समाजाला आरक्षण देताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही याची खात्री देखील मी या ठिकाणी देऊ इच्छितो. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला टिकणारं अनेक वेळा आम्ही बोलतो तरी सुद्धा काही संभ्रम शंका कोणी या ठिकाणी मनात लोकांच्या निर्माण होतात त्या होऊ नयेत आणि म्हणून मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यात येईल. त्यासाठी जे जे काही करता येईल ते सर्व करण्याची जबाबदारी आमची आहे. आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत अशोकराव मी काही लोक म्हणाले इकडे की छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली. हो, मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्यासाठी आराध्य दैवत आहे. ते आपले आदर्श आहेत आणि त्यांची शपथ घेतलेली आहे मी. आणि ही शपथ इतर जो आता मराठा समाजावर जी वेळ आली आहे प्रसंग आलाय ती समजा ओबीसीवर आली असती इतर समाजावर आली असती तरी सुद्धा मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ त्यांच्यासाठी घेतली असती. पण आपल्याला माहित आहे जो समाज अडचणीत आहे त्याच्या मागे सरकार उभं आहे आणि आपल्याला माहित आहे छत्रपती मी जेव्हा शपथ घेतो जेव्हा मी एक संकल्प करतो तेव्हा तो पूर्ण करतो हे 1.5 वर्षापूर्वी महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि म्हणून सरकार पूर्ण सकारात्मक आहे पूर्णपणे हा ते सगळं करावं लागतं ना ते. तर नाना भाऊ सगळं करायला धाडस लागतं. घाबरून काम करता येत नाही. अरे डू ऑर डाय. त्यामुळे हे जे लोकांच्या मनात होतं या राज्यातल्या जनतेच्या मनामध्ये होतं आमच्या बाळासाहेबांना अभिप्रेत होतं ते एकनाथ शिंदेने केलं आणि 1.5 वर्षात या सरकारने केलेली कामगिरी तुमच्या समोर आहे. ठीक आहे ते आले ना तर सोबत आहेत ना आमच्या. त्यामुळे नाना भाऊ बघा अजित दादांनी काय सांगितलं
या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब या देशाचं या ठिकाणी नेतृत्व करतायत आणि त्यामुळे या ठिकाणी आम्ही त्यांच्या बरोबर अरे बोलू दे ना, बोलू द्या. आणि म्हणून विकासाबरोबर अजितदादा आलेले आहेत आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की जे आपण कुणाच्याही मनामध्ये संभ्रम बिलकुल राहता कामा नये. कुणबी ज्या नोंदी आहेत या 1967 पूर्वीच्या कुणबी नोंदी आहेत. पुन्हा एकदा मी सांगतो, ज्या नोंदी जुन्या सापडलेल्या आहेत त्यांच्या ब्लड रिलेशन मध्ये जे लोक असतील त्यांना आपल्याला त्याचा फायदा मिळेल. असं कोणी काहीतरी सांगताय एकाला मिळाल्यावर 500 लोकांना मिळणार, परंतु हे जिकडे मिळतच नव्हते दाखले, त्या जस्टिस शिंदे साहेबांनी जे काम केलं त्याच्यामुळे मिळायला लागल्या. आणि तुम्हाला मी सांगतो, मी पहिले अगोदरही सांगितलं, कुणाला न्याय देताना कुणावरही अन्याय होणार नाही आणि आम्ही सरकार म्हणून आमची सगळी जबाबदारी आहे. आणि म्हणून मी आंदोलनकर्ते जे आहेत म्हणजे ओबीसी मधले असतील, आपले मराठा समाजाचे जरांगे पाटील असतील, यांना देखील माझं नम्र आव्हान आहे की सरकार एवढं पॉझिटिव्ह आहे, सरकारने काम केलेलं आपल्या समोर आहे. सरकार नकारात्मक भूमिकेत पहिल्या दिवसापासून नव्हतं, नाहीतर मग सरकार म्हणून काही लोक आमच्यावर देखील टीका करतात, सरकारने हे करायला नको होतं, ते करायला नव्हतं, परंतु आम्ही कुठलाही इगो मनामध्ये ठेवला नाही. छोटा माणूस आहे का मोठा माणूस आहे, नाही तर मुख्यमंत्री मंत्रिमंडळ अतिशय जेव्हा ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी गेलेला आहे, तिथला विषय जो सोडवलेला आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय की एक टप्पा आपण पुढे चाललोय, या 2 टप्पे आपल्याकडे बाकी आहेत आणि त्याच्यातून देखील मराठा समाजाला, पुन्हा एकदा मी सांगतो, मराठा समाजाने देखील यामध्ये सरकारची जी काही कामगिरी आहे, सरकारचे जे काही प्रयत्न आहेत, सरकारने जी जबाबदारी घेतलेली आहे की मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण दिल्याशिवाय सरकार स्वस्थ बसणार नाही, यावर विश्वास ठेवला पाहिजे. आणि यावर विश्वास ठेवून आपण जे काही आंदोलन आहेत ती आंदोलने देखील या ठिकाणी राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था, कायदा नाही, माझं कंप्लीट झाल्यावर कायदा सुव्यवस्था नाही, बसून घ्या त्यांचं चालू आहे. कसं झालं रिप्लाय चालू आहे, झालं नाही रिप्लाय चालू आहे. खाली बसा, एक मिनिट, एक खाली बसा, कायदा सुव्यवस्था अबाधित राहील खाली बसा. याची काळजी सरकार घेतच आहे, परंतु विरोधी पक्षाची आपली जबाबदारी आहे आणि या राज्यातल्या जनतेची जबाबदारी आहे. कायदा सुव्यवस्था राखणं ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून मी आंदोलन करताना पुन्हा एकदा आवाहन करतो की सरकारच्या कामावर आपण विश्वास ठेवा, आपल्याला न्याय सरकार देणार आहे, हा आमचा शब्द आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सभागृहाने या विषयावर, या प्रस्तावावर विचार केलेला आहे. ह्याच्यात राईट टू रिप्लाय होऊ शकत नाही. सत्तारूढ पक्षाचा हा प्रस्ताव आहे, त्यामुळे सत्तारूढ पक्षातील सदस्याकडे तो राईट टू रिप्लाय आहे. सन्मान्य सदस्य शिवेंद्रराजे भोसलेंनी हा प्रस्ताव मांडलेला, त्यांनाच फक्त मी राईट टू रिप्लाय देऊ शकतो. नियमाप्रमाणे इतराला कोणी मी राईट टू रिप्लाय देऊ शकत नाही. प्रस्तावावर चर्चा केलेली आहे. चला घ्या, बिल घ्या. पण नियमाप्रमाणे कसं देणार मी तुम्हाला? नाही देऊ. चला घ्या. कसं काय राईट टू रिप्लाय होतो? मला नियम सांगा, मी देतो. मला नियम दाखवा, मी देतो. असं नाही चालत. अहो, त्यांचा प्रस्ताव आहे. बिल घेऊया. बिल डीसीएम साहेब तुम्ही घेणार आहात का? माननीय अध्यक्ष महोदय,
सन 2023चे त्यांचं बिल होऊ दे, देतो तुम्हाला. महाराष्ट्र त्यांचं बिल होऊ दे, देतो. 2023 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव त्यांचं मांडतो. बिल झाल्यावर देतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 60 महाराष्ट्र विद्युत शुल्क सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 60 महाराष्ट्र विद्युत शुल्क सुधारणा विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 4, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 4, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री. अध्यक्ष महोदय, सन 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 60 महाराष्ट्र विद्युत शुल्क सुधारणा विधेयक 2023 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 60 महाराष्ट्र विद्युत शुल्क सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 60 महाराष्ट्र विद्युत शुल्क सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. सन 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 58. थांबा, त्यांचं निवेदन होऊ द्या आधी. त्याआधी निवेदन. महोदय, विधानसभा कामकाज सल्लागार समितीची बैठक आज मंगळवार दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 3 वाजता कक्ष क्रमांक 003 तळमंद नवीन इमारत विधानभवन नागपूर येथे झाली. सदर बैठकीत समितीने सभागृहापुढील कामकाजाचा आढावा घेऊन सभागृहाचे कामकाज उद्या म्हणजे बुधवार दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजीपर्यंत घेण्याचे निश्चित केले आहे. महोदय, कामकाज सल्लागार समितीने केलेल्या शिफारसी सभागृहाने संमत कराव्यात असं मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. करा. तुमचं निवेदन झालं ना दादा? हो, मग त्यांना करू दे. नाही, तुम्ही निवेदन पण आपण शेवटी म्हटलं पाहिजे ना, प्रश्न असा आहे की कामकाज सल्लागार. नाही नाही, आपण विधेयक मांडलं का? नाही, विधेयक नाही मांडलं. मग द्या ना सायटेशन. सल्ला कामकाज सल्लागारचं निवेदन मांडलं. अच्छा, सायटेशन द्या. बिल मांडतो ना लगेच. ठीक आहे. प्रस्ताव असा आहे की सन 2023चे विधानसभा त्यांनी विधेयक मांडलं नाहीये. त्यांनी तुम्ही मला कुठचं सायटेशन दिलंय? पण मग त्यांनी निवेदन मांडलंय, तुम्ही सायटेशन विधेयकाचं. मग झालं, संपलं ना? हो, थांब. महोदय, सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 58 महाराष्ट्र मराठी भाषा विद्यापीठ विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे असं मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 58 महाराष्ट्र मराठी भाषा विद्यापीठ विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. हो. प्रश्न असा आहे की सन 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 58 महाराष्ट्र मराठी भाषा विद्यापीठ विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. प्रभारी मंत्री, आपल्याला या बिलाबद्दल काय सांगायचंय? मराठी भाषा या केवळ एका विषयासाठी एक स्वतंत्र विद्यापीठ व्हावं अशी विरोधकांसहित सगळ्यांची मागणी होती. प्रसिद्ध विचारवंत जागेवर बसून घ्या सगळ्यांनी. सदानंदजी मोरे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नियुक्त झाली आणि त्या समितीने जो अहवाल सादर केला त्या अहवालाप्रमाणे मराठी भाषा विद्यापीठ हे अमरावती जिल्ह्यामध्ये. दादा, एक मिनिट. सर्व सदस्यांनी आपापल्या जागेवर बसावे. मला मुख्यमंत्र्यांना संरक्षण देण्याची पाळी आणू नका. सदानंद मोरेजींच्या अध्यक्षतेखाली एक समिती झाली होती. त्यांनी सगळा अभ्यास करून अमरावती जिल्ह्यामध्ये रुद्दीपूरला हे मराठी भाषा विद्यापीठ व्हावं असा प्रस्ताव मांडला आणि त्या प्रस्तावाचं हे विधेयक मी आपल्यासमोर मांडतोय. येत्या जून पासून हे विद्यापीठ रुद्दीपूरला सुरू व्हावं असा प्रयत्न आहे, म्हणजे निर्णय झाला आहे. आज त्या ठिकाणी जे काही बांधकाम उपलब्ध आहे त्यात हे सुरू होईल. त्या ठिकाणच्या काही शेतकऱ्यांशी बोलणं झालंय. त्याच्यातून आवश्यक असणारी 50 एकर जागा आपण एक्वायर करणार आहोत आणि 200 कोटी रुपये खर्च करून एक अतिशय समृद्ध
मराठी भाषा विद्यापीठ रुद्दीपूरला होईल. ठीक आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते खंड 89, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते खंड 89, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. महोदय, सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 58 महाराष्ट्र मराठी भाषा विद्यापीठ विधेयक 2023 संमत करावे असं मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 58 महाराष्ट्र मराठी भाषा विद्यापीठ विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 58 महाराष्ट्र मराठी भाषा विद्यापीठ विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. महोदय, सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 59 महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे असं मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 59 महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 59 महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते खंड 58 अनुसूची, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 58 अनुसूची, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. महोदय, सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 59 महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ विधेयक 2023 संमत करावे असं मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 59 महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 59 महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. संयुक्त समितीचा अहवाल सादर करण्यासाठी निश्चित केलेला कालावधी वाढविण्यासंबंधी कामगार मंत्री महोदयांचा प्रस्ताव. महोदय, मी आपल्या अनुमतीने पुढील प्रस्ताव मांडतो. सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र माथाडी हमाल व इतर श्रमजीवी कामगार नोकरीचे नियम व कल्याण आणि महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक नोकरीचे नियम व कल्याण सुधारणा विधेयक 2023 यावर विचार करण्यासाठी दिनांक 4 ऑक्टोबर 2023 रोजी नियुक्त केलेल्या संयुक्त समितीचा अहवाल सादर करण्यासाठी निश्चित केलेली मुदत विधानसभेच्या पुढील अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत वाढविण्यात यावी. प्रस्ताव असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र माथाडी हमाल व इतर श्रमजीवी कामगार नोकरीचे नियमन व कल्याण आणि महाराष्ट्र खासगी सुरक्षा रक्षक नोकरीचे नियमन व कल्याण सुधारणा विधेयक 2023 यावर विचार करण्यासाठी दिनांक 4 ऑगस्ट 2023 रोजी नियुक्त केलेल्या संयुक्त समितीचा अहवाल सादर करण्याकरिता निश्चित केलेल्या मुदत विधानसभेच्या पुढील अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत वाढवण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 34 महाराष्ट्र माथाडी हमाल व इतर श्रमजीवी कामगार नोकरीचे नियमन व कल्याण आणि महाराष्ट्र खासगी सुरक्षा रक्षक नोकरीचे नियमन व कल्याण सुधारणा विधेयक 2023 यावर विचार करण्यासाठी दिनांक 4 ऑगस्ट 2023 रोजी नियुक्त केलेल्या संयुक्त समितीचा अहवाल सादर करण्याकरिता निश्चित केलेल्या मुदत विधानसभेच्या पुढील अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत वाढवण्यात यावी काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. संयुक्त समितीचा अहवाल सादर करण्यासाठी निश्चित केलेला कालावधी वाढविण्यासंबंधी माननीय कृषी मंत्र्यांचा प्रस्ताव. आपल्या अनुमतीने पुढील प्रस्ताव मांडतो. 1 सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 40 महाराष्ट्र भेसळयुक्त अप्रमाणित व गैरछापाची बियाणे खते आणि कीटकनाशके यांच्या विक्रीमुळे व वापरामुळे झालेल्या नुकसानीकरता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी विधेयक 2023 2 सन 2023 विधेयक क्रमांक 41 कीटकनाशके महाराष्ट्र सुधारणा विधेयक क्रमांक 2023 3 सन 2023 विधेयक क्रमांक
42 बियाणे महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 4 सन 2023 से विधानसभा विधेयक क्रमांक 43 अत्यावश्यक वस्तू महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 5 सन 2023 से विधानसभा विधेयक क्रमांक 44 महाराष्ट्र झोपडपट्टी गुंड हातभट्टीवाले औषधी द्रव्य विषयक गुन्हेगार धोकादायक व्यक्ती दृकश्राव्य कलाकृतींचे विनापरवाना प्रदर्शन करणाऱ्या व्यक्ती व्हिडिओ पायरेट्स वाळू तस्कर आणि अत्यावश्यक वस्तूंचा काळाबाजार करणाऱ्या व्यक्ती आणि त्यांच्या विधायक कृत्यांना आळा घालण्याबाबत सुधारणा विधेयक 2023 यावर विचार करण्यासाठी दिनांक 4 ऑगस्ट 2023 रोजी नियुक्त केलेल्या संयुक्त समितीचा अहवाल सादर करण्याकरिता निश्चित केलेली मुदत विधानसभेच्या पुढील अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत वाढविण्यात यावी. प्रस्ताव असा आहे की 1 सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 40 महाराष्ट्र बेसयुक्त अप्रमाणित किंवा गैरछापाची बियाणे खते किंवा कीटकनाशके यांच्या विक्रीमुळे व वापरामुळे झालेल्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी विधेयक 2023 सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 41 कीटकनाशके महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 3 सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 42 बियाणे महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 4 सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 43 अत्यावश्यक वस्तू महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 5 सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 44 महाराष्ट्र झोपडपट्टी गुंड हात भट्टीवाले औषधी द्रव्य विषयक गुन्हेगार धोकेदायक व्यक्ती दृकश्राव्य कलाकृतींचे विना परवाना प्रदर्शन करणाऱ्या व्यक्ती व्हिडिओ पायरेट्स वाळू तस्कर आणि अत्यावश्यक वस्तूंचा काळा बाजार करणाऱ्या व्यक्ती यांच्या विघातक कृत्यांना आळा घालण्याबाबत सुधारणा विधेयक 2023 यावर विचार करण्यासाठी दिनांक 4 ऑगस्ट 2023 रोजी नियुक्त केलेल्या संयुक्त समितीचा अहवाल सादर करण्याकरिता निश्चित केलेल्या मुदत विधानसभेच्या पुढील अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत वाढविण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 40 महाराष्ट्र भेसळयुक्त अप्रमाणित किंवा गैरछापाची बियाणे खते किंवा कीटकनाशकांचे यांच्या विक्रीमुळे व वापरामुळे झालेल्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी विधेयक 2023 सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 41 कीटकनाशके महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 42 बियाणे महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 4 सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 43 अत्यावश्यक वस्तू महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2023 5 सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 44 महाराष्ट्र झोपडपट्टी गुंड हात भट्टीवाले औषधी द्रव्य विषयक गुन्हेगार धोकेदायक व्यक्ती दृकश्राव्य कलाकृतींचे विनापरवाना प्रदर्शन करणाऱ्या व्यक्ती व्हिडिओ पायरेट्स वाळू तस्कर आणि अत्यावश्यक वस्तूंचा काळा बाजार करणाऱ्या व्यक्ती यांच्या विघातक कृत्यांना आळा घालण्याबाबत सुधारणा विधेयक 2023 यावर विचार करण्यासाठी दिनांक 4 ऑगस्ट 2023 रोजी नियुक्त केलेल्या संयुक्त समितीचा अहवाल सादर करण्याकरिता निश्चित केलेली मुदत विधानसभेच्या पुढील अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत वाढवण्यात यावी. काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. एवढं लांब वाचलं, जोरात बोला. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. दादा महोदय, विधानसभा कामकाज सल्लागार समितीची बैठक आज मंगळवार दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 3 वाजता कक्ष क्रमांक 003 तळमजला नवीन इमारत विधानभवन नागपूर येथे झाली. सदर बैठकीत समितीने सभागृहापुढील कामकाजाचा आढावा घेऊन सभागृहाचे कामकाज उद्या म्हणजेच बुधवार दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजीपर्यंत घेण्याचे निश्चित केले आहे. महोदय, कामकाज सल्लागार समितीने केलेल्या शिफारसी सभागृहाने संमत कराव्यात असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. बिझनेस साइडवर जर कमिटीमध्ये जे काही झालं त्याच्याबद्दलचं माननीय
संसदीय मंत्र्यांनी आपला अहवाल या ठिकाणी मांडला आणि आपल्याला सभागृहाला मान्यता देण्यासाठी त्यांनी विनंती केलेली आहे. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 60 महाराष्ट्र विद्युत शुल्क सुधारणा विधेयक 23. अध्यक्ष महाराज, अनेक बिलं तुम्ही इतक्या घाईगर्दीने काढून टाकलेत. अध्यक्ष महाराज, ठीक आहे, तुम्हाला घाई आहे, गुंडाळाची आहे, गुंडाळा. आम्हाला काही सगळं आपल्या बहुमताच्या आधारावर मान्य सदस्य नाना पटोलेजी, हे चुकीचं आहे. अध्यक्ष महाराज, आपण सभागृहात बसला आहात, तुम्ही मला एक अशी संधी दाखवा जेव्हा आपण बिलावर बोलायला हात वर केला आणि मी तुम्हाला दिलं नाही. हे बोलणं चुकीचं आहे की बिलावरती चर्चा होत नाही. आपल्याला अधिकार आहे, आपण हात वर करा, मी संधी देईन आपल्याला. अध्यक्ष महाराज, से घ्यायला तर आपण इथंच आलो आता सभागृहात. बिझनेस ऍडवायझर कमिटीचं से इथंच घ्यायला आपण आलो. अध्यक्ष महाराज, आमच्या भावना आज नाही. अध्यक्ष महाराज, गेल्या 2 दिवसापासून अध्यक्ष महोदय तुमच्या समोर आम्ही मांडतोय. सरकारला एवढी घाई का झाली? अध्यक्ष महाराज, एवढ्या घाई गर्दीनं कामकाज आटवायची काय गरज आहे? अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्र्यांच्या याच्यावर आपल्याला त्यांचा प्रस्ताव होता, आपल्याला बोलता येत नाही. ठीक आहे, नियमानं सगळं झालंच पाहिजे. अध्यक्ष महाराज, मराठा आणि ओबीसी वाद इतका विकोपाला गेला. अध्यक्ष महाराज, एकमेकाला जवळून लोक आता पाहायला तयार नाही, इतका वाद निर्माण झाला. अध्यक्ष महाराज, आम्हाला वाटलं होतं आज काहीतरी हा वाद संपेल. आता फरवरीपर्यंत आपण घेऊन गेलो. काय होईल मला माहिती नाही. जातीनिहाय जनगणना करणार आहे की नाही करणार आहे त्याची पण माहिती नाही. अग्रे अध्यक्ष महाराज, या सगळ्या वस्तूला या सभागृहातूनच आपण न्याय देऊ शकतो. अध्यक्ष महाराज, एवढी घाई कशाला सरकारला पडलेली आहे? आता ठीक आहे, मला ते काही आमचे लोक सांगत होते कोणाच्या विमानाचे तिकीट झाल्या, कोणाचे हॉटेल संपले. हा भाग नाही. बीएससीचा मध्ये होणारे निर्णय हे सरकारचे नसतात, तुम्हाला माहिती आहे. बीएससीचा निर्णय आहे. आपल्याकडनं तरी अपेक्षा आहे. बीएससीचा निर्णय तुम्ही म्हणतात सरकारचा निर्णय, असं कसं चालणार? बीएससीचा निर्णय हा काय सरकारचा असतो का? हा बीएससी कमिटीचा निर्णय आहे. आमच्या लोकांकडून जे मला कळलं ते सांगितलं की आम्ही भूमिका मांडली, सरकारने सांगितलं की नाही आता आपल्याला जो वेळ नाही, असं आमच्या लोकांनी सांगितलंय. म्हणून मी हा विषय या ठिकाणी उपस्थित करतो. अध्यक्ष महाराज, आपण आहात बहुमताच्या आधारावर चाललं असेल तर चालवा, पण हे विदर्भातलं अधिवेशन आहे. आता विदर्भाची चर्चा आम्ही पण केली, आता तिकडून पण ठराव आहे 293चा. अध्यक्ष महाराज, त्याच्यावरही असंच शेवटच्या दिवशी आणि आता अंतिम आठवडा प्रस्ताव आहे. 1 दिवस तरी वाढवा. अध्यक्ष महाराज, विदर्भाला न्याय देऊन जाणार की नाही की घोषणा देऊन जाणार? बॅकलॉग संपला म्हणतात. पुढे जाऊया. तर प्रश्न असा आहे की कामकाज अध्यक्ष महोदय, रेकॉर्डवर आता सन्माननीय सदस्य नाना पटोले साहेबांनी सांगितलं, आपण पण सांगितलं, कामकाज सल्लागार समितीमध्ये जो विषय होतो तो सभागृहाने बहुमताने पास करायचा असतो. बहुमताने पास झालेला आहे. खरं तर विरोधी पक्षाला ज्यावेळेस आजच्या कामकाजामध्ये अंतिम आठवडा प्रस्ताव टाकला त्याच वेळेस कळायला पाहिजे होतं. त्याच वेळेस त्यांनी सांगायला पाहिजे होतं अंतिम आठवडा प्रस्ताव आज घेऊ नका, तो नंतर घ्या. त्यावेळेस काही बोलायचं नाही. त्यावेळेस अंतिम आठवडा प्रस्ताव कुठला पाहिजे तो ते देतायत, छापून आलाय, सगळ्यांच्या वाचनात आलाय आणि अधिवेशन सगळे सिनियर लोक आहेत. अध्यक्ष महोदय, कारण नसताना याच्यामध्ये सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न चाललाय. स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं किती दिवस अधिवेशन घ्यायची आमची तयारी आहे. जवळपास जे महत्वाचे विषय होते, धानाला बोनस असेल, बाकीचं जे अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, ह्याला मदत करण्याच्या बद्दलचा असेल, किंवा जो आता एक महत्वाचा विषय सध्या राज्यामध्ये मराठा आरक्षण आणि त्याच्याबद्दल ओबीसी समाजाच्या संदर्भातले देखील भूमिका, ही जी काही चर्चा चाललेली आहे त्याला पण विस्तृत उत्तर अध्यक्ष महोदय तासभरापेक्षा जास्तीचं उत्तर दिलंय. आणि सतत मुख्यमंत्री सांगतायत की इतर कुठल्याही आरक्षण दिलेल्या घटकावर अन्याय न होता हे सरकार त्या ठिकाणी आरक्षण देऊ इच्छित आहे. आणि अध्यक्ष महोदय, हे सगळं करत असताना त्याच्यामध्ये कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये मागे आम्ही देखील सरकारमध्ये होतो. दुर्दैवाने हायकोर्टात त्या आरक्षण टिकलं नाही. दुसऱ्या वेळेचं आरक्षण हायकोर्टात टिकलं, परंतु सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आता त्या सगळ्याचा अनुभव लक्षामध्ये घेता उद्याच्याला त्याही घटकाला असं वाटतं का म्हणे किंवा आम्हाला सगळेच जण काही इजा बिजा होतोय, तिजाही होईल का, म्हणून हा सगळा प्रयत्न चाललाय. अतिशय व्यवस्थितपणे समिती नेमलेले, अतिशय नावाजलेले वकील त्याच्यामध्ये दिलेले, न्यायाधीश दिलेले आणि पूर्णपणे पारदर्शकपणे हे सगळं काम चाललेलं आहे. आणि याचबरोबर इतर पण घटक जे आरक्षण मागतायत त्यांनाही आरक्षण देत असताना इतर कुठल्याही आरक्षण असणाऱ्या
समाजावर अन्याय होणार नाही ही राज्य सरकारची भूमिका आहे, ही स्पष्ट झालेली आहे अध्यक्ष महोदय. प्रस्ताव असा आहे. दादांना एवढंच आहे, दादा आपण सिनियर आहात. अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्र्यांनी जे भाषण केलं आम्ही शांतपणे ऐकलं अध्यक्ष महाराज, त्याचं तुम्ही आरक्षणाची देण्याची प्रक्रिया जे कायद्यानुसार देतोय त्याला जातीनिहाय जनगणनाच हा पर्याय अध्यक्ष महाराज. पर्याय हा एकच आहे अध्यक्ष महाराज, त्याच्यावरचा एक उल्लेख केला नाही अध्यक्ष महाराज. करणार आहे की नाही सरकारने सांगावं आता, जातीनिहाय जनगणना करणार आहे की नाही तुम्ही. तुम्हाला सगळ्या घटकाला न्याय द्यायचा असेल दादा, आता तुम्ही म्हणालात, माननीय मुख्यमंत्री म्हणालात, त्याला मी तुम्हाला सांगतो की संविधानिक पद्धत एकच आहे त्याच्यामधली जातीनिहाय जनगणना. तुम्ही 360 कोटी रुपये आयोगाला ठेवलेले आहे आता पुरवणी मागण्यामध्ये. ते नेमकं कशासाठी ठेवले? सगळ्या स्तरातल्या लोकांची जनगणना करणार की मराठा समाजाची करणार? काहीतरी सांगितलं तर पाहिजे. सगळे संभ्रमात आहे दादा. तुम्ही लोक एवढं सोपं घेऊ नका, एवढं सोपं घेऊ नका दादा. मी तुम्हाला सांगतोय ही परिस्थिती वाईट आहे राज्यातली. मी मराठा समाजाच्या लोकांच्या भावना ऐकल्या, मी स्वतः ओबीसी, मी ओबीसी समाजाच्या भावना ऐकतोय. वाद नको, आपण एकोप्याने नांदू. सामाजिक न्यायाचं राज्य आहे, शाहू फुले आंबेडकरांचं राज्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे. या राज्यात वाद नको आम्हाला. चला, म्हणून मला जातीनिहाय जनगणना तरी यातून एक दिसून येतं की माजी अध्यक्ष झाल्यानंतर हाऊस क्राफ्टमॅनशिप आपल्याकडनं शिकायला पाहिजे. सगळ्यांनी हात वर केला, संधी मिळाली नाही, पण योग्यरित्या आपण आपलं म्हणणं शेवटी मांडलं. प्रश्न असा आहे की कामगार सल्लागार समितीने केलेल्या शिफारशी सभागृहाने संमत कराव्या. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. नाही, हे घेऊन टाका. आपण आता अंतिम अध्यक्ष महोदय, आपण तो मंजूर केला, परंतु सन्माननीय नाना पटोले साहेबांनी सांगितलेल्याबद्दल मला पण सरकारच्या वतीने सांगायचं आहे. हे सरकार युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनीच पुढे चाललेलं आहे. शाहू फुले आंबेडकरांचीच विचारधारा हे सरकार त्या ठिकाणी पुढे घेऊन चाललेलं आहे. त्याच्यापेक्षा दुसरं काही आम्ही करत नाही. त्याच्यावर कारण असताना सरकारबद्दल गैरसमज करण्याचं काय एक कारण आहे? विधान परिषदेकडून एक संदेश आलेला आहे, सचिव तो वाचून दाखवतील. कळविण्यात येत आहे की महाराष्ट्र विधान परिषदेने दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजीच्या बैठकीत संमत केलेला खालील प्रस्ताव विधानसभेच्या माहितीसाठी पाठविला आहे. सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 37 स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे सुधारणा विधेयक 2022 दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी महाराष्ट्र विधान परिषद नियम 149 अन्वये महाराष्ट्र विधान परिषदेत मागे घेण्यात आले आहे. चला, अंतिम आठवडा कोण सुरुवात करताय? नितीन राऊत साहेब, तुम्ही चालू करताय का? अंतिम आठवडा कोण चालू करताय? कुठे विरोधी पक्ष नेता कुठे आहे? अरे विरोधी लक्ष बोलवणार. नाना भाऊ, एक मिनिट बसा, जागेवर बसा, जागेवर बसा. नाही, मी काय चालू शकत नाही असं. तुम्ही जागेवर बसा, मग बोलतो. नाही, एक मिनिट. हे बघा, अंतिम आठवडा प्रस्तावाला आपल्याला प्रायोरिटी द्यायला लागणार. आज आपल्याकडे मला माहित आहे की आजच्या आणि कालच्या काही लक्षवेधी या पेंडिंग आहेत, त्या आपण उद्या स्पेशल सिटिंग मध्ये पूर्ण करू. आता आपण अंतिम आठवडा प्रस्तावावरती चर्चा चालू करू. बोला. अध्यक्ष महोदय, काही लक्षवेधी मांडल्या गेल्या अध्यक्ष महोदय, त्याच्याबद्दल काही समाधानकारक उत्तर मिळालं नाही अध्यक्ष महोदय. आपल्याला विनंती अशी आहे की या बाबतीमध्ये उदाहरण एक 10 नंबरची लक्षवेधी जी आमच्या मीर कोटेजाजींनी आपल्या उर्दू भवन संदर्भात मांडली. अध्यक्ष महोदय, आपल्याला विनंती आहे या संदर्भात आपल्या अध्यक्षाखाली मीटिंग बोलवा अध्यक्ष महोदय, जेणेकरून त्या प्रश्नाला न्याय भेटेल. ठीक आहे. लक्षवेधी क्रमांक 10 ऐकून घ्या. लक्षवेधी क्रमांक 10 या संदर्भात अनेक सदस्यांनी माझ्याकडे येऊन ही विनंती केली की त्यांना जेवढा वेळ द्यायला पाहिजे होता तेवढा वेळ या संदर्भात दिला गेला नव्हता. त्यामुळे अनेक सदस्यांना आपली भूमिका मांडता आली नसल्यामुळे
या संदर्भातली बैठक मी माझ्या दालनात पुढच्या 3 आठवड्याच्या आत लावून या विषयाला न्याय द्यायचा पूर्ण प्रयत्न करीन. चला अंतिम आठवडा घ्या, हे काय थांबणार नाही. अध्यक्ष महाराज अंतिम आठवडा प्रस्ताव चालू केला असं काय करताय? राज्यात ढासळलेली कायदा व सुव्यवस्था, ड्रग्ज, चरस, गांजा इत्यादी अंमली पदार्थाचा अवैध मार्गाने सुरू असलेली विक्री, तसेच मेफेड्रॉन एमडीच्या मोठ्या प्रमाणात सापडलेले अवैध साठे, महिलांवर होणारे अत्याचार, बलात्कार, विनयभंग, अपहरण तसेच कौटुंबिक हिंसाचारात झालेली वाढ, उपराजधानी नागपूरमध्ये अधिवेशन सुरू असताना कडेकोट सुरक्षा व्यवस्था असूनही ड्रग्जची खरेदी विक्री सुरू असल्याचे निदर्शनास येणे, 300 पेक्षा अधिक मुलींना फसवून व आमिष दाखवून पळवून नेल्याच्या घडलेल्या घटना, विविध पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षकांकडून विनयभंगाच्या तक्रारी नोंदवून घेण्यास करण्यात येत असलेली टाळाटाळ, मुंबई पोलिसांच्या आकडेवारीनुसार मुंबईत महिला अत्याचाराच्या एकूण 4403 गुन्ह्याच्या घटना घडणे, विनयभंग व अश्लील वर्तनाच्या एकूण 1572 घटना नोंदवण्यात आल्या असून याच कालावधीत 442 बलात्काराच्या गुन्ह्याची नोंद होणे, नागपूर शहरातील गुन्ह्याचा दर SCRBच्या आकड्यानुसार मुंबई व पुण्यापेक्षा अधिक असणे, नागपुरातील चोरीचा दर राज्यात सर्वाधिक असून हे शहर देशात 6व्या स्थानी असणे, नागपूर शहरातील सुरक्षित पार्किंग मधून देखील वाहने चोरी जात असून या संदर्भात दिवसाला 4-5 कुटुंबाची गुन्ह्याची नोंद होत असणे, बीड जिल्ह्यात अनुसूचित जमातीच्या स्त्रीच्या तिच्या कुटुंबाच्या समोर विनयभंग करण्यात येणे, नुकत्याच देशाच्या स्वतंत्रता अमृत महोत्सव साजरा झाला असताना अद्यापही दलित बांधव राज्यात असुरक्षित असून त्यांना मिळणारी अमानुष वागणूक तसेच त्यांना करण्यात आलेल्या मारहाणीत झालेले मृत्यू, राज्यात काही वर्षापासून लैंगिक शोषणासारख्या सायबर गुन्ह्याच्या प्रकरणातही वाढ होत असून या गुन्ह्यामध्ये उकल होण्याचे प्रमाण अत्यल्प असणे, लैंगिक शोषणासारख्या गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात खंडणी वसूल करण्याचे व ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार वाढीस लागणे, मुंबईसह राज्यातील अनधिकृत सुरू असलेल्या लॅटरीने धुमाकूळ घातला असून अनधिकृत मशीन्स अनेक छोट्या दुकानामध्ये बसवून सर्वसामान्याची व शासनाची करोड रुपयाची होणारी फसवणूक, या लॅटरीमुळे अनेक नागरिकांचे संसार उद्ध्वस्त होणे, मुंबईतील पोर्ट परिसरातील ऑनलाईन बनावट लॅटरी बाबत आता रमाबाई आंबेडकर मार्ग पोलीस ठाण्यात अनेक गुन्ह्याची नोंद असणे तसेच मुंबईतील इतरही अनेक बेकायदेशीर ऑनलाईन लॅटरी विरुद्ध गुन्हे दाखल असूनही संबंधित पोलीस निरीक्षक कारवाई करण्यास टाळाटाळ करत असणे, सायबर क्राईमच्या माध्यमातून सर्वसामान्याचे होत असलेले लाखो रुपयाची फसवणूक, सायबर सुरक्षेसाठी क्षमता करण्याची गरज, ऑनलाईन गेमची प्रसार करण्यासाठी हिंदी मराठी चित्रपट कलाकारासह क्रिकेटर जाहिरात करतील असल्याने याकडे तरुण आकर्षित होऊन आर्थिक अडचण, नैराश्य, शिक्षण व कुटुंबाकडे दुर्लक्ष, कर्जबाजारीपणा, निद्रानाशा इत्यादी समस्या उद्भवून पैसे हरल्याने अनेकांनी आत्महत्या करणे, राज्यात व केंद्रात सत्ता असताना विधिमंडळाने मंजूर केलेले अनेक आणि केंद्र शासनाकडे प्रलंबित असलेले शक्ती कायदा मंजुरीच्या प्रतीक्षेत असणे, महामार्ग पोलीस मदत केंद्रात तपासणीच्या नावाखाली वाहनधारक व चालकाची करीत असलेली आर्थिक लूट, परराज्यातून राज्यात चोरट्या मार्गाने अवैधपणे होणारी दारूची वाहतूक, अवैध मार्गाने सुरू असलेली दारूची विक्री तसेच या विभागात सुरू असलेल्या भ्रष्टाचार व अन्न औषध प्रशासन विभागाकडून औषधी कंपन्यांवर धाडी घालून कारवाई करण्याचा बनाव करण्यात येणे, पनीर, दूध, मावा, मिठाई इत्यादी खाद्यपदार्थावर भेसळ रोखण्यास आलेले अपयश, राज्यात बंदी असलेला गुटखा, सुगंधित तंबाखू व तत्सम पदार्थाची परराज्यातून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या होणारी वाहतूक, त्यांचे ठिकठिकाणी सर्रासपणे सुरू असलेली विक्री, मुंबई, पुणे, नागपूरसह इतर शहरात निर्माण झालेले प्रदूषण कमी करण्यास शासनास आलेले अपयश,
परिणामी लहान बालकासह सर्वांनाच गंभीर स्वरूपाच्या आजारांनी त्रासने विद्यापीठाने मध्ये उच्च शिक्षणात महिलांना आरक्षण नसणे, शालेय शिक्षणाची झालेली दुरवस्था, सिंचनाच्या प्रलंबित योजना पूर्ण करून जलयुक्त शिवार योजना कमी पर्जन्यमान असलेल्या भागात प्राधान्याने राबवण्याची आवश्यकता, विविध महानगरपालिका हद्दीत विकासाकडून करण्यात आलेले अवैध बांधकाम व त्यातून करण्यात आलेला भ्रष्टाचार, राज्याच्या आर्थिक नियोजनात वाढलेली बेशिस्तपण याकडे शासनाचे झालेले अक्षम्य दुर्लक्ष याबाबत अध्यक्ष महाराज, खर तर आपण पाहिलं तर महाराष्ट्र हे आता कायद्याचं राज्य राहिलं नाही. कायद्याचे 3-13 वाजलेत अशी परिस्थिती आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. अध्यक्ष महाराज, ज्या नागपूर शहरातले गृहमंत्री आहेत त्या शहरामध्ये सगळ्यात जास्त गुन्हेगारीचं प्रमाण वाढते आहे. हेच खऱ्या अर्थानं खेदजनक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं अध्यक्ष महाराज, हा अंतिम आठवडा प्रस्ताव कायदा सुव्यवस्थेवर आहे. अध्यक्ष महाराज, गृहमंत्री पण नाही. अध्यक्ष महाराज, काय काय म्हणजे आपल्याला विरोधकांच्या अंतिम आठवड्याला प्रस्तावाला पण राज्याचे गृहमंत्री नसावे, हे तर भयानकच झालं. अध्यक्ष महाराज, असं नाही होत ना. तुम्ही तसं सल्ला देऊ नका. एक बघा, मी तुम्हाला सांगतो गांभीर्याने हे सगळे प्रश्न, कारण की हे सभागृह, मी वारंवार सांगतोय, हे सभागृह फक्त आम्ही बोललो इथपर्यंत नाही, त्याला खऱ्या अर्थानं न्याय मिळावा अशी अपेक्षा त्याच्यातून असतं. गृहमंत्री इथं असतील, ठीक आहे, त्यांना अनेक गोष्टी माहिती नसतात, त्यांचा दोष नसेल असे आपण मान्य करू, पण विरोधकांनी एखाद्या गोष्टी सांगितल्या त्याची नोंद घेतील, त्याला सुधारणा होतील. पण या ठिकाणी अंतिम आठवड्याच्या वेळेसही समजा राज्याचे गृहमंत्री या ठिकाणी नसतील राहत, या राज्याचे मुख्यमंत्री राहत नसतील, तर सरकारला हे राज्य गुन्हेगारीचं करायचं आहे का, हाही प्रश्न निर्माण होतोय. ललित पाटील या ड्रग माफियाला ज्या पद्धतीनं संरक्षण कोणी दिलं त्याचे अनेक पुरावे आमच्याकडे आम्ही मांडूच, पण ते मान्य मुख्यमंत्री या गृहमंत्री इथं असते तर त्यांच्या समोर मांडण्यात हे असेल ना. नोटिंग घेताय त्या नोंदीचं माननीय अध्यक्ष महोदय, मला तुमच्यावर आक्षेप नाही. अध्यक्ष महाराज, आपल्यालाही कळत आहे. अध्यक्ष महाराज, हे गंभीर बाब आहे. महाराष्ट्र कायद्याचं राज्य आहे. महाराष्ट्र आता ज्या राज्यांचे, मी कुठल्या राज्याचं नाव घेत नाही, ज्या राज्यात कायदे नव्हते, कायद्याची अंमलबजावणी केली जात नव्हती, त्या याच्यात गणण्यात आलं आपलं राज्य. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला आता कालचीच आकडेवारी मी या ठिकाणी देतो. अध्यक्ष महाराज, मला बोलायचं खूप आहे याच्यामध्ये. 2022 मध्ये महाराष्ट्रात अवैध बंदूक 3965 अवैध बंदूक. अध्यक्ष महाराज, त्याचा कुठल्या कुठल्या एरियामध्ये आपल्याला हे अवैध बंदूक सापडली त्याच्यावरचं मी तुम्हाला सांगतो. अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये मुंबईमध्ये 274 आणि नागपूरमध्ये 557 अवैध बंदूक, आणि अध्यक्ष महाराज पुण्यामध्ये 210. म्हणजे अवैध बंदुकामध्ये सुद्धा नागपूर 1 नंबरला आहे. अध्यक्ष महाराज, अवैध शस्त्रामध्ये मुंबई 224, नागपूर आहे 546 आणि पुणे आहे 123. अध्यक्ष महाराज, मी तुम्हाला मुद्दामून सांगतो, म्हणून सुरुवातीलाच मी सांगितलं की नागपूरच्या योगायोगाने गृहमंत्री आहेत आणि त्यांच्याच जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीचा क्राईम वाढतोय आणि ते त्यांना नसेल त्यांचं प्रशासन माहिती देत, ते विरोधकाकडून त्यांनी समजलं तर पाहिजे. हे आकडे आमचे नाही. अध्यक्ष महाराज, हे आकडे आमचे नाही, हे सरकारने दिलेलेच आकडे आहेत. आणि म्हणून हा आरोप आणि प्रत्यारोपाचा हा प्रश्न नाही आहे. काय हा आरोप आणि प्रत्यारोपाचा प्रश्न नाही आहे. हे राज्य कायद्याच्या स्वरूपाने चालावं आणि या राज्यामध्ये सगळ्याच लोकांना संरक्षण प्राप्त व्हावं, भीती या राज्यामध्ये जनतेमध्ये नसावी, हा याच्यातला आमचा प्रश्न आहे. अध्यक्ष महाराज, सरकारवर आरोप लावणं आणि सरकारला आम्ही त्या कचोट्यात पकडणं हा आमचा प्रयत्न नाही. अध्यक्ष महाराज, आमचा प्रामाणिक प्रयत्न अध्यक्ष महाराज आहे की या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था चांगली राहिली पाहिजे, ही भूमिका आमची आहे. पण आपण लोक समजा याला निश्चित चर्चा होऊनच हा विषय संपावा असं तुमचा प्रयत्न असेल तर मला काय मांडू, कोणाच्या समोर मांडू, कोणासमोर मांडू, कोणासमोर
निरोप दिला येईल. नाही, वांजोटी चर्चा असं कसं करता येईल सांगा ना. तुम्ही गृहमंत्री आले, कायदा सुव्यवस्था कोण पाहिजे बोला. अध्यक्ष महोदय, सन्माननीय आमचे सिनियर सदस्य अध्यक्ष महोदय आपली बाजू मांडतायत. कशा पद्धतीची सध्या कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती महाराष्ट्रात आहे. नागपूरच्या बाबतीत सुद्धा कल्पना द्या, नागपूरच्या बाबतीत वस्तुस्थिती मांडतायत. आणि अशा वेळेस माननीय गृहमंत्र्यांनी इथे राहून त्याची नोंद घेणं अतिशय गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, कोणी सिनियर मंत्री नाही, कोणी सिनियर, अशा पद्धतीनं अंतिम आठवड्या प्रस्तावावर चर्चा कशी होणार अध्यक्ष महोदय? राज्य शासनाला जर काही विषयाची गांभीर्य नसेल तर आम्ही काय विषय मांडायचे अध्यक्ष महोदय? काय कायदा सुव्यवस्थेवर इथं बोलायचं अध्यक्ष महोदय? ते नाना आमचे अध्यक्ष महोदय बोलता थांबले, तर ते सुद्धा कसं बोलणार? दोन आपण बोला, पटोले साहेब आपण बोला, नोंद घेताय आणि नाहीच आहेत बरोबर ना, पण त्यांनी कोणीतरी मंत्र्यांनी इथे बसलं पाहिजे ना. एवढा अंतिम आठवडा प्रस्ताव, अरे तुम्ही नाही ना प्रमुख, चार-पाच असं कसं आहे? अध्यक्ष महोदय बंद करा, कारण अध्यक्ष महोदय अंतिम आठवडा प्रस्ताव हा विरोधकांचा सगळ्यात महत्वाचा अधिकार आहे. आणि ज्या वेळेला चर्चा सुरू असते, वर्षाताई आपण बसा, येतात आहे ते कॅबिनेट झाले की येणार, नोंदणी घेत आहे, त्याची नोंद घेत आहे, बसून बोलू नका. आणि पटोले साहेब आपण बोला, पटोले साहेब आपण बोला. पटोले साहेब आपण सुरू करा. त्यावेळेला अध्यक्ष महोदय नम्रपणे आपल्याला सांगू इच्छिते, आम्ही ज्या वेळेला आपल्याशी बोलतो अध्यक्ष महोदय, कारण आम्ही मंत्री महोदयांशी डायरेक्ट नाही बोलू शकत, आम्ही आपल्याशी बोलणार. आम्ही आपल्याशी बोलतो तेव्हा लगेच मागून कमेंट येतात. अध्यक्ष महोदय आपण सक्षम आहात, आपल्या चेअर बद्दल आमचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आदर आहे. आपण जो निर्णय द्याल तो आम्हाला मान्य आहे, परंतु सन्माननीय अध्यक्ष महोदय खालून जे चालतं ना की लगेच डायरेक्शन देण्याचं, त्या सन्माननीय अध्यक्ष महोदय बंद झालं पाहिजे. आपण सक्षम आहात, आपण निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य आहे. ठीक आहे, बोला पटोले साहेब बोला. आपण अध्यक्ष साहेब अंतिम आठवडा प्रस्ताव हा या लोकशाही मधला विरोधकांचा प्रमुख अधिकारातला हा भाग असतो. जसं मगाशी आमचे आदरणीय अजित पवार उभे झाले, त्यांनी सांगितलं की तुम्ही अंतिम आठवडा मांडला म्हणून आम्ही अधिवेशन गुंडाळतोय. अध्यक्ष महाराज, आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं की आमचं प्रामाणिक मत असं आहे की सरकारचा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे असं आमचं म्हणायचंच नाहीये. आमचा आरोप प्रत्यारोपाचा काळ नाहीये. मी तुम्हाला नागपूरचीच आकडेवारी सांगितली, अवैध शस्त्राची आकडे सांगितली, अजून खूप आकडेवारी माझ्याकडे आहे. माझा मुद्दा असा आहे अध्यक्ष महाराज, कॅबिनेट चाललेली आहे असं तुम्ही सांगताय, येऊ द्या ना, काय फरक पडला तुम्हाला? रात्रभर चालूच आपल्याला संपवायचं आहे. तर पण वांजोडी चर्चा करायची असेल तर काय कशाला आम्ही करायची? ऐकतोय आपण, नाही तुमच्या ऐकलं नाही होत अध्यक्ष महाराज. तुम्ही काही नियमानं कामकाज करायला पाहिजे. येऊ द्या ना, तिथपर्यंत अडजण करू आपण. नाही ना अध्यक्ष महाराज, मला मी एक बघा अध्यक्ष महाराज, मी इतके वर्ष या सभागृहात काम करतोय. आम्ही असं कामकाज अंतिम आठवड्याच्या दिवशी नाही पाहिलं. आमचे मित्र इकडे राहायचे तर त्यावेळेस आपण डॉक्टर किती बोलायचे ते, आणि त्याला काय आता पण त्याला मी ते जात नाही, आरोप प्रत्यारोपात नाही. अध्यक्ष महाराज थोडा 10 मिनिटाचं काम आहे, त्यांचं कॅबिनेट संपलं की तुम्ही करा. कशाला चालू दे ना, वेळ काय कोणासमोर बोलू मी? आपण म्हणत आहे मंत्री कोणासोबत बोलू? मंत्री महोदय आहे, आम्ही आहे, मंत्री महोदय आहे. अध्यक्ष महाराज तुम्ही हा तुमचा भागच नाही अध्यक्ष महाराज. हा बोला प्रोसिजर. अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्ताव सुरू आहे आणि अंतिम आठवडा प्रस्ताव मांडण्याचा अधिकार विरोधी पक्षाचा आहे. विरोधी पक्षातलं पहिलं भाषण आहे. आज ते महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आहेत. आज सर्वसामान्य कोणी सदस्य बोलला असतं मी समजू शकलो असतो. आणि जर त्यांची सुरुवात असेल तर सुरुवातीच्या भाषणाला देखील प्रोटोकॉल प्रमाणे या सभागृहामध्ये मंत्री महोदयांनी थांबणं गरजेचं आहे. आणि म्हणून काय वेळ जात नाही. शेवटी असं आहे की म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतोय. आपण 15 मिनिटं तहकूब करा, मंत्री आल्यानंतर मग सुरू करा. आहेत ना मंत्री, आहेत ना, सुरू करा ना, येतात ना, होईल ना जॉईन. हो अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्माननीय सदस्य सुनील प्रभू म्हणतात की सभागृह तहकूब करा. कशासाठी करा? ज्या वेळेस 2.5 वर्षाच्या कालखंडात आम्ही विरोधी बाकांवर बसलो होतो, चर्चा व्हायच्या, तुमचे किती मंत्री उपस्थित होते?
मला तुम्ही काय केलं म्हणून आम्ही याच्यावर करावा हा मला- विषय नाहीये. रामभाऊ, याच्यावर चर्चा होणार नाही. याच्यावर चर्चा होणार नाही. त्यावेळेस देखील विरोधी पक्ष याच्यावर बोलत चर्चा असताना होणार नाही नाही, नाही कदम साहेब. अध्यक्ष नाही, महोदय याच्यावर चर्चा होणार नाही. हे सभागृहाच्या पटलावर आहे, पटोले साहेब, प्रोसिडिंग मध्ये आहे. त्याही वेळेस माननीय विरोधी पक्षनेते बोलत असताना यांचे कोणीही मंत्री उपस्थित राहत नव्हते, पण आज या ठिकाणी सन्माननीय मंत्री उपस्थित आहेत आणि जर चर्चा जर खुलेआम करायची असेल तहकूब कशाला? तहकूब हा केवळ आणि केवळ विरोधी पक्षाचा बहाणा आहे. सुरू करा ना. पटोले साहेब सुरू करा. नावातच राम आहे. चला. हा, नावात राम आहे अध्यक्ष महाराज. भगवान श्रीराम आपल्या सगळ्यांचे दैवत आहे. भगवान श्रीराम आणि राम आमचे राम मित्र. मी तुम्हाला मागचं 2.5 वर्षाचं एक कामकाज काढून बघा. तुम्ही बघा ना. मी त्या चेअरला बसून बोलू नका. मला म्हणून सांगतोय मी काही शस्त्र नाही वापरत आहे. मला काही मी सुरुवातीला सांगितलं राम की आमची भूमिका स्पष्ट आहे की आम्हाला काही आमच्या मित्राला अडचणीत आणायचा काही भाग नाही आहे. आमची हे आहे की आता नागपूरमध्येच मी तुम्हाला आकडे शस्त्राचे वाढवून दाखवले. म्हणजे आपल्या मुंबईपेक्षा आता नागपूरमध्ये अवैध शस्त्र मोठ्या प्रमाणात आहे आणि इथं मग आमचे मित्र स्वतः राहतात. धोका त्यांना पण होऊ शकतो. आम्ही पण इथं राहतो. तर मग आता आमच्या मित्राला सतर्क करावं लागेल की पोलीसवाले करत नसतील त्यांचे, आम्हाला सतर्क करावं लागेल. ते इथं राहिलेत तर त्यांना आणि अंतिम आठवडा हा कायदा सुव्यवस्थेवर आहे. तुम्ही याचं पाहिलं असेल तुम्ही तर कायदा सुव्यवस्थेवरच आहे. तर म्हणून मी तुम्हाला सांगतो आता तुम्हालाही मंत्री केलं नाही. अजून 17 मंत्री होऊ देत नाही. आमचे संजय कुठे थांबलेच आहेत. तर म्हणून तुम्हाला त्याला काही गोगावले साहेब म्हणजे म्हणतात मी बनीनच म्हणतात. मला एक मुद्दा मला त्या गमतीवर न्यायचा नाही. माझा मुद्दा एक आहे. माझा मुद्दा एवढाच आहे अध्यक्ष महाराज. मी याला हे गांभीर्याने आपण अध्यक्ष महोदय सुनील प्रभू. मला अध्यक्ष महाराज याच्यामध्ये हे प्रकरण गांभीर्याने घेण्यासारखं अध्यक्ष मला तुमच्याकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. मला इथं मी सुरुवातीला एक गोष्ट स्पष्ट केली. मी आरोप प्रत्यारोप करायसाठी उभा नाही झालो. वास्तविकता महाराष्ट्रामध्ये आज जी कायद्याचं पूर्ण बट्ट्याबोळ झालेला आहे, कायदा सुव्यवस्थेचा बट्ट्याबोळ झालाय. प्रशासन कोणाच्या याच्यात नाही, मनमानी चाललेली आहे. आपणच पाहत असेल तुम्ही जातात हिंगणघाटला त्यावेळेस ते पोलीसवाले कसे उभे असतात, कसे लुटतात लोकांना, काय चाललेलं आहे. रेतीवाल्यांना कसा त्रास दिला जातो. म्हणजे ज्याचं टीपी थोडंसं कमी एक झालं की त्याचं केलं घुसळ. ते म्हणतात की तुमचं नाही ऐकत आम्ही, आता वरतून आदेश आहे आम्हाला. आता वरतून आदेश आहे म्हटलं तर काय यांचे आदेश आहेत? किती त्रास होतो कार्यकर्त्यांना समजवायला. काय होतं ते तुम्हाला माहिती आहे ना. तुमच्या वेदना नाही आहेत का त्या? येऊ द्या ना त्यांना. त्यांचा माझा मुद्दा तोच आहे की एकदा कळू द्या आणि त्यांना त्यांच्या समोर ह्या सगळ्या गोष्टी होऊ द्या तर महाराष्ट्रातला कायदा सुव्यवस्था दुरुस्त होईल ना. आपल्याला आरोप करायचा नाही आहे. मला माहिती आहे आपल्याला इतके वर्ष मी या विधानसभेत आहो. उत्तरात काय येतं, तुमच्या काळात इतके हे झाले होते, आमच्या काळात इतके कमी झाले. अशीच उत्तर आपण ऐकलेत ना आतापर्यंत. मूळ प्रश्न नाहीये कोणाच्या काळात किती झाले. आता आम्हाला आमच्या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था चांगला करत असताना गुन्हेगारी प्रवृत्ती कशी कमी करता येईल याच्यावरच्या उपाययोजना आपल्याला करता येईल. आता ललित पाटील यांच्या ड्रग्ज माफियाच्या मुळे महाराष्ट्राची बदनामी देशामध्ये किती मोठी झाली आपल्याला लक्षात नसेल. मी तुम्हाला सांगतो की आज जी काही परिस्थिती आहे की महाराष्ट्रात हा ड्रग आणि ड्रग्जचं त्याचे परिणाम किती कुटुंबावर झाले, किती तरुण पोरं बर्बाद झालीत याची आकडेवारी आमच्याकडे अध्यक्ष महाराज. आणि याच्यावर अजूनही तो ललित पाटील आपण पाहतो तो टीव्हीवर असा दिसतो, तो असा त्या काळा घालून असा करतो. म्हणजे कोणाला पाहून घेणारं मला काही कळायलाच कारण नाही. आमचे नाशिकचे आता आमदार नाहीयेत इथं, त्यांना पण सगळा प्रॉब्लेम आहे. काल आमच्या ताई बोलत होत्या त्यावेळेस, आज सकाळीच त्यांनी हक्कभंग आणला सुषमा अंधारेवर. मी तुम्हाला सांगतो की भयानक परिस्थिती आहे. जेव्हा मी नाशिकला गेलो त्यावेळेस मी नाशिकमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा 3-4 दिवसाच्या नंतर राज्य शासनाने एक कमिटी बनवली. तिथपर्यंत काहीच नाही. मुंबईचे पोलीस येऊन त्या ललित पाटलाला पकडतात पण नाशिकच्या पोलिसांना काही पताच नाही. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? दवाखान्यामध्ये त्याला 5 स्टार व्यवस्था आहे. तिथं त्याच्या मैत्रिणी भेटायला जातात. कोणाचा जावे होता तो? कोण होय त्याच्या पाठीशी?
याचं उत्तर कोण देणार अध्यक्ष महाराज? आपण देणार? किती कुटुंब बर्बाद केले असतील या ड्रग मध्ये? किती तरुण पोरं बर्बाद झाले असतील? किती कॉलेजच्या मुला मुलींना बर्बाद केलं असेल? आपल्याजवळ आकडे नसतील अध्यक्ष महाराज, आमच्याकडे आहेत आकडे ते. आणि म्हणून ही भयावह परिस्थिती जी महाराष्ट्रातली झाली त्याच्यावर आम्ही अंतिम आठवडा प्रस्ताव आणले. याला तर नकल करता येत नाही. आम्ही 293 आणलं की तेच तिकडून तसंच आला. आता आमचं विदर्भावर चर्चा संपली, आता इकडून पुन्हा विदर्भावर चर्चा आली. पण याच्यात तर होत नाही ना. हा विषय अजून गंभीर आहे अध्यक्ष महाराज. मी नुसत्या ड्रगवर बोलायला गेलो होतो अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रातल्या दुसऱ्या गुन्हेगारीत नाही बोललो तरी 2 तासाचं भाषण मी नुसत्या ड्रगवर, महाराष्ट्रात काय परिस्थिती या ड्रग मध्ये झालेली आहे, भयानक परिस्थिती अध्यक्ष महाराज. म्हणून मी त्यांचा दोष आहे असं मी म्हणणार नाही, पण कुंपण शेत खाते आहे. प्रशासनामध्ये जी काही व्यवस्था आता चाललेली आहे त्या व्यवस्थेचं निश्चितपणे निराकरण झालं पाहिजे. नाही तर आज ते तिथं आहेत, उद्या आम्ही तिथं जाऊ आणि ही व्यवस्था अशी चालत राहील तर एकमेकाला मारायला परिस्थिती राहील, जनता वाऱ्यावर. अशी परिस्थिती होता कामा नये. या राज्यातली पिढी सुदृढ राहिली पाहिजे, व्यसनमुक्त राहिली पाहिजे, सुदृढ राहिली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. पण ड्रगच्या माध्यमातून हा ड्रग येतो कुठून? मुंब्रापोट. आता राज्याचे मुख्यमंत्री अर्थमंत्री आले. नाही, आम्ही आमचं गृहमंत्र्यावरच चालू होतं. बोला. कुठे साहेब? चला अध्यक्ष महाराज सुरू करू आपण काय करायचं. अध्यक्ष महाराज, राज्यात ढासळलेली कायदा सुव्यवस्थेचा अंतिम आठवडा प्रस्ताव आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, ड्रग्सच्या बाबतचं मी आत्ताच आपल्याला सुरुवात केली होती की महाराष्ट्र आज ड्रग मध्ये म्हणजे बाकी राज्यापेक्षा, मी आता एखाद्या कुठल्या पर्सनल राज्यातला उल्लेख केला तर त्या राज्याचा अपमान होईल असा आपण काही संबंध नाही, पण आपलं राज्य आज सगळ्यात पुढे ड्रग्स मध्ये आहे. कर्मचाऱ्यांच्या एंटी करप्शनच्या धाडी आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कर्मचाऱ्याकडून गोळा केलेला पैसा, म्हणजे कर्मचारी सुसट, ड्रग सारख्या व्यवस्था त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतात आहेत. मी अवैध बंदुकीचं मी प्रमाण सांगितलं की काय परिस्थिती आज महाराष्ट्रातली. अध्यक्ष महाराज, या ड्रग्समुळे हा ड्रग्स येतो कुठून? महाराष्ट्रातलं याचं प्रवेशद्वार कुठलं? तर प्रवेशद्वार गुजरातला आहे. तिथून मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये ड्रग्स येतं आणि ललित पाटील सारखं त्यांची सगळी टीम अशा पद्धतीचे कारखाने उघडून मोठ्या प्रमाणात ड्रग सप्लाय करून महाराष्ट्रातल्या तरुण पिढीला बर्बाद करण्याचं काम करते आहे. शासनाचं अजूनपर्यंत अध्यक्ष महाराज, आता नागपूरमध्ये आता अधिवेशन चालू आहे. या नागपूर शहरामध्ये सुद्धा आता ड्रग्सचा धंदा मोठ्या प्रमाणात चालतोय आता. मग त्याच्यावरच काय उपाययोजना सरकार करत आहे आणि त्या दृष्टिकोनातून सरकारने या ठिकाणी ड्रग्ज माफियाच्या मुसके बांधण्यासाठी सरकारजवळ काय उपाययोजना आहेत आणि त्या उपाययोजनेच्या माध्यमातून येणाऱ्या नवीन पिढीला या ड्रग्ज पासून कसं दूर करता येईल यासाठी सरकारने करायची उपाययोजना हा महत्वाचा भाग आहे. अध्यक्ष महाराज, प्रशासन समजा याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. अध्यक्ष महाराज, सरकार म्हणून सरकारची जबाबदारी जास्त जाते. अगर मी मगाशी म्हणालो की मुंबईच्या पोलिसांनी येऊन ललित पाटील त्याचा कारखाना त्याच्या सगळ्या गोष्टी पकडल्या, मग नाशिकचे पोलीस का करत होते? नाशिकच्या पोलिसला ही घटना माहित नव्हती? नाशिकचे पोलिसांचं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल हे तुम्हा आम्हाला नाकारता येत आहे का? मग पर्यायनं तिथल्या लोकप्रतिनिधीवर आरोप झाले की लोकप्रतिनिधी सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहे. मग अध्यक्ष महाराज, ज्या पद्धतीनं ही जी काही परिस्थिती त्या ठिकाणी नाशिक मधून निर्माण झाली, ड्रग्स आज पूर्ण महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात पसरलेले आहेत, तर मग या प्रशासनाच्या माध्यमातून प्रशासनाला सरकारची लगामच राहिली नाही आणि प्रशासन आणि सरकार
दोघं मिळून या पद्धतीचं ड्रग्सचा व्यवसाय थांबवण्यामध्ये त्यांना अपयश आलं काय, हाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होते अध्यक्ष महाराज. आणि म्हणून मी या निमित्तानं सरकारने ललित पाटील आणि त्यांची सगळी टीम आणि महाराष्ट्रामध्ये असे ड्रग माफिया अजून किती आहेत आणि त्यावर सरकारने केलेली कारवाई आणि उपाययोजना या पद्धतीचं एक स्पष्टीकरण आलं पाहिजे आणि हा ड्रग्सचा व्यवसाय महाराष्ट्रातून संपला पाहिजे. आज सकाळी आमच्या प्रणितीताईंनी एक प्रश्न उपस्थित केला अध्यक्ष. अधिवेशन चालताच्या काळामध्ये आत्ताच एक अनिल गायकवाड नावाचे आपण त्यांना रस्ते विकास महामंडळामध्ये MD केलं. त्यांच्या पोरांनी एका मुलीला गाडी खाली दाबून फरफडत नेऊन तिचं आता हॉस्पिटलमध्ये आहे. अध्यक्ष महाराज अजूनपर्यंत कारवाई झाली नाही. अध्यक्ष महाराज अधिवेशन चालू आहे, का नाही केली कारवाई? का कारवाई नाही केली अध्यक्ष महाराज? अध्यक्ष महाराज मला एक कळत नाही ते कुठल्या पक्षाचं जाऊ दे प्रणित आहे, आपल्याला आपल्या पक्षाचं नाव नाही घ्यायचं. आज या राज्यामध्ये अशी हिंमत कशी होऊ शकते अध्यक्ष महाराज? एक वरिष्ठ अधिकारी आहे म्हणून, कुठल्या पक्षाचा पदाधिकारी आहे म्हणून कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे अध्यक्ष महाराज. मग या महाराष्ट्रामध्ये मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे मुली सुरक्षित नाही. मागच्या काळात आपणच प्रश्न उपस्थित केले होते अध्यक्ष महाराज. या हजारो मुली महिला या राज्यातून गायब झाल्यात, अजूनपर्यंत त्याचा पत्ता नाही. मग अशा पद्धतीचं गाडी खाली चिरडून मारलं गेलं होतं का? सत्ता पक्षाच्या सोबत असलं म्हणजे वॉशिंग मशीन मध्ये धुतलं जातं असं एक नवीन आता आपण सगळीकडे ऐकतो. तशासारखं तर नाही अध्यक्ष महाराज. काय गुन्हा दाखल केलाय त्यांच्यावर, काय कारवाई केली? अजूनही ते मोकाट आहेत. आणि अध्यक्ष महाराज या पद्धतीची अगर हिंमत या चालत असतील तर या राज्यातल्या मुली, कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुली, आई वडिलांना, माझी मुलगी कॉलेजमध्ये गेली, शाळेत गेली, सुरक्षित नाही, आई वडिलांनाही चिंता आणि मुलींना भीती, अशा पद्धतीची स्थिती या महाराष्ट्रात होत असेल. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे अध्यक्ष महाराज. मुस्लिम महिलांचाही सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी सन्मान ठेवला, जात धर्माच्या पलीकडे. तो छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. पण या महाराष्ट्रामध्ये समजा हे चालत असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेमध्ये आम्ही बसत असू, तर मग छत्रपती शिवाजी महाराजांचं आम्ही विचाराचं पालन करावं की नाही करावं, हा विचारही सुद्धा सरकारने करावा. आणि काय कारवाई केली त्या पद्धतीची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करावी अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज मी ड्रग्स मध्ये तर ते सगळं मेफेड्रॉन, MD वगैरे सगळ्या गोष्टी तर आहेतच अध्यक्ष महाराज. पण जे मी आता चालत असताना मी मगाशी ते गायकवाडचा उल्लेख मी केला अध्यक्ष महाराज, तसं महिलांवर होणारे अत्याचार, बलात्कार, विनयभंग, अपहरण या सगळ्या गोष्टी मोठ्या प्रमाणात होतात अध्यक्ष महाराज. आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा होत असताना पोलिसांमध्ये साधी नोंद केली जात नाही, गुन्हे दाखल केले जात नाही अध्यक्ष महाराज. जेव्हा महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केले जात नसतील, ही गंभीर बाब आहे. काय सरकारने सांगितलं पोलिसांना की गुन्हे दाखल करू नका, रेकॉर्डवर येऊ देऊ नका? जसं शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या की ते सांगतं की दारू पिऊन मेला, तो कर्जाने मेला, असं नाही. अशा पद्धतीचा पंचनामा करा, अशा पद्धतीचं सांगण्यात येते. तसं महिलावर अत्याचार झालेला असेल आणि तुम्ही नोंदच करू नका, अशा पद्धतीची काही भूमिका सरकारची आहे की ती त्या ठिकाणी स्पष्ट केली पाहिजे. अध्यक्ष महाराज मी मगाशी सांगितलं की आपण पाहिलं विशेष करून आता मराठा आणि OBC आरक्षणाच्या बाबतचा उल्लेख आता माननीय मुख्यमंत्र्यांनी केला. महाराष्ट्रामध्ये OBC मराठा आंदोलनामधला जी काही प्रकार घडला अध्यक्ष महाराज, ते काही महाराष्ट्रासाठी भूषणाव नाही अध्यक्ष महाराज. जरांगे पाटलाच्या शांततेने चाललेल्या आंदोलनावर लाठीचार्ज झाला. तो लाठीचार्ज कशासाठी झाला? जरांगे पाटील सांगतात की मी तर आंदोलनच करत होतो, काही मोर्चा गिरचा काही कोणावर नेला नव्हता. रात्री 12 वाजता पोलीस येऊन मला आणि आमच्या सोबत असलेल्या महिलांना पोलिसांनी मारपीट केली. दुसऱ्या दिवशी 1 तारखेला पुन्हा ते आलेत आणि सरळ लाठीचार्ज केला आणि त्या ठिकाणी आमच्या महिलांना, मुलींना त्या ठिकाणी मारलं आणि तिथून महाराष्ट्रामध्ये ही आग भडकली अध्यक्ष महाराज.
त्या काळामध्ये बातम्या आल्यात की राज्याच्या गृहमंत्र्यांनी त्या ठिकाणी सौम्य लाठीचार्ज करायचे आदेश दिले. गृहमंत्र्यांनी त्या काळामध्ये माफी पण मागितली. अध्यक्ष महाराज, गृहमंत्री सौम्य लाठीचार्ज करायचा आदेश देतात, रेकॉर्डवर येतं, हे तर एक नवीनच महाराष्ट्रामध्ये घडलेलं आहे. अध्यक्ष महाराज, हे झाल्यानंतर त्या पोलिसांना सस्पेंड करून टाकलं. आता पोलिसांना सस्पेंड, गृहमंत्र्यांचा समजा आदेशाचं पालन त्या पोलिसांनी केलं तर पोलिसांना सस्पेंड कशाला करायचं? मग काहीतरी त्याच्यामधलं तर्कवितर्क असला पाहिजे ना. अध्यक्ष महाराज, पोलिसांनी आपल्या पद्धतीनं लाठीचार्ज केला असता तर निश्चितपणे त्या ठिकाणी पोलिसांवर कारवाई झाली पाहिजे. पण गृहमंत्र्यांनी सांगायचं लाठीचार्ज करायचा आणि तिथून आग भडकली. अध्यक्ष महाराज, या महाराष्ट्रामध्ये मी मगाशी मांडत होतो की आज ओबीसी आणि मराठा समाजामध्ये एकाच मोहल्ल्यात एका घराला लागून लोक आहेत. हे अध्यक्ष महाराज, भाऊबंदकीचे नाते आहेत. अध्यक्ष महाराज, आज असा प्रकार झाला की मराठा म्हटलं आणि ओबीसी म्हटलं की एकदम एकमेकाचे. हे कधी हे संबंध कसे जुळतील याला खरं तर मी सांगतो दादा, आपल्याला एक मोठा प्रयत्न करावा लागेल एकोप्याचा. नाहीतर हा वनवा एकदा पेटला, जसं हिंदू मुसलमानाचा वनवा पेटवला जातो, बौद्ध हिंदूचा वनवा पेटवला जातो, तसा आता मराठा ओबीसीचा वनवा पेटवला गेला. हे आपल्या महाराष्ट्रासाठी खऱ्या अर्थानं पुढच्या अनेक काळामध्ये हे आपल्याला धोके नाकारता येणार नाही की हे कधी भडका होऊ शकतो. आणि म्हणून सरकार म्हणून आणि आपण सगळे मिळून म्हणून या वादाला कुठेतरी समाप्त कसं आम्ही करू याच्यावर आपल्याला काम केलं पाहिजे. नाहीतर या महाराष्ट्राचं सामाजिक न्यायाची भूमिकाच त्यामध्ये संपुष्टात येईल असं चित्र आपल्याला या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतं. आणि म्हणून आपण सरकार ज्या पद्धतीचं पावलं उचलतात त्याच्यामुळे हे सगळे वादंग महाराष्ट्रामध्ये उभे होतात काय, हाही प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर निर्माण झालेला आहे. अध्यक्ष महाराज, आपण पाहतोय की अध्यक्ष महाराज, आपण पोलिसांवर मोठ्या प्रमाणात ताण देतोय. आज पोलिसांची भरती आपण पाहिली. अध्यक्ष महाराज, पोलिसांची पदं खाली आहेत ती मोठ्या प्रमाणात आहे. अध्यक्ष महाराज, सरकार जेव्हा आता मुंबई पोलीस भरती झाली त्याच्यामध्ये काय गोंधळ झाले, काय त्याच्यात भ्रष्टाचार झाले, त्याच्यात अनेक बातम्या आल्यात. अध्यक्ष महाराज, पण राज्यामध्ये आज पोलीस विभागामध्ये मोठ्या प्रमाणात पदं खाली आहेत. एकीकडे या पद्धतीच्या आंदोलनाचा दबाव पोलिसांवर आहे, एकीकडे आपण पाहतोय की आम्ही जे सत्ता पक्षामध्ये जे आमदार आहेत त्यांना कोणाला वाय सिक्युरिटी दिली, कोणाला वाय प्लस सिक्युरिटी आहे. आणि त्या आधारावर तुम्हाला नाही आहे सत्ता पक्षाच्या काही आपल्या इकडेच्या याच्यामध्ये हे जे लाईन बसले तिकडे पहिलीवाल्या लाईन, हा ते सगळे अपक्ष जे जुळले त्यांना वाय, कोणाला वाय प्लस अशा पद्धतीची सिक्युरिटी दिली. नाही वाय प्लस म्हटलं, मी वाय प्लस म्हटलंय. असं आहे, गुवाहाटी मार्ग नको सांगायचं, पण मी तुम्हाला नाही आहे संजय, मी तुम्हाला नाही म्हटलंय, हे संजय या लाईनचे संजय, हा हे सगळी लाईन. तर अध्यक्ष महाराज, इकडे पोलिसांची संख्या कमी, यांना एक तर महाराष्ट्रामध्ये पोलिसांची संख्या कमी आणि दुसरं इकडे यांना वाय प्लस अशा पद्धतीच्या सिक्युरिटी दिलेल्या आहेत किती 40-50 लोकांना. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं अध्यक्ष महाराज, इकडे जनतेच्या सुरक्षेसाठी पोलीस कमी आणि आमदारांच्या सुरक्षेसाठी पोलीस जास्त. असं कसं होऊ शकतं महाराष्ट्रात अध्यक्ष महाराज? आता मी पण आमदार इतके वर्षाचा एकही पोलीस नाही माझ्याजवळ. आता आपण एकाच घरात एकाच बिल्डिंग मध्ये राहतो, आहे का माझ्याकडे एकतरी पोलीस? मी सांगायचं तात्पर्य असं आहे की अध्यक्ष महाराज, जी काही चाललेलं आहे या राज्यात, जी काही उधळपट्टी चाललेली आहे, जी काही मनमानी चाललेली आहे, पोलिसांची भरती करायची नाही. बिचारे आपण पाहतोय सकाळी जवळ संध्याकाळी आपण पाहतोय की पोरं आणि पोरी धावत असतात, त्यांच्या वयोमर्यादा चालत जातात धावत, म्हणजे नुसत्या स्पर्धा परीक्षेसाठी तयारी चालत असते आणि पोलीस भरती होणार अशा पद्धतीचं चित्र राहते. साधी पोलीस भरती करत नाही. मागच्या काळामध्ये ज्या पोलिसांच्या परीक्षा झाल्या होत्या त्यांचे सगळे फायनल झालेलं होतं, त्यांना साधा आता त्यांना जॉईन पण करून घेत नाही, त्यांचं ओव्हरेज होत आहे. सरकारने ते पण भूमिका स्पष्ट केली पाहिजे की राज्यातले पोलीस भरतीमधली जी काही मोठी तफावत आहे ते केव्हा आपण करणार. कारण की गृहमंत्र्यांनी मधल्या काळात सांगितलं होतं
की आम्ही आता जी नोकर भरती आहे ती नोकर भरती आता कंत्राटी पद्धतीची करणार नाही, ती आम्ही आता ती बदल करणार आहोत असं आम्हाला गृहमंत्र्यांनी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी येऊन चॅनलच्या माध्यमातून सांगितलं होतं. अध्यक्ष महाराज, काय नवीन भरतीचं आता तुम्ही लोकांनी धोरण स्वीकारलं? केव्हा होणार या भरती? सरकारने जाहीर करावं हे नेमकं. परीक्षेसाठी मुलं आज राज्यामध्ये मी अध्यक्ष महाराज सांगतो की 50 लाख मुला मुलींनी तयाऱ्या करून ठेवल्या स्पर्धा परीक्षेच्या. पण अध्यक्ष महाराज त्यांची वयोमर्यादा संपून जाईल आणि एक एक पिढ्या आपण लोक बर्बाद करताय. याच्यावरचं हे स्पष्टीकरण या सरकारने दिलं पाहिजे. या ठिकाणी मी आवर्जून या ठिकाणी सांगतो अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, आमच्या इथं आता दिवाळी झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात मंडई आणि मंडईच्या नंतर कार्यक्रम भंडारा जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महाराज तुमसर तालुक्यामध्ये ते डान्स हंगामा झाला. अध्यक्ष महाराज, त्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडे, पण ते इथं दाखवण्या लायकीचा नाही. अध्यक्ष महाराज, महिला बसलेल्या आहेत त्या ठिकाणी त्या अश्लील नृत्य त्या ठिकाणी होते आहे. अध्यक्ष महाराज, पोलीस करतं काय? आखरी कुणी परवानगी दिली? जिल्हा परिषदेच्या शाळेच्या आवारामध्ये हा कार्यक्रम होतोय आणि अध्यक्ष महाराज या पद्धतीचं नुसतं भंडारा जिल्ह्यातलं तुमसर तालुक्यातलंच नाही तर महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचं अश्लील डान्स आता मोठ्या प्रमाणात सुरू झाले. लोककलेच्या नावाने समाजामध्ये एक प्रकारची घाण पसरवण्याचं काम आता सुरू झालेलं आहे. आणि मग या सगळ्या गोष्टी घडत असतील आणि एकीकडे पोलीस संख्या कमी असेल तर मग या राज्याचं विद्रूप करण्याचं काम अगर हे सरकार करत असेल तर या सरकारने त्या पद्धतीचं उत्तर या ठिकाणी दिलं पाहिजे. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, महिलांवर अत्याचाराच्या एकूण 4403 गुन्ह्याच्या घटना महाराष्ट्रामध्ये घडल्या. हे आकडे तर पोलिसांचे आहेत, म्हणजे आता जे रजिस्टर्ड आहेत ते याच्यापेक्षा 4 पटीने आकडे जास्त आहे. अध्यक्ष महाराज, दुसरं महत्वाचं अध्यक्ष महाराज की बलात्कारांच्या गुन्ह्याची नोंद 442 या ठिकाणी दाखवलेत. अनेक गुन्हे तर नोंदच होत नाही अध्यक्ष महाराज. आणि म्हणून या महिलांच्या अत्याचाराच्या बाबतची सुद्धा एक भूमिका सरकारने स्पष्ट करावी या ठिकाणी आवर्जून सांगतो आम्ही अध्यक्ष महाराज. आणि विशेष करून त्याच्यामध्ये खूप सारे लोक बोलणार आहेत अध्यक्ष महाराज, त्याच्यामुळे मी जास्त वेळ न घेता सरकारने या अंतिम आठवड्या प्रस्तावाच्या ह्याच्यामध्ये जसं ऑनलाईन लेटरी आहे, कारण की मागच्या ह्याच्यातही आपण काही अनेक प्रश्न माननीय गृहमंत्र्याला विचारले की जी आता जे अनेक ॲप आलेत आता आपल्या मोबाईलवर, मग चायनीज ॲप आलाय, महादेव ॲप आलेला आहे, अजून खूप सारे ॲप आलेले आहेत, त्याच्यावरच जुवा चालतो अध्यक्ष महाराज. गृहमंत्र्यांनी उत्तर दिलं की केंद्राचे कायदे आहेत, त्या केंद्राच्या याच्यामध्ये आम्हाला करता येणार नाही. पण आमच्याजवळ यंत्रणा आहे राज्यामध्ये, त्या यंत्रणेच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी वेळेवरच आपल्याला थांबवता येतात अध्यक्ष महाराज. जसे आमचे फोन टेप केले जातात, आमचे फोन टेप केले जातात अध्यक्ष महाराज, आणि जो अधिकारी करतो त्याचं प्रमोशन केलं जातं अध्यक्ष महाराज. तर ठीक आहे, सरकार काय करायचं त्यांनी करावं. पण हे जे काही ॲप चालतात, ज्या ॲपमुळे या राज्यातल्या तरुण पोरांना लोकांना लुटण्याचं काम होतं आणि मग ते आत्महत्या करतात अध्यक्ष महाराज, आर्थिक लूट होते त्याच्यामध्ये. मग सरकारने त्याच्यावरचं अनेक यंत्रणा सरकारजवळ आहे, त्याच्यामध्ये वेळेस असे ॲप आलेत तर त्या केंद्राला तक्रार केली पाहिजे ना, की चालत ठेवू द्यायचं, आमचा अधिकार नाही, तो केंद्राचा आहे. मग तुम्ही तर म्हणता की आमचं डबल इंजिनचं सरकार आहे, इथं 3 इंजिन आणि तिकडे 1 इंजिन, मग 4 इंजिन झालेत अध्यक्ष महाराज. मग महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये हे या पद्धतीचे ऑनलाईन ॲप जे चाललेले आहे त्या ॲपला कधी बंदी करणार की नाही करणार आपण? मग आपल्याजवळ महाराष्ट्रातल्या पोलिसांचा गौरव तर स्कॉटलँडच्या पोलिसपेक्षाही आपलं पोलिसांचं महत्व वेगळं आहे अध्यक्ष महाराज. एवढं चांगलं पोलीस खातं आपल्याकडे असताना आपण या पद्धतीच्या या ॲपला थांबवण्यामध्ये, नाहीतर तुम्हाला आणि तुमच्याजवळ यंत्रणा आहे अध्यक्ष महाराज, केंद्राला सांगावं की हे असं चाललेलं आहे. तुम्ही वारंवार दिल्लीला जातात, परवा मुख्यमंत्री महोदय म्हणे की आम्ही वारंवार दिल्लीला जातो, तिथून योजना आणायला चाललो. हे काही सगळं पाप होत असेल तर तेही थांबवलं पाहिजे, ही या ठिकाणी भूमिका अध्यक्ष महाराज. आणि मी सरकारच्या खरं तर आज मी तुम्हाला या ठिकाणी मला बोलायची इच्छा नाही, पण बोलावं लागेल अध्यक्ष महाराज. सरकारच्या नाकारपणामुळे
महाराष्ट्रामध्ये आज गुन्हेगारीचं प्रमाण वाढते आहे अध्यक्ष महाराज. हे म्हटलं तर वावं ठरणार नाही. हे रेकॉर्डवर आणायचं होतं पण मी आणलं पाहिजे अध्यक्ष महाराज. भयानक परिस्थिती आहे अध्यक्ष महाराज या राज्यामध्ये. सर्वसामान्य लोकांना जगणं मुश्किल झालेलं आहे. त्याच्यामुळे सरकारने हा सुधार करावा ही मागणी आमची आहे अध्यक्ष महाराज. आणि या निमित्तानं मला बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. सन्माननीय सदस्य अमित साटम. महाराज, अंतिम आठवडा प्रस्तावावर मी माझे मत व्यक्त करण्यासाठी उभा आहे अध्यक्ष महाराज. हा अंतिम आठवडा प्रस्ताव वाचला पटोले साहेब बोलले तर त्याची सुरुवात ही राज्यात ढासळलेली कायदा सुव्यवस्था, ड्रग्ज, चरस, महिलांवर अत्याचार अशा अनेक गोष्टी या प्रस्तावामध्ये नमूद आहेत अध्यक्ष महाराज. हा प्रस्ताव वाचला तर मला 2 ओळी आठवतात अध्यक्ष महाराज. 2 ओळी. सौ चुए खाके बिल्ली चली हचको. सौ चुए खाके बिल्ली चली हचको. आणि दुसरी म्हण, उल्टा चोर कोतवाल को डाटे. उल्टा चोर कोतवाल को डाटे. आणि त्यामुळे असा हा प्रस्ताव आहे. हास्यास्पद अशा प्रकारचा प्रस्ताव हा मांडलेला आहे अध्यक्ष महाराज. ड्रग्ज ड्रग्ज ड्रग्ज. ललित पाटील ललित पाटील. अरे ललित पाटीलला अटक झाली होती डिसेंबर 2020 मध्ये. 14 दिवसाची पोलीस कस्टडी दिली होती. त्यावेळेला कोणाचं सरकार होतं, कोण गृहमंत्री होतं, कोण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. मग त्यांना ससून हॉस्पिटलमध्ये का भरती करण्यात आलं. मग 14 दिवस ससून हॉस्पिटलमध्ये भरती केल्याच्या नंतर सुद्धा त्यांचं इंटरोगेशन का करण्यात आलं नाही अध्यक्ष महाराज. अरे इंटरोगेशनच झालं नाही तर कन्व्हिक्शन कुठून होणार अध्यक्ष महाराज. कुठून होणार कन्व्हिक्शन. आणि त्यामुळे ललित पाटील च्या विषयावरती अशी जर बोट जर दाखवणार असेल कोण तर 4 बोट या दिशेला दिसत आहेत अध्यक्ष महाराज. 4 बोट. आणि ललित पाटील कुठल्या पक्षाचा पदाधिकारी होता, कुणाच्या जवळचा होता, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे अध्यक्ष महाराज. अख्ख्या महाराष्ट्राला. आणि त्यामुळे थोडी जरी शरम असेल तर ललित पाटीलचा उल्लेख अजिबात इथे करू नये. असं कसं नाही, असं असंच. आणि त्यामुळे हे ड्रग्ज, आता ड्रग्ज बद्दल थोडीशीच माहिती ठेवतो मी अध्यक्ष महाराज. थोडीशीच. ड्रग्ज ड्रग्ज एमडी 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 हा जो बाहू केला जातोय ना अध्यक्ष महाराज, गेल्या काही महिन्यांमध्ये 50,000 कोटीचे ड्रग्ज हे महाराष्ट्र पोलिसांनी आपल्या ताब्यात घेऊन जप्त केलेले आहेत. मग ते 2019 आणि 2022च्या कालावधीमध्ये का नाही केले अध्यक्ष महाराज, हा माझा सवाल आहे. हा माझा सवाल आहे. 50,000 कोटीचे ड्रग्ज. हे बघा, ही उदाहरणं द्यायला गेलो ना मी, ही उदाहरणं द्यायला गेलो तर 1 तास मला फक्त याच्यावरतीच भाषण करावं लागेल अध्यक्ष महाराज, की कशा प्रकारची कारवाई या सरकारच्या कालावधीमध्ये झाली. महाराष्ट्राचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी कशा प्रकारची कारवाई ड्रग्ज वरती केली याचं जर विवरण करायला गेलो तर मला 1 तास फक्त एवढंच बोलावं लागेल अध्यक्ष महाराज. छत्रपती संभाजीनगरातून 250 कोटींचे ड्रग्ज जप्त. नाशिक मध्ये मेफोड्रॉनचा कारखाना उद्ध्वस्त. LSD ड्रग्ज विरोधात देशातील सर्वात मोठी कारवाई. मुंबईवरून अमरावतीत MD ड्रग्जच्या तस्करी करणाऱ्यास अटक. 100 कोटीचे ड्रग्ज बाजारात येण्याआधीच जप्त. बाजारात येण्याआधीच जप्त अध्यक्ष महाराज. नाशिक मधील नदीत MDची विल्हेवाट. ड्रग्ज तस्करांना वेसण. ही तर काही रिपोर्ट्स आहेत अध्यक्ष महाराज, काही रिपोर्ट्स. अजून करू विवरण. ड्रग्ज, गांजा, चरस. ड्रग्ज, गांजा आणि चरस
कोण करतं हे एनसीबीच्या तपासामध्ये रेकॉर्डवर आलेलं आहे राणेसाहेब. एनसीबीच्या तपासामध्ये सुशांत सिंग राजपूतच्या विषयामध्ये हे रेकॉर्डवर आलेलं आहे. कुणाबरोबर ड्रग्सचे चॅट्स होते अध्यक्ष महाराज, हे रेकॉर्ड वरती आलेलं आहे. आणि त्यामुळे एनडीपीएसची ऍक्शन बघा. 1 जुलै सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी 30 जून 2022 ला शपथ घेतली अध्यक्ष महाराज. 1 जुलै 2022 ते 1 जुलै 2023 ही कारवाई आहे. पाठवून देतो सगळ्या विरोधी पक्षातील आपल्या मित्रांना. 4,900 कोटीचे ड्रग्ज, 4,900 कोटीचे ड्रग्ज हे जप्त केले अध्यक्ष महाराज. एनडीपीएसची स्पेशल ड्राईव्ह, गुटखा आणि सिगरेट विरोधातली स्पेशल ड्राईव्ह आणि ड्रग्ज पकडणं जसं महत्वाचं असतं तसं त्या पकडलेल्या ड्रग्जची विल्हेवाट करणंही तेवढंच महत्वाचं असतं अध्यक्ष महाराज. आणि 4,896 कोटीच्या ड्रग्जची विल्हेवाट लावली याच सरकारने विल्हेवाट लावली. मग ती 2019 आणि 2022 मध्ये का विल्हेवाट नाही लावली, हा माझा सवाल आहे अध्यक्ष महाराज. हा माझा सवाल आहे. ते एनसीबीत गेले. हा, आणि त्यामुळे असे माझ्याकडे खूप आकडेवारी आहे. महिलांच्या अत्याचाराबद्दल किती केसेस रजिस्टर केले, पॉस्कोचे किती केसेस रजिस्टर केले, कन्व्हिक्शन रेट काय होतं, याची खूप आकडेवारी आहे. त्याच्यामध्ये मला जास्त वेळ घालवायचा नाही अध्यक्ष महाराज. ती आकडेवारी द्यायला गेलो 1 तास लागेल फक्त ड्रग्सची आकडेवारी द्यायला, आणि महिलांवरच्या अत्याचारांवरच्या कारवाईवरती त्याची आकडेवारी द्यायला गेलो तर अजून 1 तास लागेल अध्यक्ष महाराज. अरे तुमच्यात हिम्मत असेल तर 2019 आणि 2022 मध्ये काय केलं त्याच्यावरती बोला अध्यक्ष महाराज. चॅलेंज आहे माझी. 2019 आणि 2022 मध्ये काय केलं त्याच्यावरती बोला अध्यक्ष महाराज. समोरासमोर बोलू अध्यक्ष महाराज. एप्रिल पासून सुरुवात करतो 2020च्या. काय झालं पालघरमध्ये, काय झालं पालघरमध्ये अध्यक्ष महाराज, हा माझा सवाल आहे. पालघरच्या साधूंच्या हत्याकांडामध्ये काय झालं, हा माझा सवाल आहे. सवाल आहे माझा. 8 जून 2020, 8 जून 2020 ला काय झालं अध्यक्ष महाराज. दिशा सालियनचा संशयास्पद मृत्यू 8 जून 2020, 8 जून 2020 चा मृत्यू आणि 11 जून 2020 ला पोस्टमॉर्टम. का अध्यक्ष महाराज 11 जून 2020 ला का पोस्टमॉर्टम अध्यक्ष महाराज, हा माझा सवाल आहे. आणि 9 जून 2020 ला सुशांत सिंग राजपूतच्या घरी त्याच्याकडे असलेलं हार्ड डिस्क, त्याच्याकडे असलेले लॅपटॉप, त्याच्याकडे असलेले फोन हे शोधण्याकरता कोण गेला होता अध्यक्ष महाराज, हा माझा सवाल आहे. सचिन वाझे गेला होता का अध्यक्ष महाराज. सुशांत सिंग राजपूतच्या घरी सचिन वाझे गेला होता का अध्यक्ष महाराज. आणि ते काय शोधत होते, काय शोधत होते, कुठले फोटो शोधत होते, कुणी कोणाला कुठला फोटो पाठवला होता जो शोधण्याकरता सचिन वाझे सुशांत सिंग राजपूतच्या घरी गेला होता, हा माझा सवाल आहे अध्यक्ष महाराज. माझा सवाल आहे. 13 जून 2020 ला काय झालं अध्यक्ष महाराज, काय झालं 13 जूनला. अरे या मुंबई शहरामध्ये संपूर्ण देशातलं लोक, युवक आशा आणि आकांक्षा घेऊन आपलं आयुष्य घडवण्याकरता या मुंबई शहरामध्ये येत असतात अध्यक्ष महाराज. आपली स्वप्न घेऊन येत असतात अध्यक्ष महाराज. मुंबई हे स्वप्न नगरी आहे अध्यक्ष महाराज. आणि सगळ्यांचे स्वप्न पूर्ण करण्याचं काम हे मुंबई शहर करतं अध्यक्ष महाराज. आणि त्या मुंबई शहरामध्ये आपले स्वप्न आणि आशा आणि आकांक्षा घेऊन येणाऱ्या एका तरुणाचा अशा प्रकारे संशयास्पद मृत्यू होणं हे फक्त मुंबईचाच नाही, संपूर्ण देशाच्या परिस्थितीवरती प्रश्नचिन्ह निर्माण करतात अध्यक्ष महाराज. आणि काय कव्हर अप, अरे कर नाही तर डर कशाला. मग कशाला थांबवलं त्या बिहारच्या अधिकाऱ्याला, कशाला त्याची कोविड टेस्ट करा, त्याला क्वारंटाईन करा,
ही ऑर्डर काढ, ती ऑर्डर काढ. कशाला केलं बाबा? हा माझा सवाल आहे अध्यक्ष महाराज, सवाल आहे माझा. कोण होता सचिन वाझे? कुणी घेतलं त्याला कामावरती? अहो तुम्ही हे गांजा, ड्रग्ज, एमडी, महिलांचे अत्याचार याच्याबद्दल बोलताना ओ तुमच्या राज्यामध्ये तर पोलीसच बॉम्ब ठेवतात, पोलीसच मर्डर करतात. असं कधी घडलं होतं का? अरे 1960 पासून महाराष्ट्राच्या स्थापनेच्या नंतर अशा प्रकारची घटना ही महाराष्ट्रामध्ये कधी झाली नव्हती, या देशात कधी झाली होती अध्यक्ष महाराज? पोलीसच बॉम्ब ठेवतात, पोलीसच मर्डर करतात. गृहमंत्री सांगतात 100 कोटी. प्रश्न विचारता की गृहमंत्री कुठे आहेत? आमचे सवाल ऐकायला गृहमंत्री इथे का नाहीयेत? अहो तुमच्या काळातल्या गृहमंत्र्यांनी काय केलं होतं अध्यक्ष महाराज? हा माझा सवाल आहे, सवाल आहे माझा. आणि मी नाही म्हणत, सचिन वाझेचं पत्र आहे, रेकॉर्ड वरती आहे. किती रेस्टॉरंट, किती बार, एकाकडनं 2 लाख 3 लाख करत करत 100 कोटी महिन्याला वसूल करून घेऊन या, असं सचिन वाझे म्हणतो बाबा. मी नाही म्हणत, ही माझी स्टोरी नाहीये. मी कोणाचं नाव नाही घेतलं अध्यक्ष महाराज, नाव नाही घेतलं अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज नाव नाही घेतलं. या महाराष्ट्रामध्ये घडलेली घटना मी सांगतोय अध्यक्ष महाराज. अरे बाबा, घडलेली घटना सांगतोय, घडलेली घटना सांगतोय, फॅक्ट सांगतोय, रेकॉर्ड वर आहे अध्यक्ष महाराज. बोला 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 बोला. पॉइंट ऑफ ऑर्डर अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने ते वक्तव्य करताय 100 कोटी हे ते, माझी एकच विनंती आहे त्यांना की हायकोर्टाचा निर्णय मी त्यांच्याकडे कॉपी पाठवतो. हायकोर्टाने जे ऑब्झर्वेशन दिलेत त्याची कॉपी पाठवतो ना. एक मिनिट ऐकून तर घ्या. कुठे नाव घेतलं नाही. 2 मिनिटं ऐकून घ्या. हायकोर्टाने जे ऑब्झर्वेशन दिले अध्यक्ष महोदय, या बाबतीत ज्याचा उल्लेख करतात ते ऑब्झर्वेशन मी त्याच्याकडे कॉपी पाठवतो. त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय सरळ म्हटलंय की जो 100 कोटीचा अनिल देशमुख आरोप झाला त्याच्यामध्ये कोणती सत्यता नाही. नंबर 1. एक मिनिट ऐकून घ्या ना. हायकोर्टात एक मिनिट हायकोर्टाच्या आदेशामध्ये 2 मिनिटं त्यांचा पॉइंट ऑर्डर ऐकून घेतो. 2 मिनिटं. मला संरक्षण द्या अध्यक्ष महोदय. काय म्हणतात? मला संरक्षण द्या अध्यक्ष महोदय. हायकोर्टाच्या आदेशामध्ये म्हटलं की अनिल देशमुख जे आरोप केले त्याच्यामध्ये कोणती सत्यता नाही. अनिल देशमुख जे आरोप झाले त्याचे कोणतेही पुरावे नाही. बरं ठीक आहे. आणि अनिल देशमुख जे आरोप ते ऐक्यू माहितीच्या आधारावर केले असं हायकोर्टाने ऑब्झर्वेशन दिले अध्यक्ष. त्याची कॉपी मी पाठवतो अध्यक्ष महोदय. बोला महाराज. मी कोणताही आरोप ऐक्यू माहितीच्या आधारावर करीत नाही. सचिन वाझेचं ऑन रेकॉर्ड पत्र आहे, ऑन रेकॉर्ड स्टेटमेंट आहे. सगळ्या मीडियामध्ये विषय हा रिपोर्ट झालेला आहे. सचिन वाझे अजून आतमध्ये आहे. दुसरा मुद्दा, अरे हे काय? अरे अरे बाबा, अरे बाबा, त्यांनी कुठे नाही असं नाही होणार ना देशमुख साहेब, असं नाही होणार. अध्यक्ष महाराज, बोला. मला जितकं अडवाल तितकं डिटेल मध्ये जाईन मी. चला बोला. मला जितकं अडवाल तितकं मी डिटेल मध्ये जाईन, तितकं डिटेल मध्ये जाईन मी. भरपूर माहिती आहे माझ्याकडे, त्यामुळे जेवढं सांगतो तेवढंच ऐका ना अध्यक्ष महाराज. धमकी नाही, सांगतोय. अजून खूप डिटेल मध्ये जाऊ शकतो मी. आणि त्यामुळे अध्यक्ष महाराज, अजून केस कोर्टात चालू आहे. ऍक्विटल मिळालेलं नाहीये. ऍक्विटल मिळालं असेल तर मी माझे शब्द परत घेतो अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे ज्या सरकारच्या कालावधी, राणे साहेब बसले तिकडे, केंद्रीय मंत्री आदरणीय नारायणराव राणे साहेबांना अटक करण्याकरता कुठल्या मंत्र्याने कुठल्या भाषेमध्ये कुणाला आदेश दिले होते हे अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं. पोलीस फोर्स वापरा, अटक करा, पोलीस फोर्स वापरा. ते ऐकणार नाहीत, धरून आणा त्यांना. आता यांना कोण धरणार? दरवाजावरती येऊन उभे आहेत. एवढंच बोलतो अध्यक्ष महाराज.
आणि त्यामुळे मुंबई पोलिसांचा आम्हाला अभिमान आहे, आम्हाला अभिमान आहे मुंबई पोलिसांचा. पण या सरकारच्या कालावधीमध्ये शहीद हेमंत करकरे, शहीद विजय साळसकर आणि या सगळ्या शहीद तुकाराम ओंबाळेंच्या मुंबई पोलिसांना यांनी सचिन वाझेची मुंबई पोलीस केली. अध्यक्ष महाराज, सचिन वाझेची मुंबई पोलीस. पोलीसच मर्डर करणार, पोलीसच बॉम्ब ठेवणार, हे यांच्या बनाना रिपब्लिक ज्याला म्हणतात अध्यक्ष महाराज, बनाना रिपब्लिक, अशा प्रकारचं राज्य त्या काळामध्ये होतं अध्यक्ष महाराज. आणि मुळामध्ये तर 2020 ते 2022 हा कोविडचा पीक पिरियड होता. कोविडच्या पीक पिरियड मध्ये तर लॉकडाऊन होता. लॉकडाऊन मध्ये तर लोक आपल्या घरात होते, सरकारही आपल्या घरात होतं, ऑनलाईन होतं, व्हर्च्युअल होतं, फेसबुकवर होतं, ट्विटरवर होतं. आम्हाला अभिमान आहे, इर्शालवाडीला जेव्हा घटना घडली तेव्हा आमचे मुख्यमंत्री स्वतः पायी चालून रेनकोट घालून त्या डोंगरावरती गेले, घरामध्ये नाही बसले. एक उपमुख्यमंत्री इथे होते, दुसरे कोऑर्डिनेट करत होते. ये होती है सरकार, ये होती है सरकार. नाही आता आपण नाही एका सचिन वझेंचं पोलीस केलं. मला वाटतं सचिन वझे ही व्यक्ती ही काय पोलिसांचं प्रतिनिधित्व म्हणजे असं होऊ शकत नाही. पोलिसांना सरसकट असं उल्लेख करणं योग्य नाही, एवढंच माझं चर्चेचा विषय होऊ शकत नाही. ठीक आहे. माझं असं म्हणणं होतं की शहीद हेमंत करकरे, शहीद विजय साळसकर, शहीद तुकाराम ओंबाळेंच्या मुंबई पोलिसांना या सरकारने सचिन वाझेची मुंबई पोलीस करून टाकली, हे माझं म्हणणं होतं. सचिन वाझेची मुंबई पोलीस म्हणजे काय, तर 100 कोटीची वसुली, 2743 बार, प्रत्येकाकडं 2 लाख 3 लाख असे मिळून महिन्याला 100 कोटी जमा करा, एंटिलियाच्या खाली बॉम्ब ठेवा, तिकडनं जिलेटिन कांड्या मागवा, त्या तिकडे ठेवा. ही सचिन वाझेची मुंबई पोलीस, हे काम पोलीस करत होते. आणि त्यामुळे हा जो काही प्रस्ताव आहे ना, गांजा, एमडी, महिलांवर अत्याचार, हे बोलायचा काहीही अधिकार नाही अध्यक्ष महाराज. आणि मी हे सांगत होतो अध्यक्ष महाराज की 2019 आणि 2022 या कालावधीमध्ये मेजॉरिटरली हा लॉकडाऊनचा पिरियड होता. लोक आपल्या घरामध्ये होते आणि जसं मी म्हटलं सरकारी आपल्या घरामध्ये होतं, ऑनलाईन होतं, फेसबुक वरती होतं. आणि त्यामुळे लॉ अँड ऑर्डरचा जो ताण आहे तो तेवढा नव्हता, कारण इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी फार लिमिटेड होती अध्यक्ष महाराज. लोकच कमी होते रस्त्यावरती अध्यक्ष महाराज. आणि मला असं वाटतं की कदाचित त्याच्यामुळे नवीन काहीतरी ऑक्युपेशन शोधावं, नवीन काहीतरी कार्यक्रम काढावा, नवीन काहीतरी काम शोधावं म्हणून तर कदाचित एंटिलिया आणि 100 कोटीचा कांड झाला नाही अध्यक्ष महाराज. आणि ऑन द कॉन्ट्ररी 2022 जुलै हे सरकार आल्याच्या नंतर त्याच्यानंतरचा कालावधी बघा अध्यक्ष महाराज. पहिलं तर गणपती, नवरात्री, दिवाळी हे सगळे सण मोठ्या उमेदीने साजरा केले गेले अध्यक्ष महाराज. आणि बिकॉज 2-3 वर्षाच्या कालावधीमध्ये हे उत्सव साजरे झाले नव्हते, 2022 आणि 2023 मध्ये आधी साजरा व्हायचे त्याच्यापेक्षा 50% जास्त लोकांनी तो उत्सव साजरा केला, तरीही कोणतीही घटना घडली नाही अध्यक्ष महाराज. याच कालावधीमध्ये G20 झाला, सगळ्या देशातले सगळे प्रतिनिधी इथे आले, अनेक मीटिंग झाल्या, कोणतीही घटना घडली नाही अध्यक्ष महाराज. कुठल्या सचिन वाझेंनी कुठे बॉम्बिंग ठेवला नाही अध्यक्ष महाराज, किंवा कुठल्या गृहमंत्र्यांनी 100 कोटी रुपये मला महिन्याला वसूल करून द्या म्हणून सांगितलं नाही अध्यक्ष महाराज. अरे IPL झालं नाही. आता कोण लॉकडाऊन मध्ये कुठल्या हॉटेलमध्ये जाऊन त्यावेळेला स्वतःच घालून दिलेल्या सगळ्या निर्बंधांना पायमल्ली तुडवून कोण त्या ठिकाणी कोण पार्टी करत होतं, हा अंतिम आठवड्या विषयाचा भाग होऊ शकत नाही. आणि त्यामुळे त्याच्यावरती जास्त मी बोलणार नाही.
आणि त्यामुळे चला बसून बोलू नका जयकुमार. G20 1 वर्ष चालणारा कार्यक्रम होता अध्यक्ष महाराज. याच कालावधीमध्ये IPL सुद्धा झाला अध्यक्ष महाराज. त्याच कालावधीमध्ये वर्ल्ड कप, क्रिकेटचा वर्ल्ड कप सुद्धा झाला अध्यक्ष महाराज. इंटरनॅशनल लेवलचे 3 मोठे मोठे टुर्नामेंट्स म्हणा, कार्यक्रम म्हणा, हे या सरकारच्या कालावधीमध्ये सक्सेसफुली झाले अध्यक्ष महाराज. कोणतीही घटना घडली नाही अध्यक्ष महाराज. मी अभिनंदन करतो या सरकारचं, मी अभिनंदन करतो महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं, मी अभिनंदन करतो गृहमंत्र्यांचं आणि मी अभिनंदन करतो अजितदादांचं सुद्धा. ये होती है सरकार, ये होती है सरकार. आणि त्यामुळे हे जे काही म्हटलंय ना याच्यामध्ये, या कुठल्याही गोष्टीमध्ये काही तथ्य आहे असं मला वाटत नाही अध्यक्ष महाराज. आणि जास्त आता हे केलं तर अजून खूप त्रास होईल, तर मी आवर्त घेतो. आणि त्यामुळे माझी एवढीच विनंती आहे अध्यक्ष महाराज, अंतिम आठवड्याच्या या प्रस्तावाला मी विरोध करतो. आणि सरकारला माझी ही विनंती आहे अध्यक्ष महाराज की सरकारने दिशा सालियनच्या विषयामध्ये जी SIT जी नेमलेली आहे, त्या SIT ला कालबद्ध विदिन गिवन टाइम फ्रेम इन्व्हेस्टिगेशन पूर्ण करून 8 जूनला त्या ठिकाणी त्या पोलीस स्टेशनचे सिनियर PI कोण होते, त्या ठिकाणी पहिलं त्या ठिकाणी कुठला पोलिसांचा अधिकारी त्या स्पॉट वरती पोहोचला होता, त्या विषयाशी सचिन वाझेचा काय संबंध होता, पोस्टमॉर्टम 8 जूनच्या नंतर 11 जूनला का झालं, त्या मालाडच्या घरी त्यावेळेला अजून कोण कोण लोक त्यावेळेला उपस्थित होते, आणि अशा सारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं, अनेक प्रश्न, कोणी कोणाला कुठले फोटो कसे पाठवले होते, कुठल्या फोटोमुळे ही घटना घडली, अशा प्रकारच्या अनेक प्रश्नांची उत्तरं या SIT ने शोधावी आणि लवकरात लवकर महाराष्ट्राच्या नाही या देशाच्या जनतेच्या समोर जे खरं घडलेलं आहे, दूध का दूध पानी का पानी, हे देशाच्या जनतेच्या समोर त्यांनी आणावं, अशा प्रकारची विनंती या अंतिम आठवड्याच्या प्रस्तावाच्या माध्यमातून मी करतो. आणि गेल्या 1.5 वर्षामध्ये उत्तम कायदा आणि सुव्यवस्था राखल्याबद्दल पुन्हा या सरकारचं आणि खास करून गृहमंत्र्यांचं अत्यंत मनापासून मी आभार प्रकट करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला सन्माननीय सदस्य अनिल देशमुख. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाकडनं या ठिकाणी अंतिम आठवडा प्रस्ताव अध्यक्ष महोदय या ठिकाणी मांडलेला आहे अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय यामध्ये अंतिम आठवड्या प्रस्तावामध्ये राज्यामध्ये ढासळलेली कायदा सुव्यवस्था, ड्रग, चरस, गांजा इत्यादी अंमली पदार्थाचा अवैध मार्गाने सर्रासपणे सुरू असलेली विक्री, अशा पद्धतीने अनेक विषयाच्या बाबतीत महिलांवर होणारे अत्याचार, बलात्कार, विनयभंग, अपहरण अशा प्रकारच्या अनेक घटना, कौटुंबिक हिंसाचारामध्ये वाढ, अशा पद्धतीच्या अनेक घटनांच्या बाबतीत अध्यक्ष महोदय या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय मधल्या काळामध्ये आपण पाहिलं की या वर्षभराचा जरी आपण आढावा घेतला अध्यक्ष महोदय, तर मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय या महाराष्ट्रामध्ये दंगली घडण्याचं प्रमाण अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात घडलं. अध्यक्ष महोदय सराटीमध्ये मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलकांवर त्यांना लाठीचार करण्यात आला अध्यक्ष महोदय. आणि हा लाठीचार अध्यक्ष महोदय अतिशय अमानुष पद्धतीने अध्यक्ष महोदय करण्यात आला. शांततेनं मराठा समाज त्या ठिकाणी आपल्या मागण्यासाठी आंदोलन करत असताना, उपोषण करत असताना हा संप कसा चिरडून टाकायचा या पद्धतीनं अध्यक्ष महोदय सुरुवातीला प्रयत्न झाला आणि अमानुष असा लाठीचार त्या निमित्तानं करण्यात आला अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर नंतर संभाजीनगरमध्ये अध्यक्ष महोदय लाठीचार त्या निमित्तानं दंगल झाली अध्यक्ष महोदय. मुंबईमध्ये सुद्धा, मालवणीमध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी दंगल झाली. अनेक दंगलीच्या घटना अध्यक्ष महोदय महाराष्ट्रामध्ये झाल्या अध्यक्ष महोदय या वर्षभरामध्ये. त्याचबरोबर बीडला झाली जाळपोळ,
म्हणजे आपल्या या सदनाचे सन्माननीय आमदार त्यांचं घर जाळण्यात आलं, त्यांचं ऑफिस जाळण्यात आलं अध्यक्ष महोदय. आणि आश्चर्य या गोष्टीचं आहे अध्यक्ष महोदय की इतक्या मोठ्या प्रमाणात जेव्हा मॉब त्या ठिकाणी जातो जाळपोळ करायला, तर त्याचा पोलिसांना इंटेलिजन्स रिपोर्ट कसा मिळत नाही. असं आहे की 15, 20, 25 लोक जे एकत्र जमतात तर लगेच पोलिसला इंटेलिजन्स रिपोर्ट जातो की अशा पद्धतीचं काहीतरी घटना घडण्याची शक्यता आहे. आणि अशा पद्धतीने आमदाराचे घर जाणण्याचे प्रकार ज्या निमित्तानं झाले अध्यक्ष महोदय, तर पोलिसांना रिपोर्ट इंटेलिजन्स रिपोर्ट का मिळाला नाही हा सुद्धा अध्यक्ष महोदय फार मोठा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. येरवडा कारागृहातनं कधी पळून राहिलेत अध्यक्ष महोदय. ललित पाटीलच्या बाबतीत अनेकांनी इथे उल्लेख केला. ललित पाटीलच्या बाबतीत सर्वात महत्वाचं म्हणजे त्याला ससून हॉस्पिटलमध्ये 9 महिने ललित पाटीलला कसं काय ठेवलं. ड्रग्सचा इतका मोठा गुन्हेगार आणि त्याला ससून हॉस्पिटलमध्ये त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट तिथे मिळते, याचा सुद्धा अध्यक्ष महोदय तपास त्यानिमित्तानं इथे होण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता की कोणाच्या आदेशानुसार त्याला ललित पाटीलला 9 महिने ससून हॉस्पिटलमध्ये ठेवलं. त्या बिचारे तिथले डीन आहेत, त्यांना शेवटी त्यांनी राजीनामा दिला की त्याला काढण्यात आलं मला कल्पना नाही, पण त्यांच्यावर सुद्धा त्या निमित्तानं आरोप होते अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात ड्रग्सच्या बाबतीत सुद्धा अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात या राज्यामध्ये ड्रग्सचा सुळसुळाट झाला अध्यक्ष महोदय. 7 ऑक्टोबर 2023 नाशिक येथे जवळजवळ 300 कोटीचं ड्रग अध्यक्ष महोदय पकडलं. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय संभाजीनगरमध्ये 22 ऑक्टोबर 2023 250 कोटीचं 23 किलो कोकेन त्यानिमित्तानं अध्यक्ष महोदय पकडण्यात आलं. त्याचबरोबर 24 ऑक्टोबरला नाशिक येथे गिरणा नंदीला अध्यक्ष महोदय जवळजवळ 100 कोटीचं ड्रग पकडण्यात आलं. त्याचबरोबर परत 25 ऑक्टोबरला नाशिकला 20 किलो कोकेन पकडण्यात आलं अध्यक्ष महोदय. रायगडमध्ये अध्यक्ष महोदय केमिकल कंपनीमध्ये 218 कोटीचं त्यानिमित्तानं ड्रग अध्यक्ष महोदय पकडण्यात आलं. अशा पद्धतीच्या मोठ्या घटना आणि ज्या पद्धतीने ह्या घटना घडतात मोठ्या प्रमाणात ड्रगचा सुळसुळाट त्यानिमित्तानं राज्यामध्ये अध्यक्ष महोदय वाढलेला आहे. याकडे सुद्धा लक्ष देण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. आणि अशा पद्धतीचा ड्रगचा मोठ्या प्रमाणात वापर झाल्यामुळे आपल्याला माहित आहे की एकदा ड्रग घेतल्यानंतर मग काही भान राहत नाही, मग मोठ्या प्रमाणात महिलांवर बलात्कार होण्याचे प्रकार, लूटमार होण्याचे प्रकार, खून होण्याचे प्रकार, घरफोडी होण्याचे प्रकार, वाहन चोरी होण्याचे प्रकार, अशा प्रकारचे अनेक घटना अध्यक्ष महोदय घडतात. आणि याच्यामध्ये अध्यक्ष महोदय नशेच्या आहारी आता अल्पवयीन मुलं सुद्धा, लहान लहान मुलं सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात ड्रग संपूर्ण मोठ्या शहरापासून तर लहान गाव पण तुम्ही त्याच्यामुळे अल्पवयीन मुलं सुद्धा याच्या नशेच्या आहारात अध्यक्ष महोदय जात आहे. या बाबतीत सुद्धा शासनाने अध्यक्ष महोदय गांभीर्याने यामध्ये लक्ष देण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. त्याचबरोबर सायबर क्राईमचं अध्यक्ष महोदय फार मोठ्या प्रमाण वाढते अध्यक्ष महोदय. एनसीआरबीचा रिपोर्ट प्रमाणे अध्यक्ष महोदय सायबर क्राईमच्या बाबतीत उत्तर प्रदेश नंतर महाराष्ट्राचा नंबर लागतो अध्यक्ष महोदय. आणि बाकी मग MP, राजस्थान असे राज्य लागतात. राज्य त्यानिमित्तानं सायबर क्राईमच्या बाबतीत येतात अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे सायबर क्राईमच्या बाबतीत कशा पद्धतीनं सायबर क्राईमचे गुन्हे कमी करता येईल, या दृष्टीनं सायबर साक्षरता कशा पद्धतीनं वाढवता येईल या दृष्टीने सुद्धा प्रयत्न होण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. आपण ऑनलाईन पेमेंट करतो, त्यामध्ये अज्ञानापोटी अनेक सायबर क्राईमचे गुन्हे त्यानिमित्तानं होतात. इंटरनेटवर सुद्धा अज्ञानापोटी अशा पद्धतीनं अनेक गुन्हे सायबर क्राईमचे होतात अध्यक्ष महोदय. त्यावर सुद्धा अध्यक्ष महोदय योग्य ती कारवाई अध्यक्ष महोदय केली पाहिजे. नवीन आता जो डीप फेकच्या बाबतीत जो मोठ्या प्रमाणात गुन्हे डीप फेकचे होत आहेत, 500% अशा गुन्ह्यामध्ये डीप फेकच्या गुन्ह्यामध्ये वाढ झाली अध्यक्ष महोदय. याच्यामध्ये अध्यक्ष महोदय आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रोग्रामिंग मध्ये वापर करून, त्याचबरोबर विशिष्ट प्रकारचे अल्गोरिदमचा वापर करून अशा पद्धतीनं डीप फेकचे गुन्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहेत. आणि खास करून पोर्नो इंडस्ट्रीमध्ये याचा मोठा वापर होतो. आणि त्याचबरोबर राजकारणामध्ये सुद्धा याचा मोठा वापर अध्यक्ष महोदय व्हायला लागला अध्यक्ष महोदय. अमेरिकेमध्ये जी घटना आपण माहिती आहे अध्यक्ष महोदय, बराक ओबामा आणि डोनाल्ड ट्रम्पच्या बाबतीत याच पद्धतीनं डीप फेकचा वापर करून त्यांच्यामध्ये संभाषण त्यानिमित्तानं संपूर्ण व्हायरल संपूर्ण जगामध्ये झालं होतं. अशा पद्धतीनं
550% या गुन्ह्यामध्ये वाढ होते. याच्या बाबतीत सुद्धा नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून कशा पद्धतीनं अशा पद्धतीच्या गुन्ह्याला त्यानिमित्तानं आळा घालता येईल त्याचा सुद्धा अध्यक्ष महोदय यामध्ये विचार अध्यक्ष महोदय होण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात ज्या पद्धतीनं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. आज आपल्या नागपूरमध्ये अध्यक्ष महोदय अधिवेशन होत आहे. नुकतेच जो एनसीआरबीने जो रिपोर्ट जाहीर केलेला आहे, आज नागपूरच्या बाबतीतच अध्यक्ष महोदय सांगायचं झालं तर एनसीआरबीने जो रिपोर्ट जाहीर केलेला आहे त्या 3-4 गोष्टीमध्ये अध्यक्ष महोदय नागपूर टॉप आहे. घरफोडीमध्ये नागपूर हे महाराष्ट्रामध्ये टॉप. एनसीआर मी सांगत नाही, एनसीआरबीच्या रिपोर्ट प्रमाणे आज घरफोडीमध्ये नागपूर हे टॉप आहे. 10 महिन्यामध्ये 836 घटना घरफोडीच्या झाल्या. म्हणजे पुणे आणि मुंबईपेक्षा सुद्धा घरफोडीच्या घटना नागपूरमध्ये जास्त होऊन राहिल्या अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर नागपूरमध्ये अध्यक्ष महोदय चोरीच्या घटनामध्ये सुद्धा नागपूर टॉप आहे. महाराष्ट्रामध्ये चोरीच्या घटनेमध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये नागपूर टॉप आहे. जवळजवळ 2503 घटना जेव्हा संपूर्ण महाराष्ट्रात झाल्या त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घटना अध्यक्ष महोदय नागपूरमध्ये झाल्या. आणि देशामध्ये नागपूर हे चोरीच्या घटनेमध्ये सगळ्यात 6व्या नंबर अध्यक्ष महोदय देशामध्ये आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय नागपूरमधून एका गोष्टीमध्ये टॉप आहे. बंदूकराज मोठ्या प्रमाणात गावठी पिस्तुला याचा वापर त्यानिमित्तानं मोठ्या प्रमाणात या नागपूर शहरामध्ये बंदूकराज होऊन त्याच्यामध्ये सुद्धा नागपूर टॉप आहे. अध्यक्ष महोदय 3965 घटना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाल्या. त्यामधल्या 457 घटना फक्त एकट्या नागपूर शहरामध्ये या बंदूकराज म्हणजे मोठ्या प्रमाणात अवैध बंदूक त्यानिमित्तानं वापर करून धाक दाखवायचा अत्याचार करायचे महिलांवर अशा प्रकारचे प्रकार अध्यक्ष महोदय नागपूरमध्ये घडत आहेत. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय नागपूर अजून एका गोष्टीमध्ये टॉप आहे ते म्हणजे अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यामध्ये सुद्धा नागपूर टॉपवर आहे. महिला सुरक्षित नाही अध्यक्ष महोदय. ज्या पद्धतीनं 2022 मध्ये जवळजवळ 961 अपहरण आणि विनयभंगाचे गुन्हे नागपूरमध्ये झाले अध्यक्ष महोदय. 2023 मध्ये जवळजवळ 898 अशा पद्धतीचे अत्याचार अध्यक्ष महोदय त्यानिमित्तानं झाले. या बाबतीत सुद्धा अध्यक्ष महोदय लक्ष घालण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. त्याचबरोबर 5वी गोष्ट म्हणजे ज्येष्ठ नागरिक. एनसीआरबीच्या रिपोर्ट प्रमाणे ज्येष्ठ नागरिक हा नागपूरमध्ये सर्वात मुंबईनंतर मुंबई नागपूर आणि पुणे म्हणजे पुण्यापेक्षा सुद्धा ज्येष्ठ नागरिक असुरक्षित त्या बाबतीत सुद्धा एनसीआरबीच्या रिपोर्ट प्रमाणे अध्यक्ष महोदय याच्यामध्ये टॉपवर आहे. त्याच्यामुळे याकडे अध्यक्ष महोदय लक्ष देण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय मधल्या काळामध्ये तो राज्य शासनाने होम डिपार्टमेंटने तो मुली महाराष्ट्रामध्ये किती मुली आणि किती महिला बेपत्ता झाल्यात याचा 1 वर्षाचा जो रिपोर्ट काढला अध्यक्ष महोदय. एका वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये 19,533 मुली आणि महिला बेपत्ता झाल्याचं सुद्धा अध्यक्ष महोदय आपल्याच राज्य सरकारच्या होम डिपार्टमेंटचा अध्यक्ष महोदय हा अहवाल आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात ज्या मुली बेपत्ता होतात महिला बेपत्ता होतात शेवटी या जातात कुठे अध्यक्ष महोदय याची सुद्धा सरकारने त्यानिमित्तानं माहिती घेतली पाहिजे अध्यक्ष महोदय की 19,500 मुली आणि महिला बेपत्ता होणं ही काही साधी घटना नाही अध्यक्ष महोदय. या बाबतीत सुद्धा अध्यक्ष महोदय राज्य शासनाने लक्ष घालण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात जर कायदा सुव्यवस्था जर आपल्याला जर व्यवस्थित ठेवायचं असेल अध्यक्ष महोदय तर जी मोठ्या प्रमाणात रिक्त पद आहेत आज आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ मंजूर पदाच्या तुलनेमध्ये पोलिसांची जवळजवळ 30% पदं आज रिक्त आहेत. 30% पदं जेवढी मंजूर पदं आहेत महाराष्ट्रामध्ये त्याच्यात 30% पदं अध्यक्ष महोदय रिक्त आहेत. आणि त्याच्यामध्ये पोलीस निरीक्षकाची अध्यक्ष महोदय 1078 पदं रिक्त आहेत. 678 पदं एपीआयची रिक्त आहेत. अशा प्रकारे अनेक कॅडरचे पदं त्यानिमित्तानं या आपल्या या होम डिपार्टमेंटमध्ये अध्यक्ष महोदय रिक्त आहेत. त्या बाबतीत सुद्धा कशा पद्धतीने लवकरात लवकर आपल्याला पद भरता येईल अध्यक्ष महोदय याचा चांगला उपयोग कायदा सुव्यवस्था ठेवण्यामध्ये होऊ शकतो. त्या बाबतीत सुद्धा पावलं उचलणं अतिशय गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याचबरोबर अंतिम आठवड्या प्रस्तावामध्ये एक प्राथमिक शाळा माध्यमिक शाळेचा सुद्धा त्याच्यामध्ये उल्लेख केला आहे. त्यामध्ये मी इथे प्रामुख्याने उल्लेख करतो की मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय
5,000 शाळांना दत्तक घेण्याचा जो निर्णय राज्य शासनाने घेतला आहे त्याच्याबद्दल मोठ्या प्रमाणात आक्रोश त्यांना महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष होते की आज 5,000 शाळा दत्तक देणार. अध्यक्ष महोदय, आपल्या माहितीसाठी सांगतो, मधल्या काळामध्ये अध्यक्ष महोदय जळगाव जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय जळगाव जिल्ह्यामध्ये एक जिल्हाधिकाऱ्यांनी अध्यक्ष महोदय ऍडव्हर्टाइजमेंट काढली. काय ऍडव्हर्टाइजमेंट होती अध्यक्ष महोदय? ती जळगाव जिल्ह्यामध्ये ऍडव्हर्टाइजमेंट काढली की तहसीलदार आणि नायब तहसीलदार कंत्राटी भरतीवर भरायचे आहे. वर्तमानपत्रामध्ये ती जाहिरात आली अध्यक्ष महोदय. ती जाहिरात आल्यानंतर तिथं मोर्चा निघाला, आंदोलन झाले. आणि जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी विचारलं की तुम्ही कंत्राटी पद्धतीवर तहसीलदार आणि कंत्राटी पद्धतीवर नायब तहसीलदार भरणार का, अशा पद्धतीने जेव्हा त्यांना विचारण्यात आलं अध्यक्ष, त्यांनी सांगितलं हा माझा स्वतःचा निर्णय नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला राज्य शासनाकडनं जे आम्हाला आदेश आले त्यानुसार आम्ही या पद्धतीची भरती काढली. अशा पद्धतीनं अध्यक्ष महोदय मधल्या काळामध्ये कंत्राटी पद्धतीच्या भरतीच्या विषय होते अध्यक्ष महोदय. पण अशा पद्धतीनं आता शाळा सुद्धा दत्तक घेण्याचं काम जे चालू आहे अध्यक्ष महोदय. नाशिकमध्ये अध्यक्ष महोदय जी शाळा दत्तक देण्यात आली होती अध्यक्ष महोदय, त्या दत्तक जी शाळा दिली होती ती शाळा चौकशीमध्ये अध्यक्ष महोदय माहीत पडलं की ती शाळा एका दारू उत्पादन करणाऱ्या कारखानदाराला ती शाळा तिथं दत्तक दिली होती. त्यांनी ती शाळा दत्तक घेतल्यानंतर अध्यक्ष महोदय 1 महिन्याच्या आतमध्ये तिथं गौतमी पाटीलचा नृत्याचा कार्यक्रम ठेवला अध्यक्ष महोदय त्या शाळेमध्ये अध्यक्ष महोदय. अशा पद्धतीनं जागेवर डोळा ठेवून काही उद्योजक अशा पद्धतीनं दत्तक शाळा त्या निमित्तानं घेत आहे. याचा सुद्धा शासनाने अध्यक्ष महोदय गांभीर्याने अध्यक्ष महोदय विचार करण्याची इथे अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय इथे आमच्या सन्मान्य सदस्यांनी काही 100 कोटीचा आरोप झाला, हा आरोप झाला त्याचा उल्लेख केला. 100 कोटी नाही, 100 कोटी महिन्याचा आरोप झाला माझ्यावर. 100 कोटी महिन्याचा आरोप झाला अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय याची जेव्हा चौकशी झाली, चौकशी होऊन जेव्हा कोर्टामध्ये केस केली, हायकोर्टामध्ये केस केली अध्यक्ष महोदय, हायकोर्टाने अध्यक्ष महोदय त्यांनी ऑब्झर्वेशन दिली त्यामुळे सांगितलं अध्यक्ष महोदय. आणि त्या कोर्टामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय ज्या सचिन वजेचा उल्लेख करण्यात आला त्या सचिन वजेने सुद्धा लिहून दिली तिथं. त्याचं सुद्धा स्टेटमेंट तिथं आहे की अनिल देशमुखांनी मला कोणतेही पैसे वसूल करायला सांगितले नाही, मला त्यांनी कोणत्या बारकडनं पैसे वसूल करायला नाही, अशा पद्धतीनं त्याचं अध्यक्ष महोदय कोर्टामध्ये स्टेटमेंट आहे अध्यक्ष महोदय. त्याची कॉपी सुद्धा अध्यक्ष महोदय माझ्याकडे आहे. स्वतः ज्या परमवीर सिंग जे मुंबईचे पोलीस आयुक्त होते त्यांनी जे माझ्यावर पत्र लिहून मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून माझ्यावर आरोप केले होते, त्याही परमवीर सिंगने जस्टिस चांदीवालच्या कोर्टामध्ये ऍफिडेव्हिट देऊन सांगितलं अध्यक्ष महोदय. जस्टिस चांदीवालच्या कोर्टामध्ये परमवीर सिंगनी ऍफिडेव्हिट देऊन सांगितलं की मी जे आरोप केले त्याचे कोणतेही पुरावे माझ्याकडे नाही आणि मी जे आरोप अनिल देशमुखांनी केले ते ऐक्यू माहितीच्या आधारावर केले, ऐक्यू म्हणजे इकडून तिकडून ऐकले आरोप केले. अशा पद्धतीनं परमवीर सिंगचं सुद्धा ऍफिडेव्हिट कोर्टामध्ये अध्यक्ष महोदय, सचिन वजेचं सुद्धा स्टेटमेंट कोर्टामध्ये अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय हायकोर्टाने जेव्हा निकाल दिला त्यावेळेस मला ज्या पद्धतीनं त्यांनी जे हायकोर्टाने जे ऑब्झर्वेशन दिले त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय त्यांनी सरळ सांगितलं की याच्यामध्ये कोणतेही पुरावे नाही आणि ऐक्यू माहितीच्या आधारावर अनिल देशमुखांवर आरोप करण्यात आले. आणि ऑब्झर्वेशन मध्ये हे सुद्धा म्हटलं आहे की उद्या जेव्हा ट्रायल होईल त्यावेळेस असं दिसतं की ज्या पद्धतीचे पुरावे समोर आले त्यामुळे अनिल देशमुखांना पुढील ट्रायल झाल्यानंतर सजा होऊ शकते, सजा होऊ शकत नाही, अशा पद्धतीने सुद्धा ऑब्झर्वेशन दिले. म्हणजे उद्या जर ट्रायल झाली तर ज्या पद्धतीचे कागदपत्र पुरावे समोर आले त्यामुळे अनिल देशमुखांना सजा होऊ शकते की नाही, सजा होऊ शकत नाही, अशा पद्धतीचं त्यामध्ये त्यांनी हे सुद्धा अध्यक्ष महोदय हायकोर्टाने आपल्या ऑब्झर्वेशन मध्ये दिले अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे ज्यांनी आरोप केले त्यांनी स्वतः कोर्टामध्ये सांगितलं अध्यक्ष महोदय. बनावट केस म्हणजे माझ्या खोट्या आरोपामध्ये त्यांनी मला फसवण्यात आलं अध्यक्ष महोदय. पण एक चांगला आहे, हायकोर्टाने ऑब्झर्वेशन दिले, सुप्रीम कोर्टामध्ये केस गेली अध्यक्ष महोदय आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा हेच सांगितलं जे हायकोर्टाने जे ऑब्झर्वेशन दिले होते तेच ऑब्झर्वेशन अध्यक्ष महोदय सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यानिमित्तानं अपील केले अध्यक्ष महोदय. त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं खोटे आरोप देऊन मला पकडण्यात आलं होतं, बरं झालं हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने या पद्धतीनं ऑब्झर्वेशन दिले अध्यक्ष महोदय. आणि म्हणून सन्मान्य सदस्यांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी उल्लेख केला त्याबद्दल अध्यक्ष महोदय खुलासा केला अध्यक्ष महोदय. पण या ठिकाणी अध्यक्ष मी सांगतो की सध्या ज्यासाठी
आम्ही अंतिम आठवडा प्रस्ताव या ठिकाणी आणलेला अध्यक्ष महोदय. या खरोखरच जे काही मी इथे उदाहरणं दिली त्या बाबतीत राज्य शासनाने योग्य पावले उचलून कशा पद्धतीनं कायदा सुव्यवस्था राज्यामध्ये चांगल्या पद्धतीने राहील या दृष्टीनं अध्यक्ष महोदय प्रयत्न करावा अशा पद्धतीची विनंती करतो अध्यक्ष महोदय आणि माझे 2 शब्द संपवितो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य रवींद्र वायकर. अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा ठरावावरती मी माझे मुद्दे मांडू इच्छितो. अहो भाजप नाही, आता शिवसेनेचा आहे क्रम. गोरे साहेब बसा, आपण क्रमाप्रमाणे चाललोय. क्रम समजून घ्या. राज्यात ढासळलेली कायदा व्यवस्था, क्रमाप्रमाणे चाललो आपण. बसा. ड्रग, चरस, गांजा इत्यादी अंमली पदार्थाचे अवैध मार्गाने सर्रासपणे सुरू असलेली विक्री, तसेच मेफेडॉन एमडीचे मोठ्या प्रमाणात सापडलेले अवैध साठे, अपहरण, महिलांवरती होणारे अत्याचार, सर्रास होत असलेली ड्रग विक्री. अध्यक्ष महोदय, प्रामुख्याने या बाबतीमध्ये बोलताना या वर्षांमध्ये मुंबई शहर उपनगरामध्ये लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यामध्ये 130%, विनयभंगामध्ये 105%, तर सायबर गुन्ह्यात 5 वर्षांमध्ये तब्बल 243% वाढ झालेली आहे. अध्यक्ष महोदय, याच काळात क्रेडिट कार्ड घोटाळे, आर्थिक फसवणुकीच्या गुन्ह्याचे प्रमाण 661 वरून तब्बल 3490 वर गेलेले. अध्यक्ष महोदय, 2022 मध्ये मुंबई वाहतूकर पोलीस हल्ल्यांच्या 19 घटनांची नोंद झालेली आहे. यावर्षी 1 जानेवारी 23 ते 28 नोव्हेंबर 2023 या कालावधीत 29 गुन्ह्याची नोंद झालेली आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या पोलिसावरील हल्ल्याच्या कमीत कमी 30 ते 40 घटनांची नोंद देखील या ठिकाणी आहे. लाच घेण्याच्या प्रमाणामध्ये 12% वाढ झालेली आहे. मागील वर्षी 2022 जानेवारी ते नोव्हेंबर मध्ये एसीबीने एकूण 643 सापळे रचून 907 आरोपींना पकडले. 2022 मध्ये दाखल एकूण लैंगिक अत्याचारापैकी 63% गुन्हे हे अल्पवयीन मुलीवरील हे गुन्हे पॉस्को कायद्याअंतर्गत दाखल झालेले. अध्यक्ष महोदय, हे करत असताना त्या तुलनेने पोलीस दल देखील सक्षम होणं हे अत्यंत गरजेचं आहे. या तुलनेने जुलैपर्यंत मुंबई पोलीस दलात केवळ 36,425 पोलीस कार्यरत आहेत. अध्यक्ष महोदय, गेल्या 5 वर्षामध्ये 773 पोलिसांचा विविध आजाराने मृत्यू झालेला आहे. यामध्ये हृदयाच्या धक्क्याने सर्वाधिक 150 पोलिसांचा बळी गेलेला आहे. आणि हे सर्व होत असताना मी या ठिकाणी भाषण करताना अंतिम प्रस्तावावरती हे काही सत्ताधारी किंवा विरोधक यांना भूषणावं नाही. कायद्याचं राज्य असावं, कायद्याने राज्य चालावं. तो कायद्याने नाही म्हणत, कायद्याचं राज्य चालावं. या अनुषंगाने सत्ताधारी असो किंवा विरोधक असो दोघांनी प्रयत्न करणं आणि समाजामध्ये शांतता कशी नांदेल या अनुषंगाने आपल्याला हे राज्य हे चालवलं पाहिजे. आणि म्हणून ज्या मुंबई पोलीस दलामध्ये 30% मनुष्यबळाची कमतरता आहे ती भरती करणं, लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये भरती झाली पाहिजे. जर महाराष्ट्राची लोकसंख्या वाढते, मुंबईची लोकसंख्या वाढते, तर त्या पद्धतीने पोलीस स्टेशनची देखील लोकसंख्या वाढणे हे प्रामुख्याने महत्वाचं आहे. मग एवढी भरती केली तेवढी भरती न करता ज्या पद्धतीने लोकसंख्येच्या आधारावर 1961च्या 60 आणि 61च्या कायद्याच्या अनुषंगाने किती लोकसंख्या असेल तर किती पोलीस असले पाहिजे हे आपल्याला पुस्तकी ज्ञान आहे. त्या पद्धतीने भरती होणं हे प्रामुख्याने महत्वाचं आहे. आणि म्हणून मुंबई पोलीस दलात 30% मनुष्यबळाची कमतरता आहे. यामध्ये पोलीस निरीक्षक व उपनिरीक्षक या दर्जाचा तपास अधिकाऱ्यांची 22% कमतरता आहे. हे पाहत असताना दुसऱ्या बाजूने देखील विचार केला तर राज्यातील जिल्हा न्यायालयात 31 जुलैपर्यंत 550,73,726 प्रकरणं प्रलंबित आहेत.
जिल्हा न्यायालयाच्या न्यायाधीशांची 431 मंजूर पदांपैकी 47 जागा रिक्त आहेत. फौजदारी गुन्हे 24,67,447 एवढे आहे. 16,07,249 दिवाणी स्वरूपाचे प्रकरण प्रलंबित आहेत. मुंबईत 8,30,849 प्रलंबित प्रकरणे, यात 5,87,885 फौजदारी तर 2,51,964 दिवाणी प्रकरणाचा समावेश आहे. आणि ही सर्व माहिती सांगत असताना मी नेहमी माझ्या विभागाचा देखील विचार करतो. या विभागामध्ये जो माझा विभाग आहे, जोगेश्वरी विभाग विधानसभेचा, हा अति संवेदनशील विभाग आहे. आणि याच्यामध्ये जी पोलीस स्टेशन आहेत पोलिसांची, मेघवाडी पोलीस स्टेशन, जोगेश्वरी पोलीस स्टेशन, आरे पोलीस स्टेशन, अत्यंत डिलॅबल कंडिशन मध्ये. मेघवाडी पोलीस स्टेशन तर भाड्याच्या जागेत आहे, जोगेश्वरी पोलीस स्टेशन तर भाड्याच्या जागेत आहे, आणि आरे पोलीस स्टेशन बाबा आदमच्या जमान्यातल्या पोलीस स्टेशन मध्ये, म्हणजे फार पूर्वी इंग्रजांनी बांधलेल्या पोलीस स्टेशन मध्ये पोलीस आपले राहतात. आणि अशा पद्धतीने ते पोलीस स्टेशन व्हावे म्हणून मागणी अनेक वेळा करत होतो. परंतु अजूनही या पोलीस स्टेशन मध्ये, जोगेश्वरी पोलीस स्टेशन मध्ये पाऊस भरला की जवळजवळ गुडघाभर पाणी साचतं, परंतु त्यांना निधीची प्रोव्हिजन नाही. मेघवाडी जे पोलीस स्टेशन आहे त्याला फंड देखील पास झालेला आहे, परंतु ते फक्त खड्डे खोदून जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड, जोगेश्वरी हायवेच्या बाजूला या पोलीस स्टेशनला जागा देखील देण्यात आली, परंतु अजून त्याचं काम फक्त पत्रे लावून ठेवलेले आहेत. गेले 5 वर्ष ते तशा स्थितीत आहेत. कोणी केलं, कधी केलं, ते होणं हे महत्वाचं आहे. लोकांना त्याची गरज आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने, त्या पद्धतीने त्या पोलीस स्टेशनची बांधणी ही लवकरात लवकर झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, मग अशी अंमली पदार्थाच्या बाबतीमध्ये या सभागृहामध्ये चर्चा झाली. आकडेवारीनुसार मुंबई पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने ऑगस्ट 2023 अखेर 917 प्रकरणात 46 कोटीचे अंमली पदार्थ जप्त केलेत. यात सर्वात जास्त MD नावाचा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला असून त्याची आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत 28 कोटी एवढी किंमत आहे. यावर्षी पहिल्या 8 महिन्यामध्ये जी कारवाई झाली, कारवाई पोलीस करतात, आम्ही म्हणणार नाही कारवाई झाली नाही आहे, खरं म्हणजे ड्रग्स येऊच नाही, आलंच नाही पाहिजे, त्या पद्धतीनेच कारवाई झाली पाहिजे. हिरोईन जवळजवळ 1.3 kg पकडलं, त्याची किंमत आहे, हेरोईनच बोललो, हेरोईन त्यांनी हिरोईनचं काढलं म्हणून कदाचित असलं ऐकलं, पण हेरोईन 3.20 कोटी. चरस मी घेत नाही, आपण घेत असाल तर आपल्याला त्याची माहिती असेल म्हणून तुम्हाला कदाचित ते तसं वाटलं असेल. राणे असेल आता आपण घेतलेले असेल कदाचित, त्यामुळे तुमच्या तोंडात तो शब्द बसलेला असेल. आमच्याकडे हिरो आणि हिरोईनचा हा शब्द बसलेला आहे. मी शब्द मागे घेतो, घेतले, अरे घेतले ना, बसून हरकत काय, मागे घेतल्यानंतर काय प्रश्न येतो? मी त्यांनाच बोललोय. राणे साहेब आता जाऊन द्या, घेतलं मी तुमचं मागे. चला बसा. चरस, चला वायकरजी कंक्लूड करा. हो, काय म्हणता? चला बोला. चरस 8.5 किंमत त्याची 1,82,00,000. कोकेन 0.2 49,68,00,000. गांजा 509 kg 1,89,00,000. MD 81.1 त्याची किंमत आहे 28.43. हे सर्व गोष्टी कुठे मिळतात? तर टपऱ्यांवरती, पानाच्या गाद्यांवरती. आणि म्हणून यांच्याकडे मिळत असताना यांचं प्रामुख्याने ज्या माध्यमातून ड्रग्स येतं त्यांना पकडणं हे महत्वाचं आहे. या टपऱ्यांवरती मिळत आहे किंवा आणि पान गाद्यांवरती मिळत आहे किंवा आणखी कुठे मिळत आहे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु हे आणणारे जे आहेत त्यांना पकडणं हे महत्वाचं आहे. माझ्या विभागामध्ये बांद्रा प्लॉट, कुलाबा प्लॉट ह्या विभागामध्ये अशा पद्धतीने ड्रग्सचा व्यापार मोठ्या प्रमाणात चालतो. आणि म्हणून मागच्या वेळेला देखील मी हा विषय कळला होता की ज्या ज्या विभागामध्ये अशा पद्धतीने ड्रग्सची विक्री होते त्या ठिकाणी नियमित धाडी घालणं हे तर आलं, परंतु याचा सूत्रधार कोण आहे? मुंबईमध्ये ड्रग्स कोण आणतंय? कोकेन कोण आणतंय? चरस कोण आणतंय? MD कोण आणतंय? त्या गोष्टी कोण आणतोय त्याला पकडणं गरजेचं आहे.
छोटे छोटे विकणारे त्यांना तर पकडलंच पाहिजे, पण कोण आणतं याच्याकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला आम्ही पाहतो त्यावेळेला संध्याकाळच्या वेळेला दारू पिणाऱ्यांची संख्या नाक्यावरती, आणि या बाबतीत पोलीस स्टेशनला डीसीपीना डीएमसीना, कारण ती जागा अशी आहे की मी ती बंद करण्यास सांगितली होती, तर डीसीपीना मी त्या माध्यमातून पत्र पाठवलं की दुर्गानगर गणेश बियर बार याच्या ठिकाणी, म्हणजे दुर्गानगरच्या ठिकाणी, महाकाली ठिकाणी, हेमंत करकरे कल्पतरूच्या मागच्या साईडला अशा पद्धतीने अनेक ठिकाणी 10 ठिकाणी सर्रास दारूच्या बाटल्या घेऊन त्या ठिकाणी पिण्यासाठी बसणं, आणि पोलिसांना सांगितल्यानंतर त्याची कारवाई होत नाही. का कारवाई होत नाही? गार्डन मध्ये देखील रात्रीच्या वेळेला गार्डन मध्ये गेटवरती वॉचमन असतो, परंतु उड्या मारून आतमध्ये जाऊन देतात. त्यामुळे अशा गस्त घालणं हे प्रामुख्याने महत्वाचं आहे, आणि त्या दृष्टीने देखील कायद्याच्या बाबतीमध्ये या बाबतीमध्ये सरकारने लक्ष देणं हे महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, प्रदूषणाच्या बाबतीमध्ये देखील असंच आहे. प्रदूषणाच्या बाबतीमध्ये पेपरला परवा दिवशी एक गोष्ट हे आली, बातमी आली की बोरवली ते विरार प्रदूषण हे मुंबईचं खूप वाढलेलं आहे. या वाढण्यामध्ये अनेक कारणं आहेत. त्याच्यामध्ये बांधकामं होत आहेत, या बांधकामामुळे वाढलेलं आहे. त्याच पद्धतीने मेट्रोची कामं चाललेली आहेत, याच्यामुळे वाढलेलं आहे. आणि हे प्रदूषण वाढत असताना झाडं देखील त्याच पद्धतीने लागणं ही महत्वाचं आहे. आरेतली ज्या वेळेला 2000 झाडे कापली गेली, ही पुन्हा रिप्लांट होणे हे गरजेचं होतं, परंतु अजूनपर्यंत केली असतील, पण ती जगली किती याची पाहणी करणं देखील गरजेचं आहे. आणि त्यामुळे आरेच्या बाबतीमध्ये 2000 झाडं कापल्यानंतर ती लागली की नाही त्याची पाहणी कोणी केली आहे जर सांगितलं तर बरं होईल. यामध्ये जी बातमी आलेली आहे की बोरवली ते विरार रेल्वे प्रकल्पासाठी केंद्रीय परवानगीने मंजुरी दिली, आणि या प्रकल्पासाठी तेथील कांदळवन बाधित होणार आहे. त्याची भरपाई म्हणून कांदळवनातील भरपाई गडचिरोलीतील वृक्षारोपण